मंत्री महोदय सांगताय तो प्रत्येक जिल्हा परिषद मध्ये ऍव्हरेज मध्ये केलेला आहे, पण जो अहवाल स्पेसिफिक कोल माइन्स एरियात केला आहे त्यामध्ये भूजल पातळी कमी झाली, शेतीच्या पिकाचं नुकसान झालं। तहसीलदार वरोड्यांनी सुद्धा एक अहवाल दिला नुकसान भरपाई द्या, पण WCLचे CMD असेल किंवा हे या माइन्सचे मालक असतील हे कुठेतरी बाहेर राहतात। आता यांनी जे काही दुष्परिणाम होतात ते जिल्ह्यातील जनता, माझी आपल्याला विनंती आहे, आपण आमचे संरक्षक आहात, मी आपल्याकडे विनंती अर्ज समितीचा विनंती अर्ज दिलाय, कृपया उद्या तो मान्य करावा, आम्ही जाऊन अभ्यास करू। पण अधिकाऱ्यांच्या माध्यमातून अशा पद्धतीने जर अध्यक्ष महाराज चुकीच्या माहिती आल्या आणि या सभागृहाच्या माध्यमातून लोकांना न्याय देण्याच्या ऐवजी त्यांच्या तोंडाला पानं पुसण्यासाठी या अधिकाऱ्यांनी दिलेली चुकीची माहिती वापरली गेली तर खरोखर तुमच्या अध्यक्षतेखाली न्याय मिळणार नाही। आणि म्हणून आपल्याला विनंती आहे की आपण कमीत कमी विनंती अर्ज जो तुमच्याकडे दिलाय तो उद्या मान्य करावा, एवढी विनंती आहे। ठीक आहे, त्या संदर्भित अर्जासंदर्भात योग्य निर्णय मी घेईन। चला पुढे प्रश्न क्रमांकाचं उत्तर स्पेसिफिक आलेलं नाही, तुम्ही त्याला मदत केली त्याबद्दल आपले आभार, आपले आभार। खरं सांगतो नाही तुम्ही नाही आता वाढवू नका विषय, बसा खाली, बसा खाली, बसा नाही। मंत्री महोदय तुम्ही जो GSDA चा दाखवला आहे तो स्पेसिफिक नाही। आमचा प्रश्न असा आहे की ते खान कोळसा खाणीच्या परिसरामध्ये झालेल्या पाण्याची घट पातळी तो विषय होता, तुम्ही जनरल सांगितला, हा स्पेसिफिक नाही। एक प्रश्न माझा अध्यक्ष महोदय प्रश्न आहे की तुम्ही त्यांना सांगितलं की एक बैठक त्या जिल्ह्यातील आमदारांची लावून घ्या, फार गंभीर विषय आहे आणि सगळ्यांना बोलवून देऊ द्या मंत्री महोदय, कारण आम्ही तक्रार कोणाकडे करतो नुकसान भरपाईची, महसूल विभागाकडे, कधी काय यांच्याकडे आपल्या माइन्सवाल्याकडे थोडी करतो आपण, जिल्हाधिकाऱ्याकडे त्याच्या सगळ्या तक्रारी आहेत, तो अहवाल आहे, या सगळ्या गोष्टी असताना नाही म्हणणं। माझा एकच शेवटचा प्रश्न असा आहे की तुम्ही ही बैठक अधिवेशन संपण्यापूर्वी लावावी आणि त्यामध्ये जे काही काम सुरू आहे आता त्यामुळे जो लोकांना, पालकमंत्री महोदयांना माहित आहे, त्यांनी मिटिंग घेतली, विचारा, ते पालकमंत्र्यांना माहित आहेत, नवीन पालकमंत्र्यांना, त्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली आणि अध्यक्ष महोदय म्हणून विनंती आहे, आम्ही का याच्याने बोलतो, आम्हाला काही त्या मंत्री महोदयांच्या काही याला साहेब तुमचा मुद्दा समजला, 22 मिनिटं झाली आहे एका नाही, म्हणून तुम्ही निर्देश द्या ही बैठक लावून घ्या आणि सगळ्या अधिकाऱ्यांना बोलवून घ्या, त्याचं उत्तर मिळेल अध्यक्ष महोदय। सन्माननीय अध्यक्ष महाराज, ज्येष्ठ सदस्य वडट्टीवार साहेबांचा मी पूर्ण आदर राखतो, ते म्हटले समाधानकारक उत्तर आलं नाही, आता त्यांना जसं पाहिजे तसं उत्तर कसं येणार अध्यक्ष महाराज? आपल्याकडं भूजल सर्वेक्षण यंत्रणेमध्ये आपल्याकडं संपूर्ण महाराष्ट्रासाठीची एक कार्यपद्धती आहे भूजल पातळी या ठिकाणी मापक करण्याची, पण जर सन्मान्य सदस्य म्हणतायत ना त्या खान पट्टा परिसरातल्या 10 किलोमीटरचा वेगळा सर्वे करा, तर जरूर तुमच्या सूचनेचा विचार करून भूजल सर्वेक्षण यंत्रणेला वरिष्ठ भूवैज्ञानिकामार्फत त्या परिसरातला सुद्धा सर्वे करण्याच्या सूचना या ठिकाणी दिल्या जातील। आणि सन्मान्य अध्यक्ष महाराज, मी आपल्याला मागाशी सांगितलं, पुनर्वसनाचा प्रश्न, पुनर्भरणाचा प्रश्न, घराला तडे जाण्याचा प्रश्न, रस्ता डायव्हर्ट करण्याचा प्रश्न आणि त्याचबरोबर हा पाणी पातळीचा प्रश्न मी स्वतः माझ्या दालनामध्ये या संदर्भातली बैठक घेतो आणि अधिवेशन संपण्यापूर्वी वस्तुस्थिती सभागृहाला अवगत करतो। व्हेरी गुड। चला प्रश्न क्रमांक 2। अध्यक्ष महाराज 211 प्रश्न क्रमांक छापल्याप्रमाणे। अध्यक्ष महाराज, नंदुरबार जिल्ह्यामध्ये धडगाव व अक्कलकुवा तालुका आहे। आजादीला 77 वर्ष झाले तरी आमच्या भागात 222 गावाला लाईट नाही आणि 2014 मध्ये 398 कोटी मंजुरी दिली आहे, बावनकुळे साहेब असताना मंजुरी दिली आहे, पण आतापर्यंत आमच्या भागात ते पैसे खर्च केले नाही आणि म्हणून आज आपण जल जीवन मिशन काढला आहे। मागेल त्याला पाणी, बिजली, ह्या जेव्हा केंद्र सरकारने हर घर बिजली आणि जल जीवन मिशन जे योजना आहे, हर घर जल, जल में नल, नल में पाणी, जर बिजली नाही आमच्याकडे तर पाणी कुठून भेटणार? म्हणून माझं सरकारला विनंती आहे
अध्यक्ष महोदय का आझादीला 77 वर्षामध्ये अजून आम्ही आमच्या भागात धडगाव अक्कलकुवा तालुक्यामध्ये 5 गावे आणि 230 पाडे अक्कलकुवा तालुक्यामध्ये आहे. धडगावमध्ये 39 गावे आणि 185 पाडे एवढ्या गावांना आजपर्यंत लाईट जोडली गेली नाही. म्हणून माझी सरकारला विनंती आहे की आमच्या अतिदुर्गम भागामधला जो 1 नंबर मतदारसंघ आहे त्या मतदारसंघामध्ये जर हे व्यथा असेल तर आमचा सारखा नवीन निवडून आलेले सदस्य आहे, माझी सरकारला विनंती राहील की माझ्या भागातलं जे विद्युतीकरण 100% पूर्ण करावे, एवढीच माझी विनंती आहे. माननीय अध्यक्ष महोदय, या ठिकाणी सन्माननीय सदस्य अमशा पाडवी यांनी नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा आणि धडगाव तालुक्याच्या विद्युतीकरणाचा विषय मांडलाय. मुळात 2011च्या जनगणनेनुसार या ठिकाणी अक्कलकुवा 190 गावं आणि जवळपास 979 वाडी आणि पाडे आहेत. तर धडगावमध्ये 162 गावं आणि 1101 वाडी आणि पाडे आहेत. पारंपरिक पद्धतीनं याच्यामध्ये 190 गावांपैकी 185 गावं अक्कलकुव्याचे आणि धडगावचा जर आपण त्या ठिकाणी विचार केला तर त्या ठिकाणी 162 पैकी 131 गावं हे पारंपरिक पद्धतीने झाले. तसंच पारंपरिक पद्धतीनं 749 वाडीपाडे अक्कलकुवा आणि 916 वाडीपाडे हे धडगाव तालुक्याचे झालेले आहेत. आता जे अपारंपरिक पद्धतीनं झालेले आहेत त्याच्यामध्ये अक्कलकुव्याला 5 गावं आहेत, धडगावला 31 गावं आहेत आणि वाडीपाडे 230 आणि 185 आहेत. आपला आता प्रयत्न असा आहे की हे जे अपारंपरिक पद्धतीनं ज्याचं विद्युतीकरण झालेलं आहे अशा गावांचंही पारंपरिक पद्धतीनं म्हणजे त्या ठिकाणी लाईन जोडून आपण आपल्याला विद्युतीकरण करायचं आहे. या संदर्भातला प्रस्ताव हा तयार करण्यात आलेला आहे. जवळपास 398 कोटीचा हा प्रस्ताव आहे जो तयार करण्यात आलेला आहे. काही पैसे याला मागच्या 2 वर्षामध्ये आपण दिलेले आहेत. आता पीएम जनमन योजना आपल्याला प्राप्त झाली आहे, ज्या योजनेमध्ये आपल्याला यामध्ये पैसे प्राप्त होत आहेत. त्यामुळे आमचा प्रयत्न असा आहे की पुढच्या काळामध्ये हे जे अपारंपरिक जोडलेले जेवढे 2011च्या जनगणनेतले गावं आहेत हे सगळे गावं आणि वाडीपाडे याला आपण पूर्णपणे त्या ठिकाणी ग्रीड कनेक्टिव्हिटी किंवा विजेचं कनेक्शन हे देणार आहोत. याच्या व्यतिरिक्त 2011 नंतर देखील काही वाडीपाडे त्या ठिकाणी तयार झालेले आहेत, त्याचाही आपण नोंद घेतलेली आहे. तिथेही पारंपरिक पद्धतीनं पहिल्यांदा अपारंपरिक पद्धतीनं आणि मग पारंपरिक पद्धतीनं कनेक्शन देण्याच्या संदर्भातली आपण व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे. त्याकरता जवळपास 14 कोटी रुपयाचा प्रस्ताव आहे. त्या प्रस्तावाला देखील लवकरच मान्यता देण्यात येईल. आपला प्रयत्न आहे की पुढच्या 1 ते 1.5 वर्षामध्ये किंवा फार झालं तर 2 वर्षामध्ये, कारण त्या कामात काम करायला थोडी डिफिकल्टी जाते, हे जेवढे अपारंपरिक पद्धतीने जोडलेले वाडीपाडे आहेत आणि गावं आहेत यांना पारंपरिक पद्धतीनं त्या ठिकाणी वीज जोडणी द्यायची हा शासनाचा निर्णय आहे. त्यामुळे हे काम आम्ही निश्चितपणे पुढच्या 2 वर्षात पूर्ण करू. प्रश्न क्रमांक 3. अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 748. अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, प्रश्न आहे विजेत होणारी दरवाढ. अध्यक्ष महोदय, मुंबई शहरामध्ये गृहनिर्माण संस्था असो किंवा SRA गृहनिर्माण संस्था असो त्यांना वीज दरवाढी हा परवडत नाही. माझी अशी मागणी आहे अध्यक्ष महोदय की हा दोघे संस्थाला सोलार प्रकल्पातून जोडणं आणि आमदार निधी असो किंवा वेगळं काहीतरी पॅकेज असो, ते दोघे संस्था गृहनिर्माण संस्थांना जर सोलर प्रकल्पाशी जोडलं तर संस्थांना फायदा होईल. अध्यक्ष महोदय, SRA सोसायटीमध्ये 2-2 लिफ्ट असतात, 2-2 वॉटर पंप असतात, महिन्याला जवळजवळ 1 लाख बिल येते. अध्यक्ष महोदय, त्यांना परवडत नाही. म्हणून आपल्या माध्यमातून मुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती आहे की मुंबई शहरासाठी सोसायटीसाठी काहीतरी करावं. धन्यवाद. माननीय अध्यक्ष महोदय, कालच आपल्या अर्थमंत्र्यांनी
अर्थसंकल्प मांडला आहे. या अर्थसंकल्पामध्ये त्यांनी उल्लेख केला आहे की जे मल्टी इयर टॅरिफ पिटिशन आपण दाखल केलेलं आहे त्याच्यामध्ये पुढचे 5 वर्ष विजेचे भाव कमी होणार आहेत. आता विजेचे भाव वाढणार नाही आहेत. आता जे टाटानी पण केलेलं आहे, जे BSESने पण केलं आहे, सगळ्यांचे आता मल्टी इयर टॅरिफमध्ये त्या ठिकाणी भाव जे आहेत ते कमी होणार आहेत. तथापि आपली अपेक्षा आहे की जास्तीत जास्त रूफटॉप सोलर झालं पाहिजे आणि म्हणून त्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा 0 ते 300 हे जे ग्राहक आहेत या ग्राहकांकरता रूफटॉप सोलरची योजना जी केंद्र सरकारने आणलेली आहे, प्रधानमंत्री सूर्यघर मुफ्त बिजली योजना, ती योजना कार्यान्वित करतो आहोत. त्याला अलाइड अशी राज्याची योजना देखील आपण तयार करतो आहोत. परंतु आज आपण एक चांगली सूचना दिलेली आहे. मुंबईमध्ये हे जे काही मोठ्या इमारती आहेत या इमारतींना अपारंपरिक ऊर्जा स्रोताकडे नेण्याकरता, तसं बहुतांश ठिकाणी गिझर वगैरे तर त्यांचे सगळीकडे आता लागतातच येतं, अपारंपरिकवरच आहेत. पण त्याच्या व्यतिरिक्त तिथे कॅपॅसिटी जर असेल तर त्याकरता काही नव्याने योजना आणता येईल का याचा निश्चितपणे सरकार विचार करेल. सन्माननीय अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी उत्तर देताना सांगितले की ह्या वीज दर वाढीचा अधिकार हा पूर्णपणे महाराष्ट्र राज्य विद्युत नियामक मंडळ आयोग म्हणजे MERC ला आहे असं सांगितलं आणि त्याप्रमाणे ते तशा प्रकारचा प्रस्ताव मांडतात आणि त्या पद्धतीने आपल्याला तो प्रस्ताव मान्य करावा लागतो, ही वस्तुस्थिती आहे. पण परवाच्या दिवशी मुख्यमंत्री महोदय, आपण राज्यपाल महोदयांच्या भाषणावर उत्तर देताना आपण असं म्हणालात की या महाराष्ट्र राज्य विद्युत नियामक मंडळाचं देणं 75,000 की 89,000 कोटी काहीतरी आपण पेंडिंग आहोत असं आपण सांगितलं. माझी आपल्याला विनंती या माध्यमातून अशी आहे की त्यांना याच्यामध्ये आपण एक शब्द प्रयोग केलेला आहे की एकूण महसुलाची गरज त्या प्रमाणात 20 ठरवून मिळावेत अशा प्रकारचा आयोग आपल्याकडे त्यांच्याकडे मागणी करतो. म्हणजे त्यांना त्यांचा महसूल पूर्ण करायचा असतो, हे आपणच कबूल केलं. पण आपण वेगवेगळ्या अशा पद्धतीच्या लोकांना सोयी सुविधा देतो, त्यामुळं हा लॉस मोठ्या प्रमाणात वाढतो. जसा की एसटी महामंडळाची अवस्था झालेली आहे. सरकार कुठलीही घोषणा करतं आणि ती एसटी महामंडळावर टाकतं आणि म्हणून याचा महसूल त्यांना पुरेसा वसूल करावा लागतो. त्यामुळे हे वीज दर वाढतात आणि म्हणून हे वीज दर त्यांना वाढवण्याचे अधिकार असले तरी सुद्धा त्यांची थकबाकी आपण वाढवतोय असा त्याचा अर्थ होतो. आणि म्हणून ही थकबाकी जर कमी केली तर हा वीज दर कमी होईल असं मला वाटतं. त्या दृष्टीने आपण भविष्यामध्ये पावलं उचलणार का? आणि दुसरं, 2 नंबरच्या प्रश्नावर आपण खरं उत्तर देणार होता, तिथं अतुल सावेंचं नाव कसं का आलंय तेवढं फक्त बघा. 2 नंबरचा प्रश्न हा अतुल सावेंकडे याकरता गेला की ते अपारंपरिक ऊर्जा स्रोत आहेत. पण नंतर लक्षात आलं की प्रश्न असा आहे की अपारंपरिकवरनं पारंपरिकला न्यायचा आहे, म्हणून तो माझ्याकडे आला. पहिल्यांदा मी थोडं माझ्याकडे क्लॅरिफिकेशन आलेलं आहे. मुरजीभाई, ही जी प्रधानमंत्री सूर्यघर मुफ्त वीज योजना आहे ही सगळ्या सोसायट्यांना आपल्याला लागू करता येते. त्यांनी त्याच्यामध्ये फार कमी पैसे त्यांना भरावे लागतात आणि त्यांना मोठ्या प्रमाणात याचा फायदा घेता येईल. त्यामुळे आपण आपल्या भागामध्ये जरूर त्याचा प्रयत्न करावा. दुसरं, भास्करराव, आपण जो विषय उपस्थित केला त्याच्यामध्ये मुळात दर ते ठरवत नाहीत. ते काय करतात, आपण दराची पिटिशन आपण देतो की प्रत्येक कॅटेगरीला पुढच्या 5 वर्षात किंवा आधी आपण 2 वर्षाचा देतो, 5 वर्ष काल आमचा दर हा राहील आणि आपण तो जो दर देतो त्यातनं आपल्याला किती रिअलायझेशन मिळणार आहे आणि ऍक्च्युअल आपली मागणी किती आहे याच्या आधारावर ते त्याचं मूल्यमापन करतात आणि आपण केलेली मागणी ही बरोबर आहे की नाही. म्हणजे जसं आपल्याला मी सांगतो की 2 वर्षापूर्वी MERCने आपण जे मागितले होते त्यातले 4,000 कोटी रुपये त्यांनी डिसअलाव करून टाकले. आता ते जे डिसअलाव होतात हे कंपनीवर बसतात, ते ग्राहकांच्या ह्याच्यातनं वसूल नाही करतायत तुम्हाला, मग तो कंपनीचा लॉस आहे. ते कंपनीने सरकारकडनं घ्यावे. समजा त्यामुळे तुमच्या खर्चाची स्क्रुटिनी करतात. आपण त्यांच्याकडे एक प्रकारे आपली बॅलन्स शीट सादर करतो की 5 वर्षात आमचा खर्च एवढा आणि या रेटमुळे आम्ही असा वसूल करणार आहोत. मग ते पाहतात की तुम्ही दिलेला खर्च योग्य आहे का, असेल तर ते रेट अलाव करतात. जर त्यांना वाटलं की त्या खर्चात तुम्ही काही चुकीच्या गोष्टी पकडलेल्या आहेत तेवढे खर्च ते डिसअलाव करतात आणि तुम्हाला सांगतात की तुमचा रेट कमी करा. किंवा एखाद्या वेळेस आपण जर लपवायचा प्रयत्न केला तर ते सांगतात की हा खर्च तुम्ही लपवलेला आहे,
याचं तुम्ही कुठे वसूल करणार हे सांगा. त्यामुळे त्याचा रेट ठरवण्याचे अधिकार हे आपलेच आहेत, त्याला मान्यता देण्याचे अधिकार त्यांच्यात, म्हणजे त्यांच्याकडे प्रपोजल आपण देतो, मान्यता अंतिमता ते देतात, तो अधिकार त्यांचा आहे. तसं हे प्रपोजल गेलेलं आहे. आणि मी जे परवा बोललो ते आपण आपल्या कंपनीवर जे काही आता कर्ज उभं झालेलं आहे, आपण शेतकऱ्यांकडनं बिल वसुलीच करत नव्हतो. त्याच्यामुळे हे 75,000 कोटी रुपये जे आहेत ते आपल्यावर आहेत. त्याची वसुली, त्यांचं म्हणणं आहे की त्याच्या संदर्भात त्यांचा नियम असतो की तुमच्या कायद्याने तुम्ही वसुली करा, नाही तर तुमचा लॉस म्हणून ते ठेवा. ते आता नवीन टेरिफ मध्ये घेऊ देणार नाहीत. नाही, नवीन टेरिफ मध्ये ते घेऊ देणार नाही. ते म्हणतील तुमचं जुनं बिल आहे, ते जुनं बिल तुम्ही वसूल करा, नाहीतर सरकारकडनं द्या किंवा कंपनीने आपले साधन संपत्ती उभी करावी. शेवटी हे जे काही रेग्युलेटर्स तयार झालेले आहेत हे कंपन्यांची एफिशियन्सी वाढवण्याकरता, कारण शेवटी कंपन्या ज्या आहेत जरी खाजगी म्हणजे असल्या तरी सरकारचं त्याच्यावर नियंत्रण आहे. त्यामुळे सरकार शेवटी निर्णय हे अनेक वेळा कंपन्यांच्या हिताचं घेते असं नाही आहे. म्हणून कंपन्यांचं हित जपलं गेलं पाहिजे आणि ग्राहकाचं हित जपलं गेलं पाहिजे, या दृष्टीने MERC ची निर्मिती करण्यात आली आहे. मला हे सांगताना आनंद वाटतो की या सगळ्या MERCच्या किंवा देशातल्या रेग्युलेटर्सच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा महाराष्ट्र असं राज्य ठरलेलं आहे की ज्यांनी मल्टी इयर टेरिफ पिटिशन मध्ये आपले 5 वर्षाचे दरवर्षी कमी करण्याचं आपण त्या ठिकाणी पिटिशन सादर केलेलं आहे. आणि मला विश्वास आहे की MERCतलं ते पिटिशन आपण मंजूर करू. चला प्रश्न पुढे जाऊया. आता झालंय, समाधानकारक उत्तर आलंय. प्रश्न क्रमांक 4 समाधानकारक उत्तर आलेलं आहे, यावरती अजून चर्चा करायची गरज नाही. प्रश्न क्रमांक 4 अध्यक्ष महोदय, कोण आहे? प्रश्न क्रमांक 241. नाही, एक मिनिट बसून घ्या. अध्यक्ष महोदय, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या. अरे मी उठलो आता तर बसा. हे बघा, ज्या वेळेला प्रश्नाला समाधानकारक उत्तर मिळतं त्यानंतर सभागृहात इतर पण प्रश्न आहेत त्यांना पण न्याय द्यायचा आहे. आता जर का तुम्ही 4 वेळा उभे राहिले असतील तर त्यावेळेला समाधानकारक उत्तर मिळालं नव्हतं म्हणून बसा. सागर साहेब, आपण ज्येष्ठ सदस्य आहात असं बरोबर नाही. प्रश्न क्रमांक 4. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये अपघातांचं प्रमाण फार प्रचंड वाढलेलं आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रात अपघाताचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे. महाराष्ट्र राज्य हे अपघाताच्या बाबतीमध्ये देशामध्ये जवळपास 3ऱ्या क्रमांकाला त्या ठिकाणी आहे. माझा प्रश्न, अध्यक्ष महोदय, चला पुढे अध्यक्ष महोदय ऐकून करूया. आता पुढे घेऊया ना, मी लक्षवेधी देतो तुम्हाला. अध्यक्ष महोदय, चला. मंत्री महोदयांनी उत्तर या ठिकाणी देत असताना आकडेवारी देखील या ठिकाणी दिलेली आहे. मागच्या वर्षामध्ये जवळपास 36,084 अपघात झालेत आणि त्याच्यामध्ये 15,335 लोक त्या ठिकाणी मृत्यू. त्याच्या अनुषंगाने सभागृहाला आपल्याकडनं अशी माहिती हवी आहे की आपण विरोधी पक्ष नेत्यांची नियुक्ती केलेली आहे का या सभागृहामध्ये? कारण विरोधी पक्ष नेत्यांच्या आसनावरती सन्मान्य अजय चौधरी साहेब बसलेले आहेत. आम्हाला त्यांचं अभिनंदन करावं लागेल जर आपण त्यांना तिथं नेमणूक केली असेल तर. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, विरोधी पक्ष नेत्यांच्या खुर्चीवर बसलेत. अध्यक्ष महाराज, अजय चौधरी जसे विरोधी पक्षाच्या खुर्चीवर बसले तसे दादा ते एकनाथ शिंदे साहेबांच्या जागेवर बसले. त्याच्यामुळे हा काही फरक आला काय सभागृहात, त्याची माहिती आम्हाला द्यावी. कालच शिंदे साहेबांनी सांगितलं आम्ही अदला बदल करत असतो म्हणून. त्याच्याबद्दल निर्णय मी घेईन, मला विचारा. चला. अध्यक्ष महोदय, माझी एक विनंती आहे. ज्येष्ठ सदस्यांना विनंती आहे की नवीन सदस्य बोलायला उठल्यानंतर अजिबात चला मुद्द्यावर या. वाद चालू असतात.
या ठिकाणी नाशिक विभागामध्ये देखील आज मागच्या वर्षामध्ये 5342 अपघात या ठिकाणी झाले आणि त्याच्यामध्ये जवळपास 2827 लोक त्या ठिकाणी मृत्यूमुखी पडलेत. अध्यक्ष महोदय, माझ्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये देखील गत वर्षामध्ये 1307 अपघात झाले आणि जवळपास 958 त्या ठिकाणी लोक मृत्यूमुखी पडले. 461 लोक किरकोळ जखमी झालेत, 737 लोक गंभीर जखमी झालेत. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी उत्तर देताना या ठिकाणी मुद्दा क्रमांक 2च्या बाबतीमध्ये उत्तर देत असताना माझा प्रश्न असा होता की राज्यातील सुरक्षा समितीची स्थापना झाल्यानंतर राज्यातील 90 महामार्गावर इंटेलिजन्स ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टीम बसवण्याच्या घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी अद्यापही झालेली नाही, हे खरे आहे काय? याच्यावर मला त्या ठिकाणी उत्तर मिळालेलं नाही. खाली उत्तरामध्ये त्याचा कुठेही उल्लेख नाही. दुसरी महत्वाची गोष्ट या ठिकाणी आहे की सुरक्षा निर्माण करण्यासाठी त्या ठिकाणी ज्या उपाययोजना या ठिकाणी सुचवल्या गेलेल्या आहेत त्या उपाययोजनांची अंमलबजावणी मला असं वाटतं झालेली नाही. कारण माझ्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी जी कायमस्वरूपी नेहमी सातत्यानं अपघात होणारी जी ठिकाणं आहेत त्या ठिकाणं जर पाहिली तर त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या उपाययोजना केलेल्या नाहीत आणि म्हणून उपाययोजना केल्याचं उत्तर या ठिकाणी मंत्री महोदयांनी दिलेलं आहे, परंतु त्याची अंमलबजावणी होते की नाही याचा एकदा खुलासा व्हावा, हा माझा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, राज्यातील अपघात व अपघाती मृत्यूची सन 2022, 23 आणि 24चा तुलनात्मक आराखडा मी आपल्यासमोर मांडतोय. प्रामुख्यानं वर्ष 2022 14,058 एकूण अपघात झाले होते आणि मृत्यूंची संख्या 15,224 होती. 2023 मध्ये 14,119 एकूण अपघात झाले होते आणि मृत्यूंची संख्या 15,366 होती. 2024 मध्ये 14,237 अपघात झाले आणि मृत्यूंची संख्या 15,335. साधारणतः गेल्या काही वर्षाचा जर मी विचार केला तर 5 ते 6% हे प्रमाण मृत्यूंचं वाढत राहतं, परंतु ह्या वर्षी मात्र मृतांच्या संख्येमध्ये 0.02% घट झाल्याचे आढळून येते. अध्यक्ष महोदय, माननीय सदस्यांनी जो दुसरा प्रश्न या ठिकाणी विचारलाय, जिल्हा रस्ता सुरक्षा उपाययोजनेअंतर्गत प्रत्येक डीपीडीसीला हे आदेश पारित झालेले आहे की किमान जे बजेट असेल त्या बजेटच्या 1% रक्कम ही रस्ते सुरक्षेसाठी त्या जिल्ह्यानं वापरणं गरजेचं आहे आणि त्यानुसार राज्य शासनाच्या वतीनं त्यांना तसे आदेश पारित झालेले आहेत. तुमचा तिसरा प्रश्न होता इंटरसेप्टर वाहने. महाराष्ट्रातील प्रत्येक तालुक्यामध्ये एक याप्रमाणे 359 तालुक्यातील रस्ता सुरक्षा अंमलबजावणीसाठी पथक कार्यान्वित करण्याची प्रक्रिया परिवहन विभागातर्फे सुरू असून सध्या 263 इंटरसेप्टर वाहने कार्यरत आहेत आणि उर्वरित वाहनांपैकी 69 वाहने विभागाला आता प्राप्त झालेली आहे. तुमचा तिसरा प्रश्न होता की एटीएस व एडीटीटी केंद्र ही अद्यापपर्यंत चालू झालेली नाहीत का? अद्यापपर्यंत चालू झालेली नाही ही वस्तुस्थिती आहे, परंतु त्याची निविदा प्रक्रिया जी आहे ती चालू असून पुढल्या 3 ते 4 महिन्यामध्ये ती कार्यान्वित होईल, जेणेकरून भविष्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे ती योजना शासनाच्या वतीनं त्या अंमलबजावणी त्याची करण्यात येईल आणि ही अद्ययावत स्वयंचलित वाहन चाचणी केंद्र एटीएस व 38 ऑटोमेटेड ड्रायव्हिंग टेस्ट ट्रॅक एडीटीटी सुरू करण्याचे नियोजन करण्यात आले. सदर केंद्र सुरू झाल्यानंतर अतिशय शास्त्रोक्त पद्धतीनं आणि चांगल्या प्रकारे वाहने ही बघितली जातील आणि त्यानुसार उपाययोजना केली जातील, जेणेकरून अपघातांचं प्रमाण कमी होईल. योगेश सागर. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, 15,000 मृत्यू. अध्यक्ष महोदय, वार्षिक 15 ते 15,500 मृत्यू हे 1,000च्या गावाच्या वस्तीला संपूर्ण नेस्तनाबूत करण्याच्या प्रमाणात आहे. अध्यक्ष महोदय, याचं मूळ शोधण्याची आवश्यकता आहे. बोर्ड लावले, तिथे आपण स्पीड मर्यादा केल्या, तिथे आपण स्पीड ब्रेकर लावल्या, त्या तिकडे नाल्याचे वळणाचे सगळे साईन लावले, त्यामुळे अध्यक्ष महोदय अपघात कमी होणार नाही. अपघात कमी करण्याचा असेल अध्यक्ष महोदय, मूळ आरटीओ विभागाकडे जायला लागेल. जिथून लायसन्स देतात अध्यक्ष महोदय, तिथे काय परिस्थिती आहे लायसन्सची? आपण आता ऑनलाईन घरी बसल्या बसल्या लर्निंग लायसन्स घेऊ शकतो. अध्यक्ष महोदय, लर्निंग लायसन्सच्या वेळेला आम्ही जेव्हा गाडी शिकायचो अध्यक्ष महोदय, बाजूला एक शिकलेला ड्रायव्हर बसवायचो, आपल्याला अनुभव असेल. अध्यक्ष महोदय,
त्याला ट्रेनिंग ट्रायल त्याच्या संदर्भातल्या परीक्षा त्याच्या संदर्भातल्या अध्यक्ष महोदय आरटीओ कडे जाऊन सगळ्या देण्यात येणाऱ्या सगळ्या विवरण अध्यक्ष महोदय आज काय प्रकार चाललाय अध्यक्ष महोदय आणि त्यामुळे सरकार या संदर्भामध्ये या ऍक्सिडेंटच्या संदर्भामध्ये अध्यक्ष महोदय एक रिसर्च सेंटर या संदर्भामध्ये सुरू करणार का त्यांना अध्यक्ष महोदय टर्म्स ऑफ रेफरन्स प्रमाणे ज्या ज्या गोष्टीवर रिसर्च करायचे आहेत त्याच्या एक्सपर्टची सल्ला घेऊन याच्या संदर्भात नियमावली बदलणार का आणि ड्रायव्हिंग लायसन्स इश्यू करण्याच्या संदर्भामध्ये अध्यक्ष महोदय जरी हा विषय ड्रायव्हिंग लायसन्सशी संबंधित नसला तरी ऍक्सिडेंट होण्याचे कारण अध्यक्ष महोदय अशिक्षित अर्धशिक्षित आणि ट्रायल बेसिसवर बसणारे जे क्लीनर्स असतात ड्रायव्हरच्या सीटवर त्यांच्यामुळे ऍक्सिडेंट होतात या संदर्भामध्ये अध्यक्ष महोदय काय नियमावली सरकार करणार का अध्यक्ष महोदय सन्माननीय सदस्य योगेश सागर यांनी वस्तुस्थिती सांगितली हे खरं आहे की काही प्रमाणामध्ये जे मॅन्युअली लायसन्स देण्यात येत होतं त्यामुळे ड्रायव्हर वारंवार चुका करत होतं आणि त्यामुळे आमच्या डिपार्टमेंटनं असं ठरवलेलं आहे की 38 ऑटोमेटेड ड्रायव्हिंग टेस्ट ट्रॅक म्हणजे जी माहिती आम्हाला मिळाली त्या माहितीच्या अनुषंगानं अध्यक्ष महोदय जवळजवळ ज्यांना आपण लायसन्स दिलेले आहे त्यातले 70% लोक ते अपात्र ठरले ऑटोमॅटिक ड्रायव्हिंग टेस्ट याच्यामध्ये टेस्ट ट्रॅकमध्ये त्यामुळे मॅन्युअली देणं आणि ऑटोमॅटिक ड्रायव्हिंग टेस्ट ट्रॅकमध्ये त्यांना परमिशन देणं किंवा लायसन देणं त्यामुळे खूप फायदा होणार आहे ही वस्तुस्थिती नाकारता येत नाही की काही मॅन्युअली चुकी असताना सुद्धा काही लायसन्स दिले गेले असतील परंतु ह्या ऑटोमेटेड ड्रायव्हिंग टेस्ट ट्रॅकमुळे ते प्रमाण मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे मंत्री मग गायकवाड देतो ओ महिला सदस्यांना बोलू दे ना काल महिला दिन झाला परवाला मतदारसंघात चुकीचा मेसेज जाईल बसा अध्यक्ष महोदय मुंबईचे रस्ते जर बघितलं तर आपण पॅचवर्क दिलेले आपल्याला दिसतात बऱ्याच ठिकाणी पॅचवर्कच दिसतात तर ते सिमेंटीकरण होणार आहे असं मला कळलंय सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते होणार आहेत तर मुंबई गुजरातचा जो सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता आहे त्याचा जर आपण क्वालिटी बघितली ती एकदम खराब आहे तर ह्या बाहेर आहे काय विषय आहे तर ह्या अपघात होण्याचं प्रमाण त्या रस्त्यामुळेच आहे अध्यक्ष महोदय माझे मंत्री महोदयांना 2 स्पेसिफिक प्रश्न आहेत अर्थात देतो अनेक वर्ष आपण ऐकत असतो की सीसीटीव्ही लावलेत ऑनलाईन फाईन वगैरे आहे पण इथे परिवहन मंत्री देखील आहेत गृहमंत्री देखील आहेत मी दोन्ही मंत्री महोदयांना विचारीन की आज जी गरज आहे ती कायद्याच्या धाकाची आहे जे आपण फिजिकल ट्रॅफिक पोलीस बघायचो रस्त्यावर एक कायद्याचा धाक असायचा लोकांना भीती असायची ती भीती गेलेली हल्ली आपण कोस्टल रोड बघा कोणी रिव्हर्समध्ये येतं कोणी उलटं चालवतं मरीन ड्राईव्हर असेल कुठच्याही छोट्या मोठ्या रस्त्यांवर तर ट्रॅफिक पोलीस आपण तैनात करून कायद्याचा धाक वाढवणार आहात का आणि दुसरी गोष्ट म्हणजे पेनल्टी आपण वाढवणार आहात का कारण आज 50-100 रुपये देऊन कोणी निघून जातं ती पेनल्टी फाईन देखील वाढवणं गरजेचं आहे जेणेकरून आपल्याला कायदा तोडण्यातच भीती वाटेल असं मी दोन्ही मंत्री महोदयांना विनंती देखील करेन आणि प्रश्न देखील विचारेन अध्यक्ष महोदय सन्माननीय सदस्य आदित्य ठाकरे यांच्या प्रश्नाला उत्तर देणारा मला खूप समाधान वाटतंय की अतिशय चांगला प्रश्न त्यांनी या ठिकाणी विचारलेला आहे मुंबईमध्ये हे अपघातांचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणात आहे आणि ही वस्तुस्थिती सुद्धा नाकारता येणार नाही की ड्रिंक अँड ड्राईव्हचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललेलं असल्या कारणानं ते अपघात वारंवार घडत चाललेले होते आणि जे ड्रायव्हर्स आहेत त्यांना बिलकुल कुणाची भीती नाही अशा प्रकारे ते बेदरकारपणे वाहनं चालवत होते आणि शहरी भागामध्ये म्हणजे मुंबई ठाणे पुणे ह्या भागामध्ये फार मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यामुळे ड्रिंक अँड ड्राईव्ह बरोबर आपण आपले पोलीस ड्रिंक अँड ड्राईव्हची तपासणी करतात परंतु पुढे गेल्यानंतर ते ड्रिंक अँड ड्राईव्ह मध्ये ते सापडत नाहीत याचं दुसरं कारण असं आहे की कदाचित त्यांनी ड्रग्सचं पण सेवन केलेलं असण्याची शक्यता नाकारता येत नाही आपल्याकडे जे मशीन्स आहेत ते ड्रिंक अँड ड्राईव्हच्या मशीन्स आहेत परंतु आता पुढल्या काळामध्ये पुढल्या 3 ते 4 महिन्यामध्ये काळामध्ये कारण हे तरुणांचं प्रमाण ड्रग्सचं सेवन मोठ्या प्रमाणात झालं आहे आणि ते बेदरकारपणे वाहने चालवतात अध्यक्ष महोदय परिवहन विभागातर्फे पहिल्यांदा असं घडणार आहे की ड्रिंक अँड ड्राईव्ह बरोबर अल्कोहोल टेस्ट त्यांची करत असताना ड्रग्सचं सेवन केल्याची टेस्ट सुद्धा आपण फार मोठ्या प्रमाणात करतोय आणि तशा प्रकारची मशिनरी आपण विकत घेतोय आणि त्यामुळे हे अपघातांचं प्रमाण कमी होणार आहे अध्यक्ष महोदय
फक्त माझा प्रश्न फक्त ड्रिंक अँड ड्रायव्हिंग किंवा ड्रग्सचं नाही तर रॉंग साईड ड्रायव्हिंग असेल, चुकीच्या लेनमध्ये जाणं असेल किंवा रिव्हर्स कधी येणं असेल, जे कायदे कानून आहेत ते न पाळणं ह्याच्यावरनं देखील आहे. तर ओव्हरऑल स्कोपमध्ये जो प्रश्न तो आहे. शहरी भागामध्ये फार मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे पोलीस तर पोलिसांची कामगिरी ती आमच्या खात्याची कामगिरी नाही, परंतु पोलिसांची कामगिरी बजावत असताना आम्ही भविष्यामध्ये सुद्धा AI टेक्नॉलॉजीचा वापर करून, अध्यक्ष महोदय काय होतं की आता कुठल्याही रस्त्यावरनं बेदरकारपणे वाहन चालवत असताना 80चा स्पीड 100चा स्पीड हे त्यांना नंतर जी गाडी पासिंगला जाते त्यावेळेस त्यांना तो दंड आकारला जातो, परंतु तोपर्यंत ते दंड ते नंतरच्या नंतर बघू अशा पद्धतीने ते वाहन चालवत असतात. AI टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून प्रत्येक वाहन चालकाला ती एक आपली जशी शिडी असते त्या पद्धतीने त्यांना सांगितलं जाईल की तुम्ही नियम बाह्य रीतीने गाडी चालवत आहात, तुम्हाला 2000 दंड भरावा लागेल आणि तो भरला नाही 1 आठवड्याच्या आत तर तुमच्यावर ताबडतोब कारवाई करण्यात येईल. अशा भातखळकर साहेब बोला. पुढे चाललोय अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदय अत्यंत सकारात्मक उत्तर देत आहेत. माझा स्पेसिफिक म्हणजे 2 प्रश्न आहेत. उत्तरात म्हटलंय की रस्ता सुरक्षा निधी अंतर्गत सुमारे 21,400 किलोमीटर लांबीच्या महत्वाच्या रस्त्यावरील अपघात प्रवण क्षेत्रावर एकात्मिक वाहतूक व्यवस्थापन प्रणाली उभारणे प्रस्तावित आहे. याच्याकरता केवळ DPDCतून खर्च करणार आहात का राज्य स्तरावरनं परिवहन विभागाकडनं आपण किती खर्च करणार, हा एक पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, हे प्रस्तावित जे आहे त्याची कालमर्यादा काय आहे, कधीपर्यंत आपण पूर्ण करणार आहोत? आणि मुंबई शहरामध्ये रिक्षामध्ये आता सर्रास 3च्या ठिकाणी 4-5 पॅसेंजर हे सर्व ठिकाणी बसले जातात, त्याच्यामुळे अपघात होतात. ट्रॅफिक पोलीसच्या कारवाईला मर्यादा आहेत. अधिक दंडात्मक अधिकार हे परिवहन विभागाला आहेत, पण मुंबईमध्ये परिवहन विभाग सांगता आमच्याकडे तेवढी मोठी यंत्रणा नाही, 3च तपास पथकं आमच्याकडे फक्त आहेत. त्यामुळे माझी मंत्री महोदयांना दुसरा प्रश्न असा आहे की मुंबईमध्ये रिक्षामध्ये 5-5, 6-6 लोक ही बसली जातात, त्याच्या विरुद्ध रिक्षा, बेकायदेशीर रिक्षा, परवान्याशिवाय चालवलेल्या रिक्षा या जप्त करण्याकरता एक धडक मोहीम येणाऱ्या काळात मुंबई शहरामध्ये विशेषतः उपनगरामध्ये राबवणार का, असे माझे 2 प्रश्न आहेत. एक मिनिट मंत्री महोदय, एक मिनिट बघा. सातत्याने वेगवेगळ्या मुद्द्यातून आपण ट्रॅफिक व्हायोलेशन संदर्भात मुद्दे मांडत आहात, त्याबद्दल त्यांनी उत्तर दिलेलं आहे. त्यामुळे एक स्पेसिफिक न करता आपण वेळ घालवतोय, त्याच्यामुळे नाही ह्याचं उत्तर आलेलं आहे. ऐका, पटकन द्या. चला. नाही अध्यक्ष महोदय, प्रामुख्यानं सर्व परिवहन संवर्गातील वाहनांच्या स्थळावर नियंत्रण ठेवण्यासाठी राज्यात VLTD कमांड कंट्रोल सेंटर आम्ही निर्माण करतोय, जेणेकरून रिक्षामध्ये हे प्रवासी वाहतूक मोठ्या प्रमाणात होणं आणि त्याचबरोबर इतर काही ज्या गोष्टी आहेत त्या जर चुकीच्या पद्धतीने घडत असतील तर त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी आम्ही ITMS यंत्रणा PPP मॉडेलवर आम्ही राबवण्याचा प्रयत्न करतो अध्यक्ष महोदय, आणि निश्चितपणे त्यावर लवकरात लवकर तोडगा काढून हे जी वाहतूक मोठ्या प्रमाणात चुकीच्या त्यावर नियंत्रण ठेवण्यात येईल. सुधीर भाऊ बोला. अध्यक्ष महाराज, नाना देतो तुम्हाला दिल्याशिवाय थांबणार नाही. अध्यक्ष महाराज, आपण उपप्रश्न विचारण्याची संधी दिली, खूप खूप धन्यवाद. या राज्यामध्ये आता या क्षणी जे दवाखान्यात अपघात झाल्यानंतर गंभीर जखमी असेल ना, त्यांचेही नातेवाईक या प्रश्नाकडे लक्ष देऊ नये. अध्यक्ष महाराज, पहिल्यांदा मी अध्यक्ष महाराज देशामध्ये सर्वात जास्त अपघात होणारा आपलं राज्य आहे. अपघातामध्ये मृत्यू आणि दिव्यांग होणारा आपलं राज्य आहे. माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना या संदर्भामध्ये अपघात कमी व्हावे. सुधीर भाऊ स्पेसिफिक घ्या जरा. स्पेसिफिक अध्यक्ष महाराज, आपण एक निधी निर्माण केला कायद्याने. अध्यक्ष महाराज, तो 800 कोटी रुपयाचा निधी. अध्यक्ष महाराज,
अध्यक्ष महाराज 800 कोटी रुपयाचा निधी हा अध्यक्ष महाराज परिवहन विभागामध्ये त्या कायद्याने जमा झाला जो अपघात कमी करण्यासाठी अपघात प्रणव जागेवर त्या ठिकाणच्या योजना करायच्या होत्या. पण या 800 कोटीचा उपयोग काय केला अध्यक्ष महाराज? तर आरटीओ विभागाने गाड्या घेतल्या. आरटीओ विभागाला गाड्या घ्यायला तो नाही. स्पेसिफिक मंत्री महोदयांकडून माझा 2 उत्तर हवी आहे. एक, या निधीचा उपयोग अपघात प्रणव ज्या स्थान आहे स्पोर्ट्स आहे त्याच्यासाठीच होईल हे आश्वासन विधानसभेत पाहिजे. आणि दुसरं, यामधले 70% अपघात हे दारू पिऊन गाडी चालवल्यानंतर होतात. पण पंचनाम्यामध्ये ड्रायव्हर दारू पिऊ नये असं दाखवलं तर विमा मिळत नाही. म्हणून पोलीस विभागाचं म्हणणं आम्ही दाखवत नाही. तर आता आपलं या वर्षीचं उत्पन्न म्हणजे मागच्या वर्षीचं 30,500 कोटी दारूपासून आहे. यातून जो जखमी आहे किंवा मृत्युमुखी पडला त्याला प्रत्येकी 25 लाख तुम्ही देणार आहात का? त्यांचा आशीर्वाद घेणार आहात का की शाप घेणार आहात त्यांचा? थोडक्यात उत्तर द्या, अगदी थोडक्यात. अध्यक्ष महोदय, नाना बोला, त्यानंतर तुम्ही बोला. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य ज्येष्ठ सदस्य सुधीर भाऊंनी जो प्रश्न विचारलाय त्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की जो निधी ज्या कामासाठी केंद्र शासनाच्या वतीनं राज्य शासनाला मिळाला आहे तो त्याच कामासाठी राज्य शासनाचा निधी ज्या कामासाठी मिळालेला आहे त्याच कामासाठी वापरण्यात येईल. दुसरं, जो अध्यक्ष महोदय दुसरा जो त्यांचा प्रश्न आहे की मृत्युमुखी पडलेल्यांना किती मदत करण्यात येईल? 25 लाखाची मदत करण्यात येईल का? अध्यक्ष महोदय 10 लाखाची मदत मृत्युमुखी पडलेल्यांना शासनातर्फे करण्यात येते. त्यांचं नाव आहे, प्रश्नात नाव आहे त्यांचं, देतो तुम्हाला. अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून परिवहन मंत्री महोदयांच्याकडे माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. अपघाताचं प्रमाण थांबवायचं असेल तर एकट्या परिवहन खात्याकडून ते शक्य नाही. त्याच्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग आणि वन खातं यांनी एकत्रितपणे प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. स्पेसिफिकच मी विचारतोय, आता राज्यामध्ये जेवढे आमदार बसलेले आहेत त्यांच्या प्रत्येकांच्या मतदारसंघामध्ये असे काही ब्लॅक स्पॉट आहेत की तिथं 8 दिवसाला किमान ऍक्सिडेंट होतो म्हणजे होतोच. आणि त्यासाठी आपण काही कारवाई करणार आहात का? आपण पीडब्ल्यूडी खातं आणि वन खातं, वन खात्यामध्ये रस्त्याची कामं सुरू आहेत त्यांनी थांबवलेत. माझ्या तालुक्यामध्ये उंबरगाव ते कटपळ रोडवरती आमचे तिथले आमदार पण इथं आहेत, 51 ऍक्सिडेंट झालेत, 51. तर माझं स्पेसिफिक प्रश्न असा आहे की परिवहन खातं, पीडब्ल्यूडी खातं आणि वन खातं एकत्रितपणे महाराष्ट्रामध्ये असे किती वळण आहेत किंवा असे किती तीव्र उतार आहेत, अशी किती गर्दीची ठिकाणं आहेत की तिथं सातत्यानं वारंवार ऍक्सिडेंट होत आहेत, ते तुम्ही स्पॉट निश्चित करून त्याच्यावरती काही कारवाई करणार आहात का? अध्यक्ष महोदय, MSRTC मध्ये अपघाताने मृत्युमुखी पडलेल्या प्रवाशांना 10 लाख रुपये दिले, स्पष्टपणे दिले जातात. हे सुधीर भाऊंचा प्रश्न होता की ते दिले जातात का? 100% 10 लाख रुपये दिले जातात. अध्यक्ष महोदय, प्रामुख्याने सन्माननीय सदस्यांनी जो प्रश्न विचारलाय, निश्चितपणे वन खातं पीडब्ल्यूडीच्या सहकार्यानं अशा ठिकाणी जर अपघात घडत असतील तर त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी आम्ही त्या संबंधित खात्याशी चर्चा करून निर्णय घेऊ. बोलणार. अध्यक्ष महोदय, माझे स्पेसिफिक 2 प्रश्न या ठिकाणी आहेत. अध्यक्ष महोदय, एक तर या ठिकाणी अपघाताचं प्रमाण राज्यात मोठ्या प्रमाणात वाढलं हे सांगितलं. मी स्पेसिफिक प्रश्न विचारतोय. आपण ड्रंक अँड हे म्हणतो, हिट अँड रन म्हणतो, परंतु मुळात गोष्ट अशी आहे की ट्रॅफिक पोलीस हे सिग्नलवर राहत नाही. एका ठिकाणी 4-4, 5-5 लोक गोळा होतात आणि नुसत्या पावत्या फाडतात लोकांच्या. ते दुसरं लक्ष देत नाही त्या ठिकाणी. हा नंबर 1. तर त्यावर योग्य चौकशी होईल, कारवाई करणार काय? दुसरी बाब की नाल्यांच्या भिंती पडलेल्या आहेत, कॅनॉल रोडवरून गाड्या धावतात, नाल्यांमध्ये पडतात आणि त्याची सुरक्षा भिंत बांधली नाही जात नाही, ती करणार आहात का? एवढी 1 मिनिट मंत्री महोदय, 1 मिनिट. अभिमन्यू पवार सोबत उत्तर द्या. मान्य अध्यक्ष महोदय, 3 मार्चला अध्यक्ष महोदय माझ्या जिल्ह्यामध्ये अहमदपूरहून लातूरला येणारा बस ऍक्सिडेंट झाला. राष्ट्रीय महामार्ग 361 वरती दुपारी 1 वाजता. स्पेसिफिक प्रश्न विचारा, वेळ नाहीये. 46 लोक जखमी झाले. मी मागणी केली होती की त्याला भरपाई द्या. माननीय मंत्रिमंडळाला विनंती आहे
की 6 गंभीर जखमी आहेत, बाकी 42 जखमी आहेत, त्यांना काहीतरी नुकसान भरपाई शासनाने द्यावी अशी माझी मागणी आहे. सन्माननीय सदस्य नितीन राऊत साहेबांनी जो प्रश्न विचारला त्या प्रश्नाच्या अनुषंगाने निश्चितपणे अशा प्रकारे जर चुकी ठीक आहे, प्रश्नोत्तराचा आमच्या तास खात्याच्या हे उत्तर संपेस कर्मचाऱ्यांकडे तोपर्यंत होत असेल वाढवण्यात तर येत आहे. त्यावर चौकशी केली जाईल. आणि त्याचबरोबर सन्माननीय सदस्य अभिमन्यू पवार यांनी महत्वाचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. काही दिवसापूर्वी हे अपघात त्यांच्या मतदारसंघामध्ये घडला होता अध्यक्ष महोदय, परंतु फक्त मृत्युमुखी पडलेल्यांना 10 लाखाची मदत शासनातर्फे जाहीर करण्यात येत असल्या कारणानं अपघातामध्ये जी लोक जखमी आहेत त्यांचा खर्च राज्य शासनाच्या वतीने करण्यात येईल. चला विश्वजित कदम, 1 मिनिट एवढं संपूया. अध्यक्ष महोदय, हा प्रश्न ज्याचं उत्तर सन्माननीय मंत्री महोदय देत आहेत, हा प्रश्न संपूर्ण राज्याचा आहे. शहरी भागातले अपघात जे होतात रस्त्यावरती आणि वाहनांचे, ह्याचं गांभीर्य वेगळे. ग्रामीण भागातल्या रस्त्यांवर जे अपघात होतात तिथलं गांभीर्य वेगळे आहे. कारण ग्रामीण भागांमध्ये जेव्हा अपघात होतो तो दुचाकीचा असो 4 चाकीचा असो, त्यावेळेस त्याला तत्काळ जी आरोग्य सेवा मिळायला हवी ती मिळत नाही. मला मंत्री महोदयांना स्पेसिफिक विषय असा आहे की ह्याच्या बाबतीत मागासपासून उत्तर मिळत असताना ह्याच्यात असं सांगण्यात आलं की याच्यात कारवाई करू, अवेअरनेस क्रिएट करू, परंतु शाळेमध्ये पूर्वी RSP रोड सेफ्टी पोलीस नावाचा एक त्याच्यातला प्रशिक्षण दिलं जात होतं शालेय विद्यार्थ्यांना, आणि त्यातनं शालेय जीवनामध्ये विद्यार्थ्यांना त्याच्यातला एक चांगली जाणीव आणि अवेअरनेस क्रिएट होतं. त्या शालेय RSPचे जे काही गुण असतात ते गुण शालेय शिक्षणाच्या बरोबर त्यांना त्या गुणवत्ता वाढीमध्ये त्याला त्याची सांगड घालून त्यांना ते प्रोत्साहन मिळेल विद्यार्थ्यांना. आणि म्हणून आपण या RSPची सांगड या शालेय अभ्यासक्रमात कशा पद्धतीने करा आणि त्याचा या ठिकाणी विद्यार्थ्यांना कसा फायदा होईल सांगा. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य विश्वजित कदम यांनी अतिशय चांगली सूचना केलेली आहे. संधी तुम्हाला पूर्वी जर अशा पद्धतीने शालेय अभ्यासक्रमामध्ये याचा जर उल्लेख केला जात असेल तर ते तपासून त्यावर योग्य ती कारवाई करायची. आता काय सगळ्यांना लक्षवेधी पाहिजे. प्रश्न उत्तराचा तास संपलेला आहे. कागदपत्रे सभागृहाच्या पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे भास्करराव जाधव साहेबांचा, घ्या जरा. सन्माननीय अध्यक्ष महोदय, आज छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान दिवस आहे, जयंती आहे. आपण बाहेर फोटो ठेवलेला, आपण त्यांना स्मृती दिन म्हणा, आपण त्यांना पुष्पांजली अर्पण केली. मला एक शंका आहे, आपण तो फोटो बारकाईने बघितला, माझं चुकत असेल तर माझा आग्रह काय नाही, परंतु असा संभाजी महाराजांचा फोटो अशा बैठकीवरचा असा बसलेला आणि असं फूल देतानाचा फोटो आम्ही जे पूर्वी बघितलं होतं ते अकबर बादशाहचा फोटो अशा स्टाईलमध्ये होता. अशा पद्धतीनं हा संभाजी महाराजांचा फोटो असेल तर माझं काही म्हणणं नाही, पण आहे का याची खात्री करा. हा जो हे जे चित्र आहे ते चित्र विश्वकोशातून आम्ही कन्फर्म केल्यानंतरच इकडे लावलेलं आहे. चला चला पुढचा बिझनेस घ्या. कागदपत्रे सभागृहाच्या पटलावर ठेवा. 1 मिनिट. नाना भाऊ बोला. संसदीय कार्यमंत्री नाना भाऊ बोला. अध्यक्ष महाराज, माझा पॉइंट ऑफ ऑर्डर असा आहे की त्या दिवशी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याच्या बाबतचा आम्ही तालुका अध्यक्षाला प्रश्न विचारलेला होता. आम्हाला सभागृहात माननीय मुख्यमंत्र्यांनी माहिती द्यावी. ऐका, जितेंद्रजी बसा. मी त्या दिवशी प्रश्न विचारला, त्यांनी तालिका अध्यक्षांना आपल्या आता जे उठले भोळे साहेब यांनीच माहिती दिली. नाही, पहिली गोष्ट म्हणजे सचिवांचं माझ्याबरोबर जे संभाषण होतं त्या संदर्भात आपण चर्चा करणं अयोग्य आहे. ते केवळ अध्यक्षांना मदत करण्यासाठी आहेत, ते अदृश्य आहेत या सभागृहात. वापस घेतला. अध्यक्ष महाराज, आम्हाला सांगण्यात आलं तालिका अध्यक्षांच्या वतीनं की नियमात नाही. अध्यक्ष महाराज, ठीक आहे, नियमाचं पुस्तक आपण पाहतो, सगळं वाचतो, सगळ्यांना माहिती आहे. अध्यक्ष महाराज, इथं हिरवं कालीन टाकायचं कुठं नियमात लिहिलेलं आहे? अध्यक्ष महाराज, सत्ता पक्षांनी चहापाण्यावर विरोधकाला बोलवलं पाहिजे हे कुठे नियमात लिहिलेलं आहे? सभागृह संपल्यानंतर ज्या अधिवेशन संपतं तेव्हा सत्ता पक्षाची लोक विरोधी पक्षाला भेटायला येतात, काही नियमात लिहिलेलं आहे? अध्यक्ष महोदय, हे प्रथा आणि परंपरा या महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या आहेत. आपणच अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी सांगितलं की देश पातळीवर महाराष्ट्राच्या विधिमंडळाचा गौरव होतो, कौतुक होतो. काय या महाराष्ट्राच्या प्रथा परंपरा ह्या सुद्धा त्याला महत्वपूर्ण आहेत. काय मुख्यमंत्री महोदयांनी या विधानसभेला या सभागृहामध्ये यांच्या मंत्र्यांचा जो राजीनामा झाला त्या अवगत करायला नाही पाहिजे? ही काही प्रथा परंपरा नाहीये.
आणि म्हणून अध्यक्ष महाराज माझी आपल्याला विनंती एक, दुसरा माझा पॉइंट ऑफ ऑर्डर असा आहे अध्यक्ष महाराज, आपलं हे कामकाज जे आहे आज ऑर्डर ऑफ डे, अध्यक्ष महाराज इथं आपल्या खूप साऱ्या लक्षवेधी आहेत. पहिल्या आठवड्यामधले जे सत्ता पक्षाकडला आलेला प्रस्ताव, विरोधी पक्षाकडून आलेला प्रस्ताव आणि आज आपलं बजेटवर चर्चा. अध्यक्ष महाराज माझं आता दुसऱ्या आठवड्यात आलो अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज हे महत्वाचं कामकाज आपण असं मागं टाकत गेलो आणि एका दिवशी सगळं कामकाज करत बसलो आणि आता आपण सभागृहात पाहतो अध्यक्ष महाराज की सगळ्यांना प्रश्न विचारायचे आहेत, प्रत्येकानं आपल्याला आपल्या मतदारसंघातले प्रश्न उपस्थित करायचे आहेत. हे जे आयुध आपण या ठिकाणी दिले अध्यक्ष महाराज प्रस्तावाच्या माध्यमातून, त्या आयुधावरही आमदारांना चर्चा करता यावी नाही. आपल्या सरकारला घाई आहे इथून कामकाज करून जायचं तर करू द्या त्यांना. अध्यक्ष महाराज करा ना, ते एका दिवसात करून टाका सगळं बजेट सगळं मंजूर, प्रथा परंपरा मोडून टाका अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज तुम्ही आमचे संरक्षक आहे, तुम्ही आमचे संरक्षक आहे अध्यक्ष महाराज, तुमच्याकडून आमच्या अपेक्षा आहे. सरकारकडून काय आहे की नाही त्याच्यावर आपण आता बजेटवर चर्चा होईल त्यावेळेस बोलू. पण अध्यक्ष महाराज ह्या कामकाजामध्ये सुधार झाला पाहिजे. इतकं घाईगर्दीने कामकाज आपण पुढे न्यायचं. परवा आपण पुरवणी मागण्यावर 4:30 वाजताचं गिलोटिन ठेवलं होतं आणि आपण 5:30 वाजताचं, आणि आपण अध्यक्ष महाराज त्याला पूर्ण रिव्हर्स करून टाकलं. अध्यक्ष महाराज आपण आमच्या सगळ्यांचे अधिकार सुरक्षित ठेवणं, या सभागृहाचं पावित्र्य कायम ठेवणं हे आपली जबाबदारी अध्यक्ष महाराज. आणि अध्यक्ष महाराज हे जे कामकाज चाललेलं आहे हे काही बरोबर नाही आहे आणि त्याच्यामुळे तालिका अध्यक्षांनाही अध्यक्ष महाराज थोडस सांगितलं पाहिजे की जे काही आहे आपली प्रथा परंपरा त्याच्याही गोष्टीचं अवगत असलं पाहिजे. आणि अध्यक्ष महाराज माननीय मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी धनंजय मुंडेंचा राजीनामा जो झालेला आहे मंत्री महोदयांचा, ते आज मंत्री आहेत की नाही आहेत ते सभागृहाला सांगावं एवढी आमची विनंती आहे. नानाभाऊ, आपण या संदर्भात पॉइंट ऑफ ऑर्डरच्या माध्यमातून जी माहिती सभागृहाकडे मागितलेली आहे या संदर्भातलं माझं रुलिंग मी देईन. आपल्या रुलिंगच्या पूर्वी नानाभाऊंच्या मनात काही शंका असेल तर सांगतो, ते आता मंत्रिमंडळाचे सदस्य नाहीत. तुम्ही विचारलं ते, तुम्ही जे विचारले त्यांच्याबद्दल सांगतो, धनंजय मुंडे आता मंत्रिमंडळाचे सदस्य नाहीत. चला पुढे जाऊया. कागदपत्रे सभागृहाच्या पटलावर ठेवणे. मान्य संसदीय कार्यमंत्री. मान्य अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने विधानसभेच्या सन 2024च्या 5व्या हिवाळी अधिवेशनात दिनांक 16 डिसेंबर 2024 ते दिनांक 21 डिसेंबर 2024 या कालावधीत माननीय मंत्री महोदयांनी विधानसभा सभागृहात दिलेल्या एकूण 46 आश्वासनाची यादी तसेच 2024 हे 5वे हिवाळी अधिवेशन संस्थगित झाल्यानंतर आतापर्यंत पूर्तता करण्यात आलेल्या एकूण 60 आश्वासनाच्या पूर्ततेची विवरणपत्रे यादीसह सभागृहाच्या पटलासमोर ठेवतो. माननीय अध्यक्ष महोदय, मला सांगायला आनंद होतो की एकूण जी आश्वासनं ही 2002 पासून दिली गेली 33,574 जी खूप पेंडिंग होती त्यातली 30,231 म्हणजे 90% आश्वासनं पूर्ण झाली. अजूनही 3,343 म्हणजे 10% आश्वासन राहिले आहेत. त्यावरही पुढच्या अधिवेशनापर्यंत अधिकाधिक सकारात्मक कार्यवाही आम्ही करू. त्यांचं होते ना, माईक चालू करा त्यांचा. माननीय अध्यक्ष महाराज, मागच्या 5 वर्षातल्या अस्थिरतेमुळे विधानसभेच्या कामकाजामध्ये आपण योग्य न्याय देताना थोडेसे कमी पडलो. मागचे 5 वर्ष समितीचे प्रमुख करण्यामध्येही कमी पडलो. पण मी आपल्याला मनापासून धन्यवाद देईल की आपण या मागच्या 5 वर्षाची भरपाई करायला सुरुवात केली. पण काही गोष्टी मी आपल्या लक्षात आणून देऊ इच्छितो. आता सन्माननीय मंत्री महोदय आश्वासनाच्या संदर्भात जेव्हा आश्वासन पूर्ण झाले असं सांगत होते तेव्हा एक गोष्ट प्रकर्षाने अशी लक्षात येत होती की आश्वासन या ठिकाणी मंत्री महोदयांनी दिल्यावर अधिकाऱ्यांच्या वतीने हे आश्वासन पूर्ण करता येत नाही असं लिहून दिलं तरी तो विषय बंद पाडला जातो. माझी पहिली विनंती अध्यक्ष महाराज आहे की या अगोदर आपण या ठिकाणी कोणत्याही सन्माननीय सदस्यांनी एका मुद्द्यावर भाषण केलं तर त्या भाषणाचं प्रतिवेदन प्रतिलिपी
ही आमच्या प्रिझन हॉलमध्ये टाकायची पद्धत होती. ती सुद्धा 2 दिवसात. मी मागच्या आठवड्यात जे काही बोललो त्याच्या संदर्भात मी मागणी केली की मला हे देण्यात यावं, कारण असुधारित प्रत दिली जायची. आकडे चुकले असले तर ते सुधारित करून दिल्या जायची. आपण ते पूर्णपणे अध्यक्ष महाराज बंद केलं. मग मी याची माहिती घेतली की हे बंद का झालं, तर त्याच्यामध्ये काही विधान भवनाच्या कर्मचाऱ्यांचा दोष नाहीये. इतकी कमी संख्या अध्यक्ष महाराज आहे की त्या संख्येमध्ये ते बिचारे न्याय देऊ शकत नाही. मंत्रालयीन कर्मचाऱ्यापेक्षाही जास्त मेहनत करणारे विधान भवनाचे कर्मचारी अध्यक्ष महाराज. पण दुर्दैवानी जर संख्याच नसेल तर त्यांची अडचण येते. आपल्याला काल सन्माननीय अजितदादांनी 542 कोटीचा बजेट मंजूर केलं. हे खरं आहे की विधान भवन कसं चकचक झालं पाहिजे. विदेशी लोक येतात विधान भवन पाहिल्यावर पहिलं इम्प्रेशन झालं पाहिजे. पण लग्नामध्ये भोजन करायसाठी पैसे आहे आणि मंगळसूत्रासाठी पैसे नाही, ते पितळीचं घेतल्या जात असेल तर अध्यक्ष महाराज हे अडचणीचा विषय आहे. म्हणून माझी पहिली आपल्याला मागणी आहे की आश्वासन समितीनुसार आपण एखाद्या सदस्याच्या आश्वासन जेव्हा नस्तीबद्ध करतो तेव्हा त्या सदस्याला त्याचं उत्तर लेखी पाठवलं पाहिजे. अन्यथा तुमचा अहवाल येईल, तो अहवाल आल्यानंतर तो प्रिझन हॉलमध्ये कधीतरी येईल, फुरसत मिळाली तर आम्ही वाचू, तोपर्यंत अधिवेशन संपेल. आणि दुसरी विनंती अध्यक्ष महाराज, पहिल्यांदा मान्य अर्धा तास, मान्य तारांकित प्रश्न हे सर्व आमच्या प्रिझन हॉलमध्ये टाकले जायचं. अध्यक्ष महाराज, कागद जास्त लागतो याची चिंता करू नका. 2550 स्क्वेअर किलोमीटरनी ग्रीन कव्हर वाढवलं आहे, वृक्ष खूप लावले आहे, पुन्हाही लावू, कागदाची चिंता करू नका. पण आम्ही जो विधानसभेत विषय मांडतो, आम्ही जे भाषण देतो त्याच्या प्रतिलिपी आल्या पाहिजे. त्या प्रतिलिपी आम्हाला न दिल्याने त्यामध्ये त्याची सुधारणाही करता येत नाही. आणि दुसरी मागणी की एकदा तुम्ही स्पष्ट आश्वासन द्या, इथं जेवढे स्टेनोग्राफर बसले त्यांची पद रिक्त आहे ते अधिवेशन संपेपर्यंत भरल्या जाईल, अन्यथा बाकी पद भरल्या जातील. मंत्र्यांसाठी 50-50 कर्मचारी द्याल, पण या पवित्र सभागृहासाठी जिथं जनतेचा आवाज बुलंद करायचा आहे तिथं 542 कोटीमध्ये जर स्थान नसेल, कर्मचारी नसेल, आमचा आवाज म्हणजे अरुण्य हृदय नसेल, त्याचा कागद येत नसेल तर अध्यक्ष महाराज हे चांगलं काम करा. तुम्ही आजन्म अध्यक्ष राहाल हा विश्वास. नको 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 तुमचा निर्णय येण्याच्या पहिले अध्यक्ष महाराज सुधीर भाऊनी जी भूमिका या ठिकाणी मांडली त्याला समर्थनासाठीच मी उभा आहे. त्यांचं अडचण वेगळं आहे, त्यांनी ज्या पद्धतीने मांडलेलं आहे ते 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 फडणवीस साहेबांना जास्त माहिती आहे त्यांची अडचण. पण अध्यक्ष महाराज मी ते सांगितलं नाही, मी तुम्हाला सांगत आहे, तुम्ही अध्यक्षाला कायम म्हटले बरोबर, मी तुमच्याबद्दल. हा अध्यक्ष महाराज, हे आश्वासन पूर्तता ज्या पद्धतीनं केली पाहिजे त्या पद्धतीचं कामकाज होत नाही, हे सुधीर भाऊने मांडलेलं आहे, ते बरोबर आहे. अध्यक्ष महाराज, सन्मान्य सदस्य मंत्री महोदयांकडून काही आश्वासनं घेतात, त्यांच्या मतदारसंघाचे किंवा राज्यातले प्रश्न त्याच्यामध्ये असतात. अध्यक्ष महाराज, हा जो आयुध आहे अध्यक्ष महाराज, हा फार महत्वपूर्ण आहे. अनेक प्रश्न निकाली निघतात अध्यक्ष महाराज, कारण की आपल्याला जे काही माहिती मंत्री महोदयांकडे येते त्या मंत्री महोदय त्या आधारावरती माहिती देतात, जे विभागाकडून आलेली माहिती असते. पण जेव्हा सन्माननीय सदस्यांनी जेव्हा हे प्रश्न करतो आणि ती वस्तुस्थिती समजून माननीय मंत्री महोदय त्याच्यावरचं आश्वासन देतात आणि त्या आश्वासनाची पूर्तता होणं ही खऱ्या अर्थानं महत्वाची बाब असते अध्यक्ष महाराज. पण कागदोपत्री ज्या पद्धतीने ही आश्वासनं पूर्तता केली जाते आणि त्या आश्वासनाचा काही अर्थ ठरत नाही, तर अध्यक्ष महाराज त्या दृष्टिकोनातला निर्देश देत असताना आम्हाला त्या ठिकाणी आश्वस्त केलं पाहिजे की आश्वासन पूर्ती, जसं आता या ठिकाणी चंद्रकांत नानाभाऊ, मला तुमचा मुद्दा समजला. आपण रुलिंग देऊन पुढे जाऊ, बराच वेळ झालेला आता. अध्यक्ष महाराज, या ठिकाणी या आयुधाचा वापर योग्य त्या ठिकाणी व्हावा आणि त्या पद्धतीचं निर्णय आपल्याकडून यावा अशी अपेक्षित मी या ठिकाणी व्यक्त करतो. सन्माननीय अध्यक्ष महोदय, अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये
सभागृहाच्या कामकाजाबद्दल चर्चा सुरू आहे आणि म्हणून मी त्याच्यामध्ये भाग घ्यायला उभा आहे. आपण गैरसमज करून घेऊ नका. अध्यक्ष महोदय, पूर्वीच्या काळामध्ये अधिवेशन असलं की अधिकारी रात्रभर जागत असायचे. अध्यक्ष महोदय, अधिकाऱ्यांच्या मध्ये एक भीतीचं वातावरण असायचं की सभागृहामध्ये काय कोणता सदस्य एखादा प्रश्न विचारतोय आणि आपल्याला कशा पद्धतीनं धारेवर धरलं जाईल किंवा आपली काय अडचण वाढेल किंवा आपली काय चूक निघेल. अध्यक्ष महोदय, आता हे सगळी प्रकरणं ऑनलाईन झाली, परंतु त्यातल्या त्यात एक आयुध आपल्या हातामध्ये आहे, ते म्हणजे लक्षवेधी लावणं हे आपल्या हातामध्ये आहे. त्याच्याबद्दल माझी काडीची हरकत नाही, परंतु पूर्वीची प्रोसिजर अध्यक्ष महोदय अशी होती की एकदा लक्षवेधी तिथे गेली की ती लक्षवेधी निकषात बसली. आता ती 175 ते 180 सभा आपण शब्दांची केलेली आहे 150 वरून, की ती अध्यक्ष महोदय संबंधित डिपार्टमेंटला जायची आणि संबंधित डिपार्टमेंटला गेल्यानंतर ती भले इथे चर्चेला येऊ द्या नको, पण खाली मुख्यमंत्री महोदय गेली की एक प्रकारच्या त्या प्रश्नाला न्याय मिळायचा, चर्चा व्हायची आणि ते अधिकारी त्याची काळजी घ्यायचे. नंतर ती लॅब झाली, आम्हाला लिखित स्वरूपामध्ये उत्तर मिळायची, काय हरकत नाही. पण आता त्या लक्षवेधीच्या मी संपूर्ण प्रोसिजर बघितलं तर आपल्या आणि सचिवांच्या लॉग इन मध्ये गेल्यानंतर ती लक्षवेधी तिथेच थांबते. पुन्हा ती लावायची असेल तर आपली संमती घ्यावी लागते खाली चर्चेला म्हणजे पाठवण्याकरता. माझी विनंती आहे, लागू दे नको लागू दे, पण त्या लक्षवेधी एकदा ऍडमिट झाल्या, एकदा निकषामध्ये बसल्या की तात्काळ खाली डिपार्टमेंटला जाऊ द्या, म्हणजे जेणेकरून सभागृहातल्या सदस्यांना न्याय मिळेल. त्याच्यावर म्हणून हे होत नाही. माझी विनंती आहे, ते लावण्याचा अधिकार तुमचा पूर्णपणे असू द्या. आम्ही येऊ, विनंती करू, आपल्याला शक्य झालं लावा, लावू नका, पण डिपार्टमेंटला अध्यक्ष महोदय जाऊ द्या की जेणेकरून सदस्यांच्या बाबतीत एक प्रशासनामध्ये दरारा राहील, ठीक आहे, आदर राहील आणि भीती राहील आणि आपल्या प्रश्नाला न्याय मिळेल अशी माझी आग्रही मागणी. सन्मान्य भास्कररावांच्या मताशी मी पूर्णपणे सहमत आहे. फक्त माझं त्याच्यामध्ये एकच सूचना आहे की ज्या लक्षवेधीच्या निकषात बसतात त्या सगळ्या लक्षवेधी आपण स्वीकारा. अलीकडच्या काळामध्ये 4 वर्षापूर्वीच्या प्रश्नावर लक्षवेधी आहे, 5 वर्षापूर्वीच्या प्रश्नावर लक्षवेधी आहे, या कृपया स्वीकारू नका. ज्या निकषात बसतात त्या स्वीकारून त्या सगळ्या आपण कारवाईला पाठवून द्या. जेवढ्या चर्चेला येतील तेवढ्या येतील, बाकीच्यावर कारवाई. नाही आता बस, आता बस, बसा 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 बसा. नाही नाही, हे संपूर्ण असं नाही चालत, हे कम्प्लीट करू द्या आपल्याला. नाही, मी तुम्हाला देतो, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मांडायला वेळ देतो, आता नको. सन्मान्य सदस्य अध्यक्ष महोदय, मी च्या माध्यमातून सायन प्रो मुख्यमंत्री महोदय इथे आहेत. सायन प्रो भागातील असं कसं त्यानंतर तुम्ही पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मांडा ना. सन्मान्य सदस्य, ज्येष्ठ सदस्य सुधीर भाऊनी आज विधिमंडळाच्या कामकाजासंदर्भातली चिंता जी व्यक्त केली त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. विधिमंडळाला अधिक निधी मिळवून कामकाज सुरळीत चालावं अशी त्यांची जी इच्छा आहे ती सभागृहातल्या प्रत्येक सदस्याची इच्छा आहे. आपण खर्चासंदर्भातला जो मुद्दा मांडला त्याबद्दल मी एवढंच सांगू शकतो, आपण पण या राज्याचे अर्थमंत्री राहिलेले आहात. 500-525 कोटी रुपये जे या विधिमंडळाला या बजेटमध्ये दिलेले आहेत त्यातले सुमारे 90 ते 95% हे रेव्हेन्यू एक्सपेंडिचर मध्ये जातात, महसुली खर्चात जातात. त्यामुळे भांडवली खर्च केवळ 5% आहे. त्यामुळे भांडवली खर्चाबद्दल एवढ्या कमी खर्चातही आपण योग्यरित्या विधान भवनातल्या सोयी सुविधा द्यायचा प्रयत्न करत आहोत, त्याची आपण प्रशंसा केली, त्याबद्दल मी आपला आभारी आहे. आता राहिला प्रश्न आश्वासनांचा. सांगतो. राहिला प्रश्न आश्वासनांचा. आश्वासनांसंदर्भातली यादी ही आपण ऑनलाईनही रिफ्लेक्ट करतो. त्यामुळे शेवटच्या मोमेंटला सभागृहात आपल्याला दिली जाते हे सत्य नव्हे, हे चुकीचं आहे. आपण आता डिजिटलायझेशन प्रोग्राम माध्यमातून जे काय कामकाज सभागृहात होतं ते संपूर्ण ऑनलाईन फीड करतो. आपण एक दिवस आधीही या संदर्भातली माहिती ऑनलाईन जाऊन घेऊ शकता. आपल्या डिजिटलायझेशन प्रोग्राम हा गो लाईव्ह झालेला आहे. या संदर्भातली पण माहिती आणि ट्रेनिंग या संदर्भातला आपण एक प्रोग्राम या अधिवेशन काळातच ठेवू, जेणेकरून सर्व सदस्यांना कामकाजाची माहिती ही आधीच मिळू शकेल.
राहिला प्रश्न भास्कर, असुधारित प्रत जी दिल्या जायची ती बंद झाली, ती काय ऑनलाईन मध्ये दिसत नाही. काय होईल अध्यक्ष महाराज, त्या आठवड्यातच जर असुधारित प्रत ही आम्हाला प्राप्त झाली तर आम्ही त्याच्यामध्ये आकडे सुधारणा करून देऊ, अन्यथा 500 वर्ष तो रेकॉर्ड तसाच चुकीचा राहील. म्हणून माझी विनंती आहे की मी जेव्हा ही माहिती घेतली तेव्हा स्टेनोग्राफरची संख्या कमी आहे, 50% पद रिक्त आहे. जर तुम्ही त्यांना 50% पद भरून दिले अध्यक्ष महाराज, असुधारित प्रत आम्हाला प्राप्त होईल, एवढीच विनंती आहे, बाकी काही नाही. आपण पद संपूर्ण एक मला सूचना करायची आहे. आपण खूप आधुनिकीकरण इथे करता आहात. माझं म्हणणं असं आहे की आपल्याकडे स्टेनोग्राफरची संख्या वाढवली तरी देखील कामकाज खूप मोठं असतं. त्यामुळे आपण स्पीक टू राईट अशा प्रकारचे जे काही सॉफ्टवेअर उपलब्ध आहे आपण इन्स्टॉल केलंय, त्याचा उपयोग करून म्हणजे मग स्टेनोग्राफर जे आहेत ते त्याच्यातनं त्यांना संध्याकाळीच त्या याची कॉपी मिळेल, त्याच्यातल्या ज्या सुधारणा आहे त्या एकदा पाहून त्यांनी जे काही नोंदी घेतल्या त्या नोंदीप्रमाणे ते सुधारणा करतील आणि आपण लवकर ते देऊ शकू. दुसरं मी सुधीर भाऊंच्या लक्षात आणून देतो की पूर्वी म्हणजे हा जो काही आपलं डॉक्युमेंटेशन आहे महत्वाचा आहेच, पण पूर्वी तो एकमेव सोर्स होता, कारण आपण तेव्हा मस्त फक्त टेपिंग करायचो. आता संपूर्ण कामकाजाचं व्हिडिओ चित्रीकरण आपल्याकडे असतं. त्यामुळे आपलं कामकाजात एखादा व्यक्ती काय बोललेला आहे, पूर्वीच्या काळामध्ये तुम्हाला दिलेलं भाषण हे जर तुम्ही सुधारित करून दिलं नाही तर ते परमनंट तसंच भाषण असायचं. पण आज त्याच्यासोबत आपल्याला व्हिडिओ चित्रीकरण देखील उपलब्ध आहे. त्यामुळे आता 2 प्रकारचे रेकॉर्ड्स आपल्याकडे आहेत, एक रायटिंग मधला रेकॉर्ड आहे आणि एक व्हिडिओ चित्रीकरणाचा रेकॉर्ड आहे. तथापि मला असं वाटतं सुधीर भाऊंनी जी सूचना केली ती अतिशय योग्य आहे. ज्या चांगल्या परंपरा या सभागृहाच्या होत्या त्या आपण रिस्टोर करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. नेहमी मंत्र्यांकडनं जे वाक्य येतं तेच वाक्याचा उल्लेख मी करतो, सजेशन फॉर ऍक्शन. चला लक्षवेधी, ठीक आहे. नाही त्यांचा लक्षवेधी संदर्भातला रुलिंग देऊया. ठीक आहे, बसून घ्या. सन्मान्य सदस्य भास्करराव जाधव साहेबांनी लक्षवेधी संदर्भातली जी प्रणाली फॉलो करायला पाहिजे, जी फॉलो होत नाहीये असा उल्लेख या सभागृहात केला. त्या संदर्भात मी एवढंच सांगू इच्छितो की शेवटी आपण जे ऑनलाईन देतो त्यावेळेला डिपार्टमेंटमध्ये ऑनलाईन त्याची स्क्रुटिनी होऊन ते निकषात बसतं की नाही एवढं बघितलं जातं. परंतु ती लक्षवेधी उत्तरास पात्र आहे का किंवा त्याचं लक्षवेधी खरोखर महत्वाची आहे का हे स्वीकृत करण्याचे अधिकार हे आज नव्हे तर सुरुवातीपासून हे अध्यक्षांकडेच आहेत. आणि त्यामुळे अध्यक्षांचे अधिकार आपण जर डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना द्यायला लागलो तर मला वाटतं हे सभागृहाच्या योग्य प्रोसेससाठी योग्य राहणार नाही. त्यामुळे अधिकार जे अध्यक्षांचे आहेत ते अध्यक्षांकडे राहणं अपेक्षित आहे. आपण जे लक्षवेधी नियमात ज्या बसत असतील त्या डिपार्टमेंटकडे उत्तरासाठी पाठवण्यात याव्या ही जी विनंती केली आहे त्या संदर्भात आपण विचार करू. अध्यक्ष महोदय, आपण असं म्हणालात की आपले अधिकार मी डिपार्टमेंटला द्या असं म्हटलं नाही. माझं म्हणणं एकदा का ती निकषात बसली, आपण ऍडमिट करून घेतली की डिपार्टमेंटला जाऊ द्या. डिपार्टमेंट ती अध्यक्षांकडे पुटअप करते आणि अध्यक्ष त्यांना स्वीकृत करतात. आपलं विधानसभा सचिवालय करतं, विधानसभा सचिवालय आपल्याकडे करतं. आमची आपल्याकडे एकदा आपण मान्य केली की आपण सरकारच्या डिपार्टमेंटच्याकडे जाऊ द्या, शासकीय डिपार्टमेंटच्याकडे जाऊ द्या, विधिमंडळातून सरकारकडे जाऊ द्या असं माझं म्हणणं. आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तेच सांगितलं की सरकारकडे जाऊ द्या. आमचं तेवढंच म्हणणं, लावू नका काही नाही. त्याचा खूप चांगला आम्हाला परिणाम होईल, आमच्या मतदारसंघामध्ये फायदा होईल. चला, महाराष्ट्र विधानसभेच्या सन 2024च्या 5व्या हिवाळी अधिवेशनात दिनांक 16 डिसेंबर 2024 ते दिनांक 21 डिसेंबर 2024 या कालावधीत माननीय मंत्री महोदयांनी विधानसभा सभागृहात दिलेल्या एकूण 46 आश्वासनांची यादी तसेच सन 2024चे 5वे हिवाळी अधिवेशन संस्थगित झाल्यानंतर आतापर्यंत पूर्तता करण्यात आलेल्या एकूण 60 आश्वासनांच्या पूर्ततेची विवरणपत्रे यादीसह सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात आली. बोला. एक अत्यंत गंभीर घटना आता घडलेली आहे. काही वेळापूर्वी सायन पूर्व भागातील प्रतिष्ठानगर जे बसस्थानक आगाराच्या जवळ एका व्यक्तीचा खून झाला. अध्यक्ष महोदय, आत्ताची घटना आहे. सभागृह सुरू आहे म्हणून मी मुख्यमंत्री महोदयांच्या लक्षात ही बाब आणून देतोय. आणि तिथे संपूर्ण ट्रॅफिक जाम झालेली आहे. तो खून झाल्यानंतर
आणि राज्यातील म्हणजे दिवसाढवळ्यात सगळा खून झालाय. मुंबईसारख्या शहरामध्ये अधिवेशन सुरू असताना एवढा जर खून होत असेल तर मध्ये खरं म्हणजे त्या ठिकाणची पोलीस यंत्रणा काय करत होती, पोलिसांचा धाक राहिला की नाही, गुन्हेगारावर जरब राहिला की नाही, सगळे प्रश्न येतात. रोज हे सगळं सुरू आहे, पण अधिवेशन सुरू असल्यामुळे आला या संदर्भात शासनाने निवेदन केलं पाहिजे आणि तो मुख्यमंत्र्यांच्याकडे कारभार असल्यामुळे याकडे लक्ष दिलं पाहिजे. हा खून कोणत्या व्यक्तीचा आहे, कोणी केला आहे, कशामुळे केला आहे आणि संबंधितावर काय कठोर कारवाई होणार वगैरे आहे, या सगळ्या बाबींची या ठिकाणी माहिती मिळावी, निवेदन करावं अशी आमची आपल्याला विनंती आहे. ठीक, चला पुढे. माननीय वने मंत्री. एक मिनिट, सचिन कल्याण शेट्टे जी बोला. ऐकला त्यांनी करतील ना. माननीय अध्यक्ष महोदय, एक गंभीर बाब मी आपल्या मार्फत सरकारच्या निदर्शनास आणू इच्छितो. मागील काही दिवसापासून माझ्या अक्कलकोट विधानसभेतील काही गावामध्ये, शहरांमध्ये औरंगजेबचं स्टेटस ठेवण्यात येत आहे आणि औरंगजेबचं स्टेटस ठेवून छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह वाक्य लिहिले जातात. अध्यक्ष महोदय, छत्रपतींच्या राज्यात राहून, छत्रपतींच्या जीवावर जगून, भाषण नाही, तुमची इन्फॉर्मेशन असेल तेवढं सांगा. सांगतो अध्यक्ष महोदय, विषय गंभीर आहे, समजून घ्या. मी कधीच बोलत नाही पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन, माझं समजून घ्या, मुद्दा समजून घ्या, गंभीर विषय आणि ह्याच्यातून लॉ अँड ऑर्डरचा विषय निर्माण होईल. अध्यक्ष महोदय, माझी आपणामार्फत सरकारला विनंती आहे, अशा लोकांना शोधून काढा, पोलिसांना निर्देश द्या की अशा लोकांच्या मुसक्यावळा, त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करता येतं का बघा, अशा लोकांच्या नांग्या ठेचून काढा, अशा लोकांची परत हिंमत होऊ नये. लेंगे. माननीय वने मंत्री. माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम 2013च्या कलम 395च्या पोटकलम 1 मधील खंड ब अन्वये महाराष्ट्र वन विकास महामंडळ मर्यादित यांचा सन 2022-2023 या वर्षाचा 50वा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. माननीय पशुसंवर्धन मंत्री. सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ अधिनियम 1998च्या कलम 60 अन्वये महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ नागपूर यांचा सन 2023-24चा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवत आहे. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. माननीय वस्त्रोद्योग मंत्री. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम 2013च्या कलम 395च्या पोटकलम 1 मधील खंड ब अन्वये महाराष्ट्र राज्य यंत्रमाग महामंडळ मर्यादित नवी मुंबई यांचा सन 2022-23 या वर्षाचा 51वा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. स्थगन प्रस्तावाच्या सूचना. आज प्राप्त झालेल्या सगळ्या स्थगन सूचनांना मी दालनात अनुमती नाकारलेली आहे. तरी विषयाचं गांभीर्य लक्षात घेता नानाभाऊ, आपण 2 मिनिटात आपला मुद्दा मांडा. अध्यक्ष महाराज, औरंगाबाद इथे कन्नड ते संभाजीनगर येथे कन्नड, किशोर, औरंगाबाद कोळसेवाडी येथे उसाचा ट्रक उलटल्याने ऊसतोड कामगारांचा मृत्यू झाल्याप्रकरणी जय अध्यक्ष महाराज. ठीक आहे, रेकॉर्ड वरती आपण करेक्शन करू. 10 मार्च 2025 रोजी संभाजीनगर येथील कन्नड ते पिशोर मार्गावर कोळसेवाडी येथे उसाचा ट्रक उघडल्याने 6 ऊसतोड कामगारांचा मृत्यू होणे, 11 जण जखमी होणे. अध्यक्ष महाराज, मगाशी आपण आज अपघाताच्या बद्दलच्या प्रश्नामध्ये मला बोलू दिलं नव्हतं अध्यक्ष महाराज. माझा या ठिकाणी मुद्दा असा होता अध्यक्ष महाराज की मोठ्या प्रमाणात रस्त्यामध्ये गड्डे पडलेले आहेत. ऊसाचे ट्रक किंवा ट्रॅक्टर असतील अध्यक्ष महाराज, त्यांना पलटी मारणं, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान होणं, लोकांचं जीवित जाणं, हे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. आपण कालच आपल्या राज्याचं बजेट झालं अध्यक्ष महाराज, आणि आपण पाहिलं असेल की कुठल्याही रस्त्यांसाठी पैसे न देण्याचा निर्णय सरकारने केलेला आहे. राज्याच्या रस्त्यांचे प्रश्न मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत अध्यक्ष महाराज. दारू पिऊन गाडी चालवणं, आणि मगाशी मंत्री महोदयांनी सांगितलं की ड्रग्जचं प्रमाण वाढलेलं आहे.
अध्यक्ष महाराज त्यांनी रेकॉर्डवर आणलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्र्यांच्या बाजूला तिथंच असेंब्ली चालू झालेली आहे. अध्यक्ष महाराज मुख्यमंत्र्यांच्या बाजूलाच चाललेले आहे. अध्यक्ष महाराज चला, जुनी प्रथा आहे. नाही, प्रथा नाही आहे. अध्यक्ष महाराज आपल्यासारखे अध्यक्ष मजबूत असल्यानंतर हे असं होता कामा नये. अध्यक्ष महाराज आम्ही तुमच्या बरोबर आहोत. नाही अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज गृहमंत्री इथं बसलेले आहेत. अध्यक्ष महाराज राज्याचे मुख्यमंत्री आहेत. अध्यक्ष महाराज आताच मंत्र्यांनी मगाशी उत्तर देताना सांगितले की ड्रग्जचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि दारू पिऊन गाडी चालवणं, महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात रस्ते खराब होणं, हे सगळे कारण या अपघातासाठी ठरलेले आहे. अध्यक्ष महाराज हे ऊसतोड कामगार यांचा 11 लोकांचा मृत्यू या ठिकाणी झालेला. अध्यक्ष महाराज गंभीर बाब आहे आणि म्हणून अध्यक्ष महाराज माझं सरकारला तुम्ही तर नाकारून टाकला. अध्यक्ष महाराज मला याच्यावरची चर्चा घडवायची होती पण आपण चर्चेलाही तयार नाही. पण अध्यक्ष महाराज माननीय मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणामध्ये या ऊसतोड कामगारांचा झालेला मृत्यू आणि मृत्यू झाल्यानंतर हे कुठल्या कारणाने मृत्यू झाला ते तपासलं पाहिजे आणि या कामगारांच्या परिवाराला आर्थिक मदत सरकारने करावी ही भूमिका या ठिकाणी आहे. अध्यक्ष महाराज आणि पुढच्या काळात अशा घटना होऊ नये याची काळजी सरकारने घेण्याची या निमित्तानं माझी सरकारला सूचना. अध्यक्ष महाराज माननीय मुख्यमंत्री महोदय मला माहिती आहे तुमचं कान माझ्याकडे आहे. माझ्याकडे कान आहे तुमचं मला माहिती आहे पण हे ठीक आहे मला माहिती आहे. तुम्ही बोलायच्या पहिलेच बोलून टाकलं. पण नाना भाऊ तुम्ही तुमचं ध्यान माझ्याकडे ठेवा. मी तुमच्याकडेच आहे पण एक लक्ष त्यांच्याकडे कारण अपेक्षा त्यांच्याकडून आहेत ना. अध्यक्ष महाराज त्यांना उत्तर द्यायचं आहे याचं. आणि हे जे ऊस कामगार ज्यांचा मृत्यू या ठिकाणी झाला अध्यक्ष महाराज 11 लोकांचा, त्यांच्या कुटुंबाला आर्थिक मदत देणं आणि जे 6 ऊसतोड कामगार ज्यांचं 11 ऊस कामगार जे जखमी झालेले आहेत त्यांच्या सगळ्या हॉस्पिटलचा खर्च हा शासनाने उचलावा अशी भूमिका आमची आहे आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी याच्यावरचं निवेदन करावं अशा पद्धतीने शासनाने दिलेल्या माहितीची दखल घेऊन योग्य ती कारवाई करावी. होय अध्यक्ष महोदय. 57चा प्रस्ताव सन्मान्य माननीय उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री यांचा महविसन नियम 57 अन्वय प्रस्ताव. अध्यक्ष महोदय मी आपल्या परवानगीने अनुमतीने अर्थसंकल्पातील सर्वसाधारण चर्चेच्या संदर्भात विधानसभा नियमातील नियम 246(1) मधील 7 दिवसांच्या कालावधीबाबतची जी तरतूद आहे ती विधानसभा नियम 57 स्थगित करण्यात यावी छोटी नाही करत आहे. नियमांमध्ये 7 दिवसाची नोटीस आहे ती शिथिल करतोय आपण नेहमी करतो ते. प्रस्ताव असा आहे की अर्थसंकल्पावरील सर्वसाधारण चर्चा संदर्भात विधानसभा नियमातील नियम 246(1) मधील 7 दिवसांच्या कालावधीबाबतची जी तरतूद आहे ती विधानसभा नियम 57 अन्वये स्थगित करण्यात यावी. प्रश्न असा आहे की अर्थसंकल्पीय सर्वसाधारण चर्चेत संदर्भात विधानसभा नियमातील नियम 246(1) मधील 7 दिवसांच्या कालावधीबाबतची जी तरतूद आहे ती विधानसभा नियम 57 अन्वये स्थगित करण्यात सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. की साधारणपणे संमत झाल्यानंतर काय तुम्ही मांडताय? एक मिनिट काय वाईट काय चांगलंच सांगतोय. बजेट मांडल्यानंतर सर्वसाधारणपणे लागोपाठ 2 ते 3 दिवसांची सुट्टी असते असं बजेट मांडलं जातं कारण ते बजेट वाचायला मिळतं. आता 7 दिवसावरून फक्त आपण 2 दिवसावर येते दादा. परवा जेवी सुट्टी आहे हो बरोबर आहे 57 पण किमान 4 दिवस तरी ठेवा ना. ते वाचणार कधी, ते बोलणार कधी? बरं बजेट तुमचं म्हणजे सगळं काव्य बिव्य सगळं अध्यात्म वगैरे सध्या तुमची रसिकता वगैरे त्याच्या दादामध्ये बरीचशी आहे त्यामुळे आम्हालाही रसिक व्हावं लागणार आणि म्हणून 4 दिवस तरी ठेवा. 4 दिवस तरी ठेवा. चला महोदय त्यांच्या क्षमतेवर आमचा इतका विश्वास आहे. आम्हाला माहिती आहे की यांना 5 तास जरी दिले असते आम्ही तरी त्यांनी तेवढंच चांगलं भाषण केलं असतं. म्हणून आपण नेहमीच्या प्रथा परंपरेप्रमाणे दरवर्षी आपण हेच करतो तसंच आपण केलंय. चला
झालं संमत. आता काय 3 आणि 2 करता. लक्षवेधी सूचना. नाही, 1 मिनिट. लक्षवेधी क्रमांक 1. ठीक आहे, 1 मिनिट बसा जरा, 1 मिनिट. आता 12:30 झालेले आहेत. 1:34 आपण जेवढ्या लक्षवेधी होतील तेवढ्या घेणार आहोत. त्यानंतर आपण बजेटवर चर्चा सुरू करणार आहोत. पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आज घेता येणार नाही. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे, स्कोप वाढवू नका लक्षवेधीचा, तर लक्षवेधी होतील. नाही, एका तासात जेवढ्या होतील तेवढ्या घ्यायच्या. उरलेल्या लक्षवेधी उद्याच्या स्पेशल सिटिंग मध्ये होतील. चला, सीएम साहेबांच्या काय लक्षवेधी. लक्षवेधी क्रमांक 1. त्यांच्या काय ना. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 1. तुझं होणार होतं ना. अध्यक्ष महोदय, उदय सामंत साहेबांना वरच्या सभागृहात जायचंय म्हणून 2, 3, 4 आधी घ्या. माझी 1ला उत्तर द्यायची तयारी आहे. आपण जर ठीक आहे, लक्षवेधी क्रमांक 2 घेतो. 1 मिनिट, त्यांना जायचंय वरच्या सभा. महोदय छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 2. अध्यक्ष महोदय छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, मी आपले मनापासून आभार मानतो, कारण ही लक्षवेधी आपण शुक्रवारी लावली होती. माझा वाढदिवस असल्यामुळे मी येऊ शकलो नाही, परंतु आपण आज लावली त्याबद्दल आपले धन्यवाद. अध्यक्ष महोदय, हा नागपूर शहरांच्या लाखो लोकांचा प्रश्न आज मार्गी लागेल अशा प्रकारची विनंती मी माननीय मुख्यमंत्री महोदयांनाही करतो आणि नगरविकास मंत्री जे पाहत आहेत त्यांनाही या ठिकाणी करतो आहे. नागपूर शहराच्या डीपीआर अध्यक्ष महोदय, हे 2000 रोजी डीपीआर तयार झाला, परंतु या ठिकाणी नागरिक या ठिकाणी घरे बांधून लगभग 40 ते 50 वर्षापासून त्या ठिकाणी राहत आहे आणि म्हणून सगळ्या सुविधा शासनाने त्यांना करून दिल्या. गुंठेवारीच्या अंतर्गत गुंठेवारी कायदा 2001 आणि त्याच्यानंतर 2020च्या अंतर्गत सगळ्यांनी नागपूर सुधार 50 मध्ये नियमितीकरण करिता अर्ज भरलेला आहे. निधी बी त्यांनी NITने स्वीकार केलेला आहे, परंतु या लोकांचे नियमितीकरण होत नाही. नागपूर सुधार 50 दरवेळेस कोर्टाच्या बहाणा सांगते. कोर्टानं आजपर्यंत कसल्याही प्रकारची स्थगिती एकाही याच्यावर दिलेली नाही. 2023च्या उत्तरामध्ये उल्लेख केलेला आहे 5-6 प्लॉटाच्या अंतर्गत हायकोर्टाने बी NITला ऑर्डर दिली आहे का यांची तुम्ही नियमितीकरण त्या माध्यमातून करा. आणि म्हणून मी मंत्री महोदयांनी आज जे विभागाने जे उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे, मी विभागाने जे उत्तर अध्यक्ष महोदय दिलं आहे हे समाधानकारक उत्तर आहे. 3.1च्या अंतर्गत कलम 3.1च्या अंतर्गत D1 मध्ये नागपूर सुधार 50च्या मते एखादा भूखंड इमारत हे नियमित केल्याने सार्वजनिक हितात बाधा येत नसल्यास गुंठेवारी अधिनियमाच्या अधीन राहून नियमितीकरण करता येते. अशा प्रकारचं नगर विकास विभागाने हे या ठिकाणी उत्तर दिलं. हे उत्तर समाधानकारक आहे, परंतु आणि अशा प्रकारचं पत्र नगर विकास विभागाने नागपूर सुधार 50ला पाठवलेलं आहे. आणि म्हणून मंत्री महोदयाला माझी विनंती आहे का हा नागपूर शहराच्या लगभग 5 लाख लोकांचा हा प्रश्न आहे. नागपूर शहराच्या चारही दिशेने ओपन जागेवर हे लेआउट या ठिकाणी आहे आणि म्हणून हा आज तातडीने हा मुद्दा नियमितीकरण याचे व्हावं त्या दृष्टिकोनातून मंत्री महोदयांनी निर्देश दिल्यास हे योग्य होईल असं मला वाटतं. ठीक आहे, एक लक्षात घ्या, यापुढे लक्षवेधी नियमाप्रमाणे आपल्या 105 मध्ये दिल्याप्रमाणे मूळ प्रश्न झाल्यानंतर इतर सदस्य जास्तीत जास्त 2 इतर सदस्यांना मी उपप्रश्न विचारायची परवानगी देणार. चला अध्यक्ष महोदय, सन्मान्य ज्यांचं नाव आहे त्यांना देऊ. नागपूर सुधार 50च्या संदर्भामध्ये जो प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला आहे, लक्षवेधी जी मांडलेली आहे, कोणाची नाव आहेत बघा. त्याच्यामध्ये वस्तुस्थिती अशी आहे की एकूण अभिन्यासाची संख्या जास्त 2 ही 842 होती आणि भूखंडांची संख्या 28,451 अशी होती आणि याच्यातली जवळजवळ 229 अभिन्यास आणि 3,189 भूखंड हे ऑलरेडी नियमित करण्यात आलेले आहेत.
आणि त्याच्यातनं जे उरलेले आहेत त्याच्यामध्ये 615 अभिन्यास आहेत आणि 15,262 हे भूखंड आहेत. परंतु ही सुलभ सगळी प्रक्रिया होण्यासाठी शासनाने एक निर्णय घेतला आहे की हे सगळे अधिकार आता नागपूर सुधार प्रन्यासाला देण्यात आलेले आहेत आणि म्हणून सन्मान्य सदस्यांनी जी मागणी केली की याच्यामध्ये लवकरात लवकर लोकांना न्याय मिळावा, तर सार्वजनिक हिताच्या बाबतीतली जी आरक्षण आहेत ती कुठची आहेत हे ठरवण्याचा अधिकार देखील नागपूर प्रन्यासाला देण्यात आलेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की ही प्रक्रिया आता लवकरात लवकर पूर्ण होईल आणि 15,262 भूखंडापैकी सार्वजनिक हिताचे भूखंड कुठचे आहेत आणि नियमित करायचे भूखंड कुठचे आहेत हे बायफर्केशन देखील आता NITच करणार आहे. आणि म्हणून मला सन्मान्य सदस्यांना या ठिकाणी आश्वस्त करायचं आहे की ही प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी हे सगळे अधिकार आता तिथंच देण्यात आलेले आहेत. अध्यक्ष महोदय, नागपूर सुधार प्रन्यास अंतर्गत जी लक्षवेधी लागली आहे, मला वाटतं की नागपूर सुधार प्रन्यास हा भेदभाव करत आहे. अध्यक्ष महोदय, नागपूर सुधार प्रन्यासने एकीकडे 30-40 वर्षापासून जे घरं बनले आहे तिथे काही आरक्षण दिले, त्यांना RL दिलेले नाही आहेत आणि त्यांना काही ना काही कारण सांगून ते नाकारतात. परंतु तिथे आमदार खासदार यांच्या DPDC मधनं डेव्हलपमेंटची कामं झालेली आहे. जेव्हा प्लॉट त्यांनी घेतले त्यावेळेस NITने बांधकाम करताना त्यांना कुठेही रोखलं नाही. हे NITची चूक आहे आणि असं असताना आता त्यांना RL देत नाही. आता दुसरीकडे अशी बाब आहे की त्यांना जे कारण सांगून RL देत नाही आणि दुसरीकडे जर कोणी या NITच्या अधिकाऱ्यांना भेटला, काही देवाणघेवाण झाली तर तिथे ते RL मिळतं. याचं एक उदाहरण माझ्याजवळ आहे. या राघवेंद्र गृहनिर्माण सहकारी संस्था आहे, त्या संस्थेच्या लोकांनी माझ्याकडे तक्रार केलेली आहे की आमच्या 210 प्लॉटमध्ये 40,000 स्क्वेअर फीट जागा ही प्लेग्राऊंडची आहे. त्या लोकांनी NITला अर्ज केला की ही जागा या चिचमत मालापूर लेआउट धारक आहे त्याला RL देऊ नये. NITने त्याला कोर्टाचा निर्देश सांगून त्याचं उत्तर देऊन मोकळं केलं. परंतु काही दिवसांनी या प्लॉटला RL दिल्या गेलं. आता हे RL दिलं कसं? हे बिना कोणाच्या सांगण्याने किंवा काही व्यवहार झाल्याने दिलेलं नाही. जर मोकळ्या जागांवर तर तुम्ही RL देत नाही तर मग या 40,000 स्क्वेअर फीट जागेला राघवेंद्र गृहनिर्माण संस्थेच्या तुम्ही RL कसं दिलं हा माझा मुख्य प्रश्न आहे. आणि मला वाटतं की कोर्टाच्या आदेशानुसार, सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार या लेआउट मधील रहिवाशांनी PIL सुद्धा टाकली होती, तरी सुद्धा यांना दिलं. मला वाटतं या संपूर्ण प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे राज्य शासनाकडून. हे एक प्रकरण नाही आहे, माझ्या मतदारसंघातलंही एक असंच प्रकरण आहे. याच्या व्यतिरिक्त NITने ज्या PU लँड होत्या, PI लँड होत्या, पब्लिक इन्स्टिट्यूशन, त्या वेगवेगळ्या संस्थांना दिलेल्या. मग त्या संस्था ज्या पर्पजसाठी त्या जागा दिल्या तोच वापर करत आहे की कमर्शियल ऍक्टिव्हिटी करत आहेत, असे अनेक प्रश्न आहेत त्या NIT मध्ये. परंतु त्यांना संरक्षण देणं आणि सामान्य माणसांनी जर एखादा प्लॉट घेतला, NITची चुकी आहे, त्यांना घर बांधून दिलं, तिथं RL देत नाही, हे रिझर्वेशन वगळून त्यांना RL देण्याची प्रक्रिया करणार काय? आणि हे चुकीचे जे प्लॉटचा RL दिलेला आहे या मधल्या अधिकाऱ्यांची चौकशी घेऊन RL कॅन्सल करणार काय हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी ज्या संस्थेचा विषय सांगितलाय ते तपासून बघण्यात येईल आणि ज्या रीटचा ते या ठिकाणी उल्लेख करतायत त्या संदर्भामध्ये शासनानं त्यांचं नाव आहे कार्यवाही योग्य ती करावी अशा पद्धतीचे निर्देश झालेले होते आणि त्याच्यानंतरच 5/3/2025 ला ही सगळी यंत्रणा सुलभ होण्यासाठी शासनाकडून निर्देश दिले गेले. ही सगळी प्रक्रिया जी आहे ही NIT मार्फत राबवण्यात यावी. आणि त्याच्यातले 2 महत्वाचे मुद्दे जे शासनानं सांगितले ते मी आपल्याला सांगतो. त्याच्यामध्ये अधिनियमातील कलम 3/1च्या दुसऱ्या पर्यंतकालीन मधील तरतुदीनुसार सार्वजनिक हिताच्या विरोधात असेल तर सदर बोला. झालं ना, दिलं उत्तर. नितीन राऊत साहेब सदर बोला. भूखंडाचे व नियमित इमारतीचे नियमितीकरण. अध्यक्ष महोदय, मला आपण संरक्षण द्यावं.
ज्या पद्धतीनं सर्वोच्च न्यायालयानं शासनाला गाईडलाईन दिलेली होती किंवा निर्देश दिलेले होते त्या पद्धतीनं शासनानं 5/3/2025 पत्र दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये स्पष्ट असं म्हटलेलं आहे की ही प्रक्रिया सुलभ होण्यासाठी सगळे अधिकार हे NITला दिलेले आहेत. तिथल्या तिथे त्यांनी सुनावण्या घ्याव्या, सार्वजनिक हिताच्या गोष्टी कुठच्या आहेत त्या तपासाव्यात आणि जी भूखंड नियमित करण्यालायक आहेत ते तात्काळ त्या ठिकाणी करावेत अशा पद्धतीच्या सूचना शासनामार्फत नागपूर प्रन्यासाला ऑलरेडी केलेल्या आहेत. अध्यक्ष महोदय सांगितलं आहे की तुम्ही मोकळ्या जागेवरचे प्लॉटला RL देऊ शकत नाही आणि तरी सुद्धा दिलेले आहे. माझी तीच मागणी आहे की तुम्ही याची चौकशी करणार आहे का? मागच्या अधिवेशनात 2 वर्षाआधी असंच एक प्रकरण झालं होतं हरपूर प्रकरणाचं. त्यामध्ये या अधिकाऱ्यांच्या चुकीमुळे माननीय मुख्यमंत्र्यांना कोर्टात ऍफिडेव्हिट द्यावं लागलं होतं. जर NIT चुकीची माहिती देत असेल आणि राज्य शासनाच्या मंत्र्यांना जर मग कोर्टामध्ये ऍफिडेव्हिट द्यावं लागत असेल तर मग या अधिकाऱ्यांचं काय करणार आहे आपण? या प्रकरणामध्ये तसंच आहे, माझ्याजवळ पूर्ण कागदपत्र आहे. हे RL दिलेले हे चुकीचे आहे. या अधिकाऱ्यांवर कारवाई करणार का आणि RL कॅन्सल करणार का याची तुम्ही चौकशी नाही व्हावी. आपण स्वतः याची बैठक घ्यावी आणि कोणत्या अधिकाऱ्यांनी हे कारस्थान केलं. 210 लोकांची मागणी होती त्या प्लॉट धारकांची. त्यांना जुमानता जर मागणी करत असेल त्या अधिकाऱ्यांवर काय कारवाई करणार आहे या संदर्भात आपण मला वाटते नागपूर सुधार प्रन्यासच्या या संपूर्ण प्रकरणाची चौकशी समिती बनवून याची चौकशी करावी. त्यामध्ये हरपूरचं प्रकरण घ्यावं जेणेकरून आपण मुख्यमंत्र्यांना ऍफिडेव्हिट तिथे कोर्टात द्यावं लागलं होतं. या सगळ्या प्रकरणाची चौकशी करावी. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जो मुद्दा या ठिकाणी मांडला त्याच्यावर मी स्पष्टपणानं असं सांगितलं त्यांच्याकडे जे कागदपत्र आहेत त्यांच्याकडे जी माहिती आहे ती त्यांनी आमच्याकडे द्यावी. त्याच्यावर तपासून जर त्याच्यामध्ये काही मागे पुढे झालं असेल तर त्याच्यावर नक्की कार्यवाही केली जाईल. मी स्पष्ट सांगितलं. मंत्री महोदय, सन्मान्य सदस्यांनी जी माहिती देणार असतील त्या संदर्भातली माहिती घेतल्यानंतर त्यांच्या समवेत आपल्या दालनात बैठक घेऊन त्यांचं समाधान होईल असं कारवाई करावी. होय अध्यक्ष महोदय. नितीन राऊतजी बोला. अध्यक्ष महोदय, गुंठेवारी 2 योजना नाही त्यांचं होऊ दे, असं नाही. 12/3/2021 रोजी सुरू करण्यात आली. अध्यक्ष त्यांचं होऊ दे. मी सरकारचे अभिनंदन करतो आणि नागपूर शहरामध्ये अशा प्रकारचे किरकोळ आरक्षण फार मोठ्या प्रमाणात आहे, सगळीकडे आहे आणि डेव्हलपमेंट बी आपण फार मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. 2013 मध्ये आपण अडारी समिती एक नेमली होती आणि त्यांनी पूर्ण शहराचं निरीक्षण करून अनेक आरक्षण त्यावेळेस हटवले होते आणि म्हणून माझी मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे, सरकारला विनंती आहे का अशा प्रकारची एक समिती अगर आपण नेमली तर नागपूर शहरामध्ये हे जे किरकोळ ज्या ज्या ठिकाणी आरक्षण आहे ते हटवण्यास मदत होईल आणि नागपूर शहराच्या अनेक लोकांना फार मोठ्या प्रमाणात राहत मिळेल आणि म्हणून सरकारने आज या ठिकाणी एक समिती या आरक्षणासंदर्भात घोषित करावी अशी माझी या ठिकाणी विनंती आहे. धन्यवाद. ठीक आहे. तुम्हाला बोलायचं तुम्ही बोलल्यावर उत्तर देतो. अध्यक्ष महोदय, पहिली बाब तर ही अडाणी समिती कोणती आहे मला माहिती नाही. अडाणी समिती 2013. अध्यक्ष महोदय, NITला अनधिकृत प्लॉटच्या नियमितीकरणासाठी 1 लाखाहून अधिक अर्ज त्या ठिकाणी प्राप्त झाले आहेत. प्रत्येक अर्जाचे 3000 रुपये शुल्क त्या ठिकाणी आकारण्यात येते. दुर्दैवानं आतापर्यंत 5000 पेक्षा कमी प्लॉटचे नियमितीकरण झाले आहे. तिसऱ्यांदा विजय आणि त्यांचे दोन्ही मुले गौरव अंकित यांनी 10/5/2022 रोजी गुंठेवारी 2 अंतर्गत नियमितीकरणासाठी NIT कडे अर्ज केला, जी 12/3/2021 सुरू झाली होती. लेआउट मधील रहिवाशांनी ग्रीन प्लॅनेट कॉलनी फाउंडेशन बॅनर खाली NIT कडे हरकत नोंदवली आणि त्यांच्या लेआउट मधील मोकळ्या जागेचे नियमितीकरण करू नये अशी मागणी केली. दुर्दैवानं NITने मे 2024 मध्ये 5 अस्तित्वात नसलेल्या अनधिकृत प्लॉट 38A, 41B, 42B, 58A आणि 71B यांचे नियमितीकरण केले. हे प्लॉट्स घोटाळा. अध्यक्ष महोदय, हा घोटाळा आहे. एक मिनिट. हा घोटाळा आहे. लक्षवेधीमध्ये ज्या प्लॉटचा उल्लेख केला गेला आहे त्या प्लॉटच्या संदर्भात आपण येस अध्यक्ष महोदय, गुंठेवारी नियमांतर्गतच आहे. हे प्लॉट्स विजय आणि त्यांचे 2 मुलं
आणि अंकी त्यांच्या नावावर दाखवण्यात आल्यात, यावरूनच हा घोटाळा या ठिकाणी सिद्ध होतो. आपण अध्यक्ष जर महोदय. तपासून बघा, मला वाटत नाही आपण त्याच विषयावर बोलत आहात. हा आपण अध्यक्ष महोदय, अनधिकृत लेआउटच्या संबंधाने ही लक्षवेधी या ठिकाणी लागली आहे. मी एनआयटीचा स्वतः ट्रस्टी होतो त्या ठिकाणी, मी पालकमंत्री त्या ठिकाणचा होतो. माझ्याकडे 5 किलोमीटर एवढी हे अनधिकृत लेआउट्स आहेत, जवळपास 25,000 लेआउट्स त्यामध्ये येतात. आणि हा घोटाळा जर या ठिकाणी झाला आहे, माझी मागणी राज्य शासनाला अशी आहे की एनआयटीने जारी केलेल्या नियमितीकरण पत्रांच्या त्वरित पुनर्विचार करून ते आपण रद्द करणार काय. नंबर 1, या घोटाळ्याची सखोल चौकशी करून, विकास ठाकरे साहेबांनी जो घोटाळा मांडला त्याची सखोल चौकशी करून, हाच आहे ना, याची अर्जदारांवर कठोर कारवाई करण्यात येणार काय. आणि जे अधिकारी एनआयटीचे या ठिकाणी चौकशीत आढळतील त्यांच्यावर कठोर कारवाई करणार का. उत्तर 1 नंबरचा प्रश्न. दुसरा प्रश्न असा अध्यक्ष महोदय की मोठ्या प्रमाणात एनआयटीच्या या अनधिकृत लेआउट मध्ये विकासाची कामं आम्ही आमदार निधीबद्ध करतो, खासदार निधीमधून करतो, परंतु त्या ठिकाणी ती कामं होत नाही. पावसाळा आला की त्या ठिकाणी आणखी इश्यूज निर्माण होतात. राज्य सरकार म्हणून एनआयटीला 50% आणि राज्य सरकार 50% असा हिस्सा देऊन त्या ठिकाणची विकास कामं पूर्ण केली जातील काय. अध्यक्ष महोदय, एवढीच विनंती. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य खोपडे साहेबांनी मगाशी समितीच्या बाबतीमध्ये मागणी केलेली आहे. यामध्ये बरोबर आहे त्यांचं म्हणणं. 14/8/2013 रोजी शासनाच्या माध्यमातून गुंठेवारी अधिनियमांतर्गत नियमितीकरणासाठी समिती गठीत केली होती आपण, आणि त्या समितीच्या माध्यमातून जवळपास 13,181 लोकांचं नियमितीकरण झालेलं आहे. आता ती समिती 2015 रोजी अध्यक्ष महोदय 1/12/2015 रोजी ती समिती बरखास्त झालेली आहे. आता सद्यस्थितीमध्ये नियमितीकरणासाठी 15,262 जे अभिन्यास आहेत, भूखंड आहेत, ते प्रलंबित आहेत. आणि यामध्ये गेल्या अनेक वर्षापासून 40-50 वर्षापासून ते लोक तिथे राहत आहेत, भोगवटादार आहेत. परंतु त्यामध्ये जे आरक्षण आहेत, ही आरक्षण देखील काही आरक्षण रस्त्याची आहे 3005, त्याचबरोबर कंपोस्ट डेपो ते 2253, सुती मलनिस्सारण योजनेचे आहेत 1552, उद्यान आहे त्यामध्ये 3000, खुली जागा 127, खेळाचं मैदान 638 आणि बाकी अनेक आरक्षण मी सगळी वाचत नाहीये. आता याच्यामध्ये आपण शासनाने 5/3/2025 रोजी अध्यक्ष महोदय एक पत्र दिलं एनआयटीला की उपरोक्त अधिनियमातील कलम 3(1)च्या दुसऱ्या परतुंकातील ड(1) मधील तरतुदीनुसार सार्वजनिक हितास बाधा पोचत असल्यास भूखंडाचे इमारतीचे नियमितीकरण करण्यात येऊ नये. आणि कलम 5(1) प्रमाणे नियमितीकरण करण्यात आल्यानंतर, म्हणजे समजा रस्त्याचं आरक्षण आहे तर आपल्याला ते आरक्षण वगळता येणार नाही खोपडे साहेब, पण ज्या ठिकाणी आपल्याला आपण आरक्षण बदलू शकतो, शिथिलता देऊ शकतो, अशा आल्यानंतर विकास आराखडा अथवा प्रादेशिक विकास आराखड्यामध्ये त्याप्रमाणे फेरबदल झाल्याचे अथवा शिथिलता प्रदान करण्यात आल्याचे, म्हणजे जे समजा आपण त्यांना तिथं त्यांना गुंठेवारी नियमितीकरण केलं तर ते आपोआप जे आरक्षण आहे ते लॅप्स होईल. अशा प्रकारच्या सूचना आपण त्यांना त्यावेळेस दिलेल्या आहेत. आणि म्हणून या सगळ्या जे काही मॅटर कोर्टातही गेलेत, काही लोक कोर्टात गेलेत. आता काही लोकांनी मागणी केली या लेआउट मध्ये आम्हाला नियमित करा. आता नियमित केलं, नियमित केल्यानंतर ते ओपन प्लॉटवर का नियमित केलं म्हणून कोर्टात गेले. अशी अनेक प्रकरणं यामध्ये या प्रकरणात आहेत आणि जवळपास 15,262 आहेत. शासनाची भूमिका एकच आहे की जे अनेक वर्षापासून तिथे राहत आहेत त्यांच्या अन्याय होता कामा नये, त्यांचं रेग्युलायझेशन झालं पाहिजे गुंठेवारीचं, ही भूमिका आहे. परंतु त्याचबरोबर ज्या अत्यावश्यक ज्या बाबी आहेत, या अत्यावश्यक बाबी लक्षात घेऊन यामध्ये नागपूर सुधार प्रन्यास यांनी, मला वाटतं एक कमिटी आपण नवीन गठीत करू आणि केस टू केस बघून घेऊ आणि त्यामध्ये याच्यामध्ये जी आवश्यकतेप्रमाणे तिथल्या परिस्थितीनुसार आपण निर्णय घेऊ. आणि मला वाटतं 1 वर्षाचा एक त्यांना आपण कालावधी देऊ. 1 वर्षाच्या आतमध्ये टाइम बाउंड पद्धतीने ही सगळी प्रकरणं निकालात काढावी, अशा प्रकारचे या ठिकाणी आपण निर्णय घेऊया. शेवटचा प्रश्न प्रवीण दटकेजी बोला. माननीय अध्यक्ष महोदय,
माननीय अध्यक्ष महोदय 1.5 लाख लोकांनी आपला प्लॉट नियमित करण्याकरता 3,000 रुपये शुल्क भरला आहे. पण आपल्या गुंठेवारी कायद्यात नवीन गुंठेवारी कायद्यात प्रत्येक लेआउटची जिथे प्लॉट नियमित करायचा त्याची 10% जागा ती NMRDA ला वापस द्यावी लागणारा असा निर्णय झाला आहे. त्याच्यामुळे 1.5 लाख प्लॉट आजपर्यंत नियमित झाले नाही. ही अट सरकार शिथिल करणार आहे का, हा माझा पहिला प्रश्न. दुसरं, माननीय अध्यक्ष महोदय, या सेक्शनमध्ये अजून एक अडचण आली आहे. ज्या प्लॉटचं युजर NIT बदलला आहे असं विकास नियंत्रण नियमावली 2000 नुसार 2000 ते 2018 मध्ये जो प्लॉट कमर्शियल होता त्याला 25% कमर्शियल आणि 75% रेसिडेन्शियल असं आरक्षण बदललं. लोकांनी घरं बांधले. आता मी घेतलेला प्लॉट 30 वर्ष फ्लॅट घेतला, मी 30 वर्ष पूर्ण झाले, मला माझा प्लॉट परत लीज आउट करायचा आहे, तर NIT मला परत पूर्ण शुल्क मागते आणि ते कोटी रुपये होत आहे. ती अट NIT शिथिल करणार का? नंबर 2. नंबर 3, माननीय अध्यक्ष महोदय, माननीय बावनकुळे साहेब इथे बसल्यात, त्यांचा मतदारसंघ हुडकेश्वर नरसाळा, तिथे मोठ्या प्रमाणात राज्य सरकार किंवा महानगरपालिकेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात विकास सुरू आहे. पण दुर्दैव असं आहे की तिथल्या प्लॉटचं नियमितीकरणाचं शुल्क हे NIT घेतं आणि NIT एकही रुपयाचं काम तिथे करत नाही. हे शुल्क आपण महानगरपालिकेला परत करणार आहोत का? नंबर 4, सगळ्यात महत्वाचा विषय, माननीय राऊत साहेब बोलत होते, माननीय देवेंद्रजींचं मी अभिनंदन करतो त्यावेळेच्या महायुती सरकारचं की NIT बरखास्तीचं पाऊल त्यांनी घेतलं होतं, पण महाविकास आघाडी सरकारने ती NIT पुनर्जीवित केली आणि या शहरातल्या नागरिकांना त्रास होतोय. माझी या सरकारला विनंती आहे की आपण NIT NMRDA मर्ज करून NIT नागपूर शहरातला संपवणार आहेत का? कारण मध्यमवर्गीय गरीब लोकांना प्लॉट घेऊन चुकीच्या ठिकाणी प्लॉटच्या रजिस्टर करून नाल्यांमध्ये रस्त्यांमध्ये RL देऊन या शहराचा सत्यानाश NIT ने केला. त्यामुळे आपण NIT बरखास्त करणार आहोत का, असा माझा प्रश्न आहे. नाही, आता याच्यामध्ये अध्यक्ष महोदय मी मगाशी सविस्तर उत्तर दिलंय. एक कमिटी आपण गठीत करतोय आणि त्या कमिटीमध्ये हे सगळे प्रश्न जे आहेत तुमचे, NIT ने पैसे किती घेतले, महापालिकेला द्यायचे, NIT ने ठेवायचे, NIT डेव्हलपमेंट करत नाही, तिथे सुधारणा करत नाही, रिफॉर्म कमिटी वसूल करते, हा, तर एक ती पहिली आपण कमिटी करूया. आणि हे वेगवेगळे प्रश्न आहेत, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आहेत आणि म्हणून अरे हो बाबा, ठीक आहे, आता सांगितलं ना, रिफॉर्म कमिटी करून त्यात काय बदल करायचे कमिटी ठरवेल. आणि नाही, याच्यामध्ये एकच आहे, आपण एक कमिटी पण करतोय आणि मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करून त्याच्यावर आपण पुढचा निर्णय घेऊ. ठीक आहे, चला. लक्षवेधी क्रमांक 3, लक्षवेधी क्रमांक 3. आपण काय ठरवलं? जास्तीत जास्त 2 उपप्रश्न द्यायचे, मी 4 दिले. लक्षवेधी क्रमांक 3. थांबा जरा, त्यांना बोलू दे. मोहन मतेजी बोला. ही जी संस्था आहे, ही संस्था बिल्डरचे घसे भरणारी संस्था. खऱ्या अर्थानं या संस्थेत भ्रष्टाचाराशिवाय काही होत नाही, लक्ष्मी दर्शन निघाल्याशिवाय कुठले काम होत नाही, अशा प्रकारची ही संस्था आहे. माननीय देवेंद्रजींनी मागच्या कार्यकाळात NIT बरखास्तीचं पाऊल उचललं, परंतु यांनी पुनर्जीवित परत केलं. मुळात नागपूरच्या जनतेला ज्या पद्धतीची समस्या आहे, आज अनेक लेआउट्स, हे लेआउट्समध्ये जे प्लॉट धारक आहे ते प्लॉट रेग्युलराइज झाले नाही. आज माझ्या मतदारसंघात एक 84 एकरात एक आरक्षण आहे, ते आरक्षण हटवण्याच्या संदर्भात 37 ची कारवाई आवश्यक होती, परंतु आजपर्यंत नागपूर सुधार प्रदेशच्या अधिकाऱ्यांनी कुठली कारवाई केली नाही. दुसरा विषय अध्यक्ष महोदय, एक आताच मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की माझ्या मतदारसंघातलं एक कंपोस्ट डेपो होता, कंपोस्ट डेपोत एक 37 ची कारवाई झाली आणि 37 ची कार्यवाही झाल्यानंतर ते जे प्लॉट रिक्त आहे त्या प्लॉटचे अजून RL मिळाले नाही. मला असं वाटतं हे 2 मेजर विषय आहे आणि छोटे लेआउट्स मध्ये अनेक सारे छोटे आरक्षण, कुठे शाळेचं, कुठे काही त्याच्यामुळे उत्तर दिलेलं आहे. कमिटी स्थापन करून आपल्या संदर्भात जी काय माहिती असेल ती आपण सन्मान्य उपमुख्यमंत्र्यांकडे द्या. समिती त्याचा विचार करून योग्य निर्णय अधिवेशनापूर्वी एक बैठक झाली नागपूरच्या आमदारांशी, बरं होईल अध्यक्ष महोदय. ठीक आहे, चला. लक्षवेधी क्रमांक 3. लक्षवेधी क्रमांक 3. अध्यक्ष महोदय छापल्याप्रमाणे, अध्यक्ष महोदय,
अतिशय हृदयद्रावक अशी घटना डिसेंबर महिन्यामध्ये पुणे शहरातल्या वाघोली परिसरात घडली. तसं बघायला गेलं तर पुणे शहरातली संपूर्ण वाहतूक व्यवस्था आता कोलमडण्याच्या कडेवरती येऊन ठेपलेली आहे. भारतातलं तिसऱ्यात जास्त संथ गतीनं चालणारं शहर म्हणून पुण्याचं आता नावलौकिक वाढायला लागलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये सातत्यानं अपघात होणं हा पुण्याचा आता स्थायी भाव होतोय. आणि असं असतानाही अनेक व्यसनाधीन माणसं ही बेदरकारपणे गाड्या चालवताना आपल्याला पुण्यामध्ये सर्रास दिसून येत आहेत. हा जो डंपर ड्रायव्हर होता यांनी मद्यप्राशन केलं होतं. आता 2 दिवसापूर्वीच एक आहुजा नावाच्या तरुणाने मद्यप्राशन करून गोंधळ घातलेला आहे. त्याच्या आधी एक मद्यप्राशन करून 2 मुलांना चिरडलं गेलंय. त्याच्यामुळं माझा स्पेसिफिक असा प्रश्न आहे की हे सगळं जे होतंय हे होत असताना या पुणे शहरामध्ये जे काही डिवायडर बांधले जातात किंवा कुठल्याही महानगरात महाराष्ट्रातल्या डिवायडर बांधले जातात याला नियमावली पाळली जाते का? ही नियमावली पाळायची जबाबदारी कुणाची आहे? त्याला रिफ्लेक्टर नसतात. दारू पिलेलाच काय एखादा बाहेर गावचा माणूस आला तरी त्याची गाडी त्या डिवायडरवर चढतीये. मग अशा परिस्थितीत या सगळ्याची नियमावली करायला लावणार का? त्याची अंमलबजावणी करायला लावणार का? हा माझा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न असा आहे की हे जे सगळे दारू पिऊन गाडी चालवताना सापडतात याच्यामध्ये ड्रग्ज घेऊन सुद्धा अध्यक्ष महोदय काही जण चालवत आहेत. हे जर निष्पन्न झाले तर कायद्यामध्ये बदल करून यांना परत लायसन्स मिळणार नाही अशी काही तरतूद सरकार करणार का? याच्यासाठीचा कडक कायदा सरकार करणार का? हा माझा दुसरा स्पेसिफिक प्रश्न आहे. तिसरा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की आपण वाचतो फुटपाथवरती लोकांनी संसार थाटलेत. बाहेर गावावरून येतात, त्यांची पोटाची खळगी भरण्यासाठी येतात अध्यक्ष महोदय. त्यात त्यांची काही चूक नाहीये. पण पुणे शहरामध्ये किंवा महानगरामध्ये अशा लोकांसाठी शेल्टर असताना सुद्धा ही लोक अशा चौकात पुलाखाली कुटुंबासह लहान कच्ची बच्ची घेऊन राहतात कशी? याची जबाबदारी कोणाची? त्या लोकांचे जीव गेल्यावरती आपण सगळे जागे होणार का? त्याच्यामुळे माझ्या हडपसरमध्ये सुद्धा चौकामध्ये पुलाखाली अशीच मंडळी राहिलेत. उघड्यावर प्रातिविधी चाललेत, अंघोळ्या उघड्यावर चालल्यात, सगळा कचरा पडलेला आहे. आणि मग अनेक जणांकडून या ठिकाणी ऍक्सिडेंट होत आहेत, चुकीची कृत्य घडतायत. तर अशी एक टास्क फोर्स महानगरपालिका असेल, त्याच्यामध्ये पोलीस असतील, ही सगळी एकत्र यंत्रणा करून हे त्या ठिकाणी शेल्टरमध्ये राहतील, हे रस्त्यावर राहणार नाही. याच्यासाठी एक टास्क फोर्सची निर्मिती करून हे अपघातच उद्याच्या काळात घडणार नाहीत. अशी लोक शेल्टरमध्ये चांगल्या ठिकाणी राहतील, रस्त्यावर राहणार नाहीत. अशी टास्क फोर्सची निर्मिती सरकार करणार का? आणि शेवटचा प्रश्न आहे, स्मार्ट सिटी ज्यावेळी झाली, पुण्याची निवड झाली होती, हे जे वाहतूक आणि सगळं कंजक्शन आहे, हे वाहतुकीचं कंजक्शन अपघाताला निमंत्रण देत आहे. तर महानगरांमध्ये आपणही मुंबईचं प्रतिनिधित्व करता अध्यक्ष महोदय, त्यामुळे सगळ्या महानगरांमध्ये AI आधारित स्मार्ट सिग्नल यंत्रणा बसवणार का? हे माझे 4 स्पेसिफिक प्रश्न आहेत. अध्यक्ष महोदय, आपण शिस्त लावायचा प्रयत्न करताय. अनेक जुने सदस्य, ज्येष्ठ सदस्य स्कोप सोडून बोलतात. त्याच्यामुळे नवीन सदस्य जे 30% निवडून आलेत त्यांना असं वाटतं की असंच वागायचं असतं. त्यामुळे मी भाषण न करता 4 स्पेसिफिक प्रश्न विचारलेत. आपण जो उपक्रम केलाय त्याला साथ द्यायचा प्रयत्न करतोय. सगळ्यांनीच असं करावं. आपलं अभिनंदन. अध्यक्ष महोदय, या लक्षवेधीच्या अनुषंगाने सन्माननीय सदस्य चेतनजी तुपे यांनी अतिशय महत्वाचे इथे विषय मांडलेत आणि स्कोपमध्ये राहून मांडलेले आहेत. एकंदरीत ह्या घटनेच्या अनुषंगाने एक बाब नक्कीच लक्षात आली की ट्रॅफिकची आपली जी नियमावली आहे त्याची अंमलबजावणी नक्कीच होणंही गरजेची आहे. पुणे शहराच्या बाबतीमध्ये पुणे शहर हे लोकसंख्येच्या दृष्टीने वाढतं शहर आहे. आंतरराष्ट्रीय तिथे अनेक व्यावसायिक देखील तिथे येत आहेत. आपला हा जो रस्ता आहे हा देखील इंडस्ट्रियल इस्टेटकडे जाणारा हा रस्ता असल्यामुळे आणि नगर हायवे असल्यामुळे इथे देखील वाहतूक जास्त आहे. नक्कीच आपला पहिला जो प्रश्न होता की ट्रॅफिकची नियमावली, आपण स्पीड ब्रेकर्स कुठे असले पाहिजे,
त्यानंतर सेन्सिटिव्ह स्पॉट्स आहेत किंवा जे डार्क स्पॉट्स आहेत किंवा जिथे ऍक्सिडेंट स्पॉट्स आहेत त्या ठिकाणी आपण काय उपाययोजना केल्या पाहिजेत ह्यासाठी आपण एक डेडिकेटेड डीसीपी लेवलचे अधिकारी ट्रॅफिक मॉनिटरिंगसाठी आपण तिथे ठेवलेले आहेत. आणि मी या लक्षवेधीच्या निमित्ताने सांगू इच्छितो की पुणे आयुक्तालयाकडनं पोलीस आयुक्तालयाकडनं शासनाकडे आता वाढीव अधिकाऱ्यांची मागणी देखील केली आहे. स्पेसिफिकली फॉर ट्रॅफिक आपण एक ऍडिशनल सीपी स्तरावरचे अधिकारी ट्रॅफिकसाठी त्यांनी मागणी केली आहे. त्याला लवकरच मान्यता ही शासन स्तरावर दिली जाईल जेणेकरून ट्रॅफिक पोलिसांवरती जो काही भार आहे तो हाताळण्यासाठी तिथे आपले वरिष्ठ अधिकारी त्याच्यावरती लक्ष राहील. आणि ड्रंक अँड ड्राईव्हच्या बाबतीमध्ये अध्यक्ष महोदय कोविडच्या कालावधीमध्ये 2020-21 आणि 21च्या शेवटपर्यंत अगदी ड्रंक अँड ड्राईव्हचे टेस्टिंग ही नक्कीच कमी झाली होती आणि ते 2023 पर्यंत कमीच होती. म्हणजे पुण्याचा मी आकडा आपल्याला सांगेन, पुणे शहरामध्ये 2023ला फक्त 538 हे आपण गुन्हे दाखल केले आहेत ड्रंक अँड ड्राईव्हचे, परंतु 2024ला हे आपण 5888 केलेले आहेत. म्हणजे आपण जवळपास बऱ्यापैकी आपण वाढ ड्रंक अँड ड्राईव्हच्या टेस्टिंगमध्ये आपण केली आहे. तथापि तरी सुद्धा गुन्हे घडत आहेत. ड्रंक अँड ड्राईव्हच्या बाबतीमधले केसेस देखील ह्या दिवसेंदिवस वाढत चाललेले आहेत. त्याच्यामुळे ड्रग्सचं सेवन असेल अशा सेवनाच्या बाबतीत देखील नक्कीच इथे केसेस वाढत आहेत. कायद्यात बदल होणं नक्कीच आपली ही चांगली सूचना आहे. त्या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांशी देखील चर्चा झालेली आहे आणि हा कायदा अजून कडक कसा करता येईल ह्यामध्ये जर का रिपिटेटिव्ह जर का कोणी ऑफेन्सर असतील तर त्यांच्यावरती आपल्याला शेवटी कायदा एक असल्यामुळे पुन्हा पुन्हा तेच ते गुन्हे करतात आणि पुन्हा ते बेलवरती बाहेर पडतायत. त्यांच्यावरती रिपिटेटिव्ह ऑफेन्सर जे आहेत त्यांच्यावरती कारवाई करण्यासाठी नक्कीच सुधारित कायदा हा करण्यात येईल आणि त्याच्यामध्ये कडक कायद्यांची आपण प्रयोजन त्याच्यामध्ये आपण करू. दुसरा अध्यक्ष महोदय, मला वाटतं ही घटना जी घडली ही फुटपाथवरती ते संबंध कुटुंब आलं होतं. आदल्या दिवशी ते अमरावतीवरून पुण्यासारख्या महानगरपालिकेमध्ये नोकरीच्या शोधात हे सगळं कुटुंब आलं होतं आणि घटना अतिशय दुर्दैवी आहे, त्याबद्दल कुठलंही दुमत नाही. परंतु अशा घटना टाळण्यासाठी खरं तर आपल्याकडे ऑलरेडी ही पोलीस विभागाची आणि पुणे महानगरपालिकेची देखील जबाबदारी आहे की एकत्रितपणे अशा ड्राईव्ह घेऊन जिथे फुटपाथवरती काही लोक झोपतायत किंवा रस्त्याच्या कडेला झोपत आहेत किंवा डिवायडरवरती झोपतायत त्यांना तिथून बाजूला करून शेल्टर हाऊसमध्ये ह्यांना तिथे घेऊन जाणं. कदाचित शेल्टर हाऊसची देखील कमतरता ह्याचं कारण असू शकते, परंतु नक्कीच असे ड्राईव्ह खास करून महानगरपालिकांच्या हद्दीमध्ये असे अपघात हे वारंवार घडत असतात आणि त्यामुळे अशा ड्राईव्ह ह्या रेग्युलर बेसिसवरती या घेतल्या जातील. आणि शेवटचा जो प्रश्न सन्माननीय सदस्य चेतन तुपे साहेबांनी जो मांडला होता तो म्हणजे AI आधारित सिग्नल तिथे प्रणाली असली पाहिजे, त्याचा देखील प्रस्ताव हा पुणे पोलीस आयुक्त कार्यालयाकडनं स्मार्ट सिटीच्या अंतर्गत शासन स्तरावरती आलेला आहे. लवकरच त्याच्यावरती आम्ही देखील योग्य ती कारवाई करू. समाधानकारक उत्तर आहे. पुढे जाऊया. लक्षात आणून देतो गंभीर बाब आहे. मगा अपघाताचा प्रश्नोत्तर असताना सन्माननीय मंत्री महोदयांनी सांगितलं की अपघातामध्ये मृत्यू झाला तर शासन 10 लाख रुपये मदत करते, रेकॉर्डमध्ये आहे. आता या उत्तरात आपण म्हणताय की 5 लाख रुपयाचं अर्थसहाय्य तेही मुख्यमंत्री निधीतून. दोन उत्तर एकमेकाला भेद देणारी आहे. या सभागृहामध्ये 2 तासामध्ये 2 मंत्र्यांनी शासनाच्या वतीने अशा पद्धतीने उत्तर देणं अपेक्षित नाही. माझी आपल्याला विनंती आहे की आपण दोन्ही उत्तर तपासावी आणि आम्हाला या संदर्भामध्ये सरकारच्या वतीने 2 तासात इतकं बदलणारं उत्तर अपेक्षित नाही. खरं तर मी प्रताप सरनाईकांना पत्रही दिलं तेव्हाच्या तेव्हा की आम्हाला तो GR द्यावा. आता याच्यात तुम्ही 5 लाख म्हणताय. महाराष्ट्राची जनता व्हिडिओ पाहताय. कमीत कमी राज्यकर्त्यांच्या वतीने शासनाच्या वतीने खरं उत्तर येत आहे एवढं तरी राज्यकर्त्यां जनतेपर्यंत जाऊ द्या एवढी विनंती आहे. ठीक आहे, तपासून बघितलं जाईल. भाऊंनी जो मुद्दा उपस्थित केलाय, आपण 5 लाख रुपयेच देतो, मात्र ST मध्ये आपण 10 लाख रुपये देतो. तर कदाचित मंत्री महोदयांच्या सांगण्यात जर काही फरक आला असेल तर तो आपण सुधारून घेऊ, पण आपण 5 लाख रुपये देतो. चला, लक्ष त्यांना विचारलं तेव्हाच्या तेव्हा पत्र दिलं ते म्हणे सर्वांना मुख्यमंत्र्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे अध्यक्ष, म्हणून ती सुधारित प्रत देत जा आम्हाला, म्हणजे त्याचा उपयोग आहे. लक्षवेधी क्रमांक 4. महोदय, लक्षवेधी क्रमांक 4 केल्याप्रमाणे सन्मान्य अध्यक्ष महोदय, राज्यामध्ये प्रार्थना स्थळांवरती असलेले भोंगे ह्या विषयाच्या संदर्भामध्ये मी आज लक्षवेधी मांडलेली आहे.
शासनाच्या माध्यमातून जे उत्तर देण्यात आलेलं आहे ते काही समाधानकारक नाहीये. सन्मान्य अध्यक्ष महोदय, आज सर्व प्रार्थनास्थळांवरून मशिदीवरून अजानच्या वेळेस भोंगे लावले जातात. दिवसभरामध्ये 5 ते 7 वेळा हे भोंगे जे असतात हे लावले जातात. सन्मान्य मध्यंतरी मुंबई हायकोर्टाने देखील निर्णय दिलेला होता की अजान म्हणणं हा संविधानाप्रमाणे सर्वांचा अधिकार आहे, त्यांनी त्यांच्या प्रार्थनास्थळामध्ये जाऊन म्हणायला पाहिजे. परंतु भोंगा हा कुठल्याही धार्मिक भावनेशी निगडित नाहीये आणि त्यामुळे सन्माननीय अध्यक्ष महोदय, परिसरामध्ये राहणाऱ्या नागरिकांना, म्हणजे कोणी आजारी असतं, कोणाच्या परीक्षा असतात, कोणी वयोवृद्ध असतं, कोणी रात्रपाळी करून आलेला असतं, अशा सर्वांना ह्या भोंग्यांच्यामुळे, ध्वनी प्रदूषणाच्यामुळे त्रास होतो. सन्माननीय अध्यक्ष महोदय, 17 एप्रिल 2022ला नाशिक शहरामध्ये नाशिक शहराचे तत्कालीन पोलीस आयुक्त श्रीयुत दीपक पांडे यांनी 17 एप्रिल 2022ला तत्कालीन सरकारला एक पत्र पाठवलेलं होतं. सन्माननीय अध्यक्ष महोदय, ते पत्र हे भोंग्यांचा आवाज जो आहे, हे भोंगे जे आहे बंद करण्याच्या संदर्भामध्ये ते पत्र होतं. मात्र त्या कालावधीमधल्या उद्धव ठाकरे यांच्या सरकारने त्याच्यावरती कुठलाही निर्णय घेतला नाही. परंतु त्यांचं पत्र जे होतं हे पूर्णतः मीडियामध्ये व्हायरल झालं आणि आदरणीय उत्तर प्रदेशमध्ये योगीजींच्या सरकारने तत्काळ त्याच्यावरती कारवाई करत 19 एप्रिल 2022 रोजी त्या विषयाच्या बाबतीमध्ये कारवाई केली आणि उत्तर प्रदेशमधले जे भोंगे जे आहे हे पूर्णतः बंद करण्यात आले. सन्माननीय अध्यक्ष महोदय, एखाद्या सणाच्या दिवशी आपण स्पेसिफिक परवानगी देऊन ह्या भोंगे जे असतील किंवा मंदिरात प्रार्थनास्थळावरती असतील ह्याला आपण परवानगी देऊ शकतो, पण रोजची दैनंदिन जी प्रार्थना असते, दिवसभरामधून 6-6 वेळा त्याच्यावरती भोंग्यावरून ही अजान म्हटली जाते. सन्मान्य अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न आहे माननीय राज्याचे मुख्यमंत्री महोदयांना की सदर विषयाच्या बाबतीमध्ये तत्काळ सरकार उत्तर प्रदेशच्या सरकारच्या प्रमाणे कारवाई करून हे भोंगे जे आहे हे बंद करणार का? माननीय हायकोर्टाने SOP दिलेली आहे, परंतु सरकारचं काम आहे, सरकार त्याच्या पलीकडे जाऊन, हे विधिमंडळ हे कायदेमंडळ आहे आणि त्यामुळे सरकार तात्काळ हे भोंगे उद्यापासून बंद करणार का? आणि दुसरा प्रश्न सन्माननीय अध्यक्ष महोदय माझा स्पेसिफिक आहे की उत्तरामध्ये म्हटलेलं आहे की ह्या सगळ्या गाईडलाईन प्रमाणे कारवाई चालू आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, अशी कारवाई आज राज्यामध्ये कुठेही चालू नाहीये. ज्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अशा प्रार्थनास्थळावरून जे भोंगे लावले जातील त्या PIवरती ह्याची जबाबदारी फिक्स करून सरकार अशा PIच्या बाबतीमध्ये जर नागरिकांमधनं तक्रार आपल्याला प्राप्त झाल्यास त्यांच्यावरती तत्काळ कारवाई करणार का? आणि हे भोंगे उद्यापासून बंद होतील का? थांबा, होऊ दे सीएम साहेबांचं. अध्यक्ष महोदय, हे भोंगे तर आपण बंद करू, पण सकाळी 9च्या भोंग्याचं काय करायचं? अध्यक्ष महोदय, सन्मान्य देवयानीताई फरांदे यांनी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे, मुळामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने जो आपल्याला आदेश दिलेला आहे त्या आदेशानुसार कुठल्याही प्रार्थना स्थळावर जे काही भोंगे आहेत त्या भोंग्यांची परवानगी घेतली पाहिजे. हे भोंगे रात्री 10 वाजेपासून सकाळी 6 वाजेपर्यंत बंद असले पाहिजेत. सकाळी 6 ते रात्री 10 या कालावधीत दिवसा 55 डेसिबल आणि रात्री 45 डेसिबल आवाजाची मर्यादा असली पाहिजे, त्यापेक्षा अधिक मर्यादा त्याची असू नये. अशा प्रकारचे काही निर्देश आपल्याला देण्यात आलेले आहेत आणि या संदर्भात कायद्यानुसार जर त्या ठिकाणी अधिक डेसिबल ने एखादा भोंगा वाजत असेल तर त्याचे अधिकार हे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाला केंद्रीय कायद्याने दिले आहेत. त्यानुसार पोलिसांनी कॉग्निझन्स घेऊन त्यांना कळवायचं आहे आणि त्यांनी त्या संदर्भातलं जे काही पुढची कारवाई आरोपपत्र आहे किंवा कोर्टात केस टाकायची ती त्यांनी करावी. अशा प्रकारची आता कायद्याची परिस्थिती आहे. मुळामध्ये हे जरी खरं असलं तरी ज्या प्रकारे या सगळ्या गोष्टीचा अवलंब झाला पाहिजे हा होताना आपल्याला पाहायला मिळत नाही आणि म्हणून ज्या सूचना आम्ही
या ठिकाणी निर्गमित करतो आहोत त्याच्यामध्ये कोणालाही सरसकट या ठिकाणी भोंग्यांची परवानगी देण्यात येणार नाही. ती निश्चित कालावधी करताच देण्यात येईल आणि त्या कालावधीनंतर त्यांना पुन्हा पाहिजे असेल तर त्यांनी पोलीसकडनं येऊन त्या भोंग्याची परवानगी पुन्हा तिथे घेतली पाहिजे. दुसरं, या ठिकाणी उल्लंघन होईल 55 डेसिबल आणि 45 डेसिबलचं, त्यांना पुन्हा परवानगी देण्यात येणार नाही. त्यांच्या जे काही भोंगे असतील त्याची जप्ती केली जाईल आणि या संदर्भात ताईंनी जी मागणी केलेली आहे त्या मागणीनुसार याचं तंतोतंत पालन होतं आहे की नाही याची जबाबदारी संबंधित पीआयची असेल. पीआयनी प्रत्येक प्रार्थना स्थळात जाऊन हे चेक केलं पाहिजे की भोंग्याची परवानगी घेतली आहे की नाही. आणि सगळ्यांना आपण मीटर दिलेला आहे, ज्या मीटरवर डेसिबल मोजता येतं ते प्रत्येक पोलीस स्टेशनला अवेलेबल आहे. त्यामुळे अशा प्रकारे ते डेसिबल मोजून त्याच्यावर जर डेसिबल पेक्षा जास्त अशा प्रकारे आवाज येत असेल तर पहिल्या टप्प्यात एमपीसीबीला सांगणे, त्यांच्याकडनं कारवाई करणे आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये त्यांच्या परवानग्यांना रिन्यू न करणे अशा प्रकारची कारवाई या संदर्भात केली जाईल आणि अतिशय कडकपणे याचं मॉनिटरिंग जे आहे ते केलं जाईल. एक अजून गोष्ट याच्यामध्ये आहे की आता एक प्रकारे या कायद्यामध्ये पोलीस हे टूथलेस आहे, कारण ही सगळी कारवाई केंद्रीय कायद्यानुसार एमपीसीबीला करायची आहे. त्यामुळे त्याचे जे नियम आहेत त्या नियमांमध्येही काही बदल करणं अपेक्षित आहे. ते बदल झाले तर अधिक प्रभावीपणे आपल्याला याची कारवाई करता येईल आणि म्हणून त्या संदर्भात केंद्र सरकारलाही विनंती करण्यात येईल की केंद्र सरकारने देखील त्या नियमांमध्ये काही बदल जे आम्ही सुचवतो ते आम्हाला करून द्यावे, जेणेकरून त्या बदलांच्या अनुरूप आपल्याला पुढे अशा पद्धतीच्या प्रकरणांमध्ये अतिशय कडक कारवाई करता येईल. त्यामुळे आता या संदर्भात याचं तंतोतंत पालन केलं पाहिजे. ही जबाबदारी संबंधित पीआयची असेल, त्यांनी ते केलं नाही तर त्यांच्यावर कारवाई होईल. अध्यक्ष महोदय, सर्वप्रथम मी माननीय मुख्यमंत्र्यांचं अत्यंत त्यांनी सकारात्मक उत्तर दिल्याबद्दल महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने मनापासून मी अभिनंदन करतो. या उत्तरामध्ये त्या ठिकाणी असं म्हटलंय की महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे या संदर्भातले अधिकार आहेत. कायद्याप्रमाणे हे खरंही असेल, पण अध्यक्ष महोदय माझ्या हातामध्ये मुंबई हायकोर्टाची पिटिशन आहे या संदर्भातली. पिटिशन कधीची आहे? पिटिशन 4729 ऑफ 2021 आणि त्याचा निर्णय कधी आला तर आता 23 जानेवारी 2025 ला हा निर्णय आलेला आहे. पिटिशन कोणी केली? जागो नेहरू नगर रेसिडेंट वेलफेअर असोसिएशन आणि द शिवसृष्टी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी. पिटिशन कशा करताय? या भागामध्ये अनेक मशिदींवर रात्रंदिवस त्या ठिकाणी भोंगे वाजतात. अजानच्या नावाखाली मोठमोठ्या याने लाऊडस्पीकर लावले जातात आणि या ठिकाणी हायकोर्टाने ही पिटिशन 25 साली 23 जानेवारीला डिस्पोज ऑफ केली आणि त्याच्यामध्ये स्पष्ट म्हटलंय, ऑन अ सबसिक्वेंट ऑकेजन कंप्लेंट रिसिव्ड अगेन्स्ट द सेम ऑफेंडर द पोलीस टू इम्पोज फाईन अंडर सेक्शन 136 ऑफ महाराष्ट्र पोलीस ऍक्ट ऑन द कन्सर्न रिलीजियस स्ट्रक्चर and may recover it from its trustees or manager and warn the trustees and manager with further stricter action in case of receipt of complaints in future. आणि त्यामुळे मुंबई हायकोर्टाने आपल्याला हा स्पष्ट आदेश या ठिकाणी दिलेला आहे आणि त्यामुळे माझी आपल्या माध्यमातून माननीय गृहमंत्र्यांना, माननीय मुख्यमंत्र्यांना आता दोनच प्रश्न आहेत की त्यांनी सकारात्मक उत्तर दिलेलं आहे, पण मुंबई उच्च न्यायालयाचा
या निर्णयाचा उपयोग करत, कारण उत्तरामध्ये 16च्या निर्णयाचा उल्लेख आहे, त्याच्या आधीच्या निर्णयाचा उल्लेख आहे, पण हा जो लेटेस्ट निर्णय आहे त्याचा उल्लेख नाहीये. त्यामुळे या निर्णयाचा उपयोग करत या सगळ्यांवर कठोर कारवाई करणार का आणि याचा एक कालबद्ध कार्यक्रम मुंबई पोलिसांना विशेषतः आखून सरकार देणार का, असे माझे दोन स्पेसिफिक प्रश्न आहेत. नाही, अतुलजींनी सांगितलं ती वस्तुस्थिती आहे, त्याचा उल्लेख अतुलजी आपण उत्तरात देखील केलाय. आपण बघा, जर उत्तरामध्ये आपण दुसऱ्या पानावर पहिली ओळ बघितली तर माननीय उच्च न्यायालय मुंबई यांच्या दिनांक 23/1/2025 आदेशान्वये ध्वनी प्रदूषण करणाऱ्यांविरुद्ध कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत. त्यामुळे आपण जे सांगितलं निश्चितपणे त्यानुसार हा जो काही मुंबई उच्च न्यायालयाने आपल्याला त्या निमित्ताने निर्देश दिलेला आहे तशा पद्धतीनं त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. आपला जो मुंबई पोलीस अधिनियम आहे त्याच्या अंतर्गत त्यांच्यावर फाईन देखील करण्यात येईल आणि जर ती फाईन भरली नाही तर त्या पद्धतीने ती रिकव्हर देखील करण्यात येईल. पण त्याच्या पलीकडे जाऊन मी सांगतोय की आता अशा प्रकारे परवानगी घेतली आहे की नाही, परवानगी घेतली असेल आणि उल्लंघन केलं असेल तर ती परवानगी रद्द करणे आणि मग रद्द केली की त्यांना ते लावता येणार नाही, हे एन्फोर्सच आपण करायचं ठरवलेलं आहे आणि त्याची जबाबदारी देखील पीआयवर टाकणार आहोत. त्यामुळे निश्चितपणे आपण जे सांगितलेलं आहे ते पुढच्या काळामध्ये होताना आपल्याला पाहायला मिळेल. समाधानकारक उत्तर आहे. आता आपण पुढे जाणार आहोत. लक्षवेधी क्रमांक 6 झालं, पूर्ण उत्तर आलेलं आहे. संपूर्ण उत्तर आलेलं आहे. संपूर्ण उत्तर आलं. अजून काय पाहिजे तुम्हाला? चला 6, लक्षवेधी क्रमांक 6 कोणाची आहे? 1 नंबर घेतो. एवढी 6 पुकारली आहे, 6 पुकारली आहे. 6 झाल्यावर 1 नंबर घेतो. 1 नंबर घेतल्याशिवाय थांबवणार नाही. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 6. अध्यक्ष महोदय छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, माझ्या इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात पाण्याचा प्रश्न फार गंभीर या ठिकाणी निर्माण झालाय. इचलकरंजीची लोकसंख्या साधारण 3.5 लाख लोकसंख्या आहे आणि या लोकसंख्येच्या गावामध्ये 2 नद्यातनं पाणी आम्ही या ठिकाणी अध्यक्ष महोदय या ठिकाणी घेतो. एक कृष्णा आहे, मजलेवाडीतनं पाणी आम्ही उचलतो आणि पंचगंगेतनं पाथरातनं आम्ही त्या ठिकाणी उचलतो. आजच्या लोकसंख्येप्रमाणे अध्यक्ष महोदय आम्हाला साधारण 70 MLD पाणी आम्हाला इचलकरंजीला त्या ठिकाणी लागतं आणि 36 MLD पाणी आम्ही कृष्णेतनं आणि 9 MLD पाणी पंचगंगेतनं लागतं. अध्यक्ष महोदय, आमचं इचलकरंजी शहर हे पंचगंगेच्या नदीच्या काठावरती असून सुद्धा नदी प्रदूषित असल्यामुळं आम्हाला इतर ठिकाणातनं पाणी आम्हाला उचलावं लागतं. परंतु अध्यक्ष महोदय 2001ला अस्तित्वात आलेली मजलेवाडीची कृष्णेची पाण्याची जी स्कीम होती ती आता ती पाईपलाईन पूर्ण गंजली आहे आणि त्याच्यामुळं आज अखेर साधारण 3 वेळा या पाण्याचं साधारण 18.5 किलोमीटर लांबपासून आम्ही पाणी उचलतो आणि हे पाणी 3 टप्प्यात आतापर्यंत आमचं ही पाईपलाईन बदलायचं काम त्या ठिकाणी चालू झालं. अध्यक्ष महोदय 2022-23 या वर्षाला सुवर्ण जयंती योजनेअंतर्गत 5.5 किलोमीटरची पाईपलाईन बदलायचं काम आपण त्या ठिकाणी हाती घेतलं आणि आज अखेर सुद्धा साधारण त्याला 2 वर्ष होत आली अध्यक्ष महोदय, अजूनही त्या पाण्याची पाईपलाईन त्या ठिकाणी बदलली गेली नाही आहे. त्यातलं अजून 2 किलोमीटर पाईपलाईन अजून काम शिल्लक आहे आणि ते शिल्लक पाणी पाईपलाईन कधी बदललं जाईल, जो त्याला जे काय एलेकॉन एनर्जी म्हणून ज्याला जे काय ठेका त्या ठिकाणी मिळालाय तो काम करणारा ठेकेदार अध्यक्ष महोदय अतिशय अकार्यक्षम आहे अशा पद्धतीनं दिसून येतं. त्याला साधारण 30/6/2023 ला त्याला त्या ठिकाणी वर्क ऑर्डर देण्यात आली आणि साधारण 4 वेळा त्याला एक्सटेन्शन देण्यात आलं. अजूनही एक्सटेन्शन मंत्री महोदय जागेवर बसा. तरी जागेवर बसला नाही अध्यक्ष महोदय. त्यांना 30 मी तुम्हाला जागेवर बसायला सांगितलं.
अध्यक्ष महोदय, त्यांना 30/6/2023 रोजी त्यांना वर्क ऑर्डर देण्यात आली आणि 4 वेळा एक्सटेन्शन त्यांना त्या ठिकाणी देण्यात आलं. शेवटचं एक्सटेन्शन फेब्रुवारी 25 त्या ठिकाणी संपलंय. मला एवढंच विचारायचं आहे की त्या ठेकेदाराला वरती कारवाई होणार का आणि त्याची वर्क ऑर्डर कॅन्सल करून त्याला ब्लॅकलिस्ट करण्याचं होणार का? कारण की इचलकरंजीमध्ये त्या ठिकाणी पिण्याचा फार मोठा गंभीर प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतो. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, 2022 इचलकरंजीला सुळकूर पाणी आम्हाला मंजूर झालेलं. त्या सुळकूर पाण्याचं त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात राजकारण घुसलंय. तीही पाण्याची योजना अजूनही त्या ठिकाणी सुरुवात झाली नाही आहे. तिथल्या असणाऱ्या दूधगंगेतल्या सुळकूर गावातल्या लोकांचा त्या पिण्याच्या पाण्याला योजना त्या ठिकाणी विरोध आहे. माननीय मुख्यमंत्री साहेब या ठिकाणी आहेत. मी त्यांना विनंती केलेली की त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी बैठक त्या ठिकाणी लावून घ्यावी आणि आम्हाला इचलकरंजीचा पाण्याचा प्रश्न आम्हाला त्या ठिकाणी सोडवा. साधारण 2053 पर्यंत आम्हाला 90 MLD पाणी आम्हाला त्या ठिकाणी लागणार आहे. माझी 2 विनंती आहे की अध्यक्ष महोदय, सुळकूर पाणी बद्दल मुख्यमंत्री साहेबांनी त्या ठिकाणी बैठक लावावी आणि हे आमचं जे प्रलंबित पाईपलाईन जी आहे अजून जी काही अस्तित्वात झाली नाही ती त्या ठिकाणी कंप्लीट कधी होईल अशी माझी या ठिकाणी मागणी आहे. अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य राहुलजींनी या ठिकाणी जे मुद्दे मांडलेले आहेत इचलकरंजीच्या पाण्याच्या संदर्भामध्ये, मला असं वाटतं की निम्मे उत्तर त्यांनीच दिलेली असल्यामुळं शेवटच्या टप्प्याचं उत्तर फक्त मी देतो. त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की आता ही नळपाणी योजना कधी सुरू होणार आहे. 160 कोटीची ही नळपाणी योजना ऑलरेडी मंजूर करण्यात आलेली आहे आणि तिथं स्थानिकांचा विरोध होता म्हणून तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी त्याची बैठक लावलेली होती. बैठकीमध्ये काही निर्णय झालेले आहेत. जिल्हाधिकाऱ्यांची समिती नेमलेली आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या समितीचा अहवाल देखील आलेला आहे आणि लवकरात लवकर काम सुरू करण्याच्या संदर्भामधली त्याची अंमलबजावणी कशी करायची या संदर्भातला निर्णय शासन म्हणून नक्की आम्ही घेणार आहोत. आणि सुरुवातीला त्यांनी जे सांगितलं की 18.33 किलोमीटरची जी पाईपलाईन होती त्याच्यातली 16.40 किलोमीटरची पाईपलाईन ही बदलून झालेली आहे. 1.9 किलोमीटरची पाईपलाईन फक्त बदलायचं काम हे अंतिम टप्प्यामध्ये आहे आणि ते देखील लवकरात लवकर पूर्ण करण्याचे आदेश संबंधित यंत्रणेला दिले जातील. हे असं आहे की एक तर सुळकूर पाणी जे आम्हाला मंजूर झालेलं पाण्याचं स्कीम जी आहे तिथं फार मोठ्या प्रमाणात विरोध इचलकरंजीच्या पिण्याच्या पाण्यासंदर्भात त्या ठिकाणी होतोय आणि ते त्याच्यामध्ये शासन दरबारी जोपर्यंत माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या त्यांच्या मध्यस्थीने जी बैठक होत नाही तोपर्यंत त्याच्यामध्ये त्या ठिकाणी कुठलाही मार्ग त्या ठिकाणी होणार नाही अशा पद्धतीचं चित्र त्या ठिकाणी निर्माण झालंय. माझी मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे, साहेब आपण लगेच पुढच्या आठवड्यात त्याची बैठक त्या ठिकाणी लावावी आणि या ही पाण्याची योजना आहे त्याला 4 वेळा एक्सटेन्शन दिलंय तरीही अजून त्या ठिकाणी एक्सटेन्शन देऊन सुद्धा त्याचं काम पूर्ण होत नाही आहे. किती वेळा त्याला त्या ठिकाणी एक्सटेन्शन देणार आहे हाच माझा प्रश्न आहे आणि त्याला काळ्या ब्लॅकलिस्ट मध्ये घालावं मंत्री महोदय साहेब. त्याशिवाय ह्याच्यामध्ये कुठल्याही परिस्थितीत मार्ग निघणार नाही असं या ठिकाणी चित्र निर्माण झालं. माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जी मागणी केली आहे मी आणि माननीय उपमुख्यमंत्री नगरविकास या संदर्भातली बैठक सभागृहाचं अधिवेशन संपायच्या आधी घेऊ. ठीक आहे. लक्षवेधी क्रमांक 1. विधी क्रमांक 1 वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, मी प्रश्न विचारण्यामागे माझा हेतू थोडासा 2 राहिले ना, थोडा वेगळा होता. याच्यामध्ये परवानगी कुणाला द्यावी कुणाला नाही याच्या संदर्भामध्ये माझं काहीच मत नाहीये. पण परवानगी देताना या उत्तरामध्ये असं गेलं 25% आणि 50% लोकांची सहमती त्या ठिकाणच्या एरियामधली असली पाहिजे. अध्यक्ष महोदय, माझ्या शहरामध्ये वेगवेगळे गृहप्रकल्प झालेले आहेत आणि त्या गृहप्रकल्पामध्ये कमर्शियल त्या गृहप्रकल्पाच्या कॅम्पसमध्ये प्रिमायसेस मध्ये गृहप्रकल्पाच्या कॅम्पसमध्ये कमर्शियल सुद्धा काही दुकानं त्या ठिकाणी आहेत आणि त्या दुकानांमध्ये त्या गृहप्रकल्पाच्या गेटवर अशा प्रकारच्या लायसन्स मग बिअर शॉपीचे असतील वाईन्सचे असतील किंवा देशी दारूचे असतील अशा वेगवेगळे वाईन्सचे परवाने त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि ते नेमके सोसायटीच्या दरवाजावर आहेत. अध्यक्ष महोदय, त्या सोसायटीत राहणाऱ्या विद्यार्थ्यांपासून ज्येष्ठांपर्यंत माता भगिनींपर्यंत त्या ठिकाणी ये जा करणाऱ्या रस्त्यावर असल्यामुळं अनेक लोकांचे त्रास या ठिकाणी त्या परिसरातल्या नागरिकांना होतात.
अध्यक्ष महोदय, मी काही स्पेसिफिक 2-4 उदाहरणं माझ्या मतदारसंघातली सांगतो. त्या ठिकाणी याच्यामध्ये सांगितलेलं आहे तक्रारी दिल्यानंतर, त्या संदर्भामध्ये तक्रारी दिल्यानंतर त्याच्यावर योग्य अशी कारवाई त्या ठिकाणच्या प्रशासनाकडनं केली जाईल. अध्यक्ष महोदय, मोरे वस्तीमध्ये माझ्या इथं एक देशी दारूचं दुकान आहे. आजूबाजूला सगळ्या परिसर म्हणजे मध्यवर्ती ठिकाणी आहे. त्या ठिकाणी विद्यार्थी जातात, ज्येष्ठ नागरिक जातात, माता भगिनी जातात. त्या ठिकाणच्या 50% जास्त लोकांनी त्या तक्रारी केल्या असून सुद्धा त्या ठिकाणी त्या देशी दारू दुकानावर तक्रार झालेली नाही, कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. अध्यक्ष महोदय, साणे चौक आणि स्पाईन सिटी चौक या दोन्ही ठिकाणी माझ्या सर्व्हिस रोडला ज्या ठिकाणी लोकांची वाहतूक जास्त आहे, मार्केट आहे, त्या ठिकाणी माता भगिनींचं जाणं जास्त आहे, धार्मिक स्थळं त्या ठिकाणी थोड्याच अंतरावर आहेत, या सगळ्यांचा कुठल्याही नियमाचं पालन न करता त्या ठिकाणी त्यांना परवाने दिलेले आहेत. अध्यक्ष महोदय, या संदर्भामध्ये सुद्धा त्या ठिकाणच्या नागरिकांना मी सुद्धा तक्रार केलेली आहे. ते सुद्धा त्या ठिकाणची तक्रारीवर कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. अध्यक्ष महोदय, पूर्णा नगरमध्ये ज्या ठिकाणी उच्चभ्रू लोक राहतात, उच्च शिक्षित लोक राहतात, त्या ठिकाणी त्या सोसायटीच्या कमर्शियल याच्यामध्ये एक देशी दारूचं दुकानचा परवाना दिलेला आहे. अध्यक्ष महोदय, त्या पूर्ण सोसायटीचा त्याला विरोध आहे, तरी सुद्धा त्याला परवाना दिलेला आहे. अध्यक्ष महोदय, ज्या अर्थीय उत्तरामध्ये असं दिलेलं आहे 25% 50% लोकांची मान्यता त्या ठिकाणी असली पाहिजे. अध्यक्ष महोदय, ते परवाना धारक जे पण दारूचे दुकानवाले आहेत त्यांनी हे सगळे जे पण काही मान्यता आहेत त्या 50% 25% या चुकीच्या त्या ठिकाणी मांडलेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, माझा या निमित्तानं स्पेसिफिक असे प्रश्न आहेत, जे काही स्पॉट मी सांगितलेले आहेत आणि ज्या काही तक्रारी, हाच प्रश्न फक्त माझ्या मतदारसंघापुरता नाही तर पूर्ण राज्यासाठी आहे. अध्यक्ष महोदय, ज्या ठिकाणी लोक राहतात, ज्या ठिकाणी लोकांचं वास्तव म्हणजे कुटुंब घेऊन राहतात, त्या ठिकाणी अशा प्रकारचे परवाने दिल्यामुळं अध्यक्ष महोदय, या बिअर शॉपिंग मधले, या वाईन्स मधली लोक त्या ठिकाणी बाहेरच दारू प्यायला बसतात आणि त्यामुळं तिथं फार मोठ्या प्रकारचे म्हणजे त्रास त्या भागातल्या नागरिकांना, माता भगिनीला सोसावा लागतो. तर अध्यक्ष महोदय, जे काही स्पॉट अशा प्रकारचे मी या ठिकाणी सांगितलेत किंवा अशा प्रकारच्या तक्रारी आपल्या विभागाकडे आलेल्या आहेत, त्या संबंधित त्वरित कारवाई त्या विभागाकडनं केली जाईल का, हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, मला ह्या निमित्तानं सभागृहाला सगळ्यांना सांगायचं आहे की जवळपास 1972 नंतर एक देखील नवीन दुकान आपण कुठं महाराष्ट्रामध्ये मंजूर केलेलं नाहीये. आता काही भागामध्ये दुकानं आहेत, परंतु ती दुकानं असताना स्थलांतरित करण्याचे काही प्रस्ताव हे विभागाकडे येतात आणि विभागाकडे प्रस्ताव आल्यानंतर त्याच्याबद्दलची तपासणी होते, शहानिशा केली जाते आणि त्याच्यानंतर त्या भागामध्ये ते दुकान मंजूर केलं जातं, म्हणजे स्थलांतरित करणारं दुकान मंजूर केलं जातं. अध्यक्ष महोदय, त्यामध्ये कायदा सुव्यवस्थेच्या संदर्भामधला देखील विचार केला जातो किंवा पोलिसांचं त्याच्याबद्दल काय मत आहे, पोलिसांची संमती आहे का, आणि अशा पद्धतीनं मग त्याबद्दलचा निर्णय त्या ठिकाणी घेतला जातो. मला सभागृहाला या निमित्तानं सांगायचं की ग्रामीण भागामध्ये किंवा नगरपालिकेच्या हद्दीमध्ये आपण नगरपालिकेचा नाहरकत दाखला घेतो आणि मग नंतर तिथं ते दुकान मंजूर करतो. तसंच एकदम ग्रामीण भाग असेल, नगरपालिका नसेल, तिथं ग्रामसभेचा ठराव आपण आवश्यक केलेला आहे. आता सन्माननीय सदस्यांनी महेश लांडगेंनी विचारलं, त्याच्यामध्ये सोसायटीचा मुद्दा अलीकडच्या काळामध्ये महानगरपालिकेच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर नवीन सोसायट्या होत आहेत. मी यामध्ये माहिती घेत असताना माझ्या ही गोष्ट लक्षात आली की रहिवासी सोसायट्यांच्या मध्ये खाली जे काही गाळे असतात ते सोसायटीवालेच गाळे काढतात. तिथं मद्य अनुज्ञप्तीच्या स्थलांतरित करताना सोसायटीचा नाहरकत घेण्याची नियमात तरतूद नाहीये. पण मला असं वाटतं की याच्यात नियमात तरतूद केली पाहिजे. जर तिथं सोसायटी एखादी नवीन निर्माण होत असेल, 2000, 1000, 100, 150 काय लोक तिथं राहत असतील, तर त्यांना त्यांच्या सोसायटीमध्ये खालच्या गाळ्यांच्या मध्ये कशा प्रकारची दुकानं असावीत हा शेवटी त्यांचा अधिकार आहे. म्हणून सोसायटीची NOC असेल तरच अशा भागामध्ये दुकानं स्थलांतरित देण्याच्या बद्दलचा निर्णय घेण्यात येईल आणि लवकरच त्याच्याबद्दलची नियमामध्ये तरतूद केली जाईल.
जेणेकरून हा जो काय अडचणी येत आहेत तो प्रश्न निकाली निघेल. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी सांगितलेलं जो काही नियमामध्ये बदल करणार आहे त्या सोसायटीचा परवाना घेणार हे एकदम म्हणजे योग्य नियम, म्हणजे त्या लोकांना सुद्धा त्या संदर्भातलं संरक्षण मिळेल. अध्यक्ष महोदय, जसं आता सांगितलं 1972 नंतर एकही नवीन परवाना दिला नाही, पण जे स्थलांतरित केलेले जे दुकानं आहेत अध्यक्ष महोदय, ती स्थलांतरित केलेली दुकानं ही सुद्धा ज्या एरियामध्ये गेली त्या एरियामध्ये त्या आजूबाजूच्या लोकांच्या जो पण काही त्याला विरोध आहे त्याचा सुद्धा आपण विचार करून अशा दुकानांवर सुद्धा कारवाई करणार का, हा माझा एक प्रश्न आहे. आणि दुसरं म्हणजे अध्यक्ष महोदय, जे जुने 1972च्या आधी जे परवाने दिले ज्या एरियामध्ये ती दुकानं आहेत त्या दुकानांमध्ये त्या दुकानाचा आता उपद्रव वाढलाय, त्या आजूबाजूच्या नागरिकांचा त्यांना त्रास व्हायला लागलाय. मग अशा संदर्भामध्ये त्या तिथल्या नागरिकांनी जर काय तक्रार केली आपल्या उत्पादन शुल्क विभागाकडे तर त्या संदर्भामध्ये आपण त्या दुकान तिथलं म्हणजे तिथं शिफ्ट करण्यासंदर्भामध्ये किंवा ते बंद करण्यासंदर्भामध्ये आपण काय सूचना देणार का? अशा प्रकारचे माझे दोन प्रश्न मंत्री महोदयांना. सुधीर भाऊ. अध्यक्ष महोदय, या संदर्भामध्ये जर आपल्याला स्थलांतरित करताना पोलीस विभागाचा कायदा आणि सुव्यवस्थेचा अहवाल देखील आपण त्या ठिकाणी घेत असतो, कारण शेवटी कायदा सुव्यवस्था राखण्याचं काम हे पोलीस विभागाचं असतं. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य महेश लांडगे साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केलाय त्याच्यामध्ये मी पुण्याची माहिती घेण्याचा प्रयत्न केला तर साधारण ज्या काही सोसायटीच्या परिसरातले उपद्रवाबाबत 3 वर्षातील तक्रारी होत्या त्या 144 होत्या आणि त्याच्यात काही बाबतीमध्ये आम्ही कायमस्वरूपी ते रद्द करण्याचा निर्णय घेतला, पण काही ठिकाणी रद्द केले तरी काही दुकानदार हे उच्च न्यायालयामध्ये जातात, उच्च न्यायालयातनं त्याला स्थगिती आणतात. शेवटी उच्च न्यायालयाची स्थगिती दिल्यानंतर आपल्याला पुढे मग अपील करण्याशिवाय कुठं पर्याय राहत नाही. पण एकंदरीतच या सगळ्या गोष्टीचा विचार करता आपण याच्या संदर्भामध्ये एक गोष्ट केलेली आहे की कुठलंही दुकान स्थलांतरित करत असताना तिथं शाळा कॉलेज जवळ नसलं पाहिजे, इतर काही जे काही नियम त्याच्यामध्ये आहे त्या नियमाचं तंतोतंत त्या ठिकाणी पालन केलं जातंय का, हा अधिकार आपण जिल्हाधिकारी महोदयांना त्या बाबतीमध्ये दिलेला आहे. परंतु तिथनं काही तक्रारी आले तर वर पण अपील त्या ठिकाणी आपण घेतो. या संदर्भामध्ये आता नंतरच्या प्रश्नामध्ये विचारलं असताना महेशजींनी असं विचारलं की बाबा तक्रारी दुकान वर्षानुवर्ष चालतं, परंतु सुरुवातीच्या काळामध्ये कुठल्या तक्रारी नव्हत्या आणि नंतर तक्रारी आल्या तर महानगरपालिका नगरपालिकेच्या हद्दीत तेथील वॉर्डातील स्थानिकांनी अशा पद्धतीच्या जर तक्रारी केल्या त्यांना त्रास होत असेल तर वॉर्डातील 25% मतदारांनी ते दुकान बंद करण्याचे निवेदन दिल्यास अशा वॉर्डामध्ये मतदान घेऊन ते दुकान बंद करण्याचं 50% पेक्षा जास्त मतदारांनी किंवा महिला मतदारांनी मतदान केलं तर ते दुकान बंद करण्याचा निर्णय हा विभाग त्या ठिकाणी घेत असतो. हाही अधिकार आपण तिथल्या नागरिकांच्या करता दिलेला आहे. तसं काही असेल तर त्याच्याबद्दल त्यांनी ती तक्रार माझ्याकडे करावी, मी जरूर त्याच्यामध्ये बारकाईने लक्ष घालीन आणि नागरिकांना तिथं त्रास होत असेल तर त्याच्या पुढची योग्य ती कारवाई केली जाईल. सुधीर भाऊ. अध्यक्ष महाराज, अतिशय एका महत्वाच्या विषयावर सन्माननीय सदस्य महेश गांडगेजी ॲडव्होकेट राहुल कुल यांनी लक्षवेधी विचारली आहे आणि अपेक्षित आहे की अजितदादा अतिशय अनुभवी नेते आहे, समाजाचं अतिशय उत्तम सामाजिक स्वास्थ्य राहावं यासाठी आज ते स्पष्ट आणि उत्तम उत्तर देतील हे अपेक्षित आहे. अध्यक्ष महाराज, या शेवटच्या लाईनमध्येच गडबड आहे. जो कोणी तेव्हा अधिकारी असेल हा GR काढणारा त्याच्या नापीक डोक्यातून हा सुपीक GR निघालाय. जो महाराष्ट्रामध्ये लोकांची कितीही इच्छा असली तरी दुकान बंद करू शकत नाही. आम्ही विधानसभेचे सदस्य आहोत, आम्हाला हा नियम लागू नाही आहे की एकूण मतदानापैकी 50% मतदान घेतलं तर आम्ही विजयी व्हायचं, पण दारूसाठी आहे. त्या मतदार यादीत जे एकूण मतदार आहे त्याच्या 50% का, झालेल्या मतदानापैकी 50% का नाही? आमदार व्हायचं असेल तर झालेल्या मतदानापैकी तुम्हाला जास्त मतदान असेल तर तुम्ही निवडून येता. आडवी बॉटल उभी बॉटल. आता जो कोणी अधिकाऱ्यांनी हा GR काढला
मी तर देवाग म्हणेल की त्याची पोरं रोज दारू पिऊन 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 त्यांनी बापाला सांगितलं पाहिजे की जगातली सर्वात मोठी चूक केली आहे. समाज स्वास्थ्य बिघडतंय अध्यक्ष महाराज, समाज बर्बाद होतोय. आणि अध्यक्ष महाराज, माननीय उपमुख्यमंत्री महोदय काय म्हणाले, ते म्हणाले की 72 पासून दुकानं देणं बंद केलं, पण झालं काय अध्यक्ष महाराज, तुम्ही बिअर शॉपी सुरू केली. आता माझ्या जिल्ह्यातल्या किती तक्रारी मी केल्या, पंतप्रधान आवास योजनेच्या घरात बिअर बार, बिअर शॉपी, लोक विरोधात विरोध करताय, बंद होत नाही. खोटी एनओसी जोडली, होत नाही. शेवटी मी मुख्यमंत्री महोदयांना विनंती केली, त्यांनी एसआयटी लावली तर त्याचाही ऑर्डर होत नाही. आदेश दिला, GR निघत नाही एसआयटीचा. माझी आदरणीय उपमुख्यमंत्री महोदयांना खूप हात जोडून विनंती आहे की आपली अर्थव्यवस्था दारुड्याच्या बॉटलवर उभी राहता कामा नये. आपल्याला आवश्यक आहे निधी, याच्याबद्दल वाद नाही, पण चुकीच्या मार्गाने पैसा राज्याच्या तिजोरीत येणं हे ना आपल्याला आवडणार आहे. माझी एवढीच विनंती आहे की GR मध्ये एवढी सुधारणा करावी की 50% एकूण मतदान किंवा एकूण मतदार याच्या ऐवजी झालेल्या मतदानापैकी 50% नाही, तुम्ही 75% करा. झालेल्या मतदानापैकी 75% मतदान जर आडव्या बॉटलसाठी झालं तर ते दुकान बंद केल्या जाईल. अध्यक्ष महोदय, तशा प्रकारचा निर्णय घेण्यात येईल. वरुण सरदेसाई. अध्यक्ष महोदय, मी सन्माननीय सदस्य महेश लांडगेजींनी जो प्रश्न उपस्थित केला तो अतिशय महत्वाचा आहे आणि दादांनी सुद्धा अतिशय सकारात्मक उत्तर दिलेलं आहे. माझा जो एक प्रश्न होता की हाऊसिंग सोसायटीची परवानगी घेण्यात येईल का, त्याचं उत्तर ऑलरेडी मिळालेलं आहे. अध्यक्ष महोदय, दादांनी पुढे असं सांगितलं की शाळा आणि कॉलेजच्या परिसरामध्ये देशी दारूची आम्ही दुकानं देणार नाही. माझ्या विधानसभा मतदारसंघात एक टायटॅनिक बिल्डिंग आहे, हाऊसिंग सोसायटी आहे, SRA ची रिहॅब बिल्डिंग आहे, वरती रेसिडेन्शियल, खाली कमर्शियल, खाली 2-2 देशी दारूचे अड्डे आहेत. चालण्याच्या अंतरावर ॲसेंट इंटरनॅशनल स्कूल आहे, 100 मीटरचं सुद्धा अंतर नाहीये, तिकडे 2-2 देशी दारूचे अड्डे आहेत, ती अजून बंद झालेली नाही. हाऊसिंग सोसायटीचा विरोध असताना सुद्धा ती सुरू आहे. आणि जो आता सन्माननीय सदस्य मुनगंटीवार साहेबांनी मुद्दा उपस्थित केला, 50% मतदान घ्यायचं. मुंबई शहरामध्ये वॉर्डाचं 50%, आमचे वॉर्डच 50,000 आहेत. 25,000चं मतदान केवळ एक दारूचं दुकान बंद करायला एवढ्या लोकांचं कसं होणार? नाही दिला ना दादा एकच मिनिट डबल रिपीट नाही होते. माझा प्रश्न असा आहे की ग्रामीण भागामध्ये ग्रामसभेचं मतदान कमी असतं, तिकडे तुम्ही 50% करू शकता. मुंबई शहराचा प्रश्न वेगळा आहे. मुंबई शहराकरता दादा अध्यक्ष महोदय, माझी आपल्याला विनंती आहे की कुणाला बोलायला द्यायचं हा आपला अधिकार आहे, परंतु लक्षवेधी ज्यांनी उपस्थित केली त्याला प्राधान्यानं बोलण्याची संधी दिली पाहिजे, ही प्रथा आहे, ती पाळली जावी, ही पहिली माझी विनंती आहे. अतिशय संवेदनशील विषयावर सभागृहामध्ये चर्चा चालू आहे. त्याच्यामध्ये माननीय उपमुख्यमंत्र्यांनी सकारात्मक उत्तर दिलेलं आहे की सोसायटीची 50% मतदान किंवा सोसायटीची एनओसी घेण्यासंदर्भात ते सकारात्मक विचार करतील. परंतु माझा पहिला प्रश्न असा आहे की ज्या ठिकाणी ज्या सोसायटीमध्ये आता जे काही दुकानं चालू आहेत त्या संदर्भामध्ये आता उत्तरामध्ये जे सांगितलं की त्या वॉर्डातल्या 50% मतदारांनी मतदान केलं आणि 25% मतदारांनी जर मागणी केली तर ते रद्द करता येईल. त्याच्याऐवजी आपण अशी सुधारणा करणार का की त्या सोसायटीच्या 25% मतदारांनी जर मागणी केली आणि 50% मतदारांनी जर मतदान केलं म्हणजे झालेल्या मतदानापैकी, अशी सुधारणा हे परवाने जे दिलेले आहेत किंवा ट्रान्सफर केलेले आहेत ते रद्द करण्यासंदर्भामध्ये आपण करणार का, हा माझा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न माझा असा आहे की आज सभागृहामध्ये याच्या आधी एक लक्षवेधी झाली ज्याच्यामध्ये मद्यपी वाहन चालकाने 9 लोकांचा जीव त्याच्या अपघातामध्ये गेला आणि या संदर्भामध्ये मद्यपान करून कोण जर वाहन चालन करत असेल तर खरं तर किती आपण सुरक्षित चालवतो, तर आपलं आयुष्य सुरक्षितच आहे असं रस्त्यावर आल्यानंतर वाटतं. तर अशा संदर्भामध्ये अशी घटना घडली तर त्याच्यामध्ये शिक्षेमध्ये काही अजून कडक शिक्षा करण्यासंदर्भामध्ये आपण त्या ठिकाणी कायद्यामध्ये सुधारणा करणार का, हा माझा दुसरा प्रश्न आहे. आणि माझा शेवटचा प्रश्न आहे की आपल्या सगळ्यांनाच वेगवेगळ्या सार्वजनिक कार्यक्रमात गेल्यानंतर मद्यपी लोक येऊन नको तो त्रास देतात आणि त्यामुळे आपल्याला अतिशय चांगला चाललेल्या कार्यक्रमात सुद्धा व्यत्यय आलेले, अडथळे आलेले आपण पाहिलेले आहे.
आणि अशा वेळेस सार्वजनिक ठिकाणी मद्यपान जर कोणी केलं आणि गैरवर्तन केलं तर त्याच्यामध्ये आपण कायद्यामध्ये सुधारणा करून काही कडक शिक्षा देण्याची अंमलबजावणी काही आपण उपाययोजना करणार. अध्यक्ष महोदय, पहिल्यांदा महेश लांडगेजींनी प्रश्न विचारल्यानंतर मी असं सांगितलेलं होतं की ज्या सोसायटीमध्ये दुकानं केली जातात तिथं सोसायटीची NOC असल्याशिवाय इथून पुढे परवानगी दिली जाणार नाही. त्याच्यावर नवीन सोसायट्या होणार आहेत तिथला प्रश्न त्या ठिकाणी निकाली निघाला. आता दुसरा प्रश्न मुनगंटीवार साहेबांनी असा उपस्थित केला की 50,000 तिथं वॉर्ड आहे, जसा उल्लेख आता सन्माननीय सदस्य वरुणजींनी पण केला होता. तर अशा ठिकाणी होणाऱ्या मतदानामध्ये 75% मतदान झालं तर आम्ही ते दुकान त्या ठिकाणी बंद करण्याच्या बद्दलचा निर्णय घेऊ असं पण त्या बाबतीमध्ये मी सांगितलेलं आहे. अध्यक्ष महोदय, सन्माननीय राहुल कुल साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केलेला आहे तो खरं परिवहनचा आहे, पण मी आता राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून सांगतोय. खरं तर आपण कितीही असे कायदे त्या ठिकाणी कडक केले तरी त्याच्यातून ठराविक जण म्हणजे आता काही ठिकाणी राज्यामध्येच विषय निघाला म्हणून अध्यक्ष महोदय सांगतो, काही राज्यामध्ये दारूबंदीच आहे, पूर्ण दारूबंदी, तरी तिथं मोठ्या प्रमाणावर आजूबाजूच्या राज्यातनं प्रचंड दारू तिथं जाते आणि उलट दारूबंदी केल्यानंतर तिथं तर दारूचा अक्षरशः धुमाकूळ तिथं चालतो. अशा प्रकारची उदाहरणं ही आजूबाजूच्या राज्यांच्या मध्ये आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळाली. तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे, त्याच्या खोलात मी जास्त जात नाही. पण सन्माननीय सदस्य राहुल कुलांनी जे काही मुद्दे इथं उपस्थित केलेले आहेत त्याबद्दल आम्ही सकारात्मक त्या ठिकाणी विचार करू. सरकार दारू वाढावी वगैरे आमचा अजिबात म्हणजे दारू पिणाऱ्यांची संख्या वाढावी असं आमची भूमिका त्या ठिकाणी नाहीये. पण अध्यक्ष महोदय, मधल्या काळामध्ये मी बघितलं आपल्या इथं दारूच्या बद्दल कुठलेही निर्णय घेतले तर मागच्या वेळेस आपल्या इथं दारूचे दर जास्त होते. त्यावेळेस काही लोक दिल्लीला जायची आणि येताना विमानातनं तिकडं दारू स्वस्त मिळते किंवा त्या ड्युटी शॉपमध्ये दारू स्वस्त मिळते. त्या विमानतळातनच बाहेर निघताना प्रत्येकाच्या हातात 2-2, 4-4 बाटल्या असायच्या. त्याच्यानंतरच्या काळामध्ये आपण काही त्याच्यात बदल केलेत, अशा वेगवेगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. परंतु एकंदरीतच या लक्षवेधीच्या निमित्तानं साधारण दोन्ही बाजूच्या सन्माननीय सदस्यांचा काय कौल आहे किंवा काय मत आहे ते जाणून घेतल्यानंतर याच्यामध्ये काही बदल करून पारदर्शकता आणण्याचं काम आणि लोकांच्या अडचणी याच्यातनं कशा कमी होतील याबद्दलचं काम मी माझ्या विभागाकडनं करीन. भास्कर सन्माननीय अध्यक्ष महोदय, काही निर्णय हे भावनेच्या आरी जाऊन करून चालत नाही तर व्यावहारिक दृष्टिकोन समोर ठेवावा लागतो, कायदा ठेवावा लागतो. आपण बरं झालं एक गोष्ट खुलासा केला की सोसायटीची परवानगी घेणं हे आताही बंधनकारक आहे. मंदिरापासून शाळेपासून किती अंतर ठेवावं हेही कायद्यामध्ये तरतूद आहे, त्याच्यामध्ये काही नवीन नाही. परंतु मला एकच फक्त भीती वाटत होती दादा की एखादं दुकान पहिलं असेल आणि सोसायटी नंतर झाली तर ते सोसायटीवाले तक्रार करते तो दुकानदार जाणार कुठे. आणि म्हणून आपण एक खुलासा केला ते बरं झालं की नवीन सोसायटी झाली तर तो विषय लागू नाही, जुनी सोसायटी असेल तर बरोबर आहे. माझा मुद्दा दुसरा हा आहे की आपल्याकडे जर बघितलं तर गोवा राज्यातून प्रचंड प्रमाणामध्ये दारू येण्याचं प्रमाण आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि इतर राज्यामध्ये जाण्याचं प्रमाण प्रचंड आहे. कंटेनरच्या कंटेनर भरून हे गोवा आपण पकडले जातात. दादा ते कंटेनर पकडल्या जाण्यानंतर कंटेनरवर काळजी होते, म्हणजे ड्रायव्हरवर कारवाई होते, तो माल जप्त होतो. पण हा माल घेणारा कोण? ड्रायव्हरची काय लायकी आहे? 10 लाखाचा 20 लाखाचा 25 लाखाचा माल घेण्याची ड्रायव्हरची ताकद आहे? तो गोव्यातून येतो इथपर्यंत आपण बोलतो, पण तो शेवटी जातोय कुठं त्याचा आपण तपास करत नाही. आणि म्हणून त्याला पण कारवाई झाली पाहिजे. आपण अत्यंत धडाकेबाज आहात नेते, मी मंत्रीच फक्त म्हणत नाही. दादा, जर खरोखर गोव्या राज्याची दारू बंद करायची असेल आणि आपल्या महाराष्ट्राचा महसूल वाढवायचा असेल तर ह्या गोवा राज्यातून येणाऱ्या दारूला जिथून आली ती शोधता तशी कुठे जाणार आहे इथपर्यंत शोधण्याचं काम आपण करून कठोर कारवाई कराल काय? केवळ ट्रक ड्रायव्हर, ट्रक क्लीनर, ट्रक मालकावर होतच नाही, ट्रक ड्रायव्हर आणि ट्रक क्लीनरवर कारवाई करून हा विषय संपवण्यापेक्षा कुणीतरी ही खरेदी केलेली आहे
त्याचा शोध घेऊन सुद्धा त्याला कारवाई करणार काय? अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य भास्करराव जाधवांनी जे काही विचारलेलं आहे त्याला आम्ही त्याचा कोण घेणार, माल घेणारा कोण आहे त्याची पण शहानिशा त्या ठिकाणी करू. शेवटी तो ट्रक सापडल्यानंतर ड्रायव्हर बोलणारच की तो कुठं जाणार होता आणि कुठं खाली करणार होता. तर त्याच्यामध्ये कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये बसून त्याच्यात कुठली पळवाट होऊन निघणार नाही हे तपासून त्यामध्ये तशा प्रकारे कारवाई करण्यात येईल. बोला तपकीर साहेब बोला. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी दादांनी खरं तर अत्यंत चांगल्या प्रकारे या ठिकाणी उत्तर देत असताना आपण सांगितलं की सोसायटीची आपण इथून पुढे एनओसी घेणार आहे, परंतु आपल्याला सांगायचं आणि त्याचप्रमाणे पुणे महानगरपालिकेचा दाखला घेण्यात येत असतो. मला एक असा प्रश्न विचारायचा दादा की सिंहगड रोड क्षेत्रीय कार्यालय जे आहे, या सिंहगड रोड क्षेत्रीय कार्यालय आहे पुणे महानगरपालिकेचं, त्याच्या बाजूला असणारे अमृत गंगा सोसायटी आहे की ज्या सोसायटीमध्ये 200 फ्लॅट धारक आहेत आणि 1 वर्षापूर्वी या ठिकाणी नवीन असणाऱ्या वाईन शॉपला त्याचप्रमाणे बिअर शॉपला त्या ठिकाणी परवानगी दिलेली आहे. तर त्या ठिकाणी महानगरपालिकेने त्यांना दाखला दिलेला नाही. मग असं असताना त्या ठिकाणी जे काही त्या ठिकाणी वाईन शॉप असेल, बिअर बार असेल ते आपण बंद करणार का, हा माझा एक प्रश्न. आणि दुसरा प्रश्न असा आहे की जे पुणे महानगरपालिकेमधून नरेगाव जे पुणे महानगरपालिकेमध्ये आलेलं आहे त्या भागामध्ये ज्यावेळेस वाईन शॉप, बिअर आणि लिकरला ज्यावेळेस आपण परवानगी देत असतो त्यावेळेस त्या ग्रामपंचायतीची परवानगी न घेता खोटे दाखले जोडून त्या ठिकाणी ते बिअरचं असेल, वाईनचं असेल, लिकरला त्या ठिकाणी परवानगी दिलेली आहे. याची आपण खातरजमा करून ते बंद करणार का, असे माझे 2 प्रश्न येतात. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य भीमराव तपकीर साहेबांनी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे त्याच्याबद्दलची लेखी तक्रार त्यांनी माझ्याकडे द्यावी. मीच पुणे जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. मी तिथल्या एक्साईजच्याही लोकांना, जिल्हाधिकाऱ्यांना पण सूचना देऊन जर शहरातला असेल तर सीपींना सांगून, ग्रामीणचा असेल तर एसपींना सांगून त्याबद्दलची कारवाई करेन. परंतु मला एक गोष्ट सभागृहाला सांगायची, वेगवेगळे मतप्रवाह आहे. आपण बहुतेक जण ह्या विचाराचे आहेत की बाबा लोक चांगला सवय लागाव्यात, साधू संतांचे विचार लोकांनी आत्मसात करावे तर पुढे जावं. पण अध्यक्ष महोदय, माझ्या पाहण्यामध्ये असेही काही भाग आलेले आहेत, मी त्या भागाचं नाव घेत नाही पण राज्यातलेच, की त्यांनी खासदारकी आमदारकीच्या निवडणुकीमध्ये उभा असताना मला निवडून द्या, मी इथली दारूबंदी उठवतो, मला निवडून द्या, मी इथं दारू चालू करतो, असं करून ते आमदार पण झाले, खासदार पण झालेत. अशी पण उदाहरणं आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत, फक्त माहिती करता. गायकवाड साहेब, आमदार गायकवाड साहेब. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये सर्वच आपले पॉइंटेड प्रश्न घ्या. पॉइंटेडच बोलतो मी. महाराष्ट्रामध्ये सर्व सन्माननीय आमदार, मंत्री महोदय राज्याच्या विविध योजनांच्या प्रसाराचे कार्यक्रम घेतात, भूमिपूजनाचे कार्यक्रम घेतात, लोकार्पणाचे कार्यक्रम घेतात. कार्यक्रमाला प्रचंड गर्दी असते आणि एखादा बेवडा येऊन कार्यक्रमामध्ये हैदूस घालतो आणि त्याच्यामुळे कार्यक्रमाचा सत्यानाश होतो. अशा या लोकांवर प्रशासकीय कामात अडथळा निर्माण करण्याचा गुन्हा दाखल करण्याची कारवाई आपण करणार का? अध्यक्ष महोदय, त्याच्याबद्दल आहेच. तिथल्या पोलीस स्टेशनला जर तक्रार केली आणि बेवडा कोणीतरी टाकून आला आणि तो तिथं गोंधळ करायला लागला तर त्या संदर्भामध्ये तक्रार केली तर पोलीस त्याला अरेस्ट करतात, पुढची कारवाई करतात. मंत्र्यांची लक्षवेधी क्रमांक 7, लक्षवेधी क्रमांक 7. अध्यक्ष महाराज, लक्षवेधी क्रमांक 7. अध्यक्ष महोदय, छापल्यावर करते. अध्यक्ष महाराज, मी थोडस आत्ताच आलो धावत. सुधीर भाऊला प्रश्न करू दे, त्यांची पण आहे, आम्ही नंतर बोलतो. अध्यक्ष महाराज, उत्तरामध्ये खरं तर हे एक अनेक वर्षापासून चालणारं हे रॅकेट आहे अध्यक्ष महाराज. आणि या उत्तरामध्ये फक्त 2 गोष्टीचा खुलासा होणं आवश्यक आहे की खाण्यासाठी जे निकृष्ट व मानवी खाण्यास अयोग्य असल्याचा अहवाल प्राप्त झाला. हायकोर्टाने या संदर्भामध्ये स्थगिती दिली असं सांगितलं. हायकोर्टाने ब्लॅकलिस्ट मध्ये टाकण्याची
स्थगिती दिली मान्य, पण त्याला जबरदस्तीने काम द्या हे सांगण्याचा अधिकार हायकोर्टालाही नाही आहे. तरीही विभागाने पैसे खाऊन त्याला पुन्हा काम दिलं. अध्यक्ष महाराज, दुसरं या ठिकाणी उत्तरात सांगितलं ज्याचं उत्तर अपेक्षित आहे. तात्कालीन प्रादेशिक व्यवस्थापकांना निलंबित करून त्याच्यावर गुन्हा दाखल केला, अटक केली का याचं उत्तर यावं. आणि 2,07,00,000 रुपये दंड आकारला 30 नोव्हेंबर 2023. आम्हाला जी माहिती आहे 1 रुपयाचा दंड भरला नाही, 1 रुपयाचा. कागदोपत्री कारवाई करायची. अध्यक्ष महाराज, 21वं शतक हे अध्यक्ष महाराज ज्या पद्धतीने भ्रष्टाचारी लोक सहज सुटताय, अध्यक्ष महाराज यामध्ये लक्ष देण्याची आवश्यकता आहे. जेव्हा लक्षवेधी लागली, अध्यक्ष महाराज त्या जिल्ह्याचा एक रेड कार्ड पाठवला एका तिथं काम करणाऱ्या व्यक्तीने की इथं, आता हे नाव घेणं उचित नाही कारण मी इतके वर्ष इथं आहे, पण ते हे रेड कार्ड पाहिल्यावर मग माझ्या लक्षात आलं, मी नावं किंवा पद घेत नाही, पण मग नसती निपटारा कायद्याचा काय झालं. समजा एखाद्या व्यक्तीने पैसे दिले नाही म्हणून नसती अडवली आहे, तर मला व्यक्तिगत रीतीने वाटतं की संबंधित मंत्र्यांनी आज या संदर्भामध्ये ज्या पैसे दिले नाही म्हणून काही लोकांना ते भरडाईच देत नाही, काही लोकांचा तांदूळच उचलत नाही, काही लोकांना लॉटच देत नाही, आणि फक्त जे इथं येऊन पैसे देतात त्यांना लॉट द्यायचा, तांदूळ योग्य क्षणी घ्यायचं नाही, मग पावसाने भिजायचं, मनुष्यास अयोग्य खाऊ घालायचं. आता पुढच्या जन्मात तो काय व्हायचं ते होईल, पण या जन्मात त्याला शिक्षा झाली पाहिजे ना, की करायची नाही. अध्यक्ष महाराज, तर स्पेसिफिक मग 3 उत्तर की या संदर्भामध्ये सरकार काय काळजी घेणार आहे, नसती निपटारा कायद्यानुसार प्रत्येक नसती तपासणार आहे का, आणि 2,07,00,000 रुपयाचा दंड भरण्याचा आदेश 30 नोव्हेंबर 23 झाल्यावर आजपर्यंत दंड भरला नाही म्हणून ताबडतोब त्याला अटक करून जसं सहारावाल्यांना अटक ठेवली पैसे देईपर्यंत तशी अटक करणार आहे का. हे फार गंभीर बाब आहे. मला पण आज ब्रीफिंग घेत असतानाच हे सगळं लक्षात आलंय. मी ताबडतोब ह्याच्या संदर्भातली नसती ही कदाचित आज संध्याकाळ दिवस मावळ्याच्या आतच क्लिअर करून टाकणार आहे, कारण मागं हा डिपार्टमेंट माझ्याकडे नव्हतं. आणि दुसरी गोष्ट, त्यांनी जे काही सांगितलंय पैसे वगैरे, त्याच्यात ज्या दिवशी त्यांना दंड झालेला आहे त्या दिवसापासून 12% व्याज लावून देखील पैसे वसूल करता येतात का हेही तपासून घेतो. असे निर्णय घेतो की जेणेकरून निर्णय घेतल्यानंतर त्यांना कुठं कोर्टामध्ये जाता येणार नाही, आणि निर्णय पण असे झाले पाहिजेत की बाकीच्यांना पण त्याच्या संदर्भातला धाक बसला पाहिजे. ह्याबद्दल मी आता सध्या हे खातं माझ्याकडे असल्यामुळे मी सभागृहाला या लक्षवेधीच्या निमित्तानं उत्तर देतो. संपूर्ण कडक कारवाई केली जाईल, कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही, सुतासारखं सरळ करण्याचं काम करेल. दादांकडून आमच्या त्याच अपेक्षा होत्या. दादा, तसं माननीय सुधीर भाऊनी जे पद्धतीने जी भूमिका मांडली, हा जो तांदूळ असतो हा निकृष्ट दर्जाचा असतो. त्याचं कारण असं निकृष्ट दर्जाचा का होतो, आपण जो धान त्यांना भरडायला देतो त्याला CMR म्हणतात आपण आपल्या भाषेमध्ये, आणि हा जो तांदूळ आहे हा आपल्या दिलेल्या धानातून तयार होत नाही, हा यांच्या परस्पर उसना मिल वगैरे असतात त्याच्यामध्ये होतात. यांचे जे मिल आहे, जसं हे भाग्यश्री फूड इंडस्ट्रीज आहे देसाईगंज वर्षाची, यांच्या अजून 2-3 राईस मिल आहेत. हे लोक काय करतात की जे इलेक्ट्रिक बिल जे दाखवतात ते इलेक्ट्रिक बिल त्या उसना राईस मिल असते त्याच्यातले दाखवतात, आपल्या या रॉ जो राईस होतो त्याच्यामध्ये दाखवत नाही, कारण तो तांदूळ आपल्याला चालत नाही, आपण उसना तांदूळ घेत नाही. हे आणतात आंध्रमधून, त्याला रिसायकलिंग करू त्याच्यातलं सगळं काढून तो तांदूळ असा भुकटी होतो, निकृष्ट दर्जाचा असतो, त्याला कुठलंही त्याच्यामध्ये विटॅमिन्स नसतात, आणि त्याला सगळं संपवलं असतं. तुमचे जे तिथले अधिकारी आहेत त्या फूड अँड सप्लाय विभागाचे, त्या अधिकारी याच्यामध्ये मिळालेले आहेत, आणि त्याचे धागे सगळे मंत्रालयापर्यंत आहे, आणि मंत्र्यांच्या नावाने पैसे घेतात. लाट असतं त्याचा, लाट असंच ना सुधीर भाऊ. आणि त्यांचं ते तिकडे खाली जे पैसे गोळा करतात ते पैसे गोळा करतात, ते मंत्र्यांच्या नावाने पैसे गोळा करतात, वर द्यावं लागतात. अशा पद्धतीचं त्या ठिकाणी सांगण्यात येते, आणि मंत्रालयातले तुमचे काही अधिकारी
याच्यामध्ये त्याच्या संगनमताने हे सगळं चालतंय. आपण ही योजना शेतकऱ्यांसाठी लावलेली आहे. पीडीएस योजना जी आपली आहे ती आपल्याच राज्यातलं धान्य आपण आपल्याच राज्यातल्या लोकांना देऊन कंट्रोलच्या दुकानातून आपल्या राज्याच्या तिजोरीला कुठेही ठेस त्या ठिकाणी हानी पोहोचणार नाही याची काळजी आपण घ्यायसाठी ही पीडीएस योजना आपण राज्यात सुरू केली. पण आज आपण पाहतोय की दरवर्षी या योजनेच्या माध्यमातून आपल्या राज्याच्या तिजोरीला लुटलं जाते आणि त्याच्यामध्ये एक ग्रुप तयार झालेला आहे आणि त्या ग्रुपच्या माध्यमातून हे केलं जाते. माझा एक स्पेसिफिक प्रश्न आहे की भाग्यश्री राईस इंडस्ट्रीज, माहेश्री फूड इंडस्ट्रीज आणि माहेश्री एग्रो इंडस्ट्रीज देसाईगंज वडसा हे तीनही राईस मिल एकाच परिवारातील असून पुरवठा विभागातील अधिकारी, आदिवासी विभागातील अधिकारी तसेच मार्केटिंग फेडरेशन मधील अधिकारी सोबत संगनमत करून शासनासोबत सातत्यानं धोकेबाजी करतात आहेत. शासनाची तिजोरी लुटण्याचं काम करतात आहेत. एक बोरकर नावाचा अधिकारी आहे दादा तिकडे, तो गेले 35 वर्ष तिकडेच आहे, बदली होत नाही. एक आगाऊ नावाचा होता, त्याला आता अलीकडे तुम्ही तिकडे परभणीत आणलेला आहे. त्यांचा एवढी मोठी यंत्रणा त्या ठिकाणी आहे की त्या जिल्ह्यात आलेल्या, कारण की सगळं राईस हा जो तांदळाचा घोटाळा जो आहे तो गडचिरोलीतच आहे आणि तिथून मग तो गोंदियात येतो, तिथूनच तो भंडाऱ्यात येतो, तो तिथून चंद्रपूरमध्ये जातो. आणि म्हणून याचे सगळे सूत्रधार हे जे मी तुम्हाला 3 राईस मिल सांगितलेले आहेत त्या 3 राईस मिलचा मालकच याच्यातला प्रमुख आरोपी आहे, गुन्हेगार आहे. आपण त्याला कारवाई करणार का? आणि हा सगळं रॅकेट जो आहे जे गरिबांना आपण तांदूळ देतो ते निकृष्ट दर्जाचं प्राप्त होते, ते रॅकेट सगळं आपण थांबवणार का? एवढंच या ठिकाणी माझा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, सन्माननीय नाना पटोले साहेबांनी त्याच्या आधी सुधीर मुनगंटीवार साहेबांनी खूप गंभीर अशा प्रकारचे प्रश्न ह्या अन्न नागरी पुरवठ्याच्या संदर्भामध्ये विशेषतः गडचिरोली परिसरामध्ये जे काही काम चालतं ते जिल्ह्यातील धान भरडण्याच्या संदर्भात, त्याबद्दल मी स्वतः त्याबद्दलची बैठक घेऊन आता जी काही नावं दिली, जे काही मिल दिलेले आहेत तिथले अधिकारी कोण, किती वर्ष काय, ते सगळं मी एक 8-1 दिवसामध्ये सगळं मागून घेतो. आणि जे अधिकारी तिथं निगरगट्ट झालेत, अक्षरशः त्यांना मस्ती आलेली आहे, त्यांची मस्ती देखील उतरवतो आणि यांचा सगळ्यांचा बंदोबस्त करतो. तुम्हाला काही दिवसातच बघायला मिळेल. मी 8 दिवसात केल्यानंतर बोलवतो ना, त्या मीटिंग घेत असताना त्यांच्या काही सन्माननीय सदस्य नानासाहेबांनाही बोलवतो, सन्माननीय सदस्य मुनगंटीवार साहेबांनाही बोलवतो, माझ्या विभागाचे पण सचिव आणि हे बाकीच्या सगळ्यांना घेऊन बसतो आणि याच्याबद्दल जेवढी त्याच्यामध्ये पारदर्शकता आणता येईल त्याच्यामध्ये कुणालाही अध्यक्ष महोदय मी सोडणार नाही. ते कुठल्या पक्षाचा असो, गटाचा असो, तटाचा असो, मला काही त्याच्याशी घेणं देणं नाही. मी त्याच्यावर कारवाई करीन आणि असा मेसेज देईल की मंत्र्यांनी मनात आणलं तर त्याच्यामध्ये दुरुस्ती होऊ शकते आणि ती दुरुस्ती दुरुस्त करण्याचा मी निश्चितपणे प्रयत्न करेल. हा शब्द मी सभागृहात. आमदार मोहनराव मते. हे गडचिरोली सीएमआरचा हा अत्यंत उत्तम न्याय देण्यासाठी त्यांनी इतकी सकारात्मक उत्तरं दिली. खर तर अशी उत्तरं दिली जात नाही, पण अतिशय स्पष्टपणे न्याय देणारी उत्तर दिली. त्यांचं अभिनंदन आणि ईश्वर ते थकेपर्यंत त्यांना निवडून देव, एवढीच मी ईश्वरचरणी प्रार्थना. मोहन मते. अध्यक्ष महोदय, हा गडचिरोली सीएमआरचा हा गंभीर प्रश्न आहे. मुळात नाना भाऊंनी जी नावं सांगितली, नाना भाऊंनी जी जे मिल सांगितले, अध्यक्ष महोदय, जय अंबे, मा शारदा या नावाने 2 राईस मिल आहे. तिसरं जे अहेरी आहे त्या अहेरीचा तिथून जो माल आणतो हा एकदम निकृष्ट दर्जाचा असतो. माझं एवढंच म्हणणं आहे की मागच्या वेळेस कोविडच्या काळात ज्या लोकांना हे तांदूळ दिले इतके निकृष्ट दर्जाचे तर आपण खाऊ शकत नाही, पाहू शकत नाही, अशी व्यवस्था त्यावेळेस होती. आणि त्याच्यामुळे शासनाला एवढीच विनंती आहे की या संदर्भात ज्या ह्या राईस मिल आहे त्या राईस मिलचे जे डिटेल्स बिल आहे ते बिल तपासून त्याने खरंच त्या राईसमधून केलं का. आणि दुसरा विषय, मान्य मी दादांना एवढीच विनंती करतो, या संदर्भात SIT चौकशी करून
ज्यांनी ज्यांनी हा निकृष्ट दर्जाचा माल हा सरकारने पुरवला असेल त्या सगळ्यांवर आपण कठोर कारवाई करणार का? महोदय, मी आत्ताच सांगितलं त्या पद्धतीनं मी ह्या आठवड्यातच माझं काम, खरं या आठवड्यात 4 दिवस सुट्टे आहेत, पण पुढच्या आठवड्यात त्याच्याबद्दलची मीटिंग लावतो. दोन्ही सन्माननीय सदस्यांना त्या ठिकाणी बोलून घेतो. आता सन्माननीय सदस्यांनी विचारलं SIT नेमणार का, हे सगळे माहिती घेत असताना मला असं जाणवलं की याला SIT नेमण्याची गरज आहे. तर तशा पद्धतीनं मग SIT नेमण्याचा पण निर्णय घेतला जाईल. पण पहिल्यांदा सगळी माहिती घेऊन त्याच्याबद्दल जर आम्ही माहिती घेऊन आमच्या स्तरावर निर्णय होत असेल, SIT न नेमता निर्णय होत असेल तर तसा घेईन. आणि असं वाटेल किंवा SITच आता नेमली पाहिजे तर अतिशय स्वच्छ विचाराचे अधिकारी टाकून SIT नेमण्यापर्यंतची पण तत्परता ही शासनाकडनं दाखवली जाईल. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी तांदूळाच्या संदर्भातली आहे, परंतु दादांनी जे सकारात्मक उत्तर दिलं त्यामुळे एक अत्यंत गंभीर विषय त्यांच्या लक्षात आणून देणं अत्यंत आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, खामगावला हँडलिंग अँड ट्रान्सपोर्टचं जे टेंडर झालं होतं 2021ला, त्यामध्ये संपूर्णपणे अटी शर्तीचा भंग करून ते टेंडर देण्यात आलं होतं. त्यानंतर मागच्या अधिवेशनामध्ये माननीय भुजबळ साहेबांच्या समोर ही लक्षवेधी सध्याचे मंत्री माननीय आकाश फुंडकरांनी मी मांडली होती. त्यामध्ये त्यांनी स्पष्ट आश्वासन दिलं होतं की याची चौकशी करून आपण कारवाई करू. त्यानंतर त्याची चौकशी झाली, त्याचे अहवाल आले आणि त्यामध्ये सिद्ध झालं की त्यांनी चुकीच्या पद्धतीने सगळी कारवाई केली, टेंडर देण्यात आलं. त्यानंतर पुन्हा एक लक्षवेधी दिलेली आपण अर्ज केली की यांना आता मुदतवाढ देण्यात येऊ नये. माननीय अध्यक्ष महोदय, एवढं सगळं असताना, लक्षवेधी लागलेली असताना, त्याची माहिती मागवण्यात आलेली असतानाही डिपार्टमेंटकडून मंत्रालयामध्ये माननीय मंत्री महोदयांची किंवा अजून आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची दिशाभूल करून त्यांना एक्सटेन्शनचे आदेश देण्यात आले. आता काल परवाची गोष्ट आहे. आणि एवढं गंभीर सगळं असताना, सगळे अहवाल आलेले असताना त्यानंतरही त्यांना एक्सटेन्शन देण्यात येते. आणि महत्वाचं म्हणजे त्यांना तिथे पत्र दिलेलं आहे इतरांनी की यापेक्षाही कमी दरामध्ये आम्ही करायला तयार आहे ॲडहॉकमध्ये. तर त्यांना न देता जास्त दरानं शासनाचं नुकसान करून त्यांना एक्सटेन्शन देण्यामागचं कारण काय आहे याची चौकशी माननीय मंत्री महोदयांनी करावी आणि योग्य न्याय द्यावा ही विनंती. होय अध्यक्ष महोदय, चौकशी केली जाईल आणि योग्य तो न्याय दिला जाईल. लक्षवेधी क्रमांक 8. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 8. अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, ही लक्षवेधी म्हणजे पंचवार्षिक योजनेच्या पुढे दशवार्षिक, दशवार्षिक योजनेच्या पुढे आता आणखीन पंचवार्षिक योजना ह्या आमच्या कोकणच्या मुंबई गोवा महामार्गाची झालेली आहे. कोकणातून मुंबईला, आपल्या मुंबईतून कोकणाला जायला एकमेव हा असलेला मार्ग हा 2011 साली सुरू झालेला आहे. अध्यक्ष महोदय, थोडा वेळ घेणार आहे मी आणि आपण देता येत वेळ सर्वांना. अध्यक्ष महोदय, हा मुंबई गोवा महामार्ग आम्ही तयार करतोय म्हणून सांगितलं जातं. खरं तर हा मंत्री महोदय महामार्ग नवीन नाहीच आहे. याच्यामध्ये काही वैशिष्ट्य नाहीये. जो एक्झिस्टिंग रोड आहे, जो अस्तित्वात असलेला रस्ता आहे, त्या रस्त्याचं फक्त रोड वाइंडिंग आहे. त्याच्यानंतरचे अनेक रस्ते तयार झाले. म्हणजे हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग झाला. तुम्ही आता शक्तीपीठ तयार करताय. त्यानंतर रत्नागिरीतून एक नागपूरला दुसरा रस्ता येतोय, ते काम सुरू आहे. हा रस्ता नवीन नाहीये, हा रस्ता जुनाच आहे. याच्यामध्ये फक्त रोड वाइडिंग करायचं आहे. याच्यामध्ये नाविन्य काय? तर एक कशिडीच्या घाटामध्ये बोगदा 2.200 किलोमीटरचा, म्हणजे 2.25 किलोमीटरचा एक बोगदा, हा फक्त नवीन विषय आहे. इंदापूरला एक डायव्हर्शन काढायचं आहे, माणगावला एक डायव्हर्शन काढायचं आहे आणि वडखळला एक डायव्हर्शन काढायचं होतं, ते काढून झालं. पण अजून इंदापूर सुद्धा डायव्हर्शन झालं नाही आणि माणगावचं सुद्धा डायव्हर्शन झालं नाही. आज 2011 ते 2025 यापूर्वीच्या लक्षवेधी असतील, यापूर्वीची प्रश्नोत्तर काढून बघा. प्रत्येक वेळी डिसेंबर 2012 डिसेंबर, 13 डिसेंबर, 14 डिसेंबर अशा पद्धतीच्या तारखा दिल्या गेल्या, परंतु आज तागायत हा रस्ता पूर्ण झाला नाही. आपण परवानच्या दिवशी गेलात, आम्ही आमचे पक्षीय मतभेद विसरून प्रत्येकाचं स्वागत करत असतो. माझ्या मतदारसंघामध्ये कुठलाही मंत्री जाऊ दे, मी त्याचं स्वागत करत असतो. तुम्हाला काय भीती वाटली कोणास ठाऊक, तुम्ही माझं काही स्वागत स्वीकारलं नाही, पण जाऊ द्या, माझं काही त्याबद्दल काही तक्रार काही नाही. आणि म्हणून आपण जाऊन आलात. ह्या ज्या गर्डर संदर्भात 2023 ला हे जे गर्डर कोसळले,
याच्यामध्ये 16 ऑक्टोबर 2023 ला गर्डर कोसळले. या सभागृहाचे सदस्य शेखर सर इथं नाहीत, शेखर निकम इथं नाहीयेत. आदल्या दिवशी त्या पुलाचा आवाज झाला आणि तिथले स्थानिक आमदार म्हणून ते स्वतः बघायला गेले. भास्करराव, तिथं हजर पॉइंटेड प्रश्न घ्या ना. आपल्याला अर्थसंकल्पावर चर्चा करायची. मांडा आपण शॉर्ट. गेल्या 6 अधिवेशन मध्ये माझी ही पहिली लक्षवेधी लागली. बोला. आणि ती मला वाटलं होतं पुढे जाईल, पण ते नशिबानं लागते. थोड्या वेळात जास्त बोला. तेच बोलतो, ऐका जरा, फक्त प्लीज जरा ऐका. या सभागृहाचे सदस्य शेखर सर तिथले स्थानिक, शेखर निकम तिथले स्थानिक आमदार म्हणून बघायला गेले. सुदैव बलवत्तर ते तिथं उभे असताना त्याच वेळेला हे गर्डर कोसळले. कल्पना करा काय घडलं असतं. त्यांच्या बरोबरचे बाकीचे सहकारी होते. मला कळल्याबरोबर मी धावत गेलो. सुदैवानं त्यांना काही इजा झाली नाही. अध्यक्ष महोदय, 16 ऑक्टोबर 2023 पासून आतापर्यंत तिथलं काम सुरू झालं नाही. नुसतं रडत कडत काम सुरू आहे. तो अजून ब्रिज पूर्ण झालेला नाही. अध्यक्ष महोदय, त्या परशुराम घाटामध्ये रोज बांधकाम झालं की खाली येत आहे. झालेल्या रस्त्याला जरा तरी लेवल आहे का तुम्ही बघितले असाल मंत्री महोदय? झालेल्या रस्त्याला लेवल सुद्धा नाही. तुम्ही मला जरी सांगितलं की मे महिने 2026 ला आम्ही हा रस्ता पूर्ण करणार आहोत, तरी मी आज तुम्हाला सांगतो की पुढची 4 वर्ष पण तुम्ही रस्ता पूर्ण करणार नाही. वडखळचा पूल झालाय, नागोटण्याचा पूल झालाय, देवपाटचा पूल झालाय, आपला ह्याचा कोलाडचा पूल झालाय. कुठला पूल झालाय? काही झालेलं नाही अध्यक्ष महोदय अद्यापर्यंत. रोज आम्ही त्या रस्त्यावर येतोय. अध्यक्ष महोदय, शेकडो माणसं मेली आणि दर वेळेला मरतायत. कोकणामध्ये गणपतीचा सण असतो, शिमग्याचा सण असतो, लग्न असतं, बारसं असतं, काही असलं, एंगेजमेंट असली तर एकाच गावातली माणसं एखादी बस करतात आणि तिकडे जातात त्या कार्यक्रमाला. अपघात झाला तर एकाच गावातली, एकाच कुटुंबातली 10, 15, 20 माणसं ऍट ए टाइम मरतात. ऍट ए टाइम मरतात. आणि म्हणून मंत्री महोदय, आता तुम्ही नव्यानं हे हातामध्ये घेतलेलं आहे. ही पंचवार्षिक नाही 15 वार्षिक योजना झालेली आहे. खरोखर मे महिन्यापर्यंत हा पूर्ण करणार असाल तर पूर्ण करा आणि उगाच इथलं नेहमीप्रमाणे उत्तर देऊ नका. माझी विनंती आहे की तुम्ही सातत्यानं वरच्यावर ह्या कामाला भेटी द्या. मी तुम्हाला विनंती करतो, एक व्हॅनिटी कार तयार करा. दर महिन्याला आपण 50-50 किलोमीटरचा प्रवास करा आणि 50 किलोमीटरची काय प्रगती झाली या 15 दिवसामध्ये, त्याच्या पुढची प्रगती काय झाली, असं जर आपण केलं तरच हा रस्ता पूर्ण होईल. नपेक्षा हा रस्ता पूर्ण होणार नाही. कालच्या बजेटमध्ये दादानी सगळ्या रस्त्यांची नावं घेतली, पण माझ्या कोकणाच्या मुंबई गोवाचं काही नाव घेतलंच नाही. वाईट वाटलं मला. त्याचा उल्लेख नाही केला दादा. त्यांच्याकडे बरेच आहेत. त्याचबरोबर आपण रस्ते नवीन करताय. इथे एकनाथराव शिंदेनी सांगितलं की कोकणातला ग्रीनफील्ड रस्ता मी बांधतोय, त्याचाही उल्लेख नाही. सातत्यानं कोकण हा दुर्लक्षित आहे. सागरी महामार्ग 25 वर्ष सुरू आहे आणि म्हणून एकमेव कोकणामध्ये जाणारा हा रस्ता आपण खरोखर पूर्ण करणार आहात काय? आणि ज्यांनी ह्याला विलंब लावला, 3 लोकांची आपण कमिटी नेमली, त्यांचा अजून अहवाल आलेला नाही. त्या सगळ्यांच्यावर आपण कारवाई सुरू केलेली आहे काय? त्यांच्यावर दंडाची कारवाई सुरू केली आहे का? त्यांच्यावर आणखीन कुठली कारवाई सुरू केली आहे का? आणि त्यांची मुदत संपून गेलेली आहे म्हणून त्यांच्यावर कारवाई करून त्यांच्यावर कठोरातली कठोर शिक्षा आपण देणार का? अध्यक्ष महोदय, मान्य आमदार महोदयांनी जो विषय मांडला हा वस्तुस्थिती आहे की मुंबई गोवा हायवे गेले 2011 सालापासून या हायवेचं काम चालू आहे आणि बराच या कामाचा विलंब झाला, लांबत गेला. आणि हे मुंबईकरांच्या दृष्टीनं जी कोकणातली लोक सगळी मुंबईमध्ये वास्तव्यास आहेत, राहायला आहेत, नोकरीला आहेत, त्यांना त्यांच्या दृष्टीनं हा हायवे फार महत्वाचा येण्या जाण्यासाठी आणि दळणवळणासाठी महत्वाचा ठरतो. आणि त्याचबरोबर राज्याच्या एकंदर विकासामध्ये पण हा हायवे फार मोठा या हायवेचा वाटा आहे. कारण तिथून खाली गोवा राज्याला आणि तिथनं खाली कर्नाटक वगैरे असा हा हायवे जातो. पण आज अध्यक्ष महोदय, मी स्वतः भास्करराव जाधवांनी जे उल्लेख केला की मी स्वतः या हायवेची संपूर्ण माझ्या स्वतःच्या आहे ना, त्यांनी व्हॅनिटी व्हॅन म्हटले, पण भास्करराव मला व्हॅनिटी व्हॅनची गरज नाही. अजून माझी स्वतःची गाडी आहे आणि अजून
गाडीतनं बसायचं फिरायचं म्हणजे आहे अजून तेवढी ताकद आहे. आणि मी स्वतः या हायवेची संपूर्ण पाहणी केली, संपूर्ण हायवेचं तिथले लोकप्रतिनिधी सगळ्यांना जे आहे ते केलं होतं. आणि भास्कररावांना पण त्या दिवशी खरं म्हणजे भेटायचं होतं. घाबरायचा काही विषय नाहीये, कारण घाबरण्यासारखं हे नाही. आणि भास्करराव आपल्याला पण माहित आहे की महाराष्ट्रामध्ये छत्रपतीच घाबरायला लागले तर अवघड व्हायचं, असं बरोबर आहे की नाही. मग घाबरायचा काही विषय नाही, पण जरा उशीर झाला त्यामुळे आपली भेट होऊ शकली नाही. पण आपण जे इथं मुद्दा जो मांडलाय त्याबद्दल पहिलं तर चिपळूणचा जो आपला पूल आहे त्याच्याबद्दल थोडी सद्यस्थितीची जी आहे ती भास्करराव माहिती आपल्याला देतो, सदनाला देतो. आता या पुलाचं 50% काम हे पूर्ण झालेलं आहे. सध्या हे काम जे आहे आपण सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत करतोय. त्याचबरोबर सध्या गर्डर लॉन्चिंगचं काम सुरू आहे. आणि आपण म्हटलं, आपण मी आपल्याला या ठिकाणी आश्वस्त करू इच्छितो की जानेवारी 2026 अखेर पुलाचं काम हे पूर्ण केलं जाईल, पूर्ण होईल याची मी आपल्याला खात्री देतो. दुसरा विषय जो आपण हे केला की ज्यांनी कामं किंवा या पुलाचं काम जे चालू असताना जे कोसळलं आणि हे केलं, तर त्या बाबतीत आपले केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्रालयाची चौकशी या बाबतीत चालू आहे. पण त्याआधी आपण सुद्धा कार्यवाही केली आहे. संबंधित जो ठेकेदार आहे त्याला 50 लाखाचा दंड त्याला लावलेला आहे आणि 20 लाखाचा दंड जे इंजिनिअरिंग ज्यांनी डिझाईन केलं होतं या पुलाचं त्यांना लावलेला आहे. असं दोघांनाही दंड याच्यामध्ये आकारण्यात आलेले आहेत, कुणालाही पाठीशी घातलेलं आहे. आणि दुसरं जे नवीन काम आता चालू आहे पुलाचं, परत जे काम सुरू केलं, हे काम संबंधित ठेकेदाराला त्याच्या खर्चातनं करायला लावलंय. शासन याला किंवा आपण याला काही देणार नाहीये किंवा देत नाहीये. त्यामुळे हे संपूर्ण काम जे आहे ते संबंधित ठेकेदाराकडनंच आपण करून घेतोय. दंड पण त्याला आकारण्यात आलाय. बाकी पूर्ण जो आपलं मुंबई गोवा हायवे त्याच्या बाबतीत थोडी आपण माहिती मागितली किंवा आपण उल्लेख केला, तर पनवेल, इंदापूर, पात्रादेवी अशी आपली एकूण लांबी 460 किलोमीटरची आहे. आणि याच्यामधलं थोडंफार इंदापूर आणि माणगाव जे बायपास आहेत हे थोडेफार रखडलेले आहेत. त्याचा आता नवीन, कारण जुना कॉन्ट्रॅक्टर काम करत नव्हता म्हणून नवीन आपण हे केलंय. त्याचं साधारण निविदा प्रक्रिया आता चालू आहे. ती लवकरच याच्यावर एजन्सी कुठली आहे ती लवकरच निर्णय होईल. तर तिथून पुढे 11 महिन्याची मुदत ही इंदापूर बायपास आणि माणगाव बायपासची आहे, म्हणजे पूर्ण व्हायला. त्यामुळे तेवढा कालावधी त्या 2 बायपासला लागणार आहे. संगमेश्वरच्या इथलं एक थोडं पॅकेज जे आहे हे थोडं मागं पडलंय, पण ते पण आपण त्यांना सूचना केल्यात, म्हणजे परवा की लवकरात लवकर पावसाळा सुरू व्हायच्या आधी, कारण मला कल्पना आहे गणपती आणि शिमगा वगैरे हे कोकणातले सगळ्यात महत्वाचे सण असतात आणि सगळे मुंबईतली लोक जे कोकणवासी आहेत ते गावी जातात. त्यामुळं त्या ठिकाणचे सर्व्हिस रोड जे आहेत हे सुस्थितीत करून ठेवण्याचे सूचना दिलेल्या आहेत. म्हणजे ज्या आहे ना ट्रॅफिक जे आहे ते सुरळीत चालू राहील, ट्रॅफिक कुठं अडकणार नाही. त्याचबरोबर परशुराम घाटातलं पण काही संरक्षक भिंती ज्या होत्या या ढासळल्या आणि परशुराम घाटामध्ये पण हे झालं. पण या आता सुद्धा तो संबंधित त्या ठेकेदाराकडनंच आपण थोडं नवीन डिझाईन केलंय, कारण थोडंफार परशुराम घाटातली माती दगड वगैरे तिथला बघितला तर तो थोडा लूज आहे किंवा थोडा म्हणजे त्याला आपण ठिसूळ म्हणतो असं आहे. त्यामुळं दरवर्षी होते. मग थोडं डिझाईन आपण चेंज करायला लावून थोडं आपण नवीन त्याच्यामध्ये हे करू आणि ते पण काम संबंधित ठेकेदाराकडनंच आपण करून घेतो. आपण त्याला वेगळा निधी काही देत नाहीये. मला आपल्याला भास्करराव आणि सर्वच कोकणातले सदनामध्ये असणारे सगळ्या आमदारांना सांगायचे की मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, गडकरी साहेब असतील, यांचं या हायवेवर किंवा या कामावर बारकाईनं लक्ष आहे आणि लवकरात लवकर, म्हणजे मी आपल्याला नक्की सांगू इच्छितो, मी डिसेंबर म्हणणार नाही, जानेवारी 2026 पर्यंत संपूर्ण काम जे आहे मुंबई गोवा हायवेचं हे पूर्ण झालेलं असत एवढं आपल्याला सांगू इच्छितो. आमदार प्रशांतजी बम. अध्यक्ष महोदय, यामध्ये
सर्वात महत्वाची बाब गंभीर मंत्री महोदय मी आपल्या लक्षात आणून देतो, या रस्त्याला आपण IRC प्रमाणे भारतातले सर्वोच्च दर देऊ लागलो. रस्त्याची डिझाईन ही काय सांगते आपल्याला, खाली अर्थवर्क एम्बॅकमेंट, सबग्रेड, त्याच्यानंतर तुमच्यावरची GSB, या सगळ्यामध्ये गंभीर बाब अध्यक्ष महोदय अशी आहे की अर्थवर्क एम्बॅकमेंट आणि सबग्रेड मध्ये 0.75 पार्टिकल साईज जे असते 0.75 mm पासून तर फक्त 75 mm पर्यंत अक्षरशः बोल्डर दाबण्यात आलेले आहे त्या ठिकाणी. आणि त्याहीपेक्षा महत्वाचं काय भास्कररावजी याच्या ठिकाणी की रिपोर्ट देताना तिथे बोल्डर नाही, 0.75 पासून 75 चेच पार्टिकल आम्ही दाबलेले आहेत. असे पार्टिकलचे रिपोर्ट लॅबोरेटरीला देऊन या इंडिपेंडंट इंजिनियरनी मोठा शेकडो कोटींचा घोळ अध्यक्ष महोदय केलेला आहे. माझी एकच विनंती आहे आपल्याला मंत्री महोदय, ह्या सर्व रस्त्याची चौकशी माननीय मुख्य अभियंता महोदय, 2 AC महत्वाचं आहे. शेकडो कोटी आपले बरबाद होऊ लागले आणि तुम्हाला सांगतो हा रस्ता आपण पुढच्या 80 वर्ष करता बनवतोय, 8 वर्ष टिकत नाहीये. हे तुम्हाला सांगतो अध्यक्ष महोदय, इन कॅमेरा याची चौकशी आपण 2 अभियंता आणि एक त्रयस्थ 2 AC त्याच एरियाचे नाही आणि व्हिजिलन्सचे आपले जे मुख्य AC असतात ते यांच्या मार्फत तुम्ही इन कॅमेरा 1 महिन्याच्या आत आपण कंप्लीट करणार का? अध्यक्ष महोदय, क्वालिटी बद्दल कुठलीही तडजोड केली जाणार नाही. कुठलीही तडजोड या रस्त्याच्या बाबतीत म्हणजे विभागाकडनं खपवून घेतली जाणार नाही. आणि नक्की जसं आता आमदार साहेबांनी सांगितलं तर क्वालिटी बद्दल जे काही असेल, आमचं विभागाचा जो क्वालिटी कंट्रोल विभाग असेल किंवा हे असेल त्यांच्या माध्यमातून आम्ही नक्की त्याची तपासणी करून घेऊ. लक्षवेधी क्रमांक 9 लक्षवेधी क्रमांक 9 अर्थसंकल्पावरची चर्चा आहे. उत्तर दिलंय त्यांनी. चला लक्षवेधी क्रमांक 9. लक्षवेधी क्रमांक 9 नुसार साहेब, सोलापूर जिल्ह्यातील बोसे पंढरपूर तालुका गट नंबर 451 मध्ये दूध भेसळ लक्षवेधी क्रमांक 9 सोलापूर जिल्ह्यातील बोसे तालुका पंढरपूर काय मांडायचं तुम्हाला? पॉइंटेड प्रश्न मांडा. सन्मान्य सदस्य प्रशांत बमने अतिशय पॉइंटेड प्रश्न विचारला. त्यांनी सांगितलं थर्ड एजन्सी आणि सांगितलं त्याचं उत्तर मंत्री महोदयांनी दिलं आमच्याच क्वालिटी कंट्रोल करून. त्याचा काय फायदा अध्यक्ष महोदय? ते उत्तर द्या. आणि दुसरं, ज्या वेळेला हा रस्ता मंजुरी झाला एकाच वेळेला उत्तर घेऊया, त्यावेळेला गडकरी साहेबांनी एक सह्याद्री अतिथीगृहामध्ये बैठक घेतली होती. हा परशुराम घाट सातत्यानं कोसळणार हे मी माझ्या अनुभवातून सांगितलं होतं. आणि त्यावेळेला तो परशुराम घाट जिथून सुरू होतो, खेडची हद्द आणि चिपळूणची हद्द सुरू होतो, तिथून पूल काढायचा म्हणजे शहरातलं ऍक्विजिशन होणार नाही आणि डायरेक्ट कापसाळ गावामध्ये रेस्ट हाऊसला आपण बऱ्याच वेळा गेले तिथे पुढे उतरायचा. कारण आता तिथे खाली एनरॉनचा पण पूल आहे. आणि त्यावेळेला गडकरी साहेबांनी त्याला पूर्णपणे मान्यता दिली आणि म्हणाले हे झालं तर सगळं सुरळीत काम होईल. त्यावेळेला मी एकटाच राष्ट्रवादीचा आमदार होतो, बाकीचे सत्ताधारी पक्षाचे आमदार होते. माझी मागणी नंतर मान्य करू नका वगैरे काय झालं असेल ते नाही झालं, पण त्यावेळेला नाही झालं. आता 100 वेळा तुम्ही परशुराम घाटाची बांधणी करा, तो खाली कोसळणारच आहे, तो कदापि थांबणार नाहीये. तर त्याच्याकरता ती जी सूचना आहे की खेड आणि चिपळूणच्या सीमेवरून डायरेक्ट कापसाळला पूल जाण्याच्या दृष्टीनं फेर सर्वे हा तुम्ही करा, परंतु तो सर्वे करणार का एक, आणि प्रशांतजी बमनी सांगितल्याप्रमाणे याच्यामध्ये स्वतंत्र एजन्सी चौकशी करणार का? अध्यक्ष महोदय, पहिलं तर नवीन जे पुलाचा विषय जो भास्कररावांनी मांडला, माग जे सर्वे म्हणजे माग जे गडकरी साहेबांबद्दल बरोबर झालं होतं, आता नवीन अध्यक्ष महोदय आपल्याला माहिती आहे की 2010-11 साली सुरू झालेलं काम आहे आणि बऱ्यापैकी जे काही डिझायनिंग होतं या हायवेचे त्या काळात त्यावेळेला जे काही अभ्यास होता किंवा त्यावेळेला जे काही डिझाईन वगैरे जे काही होते त्या आधारावर केलं होतं. आता परवा आम्ही ज्यावेळेला होतो त्यावेळेला NHAIचे अधिकारी पण माझ्याबरोबर होते आणि त्यांनी सांगितलं की राहून गेलेली कामं, जी कामं राहून गेलेली ती आणि नवीन काही मागण्या ज्या येतात मग ग्रामस्थांकडनं असतील, लोकप्रतिनिधींकडनं असतील,
संबंधित प्रशासकीय यंत्रणा असेल, मग ट्रॅफिक पोलीस असतील, यांच्या माध्यमातून जे आहेत त्यांचा एक नवीन DPR ते तयार करत आहेत. त्या DPR मध्ये रोड सेफ्टीच्या पण ज्या नवीन गोष्टी आहेत त्या पण धरायचं चाललंय. तर आपण जसं भास्करराव म्हटलं की याचा सर्वे, तर त्या याच्यामध्ये NHI ला नक्की आम्ही सूचना करू की बा या पुलाचा सर्वे सुद्धा करून घेण्यात यावा आणि त्याप्रमाणे ते NHI ला कळवण्यात येईल. त्याचबरोबर जे प्रशांत बम साहेबांनी इथे केलं ती चौकशी या बाबतीत 2 मुख्य अभियंता आणि हे, तर नक्की या सगळ्या कामाचं जे त्यांना अपेक्षित आहे त्याप्रमाणे सगळी चौकशी किंवा त्याची माहिती ही घेतली जाईल आणि त्याच्यावर पुढे जी काय ती गरज पडली तर कार्यवाही केली जाईल. लक्षवेधी क्रमांक 9. अध्यक्ष महोदय छापल्याप्रमाणे सन्मान्य अध्यक्ष महोदय, सोलापूर जिल्ह्यातील बोसे पंढरपूर तालुका गट नंबर 451 मध्ये दूध भेसळ करत असताना 21/2/2025 रोजी छापा टाकण्यात आला आणि त्याच्यामध्ये भेसळयुक्त दूध अशी सगळी यंत्रणा सापडली. आणि आपण मागे बघितलं असेल तर सन्मान्य मंत्री महोदय तत्कालीन राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी देखील या ठिकाणी सांगितलं होतं की 30% दूध भेसळ होती आणि तरी देखील आपल्याकडनं आज जो हा आरोपी आहे, हा आरोपी त्या ठिकाणी 5व्यांदा ह्याच्यावर गुन्हा दाखल झालाय. 2017 मध्ये 9 धाडी झाल्या, त्यावेळेस 7392 लिटर दूध भेसळयुक्त सापडलं. 2018 मध्ये त्याच्यावरती ही झाली आहे आणि मग आपण उत्तरात देखील त्याच्यावरती गुन्हे दाखल झालेले आहेत. 2016ला, 19ला, 20ला आणि परत तो माणूस त्या ठिकाणी गुन्हा करण्याचं धाडस करतो. त्याचं कारण असं आहे की प्रत्येक वेळी तो कायद्याच्या कचाट्यातनं सुटतो आणि मग त्याला यंत्रणा कोण लावली जाते, मग कोर्टामध्ये त्या ठिकाणी पुरावे योग्य दिले जात नाहीत. मग मंत्री महोदय ह्याच्यावरती कारवाई होत असताना आज माझ्या भागातला साहेब शिवचैतन्य ज्ञानेश्वर पवार, राहणार खेडवाळवणी, वय वर्ष 8, हा कीर्तनकार होता मुलगा. ह्याला या अशा दुधाच्या भेसळीमुळं त्या ठिकाणी कॅन्सर होऊन तो वारला. आज अशा कितीतरी घटना घडतायत. ही नराधम आहेत, क्रूर आहेत. ह्यांचा नवरा बायको त्या ठिकाणी त्याचे असणारे साथीदार आज ते त्या ठिकाणी सगळेजण मिळून हा व्यवसाय करतायत आणि आपण ह्याला 4-4 वेळा पकडून 5-5 वेळा जामीन मिळाला जातो आणि परत त्याला सोडलं जातं. ह्याला मोलाईन म्हणून पुरवणार. पवार साहेब बोलू द्या, हो तुमचंच आहे प्रश्न आहे, त्यांच्यावर कारवाई होत नाही. आणि साहेब ह्याला ललित भाई नावाचा एक नामक माणूस आहे जो इराणवरनं ह्याला लागणारे केमिकल पुरवतो आणि मग त्या ठिकाणी एक इंदापूर तालुक्यातली डेअरी आहे, त्या डेअरीतला केमिस्ट साळुंके आहे. अशी लोक आहेत जी आमच्यापर्यंत माहिती आहेत पण पोलीस मात्र त्यांना सह आरोपी करत नाहीत. अशा लोकांना मकोका लागणार का, ह्यांच्यावर काय कडक कारवाई होणार. आणि तो सराईत गुन्हेगार आहे, गेले 5 वेळा त्याच माणसावरती त्या ठिकाणी होतंय आणि तिथली ग्रामपंचायत, तिथले काही स्थानिक नेते, राजकीय पुढारी ह्याला सर्वत्र त्याला पाठीशी घालतात. पोलिसांच्या साहेब त्या दिवशी रात्री धाड टाकली त्याबद्दल त्यांचं कौतुक. आम्हाला असं सांगण्यात येतंय तिथल्या लोकांनी की नवरा बायको पळून गेली तिथून, तर असे आरोपी फरार आहेत. ह्यांना तात्काळ आपण अटक करू करणार का? नका, पॉइंटेड प्रश्न मांडा. आदरणीय सदस्य महोदयांनी अतिशय महत्वाचा प्रश्न उपस्थित केला का जो काही सराईत गुन्हेगार आहे त्याच्यावर आतापर्यंत 4 वेळा गुन्हे दाखल झालेत आणि आता 21/2ला जो काही गुन्हा दाखल झाला त्यावेळेला त्याच्यातला सचिन अरुण फाळके याला ताब्यात घेऊन संबंधित जे काही जाधव आहेत ते आणि त्याची मिसेस फरार झाले आणि सचिन फाळके हा आताही जेलमध्ये आहे. यांचा दोघांचा तपास त्या ठिकाणी सुरू आहे. असे एकूण 5 आरोपी त्या ठिकाणी ते दोषी आहेत. आता ह्या वेळेला तरी पोलीस तपास अधिकारी सागर कुंजीर API हे त्यांचा तपास करतात.
मोबाईल ट्रॅक करण्याचं काम चालू आहे. ज्याही वेळेला तो सापडला जाईल लवकरात लवकर सापडून त्याला तडीपार करण्याच्या संदर्भातला निर्णय घेतोय. तो ड्रायव्हर आहे, त्याच्या गाडी मालकाला त्या ठिकाणी गुन्ह्यात आपण केलेलं नाही आणि तडीपार करणे आणि हा माणूस साधारण सराईत आहे 2016 पासून. हा इंदापूर पुणे जिल्ह्यात जाणार, तिथं करणार, हा मुंबईमध्ये करतोय, बीडमध्ये करतोय, असे बरेच वेळा त्याच्यावर सापडले. मग तडीपार करून काय होणार साहेब? मोकोका लावून त्याला कायमस्वरूपी बंदोबस्त करावा लागेल, नाहीतर हा पुढच्या पिढ्या खराब करतोय. ह्यातनं लहान मुलं साहेब मरतायत, कॅन्सर सारखे आजार 7-7, 8-8 वर्षाच्या मुलाला होत आहेत आणि आपण तडीपारी सारखी साधी कारवाई करणार, हे काय योग्य आहे का साहेब? हा ताब्यात घेऊ आणि त्याच्यानंतर जे काही अधिकारी आहेत, तपास अधिकारी कुंजीर यांना सूचना तशा दिलेल्या आहेत का तात्काळ त्याचा तपास करा. त्यांनी पुन्हा वगैरे वेगवेगळ्या ठिकाणी त्याचा ट्रेस आउट करण्याचा प्रयत्न केला आणि त्याचं पुढं कुठल्याच प्रकारची हिंडफीर किंवा त्याचा कुठं व्यापार सुरू होऊ नये या दृष्टीनं त्यांची 8 बँक खाती आहेत का जी महत्वाचं त्यांचं तेच साधन आहे, तेच त्या ठिकाणी 8ही बँकेचे खाते सील केलेले आहेत. लक्षवेधी क्रमांक 10. अध्यक्ष महोदय, त्यांनी 2च प्रश्न विचारतो म्हणून सांगितलं. लक्षवेधी क्रमांक 10. अध्यक्ष महोदय, 10. अध्यक्ष महोदय, आरोग्य विभाग लक्षवेधी क्रमांक 10. दोनच प्रश्न विचारायचे होते त्यांना. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 10. नाना पटोले. अध्यक्ष नानासाहेब पटोले. त्यांनी प्रश्न असा विचारला, एक मिनिट अध्यक्ष महाराज, त्यांनी प्रश्न असा विचारला की ते ड्रायव्हरच्या नावाने गुन्हे दाखल केले. त्यांचा मूळ प्रश्न आहे की ड्रायव्हरच्या नावाने आपण गुन्हे दाखल केले. ते लोक याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत, त्यांना मोकोकाच्या याच्यामध्ये, कारण की ही सगळं ग्रुपनी हे काम करतात, लोकांच्या जीवनाशी खेळतात. आपण मंत्री महोदय, आपण संवेदनशील आहात, माझ्याबरोबर काम केलेलं आहे, आपण तिकडे बसलो होतो, आपण सोबत काम केलं, आपण संवेदनशील आहात. ही जी बिघडले नाही म्हणत आहे, काही पण बोलतोय मी. आपल्याला या निमित्तानं सन्माननीय सदस्य ते मगापासून विचारतात की ही जी पूर्ण टोळी आहे, या टोळीवर मोकोकाच्या अंतर्गत आपण कारवाई करणार का? आणि याचा धाक, जसं मगाशी दादाने उत्तर दिलं, आम्ही असं सुतासारखं सरळ करू, आपण दादाचे अनुयायी आहात. मंत्री महोदय, हा, त्यांनी प्रश्न विचारलेला आहे की त्यांच्यावर मोका लावणार का? नानांनी आणि सन्माननीय पटेल साहेबांनी जे काही सांगितलं मोकोकाच्या संदर्भात आणि दादांचा मी अनुयायी आहे असंही नानांनी सांगितलं, तर मुख्यमंत्री महोदय, अन्न प्रशासनचे जे काही प्रमुख आणि मी मंत्री म्हणून दादा शिंदे साहेब असे एकत्र बसून मोकोकाच्या संदर्भात चर्चा करून त्याच्यावरती कार्यवाही करू. लक्षवेधी क्रमांक 10. अध्यक्ष महोदय, मोकोका लावत असताना नानासाहेब पटोले आपल्याला माहिती आहे की पहिले 3-4 किमान त्यांच्यावर गुन्हे असावे लागतात. अध्यक्ष महोदय, आता मंत्री महोदयांनी सांगितलं तसं मी स्वतः ह्या केसमध्ये लक्ष घालतो आणि पहिले त्यांच्यावर 4-5 गुन्हे जर असतील तर मोकोका लावण्याच्या करता जी पाठीमागची पार्श्वभूमी तयार करायला लागते ती जर झालेली असेल तर मोकोका लावण्याच्या बद्दलची पण कारवाई करण्यात येईल. लक्षवेधी क्रमांक 10. लक्षवेधी क्रमांक 10. माझा प्रश्न अध्यक्ष महोदय छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 10. माझा प्रश्न आरोग्य विभागाशी आहे. अरे चला बोला लक्षवेधी. तर करीन ना, हा बोलू असेल तर करीन. मी 100% सांगतो, तुम्ही काळजी करू नका. मी काही कुठला गटातटाचा काही बघणार नाही, हे असं आम्ही सहनच करणार नाही आणि त्याबद्दलची कारवाई करीन. तुम्ही जर 4-5 गुन्हे आहेत ते तुम्हाला माहिती असेल तर त्याची माहिती मला द्या. मी अधिकाऱ्यांना उद्याच बोलवतो, मंत्री महोदयांना बोलवतो आणि पुढची कारवाई करतो. महोदय, लक्षवेधी क्रमांक 10. माझा प्रश्न
आरोग्य मंत्र्यांशी आहे. अध्यक्ष महोदय, माझी विधानसभेत अंधेरी पूर्व एकही शासकीय रुग्णालय नाही. माझ्या विधानसभेत एक कामगार हॉस्पिटल आहे. माझी आरोग्यमंत्र्याकडे विनंती आहे की कामगाराबरोबर मोठा क्षेत्रफळ आहे, 1-2 वॉर्ड हा जनरल लोकांसाठी उघडावा. दुसरा प्रश्न अध्यक्ष महोदय, माझ्या इकडे एक सेव्हन म्हणून हॉस्पिटल आहे. सेव्हन हॉस्पिटल मुंबई महानगरपालिका चालवत आहेत. ते काही लोक ते हॉस्पिटल एक खाजगी कंपनीला द्यायला मागतात. माझी आपल्यास विनंती आहे ते गोरगरिबासाठी हॉस्पिटल राखीव ठेवावी. तिसरा प्रश्न अध्यक्ष महोदय, माझी विधानसभेत एक होली स्पीड हॉस्पिटल म्हणून आहे. अध्यक्ष महोदय, 15 लाखाचे कमी बिलच देत नाही ते. माझी आरोग्यमंत्र्यांना विनंती आहे की हा होली हॉस्पिटल यांच्यावर चौकशी लावून कार्यवाही करावी. अध्यक्ष महोदय, चौथा मुद्दा अध्यक्ष महोदय, आरोग्यमंत्र्यांना विनंती करतो, तिघे हॉस्पिटल जवळपास आहे, आपण वेळ देऊन तिघे हॉस्पिटलची पाहणी करावी अशी माझी विनंती. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, मला बोलायचं आहे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी विचारलेल्या 3 प्रश्नांमध्ये एका प्रश्नाबद्दल ESICचं जे हॉस्पिटल आहे ते वेळेत अधिक चांगल्या पद्धतीने चालू व्हावं असं त्यांचा आग्रह आहे. हे केंद्रीय कामगार मंत्रालयाच्या वतीनं चालवलेलं जातं हॉस्पिटल. या हॉस्पिटलची आताची जी OPD होती ती OPD आणि IPD सुरू करण्याबद्दल केंद्रीय मंत्री या ठिकाणी भेट देऊन गेलेले आहेत मार्चमध्ये, आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं पुढच्या 6 महिन्यांमध्ये याबद्दल प्रत्यक्ष सर्व सुविधा देण्याबद्दलचं जे काही त्यांनी निर्देश दिलेत त्याप्रमाणे हे हॉस्पिटल अत्यंत चांगल्या पद्धतीने सुरू होईल आणि तिथल्या भागातल्या लोकांची सेवा होईल. हा पहिला मुद्दा. आणखी 2 मुद्दे त्यांनी जे सांगितलेत त्यातला एक मुद्दा असा आहे की 7 हिल्स बद्दलचा विषय आहे, तो विशेषतः मला वाटते महानगरपालिकेच्या अखत्यारीत येतोय. त्यामुळे महानगरपालिकेच्या अखत्यारीत येत असल्यामुळं आपण त्यांना सूचना देऊया की बाबा ते तिथलं जे काम चाललंय ते महानगरपालिकेच्या वतीनंच व्हावं, यासाठी आपला आग्रह आहे. त्याबद्दल आपण निश्चितपणाने तशा सूचना देऊया. विशेषतः या ESICच्या हॉस्पिटल आपला जो आग्रह आहे की ह्या सेवा अधिक चांगल्या पद्धतीने होण्यासाठी तिथं बैठक घ्यावी. तर अशा पद्धतीची बैठक अधिवेशन झाल्यानंतर आपल्या सूचनेप्रमाणे आपण घेऊ. स्नेहाताई दुबे. अध्यक्ष महोदय, मला पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून एक महत्त्वाचा मुद्दा इथे मांडायचा आहे. अध्यक्ष महोदय, पालघर जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा आहे. पालघर जिल्ह्यातले हजारो आदिवासी मजूर हे रोजगार हमीवरती काम करत असतात. अध्यक्ष महोदय, खाली बसा. अध्यक्ष महोदय, तुम्हाला संधी देतो, महिलांना बोलू द्या. अध्यक्ष महोदय, तुम्हाला संधी देतो ना, तुमचं उत्तर घ्या ना. त्यांचं होऊ द्या, महिलेचं होऊ द्या. तुम्ही खाली बसा ना. अध्यक्ष महोदय, गेल्या 5-6 महिन्यांपासून रोजगार हमीची जवळपास 45 कोटी मजुरी इतकी थकीत आहे. आणि आत्ता अध्यक्ष महोदय, पालघर जिल्ह्यातल्या जव्हार, वाडा आणि विक्रमगड या तालुक्यामध्ये हजारो हे रोजगार हमीवरचे मजूर रस्त्यावर बसलेले आहेत ठाण मांडून त्यांच्या मजुरीसाठी. अध्यक्ष महोदय, तर जवळपास आपल्या शासनाचे 5 करोड रुपये हे थकीत आहेत. मला असं मांडायचा आहे मुद्दा की या मजुरांना न्याय मिळवून देण्यासाठी शासन काय करतंय त्याची एक माहिती सभागृहाला देण्यात यावी आणि या परिस्थितीची वस्तुस्थिती सभागृहाला अवगत करण्यात यावी. अध्यक्ष महोदय, नाही, आपण काय कुठल्या मुद्द्यावर, म्हणजे लक्षवेधीवर बोललात का काय? मी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन वर बोलत होते. अध्यक्ष महोदय, ते नंतर या लक्षवेधीवर बोलायचं का तुम्हाला? लक्षवेधीवर बोलायचं का? पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन वर बोलायचं. अध्यक्ष महोदय, अरे बोला ना. आरोग्यमंत्र्यांना विनंती करतो, होली स्पीड हॉस्पिटलची इन्क्वायरी लावावी. 10-20 लाख गरिबांना बिल परवडत नाही. अध्यक्ष महोदय, जोपर्यंत ऍडव्हान्स पैसे भरत नाही तोपर्यंत रुग्णांना ऍडमिट करत नाही. अध्यक्ष महोदय, माझी आरोग्यमंत्र्यांना कळकळीची विनंती आहे की होली स्पीड हॉस्पिटल महाकाली रोड याची इन्क्वायरी लावून आपण स्वतः पाहणी करावी. अध्यक्ष महोदय, मला बोलायचं आहे. सन्मान्य सदस्यांची जी मागणी आहे, सन्मान्य सदस्यांची जी मागणी आहे ते खासगी हॉस्पिटल आहे, तरी सुद्धा अशा पद्धतीची अनियमितता होत असेल तर तिथल्या सिव्हिल सर्जन आणि डेप्युटी डायरेक्टरना सूचना देण्यात येतील. त्याच्या वस्तुस्थितीचा अहवाल घेऊन मग त्याच्यावरती कारवाई करण्याबद्दल पुढे जाऊ.
बोला बोला. अध्यक्ष महोदय, या लक्षवेधीच्या अनुषंगाने मला बोलायचं आहे. आपले हॉस्पिटलच्या याच्यावर लागलेली लक्षवेधी आहे. आरोग्यमंत्री ते बसलेले आहेत. माझ्या मतदारसंघामध्ये शताब्दी हॉस्पिटल आणि भगवती हॉस्पिटल दोन मोठे महानगरपालिकेचे हॉस्पिटल आहेत. तिथलं शवागृह पूर्णपणे बंद पडलेलं आहे. ते त्वरित चालू करून देण्यात यावं. आणि दुसरी महत्वाची गोष्ट त्याच्यामध्ये आहे, महत्वाची सूचना, की तिथे ज्या बॉड्या पडलेल्या आहेत 20-20 वर्ष 25-25 वर्ष तशाच बॉड्या आहेत. त्याची विल्हेवाट लावा, म्हणजे दुसरे पेशंट येतील, त्यांना जागा तर पुरेल, ते जागाच पुरत नाही. एकावर 3-4 ठेवलेले असतात. अशी परिस्थिती शासनाची आहे आपल्या. तर ह्या बॉड्यांची विल्हेवाट पोलिसांमार्फत लवकरात लवकर लावावी आणि हे बंद पडलेले शवागृह त्वरित चालू करण्यासाठी मंत्री महोदयांनी निर्देश द्यावे. मंत्री महोदय. शताब्दी हॉस्पिटल आणि अध्यक्ष महोदय, हा विषय स्कोपच्या बाहेरचा आहे, परंतु तो महत्वाचा असल्यामुळे निश्चितपणाने तसे निर्देश देऊन पुढच्या अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशीपर्यंत याचा प्रत्यक्ष अहवाल आम्ही देऊ. अर्थसंकल्पावरील सर्वसाधारण चर्चा आता सन 2025-26च्या अर्थसंकल्पावरील सर्वसाधारण चर्चेला सुरुवात होईल. अर्थसंकल्पावरील सर्वसाधारण चर्चेसाठी आजचा पहिला दिवस आहे. चर्चेसाठी एकूण 3 तास वेळ देण्यात येईल. या 3 तासापैकी सत्तारूढ पक्षास निम्मा वेळ देण्यात येईल. विरोधी पक्षास निम्मा वेळ देण्यात येईल. सदस्यांनी वेळेचं बंधन पाळून मला सहकार्य करावं अशी अपेक्षा. आता अर्थसंकल्पावरील चर्चेला सुरुवात होईल. भास्करराव जाधव. अहो, हे झाल्यावर मांडा ना तुम्ही. ते भास्कररावला बोलू द्या. ते भास्करराव. काय बोला भास्करराव. तुमच्या याच्यात अडथळा आणायला ते. नाही, मी नाही अडथळा आणत. मी त्यांच्या पाठीमागे आहे. अध्यक्ष महोदय, माझं बॉन्ड ऑफ इन्फॉर्मेशन असं आहे की मुंबई शहर आणि उपनगरामधील महानगरपालिकेने चालवल्या जाणाऱ्या रुग्णालयामध्ये जन्म झाल्यावर नवजात शिशूची 28 दिवस विशेष काळजी घेण्यासाठी अकाली जन्मलेली अथवा अन्य वजन कमी असलेली व इतर आजारामुळे नवजात शिशूला आवश्यक असलेली अतिदक्षता NSUI विभाग पुरेशा प्रमाणात उपलब्ध नाही. अध्यक्ष महोदय, उपलब्ध नाही आणि त्यामुळे मुंबई महानगरपालिकेच्या इस्पितळामध्ये व्यवस्था नाही. उपनगरामध्ये असा जर प्रीमॅच्युअर बेबी असेल तर त्याला वाडियाला न्यावं लागतं आणि वाडियामध्ये प्रतीक्षा यादीमध्ये 3-3, 4-4 दिवस त्या पालकांना थांबायला लागतं आणि माता एका हॉस्पिटलला आणि तो बालक एका हॉस्पिटलला. ही दुर्दशा आहे. आणि म्हणून आरोग्यमंत्री पण इकडे आहेत, अर्थमंत्री इकडे आहेत. महानगरपालिकेच्या आयुक्ताला आदेश द्या की अशा प्रकारचे NSUI उपनगरामध्ये जिथे जिथे पेरिफेरल हॉस्पिटल आहेत तिथे अद्यावत सुरू करा, जेणेकरून जी ससेउलपण आता होते की माता एका हॉस्पिटलला आणि बालक एका हॉस्पिटलला आणि वाडियावरती निर्बंधित राहावं लागतं, त्यांना तात्काळ ही सेवा उपलब्ध होईल. यामुळे उपनगरामध्ये आपण मागच्या 2-3 वर्षात दर बघितला बालकांचा मृत्यूचा, तर हा दर वाढलेला आहे आणि म्हणून NSUI उपनगराच्या पेरिफेरल हॉस्पिटलमध्ये अद्यावत सुरू करण्याचे आदेश आपण आयुक्तांना द्यावे. अध्यक्ष महोदय, सरकारने याची गंभीर नोंद घ्यावी. दादा, हा अत्यंत महत्वाचा विषय. शासनानं नोंद घ्यावी. भास्करराव जाधव. नोंद घ्या. नोंद घेतली. सन्माननीय अध्यक्ष महोदय, घेतली नोंद घेतली. ते काय लिहिलं त्यांनी. महाराष्ट्र सरकारच्या वतीनं या ठिकाणी 2025-2026 करता म्हणून जो अर्थसंकल्प या सभागृहाच्या मान्यतेकरता म्हणून या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री माननीय अजितदादा यांनी ठेवलेला आहे, त्या अर्थसंकल्पावर मी माझे विचार व्यक्त करण्याकरता म्हणून या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय, या वेळेला अर्थसंकल्पाचा उल्लेख करताना, अर्थसंकल्पाचं नामकरण करताना माननीय अर्थमंत्र्यांनी या ठिकाणी या वेळेचा अर्थसंकल्प हा शाश्वत व सर्वसमावेशक अशा प्रकारचा अर्थसंकल्प आहे, अशा प्रकारचा शब्दप्रयोग केला. याच दादांनी, याच अर्थमंत्र्यांनी मागच्या वेळेला जेव्हा हा अर्थसंकल्प मांडला होता तेव्हा त्यांनी सांगितलं होतं, हा माझा अर्थसंकल्प शेतकरी, युवा, महिला आणि गरीब यांच्यासाठी
हा अर्थसंकल्प असेल असं सांगितलं होतं. त्याच्यापूर्वी त्यावेळचे तत्कालीन अर्थमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी त्यावेळेला त्या अर्थसंकल्पाचं वर्णन हा पंचामृत बजेट, पंचामृत अर्थसंकल्प अशा प्रकारचा अध्यक्ष महोदय त्यांनी या अर्थसंकल्पाचा उल्लेख केला होता. अध्यक्ष महोदय, प्रत्येक वेळी हे बजेट हा अर्थसंकल्प सभागृहाच्या समोर येतो, सभागृहाच्या समोर त्याला मान्यता घेतली जाते आणि मान्यता घेतल्यानंतर प्रत्यक्षपणे या अर्थसंकल्पामध्ये खर्च किती होतो अध्यक्ष महोदय याचा सुद्धा विचार करण्याची गरज आहे. आणि म्हणून या अर्थसंकल्पामध्ये फक्त आकर्षक घोषणा, आकर्षक अशा पद्धतीच्या लोकांना आश्वासनाचा पाऊस हा प्रत्येक अर्थसंकल्पामध्ये पाळला जातो, परंतु प्रत्यक्षपणे त्या ठिकाणी कुठेही तो खर्च होताना दिसत नाही, लोकांच्या योजना होताना दिसत नाही, लोकांच्या मध्ये समाधान त्या ठिकाणी होताना दिसत नाही. आपण जर बघितलं तर दिवसागणिक महसुली जमा प्रचंड प्रमाणामध्ये वाढते. 2024-25 ला बघितलं, हे माननीय अर्थमंत्र्यांनी जे पुस्तक दिलेलं आहे त्याच्यामध्ये 4,99,463 कोटीचा अंदाज होता, परंतु प्रत्यक्षपणे 5,36,000 आणि 463 कोटी अशा पद्धतीचा अर्थ या महसुली जमा झाली. 2025-26 ला त्यांनी 5,60,000 आणि 963 कोटी रुपयाचा अंदाज वर्तवलेला आहे. परंतु नेहमीप्रमाणे ज्या वेळेला मागच्या वेळेला जसा इथं जवळजवळ 40-42 कोटी रुपये ते हे बजेट 40-42 हजार कोटी रुपयांचं हजार कोटी रुपयाचा ही महसुली तूट झाली. आता सुद्धा स्वतःच मंत्री महोदय सांगतायत की या वेळेला 45,891 कोटी रुपयाची तुटीचा हा अर्थसंकल्प स्वतः माननीय अर्थमंत्र्यांनी या ठिकाणी मांडलेला आहे. आणि म्हणून एकूण जर खर्च किंवा एकूण जर प्लॅन बघितला तर 7,20,000 कोटी रुपयाचा प्लॅन आहे. राजकीय कोशीय तूट सुद्धा 1,36,234 कोटीवर दिवसेंदिवस जायला लागले. परंतु माननीय दादांना मला सांगितलं पाहिजे की आपण खाली सांगत असताना मात्र की राजकोषीय उत्तरदायित्व आणि वित्तीय व्यवस्थापन कायद्यानुसार राजकोषीय तूट ही उत्पन्नाच्या 3% कमी ठेवण्यामध्ये शासन या ठिकाणी यशस्वी झालंय, अशा पद्धतीचा आपण या ठिकाणी शब्दप्रयोग सुद्धा केलेला आहे. पण अध्यक्ष महोदय, प्रत्यक्षपणे ज्या वेळेला अशा पद्धतीच्या सभागृहाकडून तुम्ही संपूर्णपणे मान्यता घेता आणि प्रत्यक्षपणे खर्चाचं बाकी या ठिकाणी प्रमाण किती आहे अध्यक्ष महोदय, तर खर्चाचं प्रमाण आपण जर बघितलं तर खर्चाचं प्रमाण केवळ 46% एवढंच फक्त खर्चाचं प्रमाण आहे. आपण मागच्या वेळेला 1,92,000 कोटींची मान्यता सभागृहाकडून घेतली आणि प्रत्यक्षपणे 1,18,000 कोटी रुपये फक्त आपण खर्च केलेत. उरलेले पैसे आपण खर्च देखील करू शकलात नाही. याचा अर्थ की एका बाजूने महसुली तूट तुमची होतीये, तुम्ही प्लॅनिंग वर त्या ठिकाणी पैसे त्या ठिकाणी ठेवल्यासारखे दाखवता, पण प्रत्यक्षपणे मात्र खर्च होत नाही. ही राज्याची प्रगती नाही तर ही राज्याची अधोगती आहे, हे आपल्याला या ठिकाणी मान्य करावं लागेल. अध्यक्ष महोदय, आपण एका बाजूला पुरवणी मागण्या या ठिकाणी बजेट आणता आणि बजेट आणल्यानंतर साधारणपणे वर्षातून 3 पुरवणी मागण्या याव्यात, हा आपला अधिकार आहे. 3 पुरवण्या मागण्या येत असताना त्याच्यामध्ये सुद्धा मूळ बजेटच्या किती टक्के रक्कम आपण खर्च केली पाहिजे, 5% जास्त रकमेची बजेटच्या म्हणजे पुरवणी मागण्या सभागृहासमोर येता कामा नयेत. पण आज पुरवण्या मागण्याचं प्रमाण जर आपण बघितलं तर गेल्या वर्षी 1,37,000 कोटी 1,37,000 कोटी रुपये पुरवणी मागण्या कोटी रुपयाच्या पुरवणी मागण्या सभागृहासमोर आल्या. म्हणजे त्याचा अर्थ की मूळ बजेटच्या 20.49% 49% आपण पुरवण्या मागण्या सभागृहासमोर आणल्यात. याचा अर्थ की आपण पूर्णपणे आर्थिक शिस्त बिघडवलेली आहे. आपण आर्थिक शिस्त बिघडवलेली आहे.
आपण आकस्मिक निधीतून काही योजना घेऊ शकतो, नाही अशातला भाग नाही, परंतु अकस्मितता निधीतून योजना घेण्याच्या ऐवजी आपण इथं आकडेवारी मात्र बजेट पहिल्यांदा फुगवून सांगतो. ते बजेटमध्ये नंतर रिऑपरेशन मध्ये कोणाचे पैसे किती कमी करतो आणि कोणाचे पैसे किती वाढवतो आणि ह्या पुरवण्या मागण्या सभागृहासमोर पुन्हा पुन्हा आणतो. याला कुठेतरी आर्थिक शिस्त येण्याची गरज आहे अध्यक्ष महोदय. या आर्थिक शिस्त आणत असताना आपण जर बघितलं तर आपलं राज्य हे आज जे काही देशामध्ये आपला 5वा नंबर, आर्थिक घडीमध्ये आपल्या देशाचा 5वा नंबर आपण म्हणतो, पण आज देशामधली जी छोटी छोटी राज्य आहेत, तेलंगणा सारखं राज्य आहे, त्या तेलंगणा कर्नाटक सारखं राज्य आहे, तामिळनाडू सारखं राज्य आहे, या छोट्या छोट्या राज्याच्या सुद्धा आपलं दरडोई उत्पन्न दिवसागणिक आता कमी व्हायला लागलंय. हे मी म्हणत नाही अध्यक्ष महोदय, सर्वसाधारणपणे राज्याचा अर्थसंकल्प मांडण्यापूर्वी एक महाराष्ट्राची आर्थिक पाहणी म्हणून महाराष्ट्र सरकारचाच दस्तऐवज, महाराष्ट्राचाच ही पुस्तिका, महाराष्ट्राचाच हा लेखाजोखा सरकारच्या वतीनं सभागृहासमोर ठेवला जातो, सदस्यांना दिला जातो. त्याच्यामध्ये ते म्हटलंय, मी म्हणत नाहीये अध्यक्ष महोदय, मी म्हणत नाहीये. त्याच आर्थिक पाहणीमध्ये दुसरा एक विषय आहे की आपल्या राज्यामध्ये 36 जिल्हे आहेत अध्यक्ष महोदय. या 36 जिल्ह्यांचं दरडोई उत्पन्न आपण इथं 2 आणि 2.5 लाख आणि 3 लाख रुपये दरडोई उत्पन्न आपण उत्पन्न आहे म्हणून सांगतो, परंतु प्रत्यक्षपणे राज्यातल्या 36 जिल्ह्यामधल्या 18 जिल्ह्याचं वार्षिक दरडोई उत्पन्न हे 1,88,000 आणि 892 रुपये आहे. म्हणजे राष्ट्रीय सरासरी जी आपली जी ठरवून दिलेली आहे त्या निकषापेक्षा सुद्धा 36 जिल्ह्यांपैकी 18 जिल्ह्याची आपली वार्षिक दरडोई उत्पन्नाची घसरण दिवसांदिवस होत चाललेली आहे. याची सुद्धा सरकारने नोंद घेण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, आर्थिक पाहणी आपण म्हटल्यानंतर 8.75% आपला विकास दर वाढेल आपण म्हणतोय. हा विकास दर वाढत असताना राज्याचा विकास दर, राज्याचं दरडोई उत्पन्न 3 बाबींवर काढलं जातं अध्यक्ष महोदय. 1 उद्योग, 2 शेती आणि 3 सेवा कर. अध्यक्ष महोदय, 8.75% राज्याचं दरडोई उत्पन्न आपण, राज्याचा विकास दर 8.75% म्हणतोय. त्याला कारण फक्त आणि फक्त एकच आहे की यंदा 116% पाऊस पडला, शेतकऱ्यांचं अतिशय चांगल्या प्रकारचं पीक आलं. म्हणून अध्यक्ष महोदय, आपल्या ह्या पाणीमध्ये आपण दिसतोय की आपण गेल्या वेळेला 2.9% वाढीचा दर होता, तो या वेळेला 3.3% वाढला. ही आर्थिक पाहणी सांगते, मी सांगत नाहीये. म्हणून आपण तिथं पुढे जातोय. 2020-21च्या तुलनेनं पेरणी क्षेत्र तर कमीच झाले, आता कमी झालंय. यंदा हा दर घसरणार आहे अध्यक्ष महोदय. गव्हाच्या 1126 हेक्टर पिकापैकी, जागेवर पेरणीपैकी 1047 हेक्टरवरच पेरणी झाली अध्यक्ष महोदय. ज्वारीच्या 2320 हेक्टर पैकी एकूण 1740 हेक्टरवर पेरणी झाली अध्यक्ष महोदय. बाजरीच्या 687 हेक्टर पैकी 404 हेक्टरवर फक्त पेरणी झाली आहे. तृणधान्याच्या 7079 हेक्टरवरून आपण 6368 वर हेक्टरवर आलोय. सर्व कडधान्य 4595 हेक्टरवरून आपण 4450 हेक्टरवर आलोय. सर्व अन्नधान्य 16674 हेक्टरवरून अध्यक्ष महोदय 10,787 हेक्टरवर आपण आलोय. याचा अर्थ यंदा हे पीक कमी होणार आहे, हे पीक कमी होणार आहे. एक मिनिट, ठीक आहे. मी दादा त्याच्यामध्ये दुरुस्त करू, काय हरकत नाही, माझा काही त्याबद्दल आग्रह नाहीये. आपण दुरुस्त करूया. आर्थिक पाणी लाखात असेल, ती कमी होत आहे. अनावधानानं झालेली चूक असेल तर रेकॉर्डवरून काढू. चला भास्करराव, दुरुस्त करू. भास्कररावजी इकडे सुरू करा तुम्ही. आणि म्हणून आर्थिक पाहणीचा अहवाल 2024-25 मध्ये सकल राज्य उत्पन्नाची सेवा क्षेत्राचा आणि उद्योग क्षेत्राचा वृद्धी दर घटणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. उद्योग क्षेत्रामध्ये सुद्धा दादा हा घर आपणच कबूल केलेला आहे. खाणकाम, दगडकाम क्षेत्राचा वृद्धी दर सुद्धा मागील वर्षी 5.8% होता, या वेळेला तो 2.9% आलाय.
वीज, वायू, पाणी पुरवठा आणि इतर उपयुक्त सेवा हे 13.5 वरून 8.1% आले. बांधकाम वृद्धी 10.4% 5.7% आले. त्यामुळे उद्योग क्षेत्राचा आपण सांगताय की दावोदचा सातत्याने आपण उल्लेख करताय. 15,72,000 कोटी रुपयाचे आम्ही त्या ठिकाणी करार करून आलो म्हणून सांगताय. 16 लाख लोकांना आम्ही रोजगार देणार म्हणून सांगताय. 63 कंपन्या, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कंपन्यांबरोबर आम्ही त्या ठिकाणी करार केले म्हणून सांगताय. प्रत्यक्षपणे करार केलेत हे तुम्ही सांगताय. हे करार झाले आणि आजपर्यंत 10 मार्च पर्यंत त्याची काहीही त्या ठिकाणी प्रगती झालेली नाही. पूर्वी सुद्धा फार मोठे करार झालेले आहेत. त्याचा रिझल्ट काय आला याचं सुद्धा कधीतरी एकदा उत्तर शोधण्याची गरज आहे. आणि म्हणून उद्योग क्षेत्रामध्ये सुद्धा आपण या ठिकाणी मागे जातोय हे आपल्याला कबूल करावं लागेल. आपलं सर्वात मोठं दळणवळणाचं आणि आपल्या सगळ्यात मोठं उत्पन्नाचं साधन कोणतं आहे तर ते आहे सेवा क्षेत्र. आणि या सेवा क्षेत्रामध्ये सुद्धा आपण जर बघितलं असेल, दळणवळण असेल, वाहतूक असेल, साठवण असेल, व्यापार असेल, या सेवांचा वृद्धी 11.4% वरून 5.6% आपण खाली आलोय. आपण त्याचबरोबर मालमत्ता व व्यावसायिक सेवा मागील 12.2% वरून 8.6 वर आलोय. आणि सार्वजनिक प्रशासन, संरक्षण व इतर सेवा वृद्धी याचा दर 17.5% तुलनेत 11.1 वर आपण आलोय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, एका बाजूला आपण या ठिकाणी बरेच काय लोकांना योजना देण्याच्या गोष्टी करतोय आणि दुसऱ्या बाजूला राज्याची आर्थिक पाहणीमध्ये जर हे सगळं बघितलं तर आपल्या समोर फार मोठ्या अडचणी भविष्यामध्ये उभ्या राहणार आहेत हे स्पष्ट दिसतंय. आणि म्हणून दादा, माझी विनंती आहे की आपली सगळी बिघडलेली आर्थिक घडी बसवण्याकरता आपल्याला कठोर व्हावं लागेल. सवंग लोकप्रियतेच्या घोषणा कमी कराव्या लागतील. महाराष्ट्रासारखं राज्य, हे राज्य पुन्हा आर्थिक घडी जी विस्कटलेली आहे ती घडी बसवण्याकरता म्हणून मी मागच्या वेळेलाही सांगितलं की अशा प्रकारचे काहीतरी कठोर निर्णय घ्या. आम्ही तुमच्या पाठीशी उभं राहणार आहोत. दादा, तुम्ही दिलेला तक्ता, हा तक्ता माझ्या समोर आहे. या वेळेला तुम्हाला मी धन्यवाद देतो की नेहमी आपण कोणकोणत्या विभागाला किती निधी देतो हे आम्हाला सगळी बुक त्या ठिकाणी चाळून शोधावा लागतो. पण या वेळेला आपण त्याची रेडीमेड आकडेवारी तुम्ही आम्हाला छोट्या बॅगेमध्ये दिलीत. गेलं ते छोट्या बॅगेमध्ये तुम्ही आम्हाला दिलीत. आणि म्हणून तुम्हाला बॅग छोटी झाली, खरं आहे. आणि म्हणून त्याच्यामध्ये तुम्ही आम्हाला आकडेवाऱ्या दिल्यात दादा. या बॅग छोटी झाली, खरीच गोष्ट आहे. तुम्ही मला आकडेवारी दिलीत. ही आकडेवारी या वेळेला तुम्ही मागच्या वेळेला दिली नव्हती. मागच्या वेळेला मी सभागृहामध्ये हा मुद्दा उपस्थित केला होता की अर्थमंत्र्यांच्या भाषणामध्ये कोण कोणत्या योजनेकरता किती आपण त्या ठिकाणी बजेटमध्ये तरतूद करतो ते सांगितलं जातं. पण गेल्या वेळेचं बजेट होतं ते निवडणुकीचं बजेट होतं. त्यामुळे ते बजेट वाचण्याचं काम तुम्ही केलं. आम्ही एकत्र बसतो त्यामुळे आम्हाला थोडंफार आपल्याला सगळ्यांच्यात लक्षात येतं. पण या वेळेला मी तुम्हाला धन्यवाद देतो. प्रत्येक योजनेचा उल्लेख करून तुम्ही प्रत्येक योजनेला आपण किती या ठिकाणी तरतूद करतो आहोत त्याचा उल्लेख आपण इथं केलात. आणि म्हणून हा सगळा जर आपण एकंदरीत बघितलं तर या वेळेला 7,02,000 कोटी रुपयाचं बजेट तुम्ही मांडलं. 7,20,000 कोटी रुपयाचं 7,20,000 कोटीचं बजेट आपण मांडलं दादा. परंतु योजनेवर खर्च किती होणार आहे? भारित आणि दत्तमत्त हे काय आहेच त्याच्यामध्ये. परंतु योजनेवर खर्च किती होणार आहे तर 1,90,242 कोटी रुपये फक्त खर्च होणार आहे. म्हणजे एकूण राज्याच्या उत्पन्नाच्या, एकूण राज्याच्या महसुलाच्या फक्त 36% रक्कम 36% रक्कम ही फक्त तुम्ही आपण योजनांवर खर्च करणार म्हणून दाखवलीत. खरी तर ती 36 नाही आहे, ती जास्त आहे. कारण ते 2,52,000 कोटी आहेत. काही आकडे त्या ठिकाणी टाकले गेले नाहीत, काही आकडे टाकले गेलेले नाहीत, ते वेगळे आकडे. म्हणून मी सांगितलं ना की 44% होतंय. ते सगळं 44% होतंय, मी कबूलच करतो. ते 44% होतंय. पण गेल्या वर्षी तुम्ही जे काय एकंदरीत रक्कम दिलीत त्यातली 46.46% फक्त रक्कम खर्च झाली आहे. दादा, तपासून बघा. आपण रकमा देताय पण त्या डिपार्टमेंटकडनं खर्च होतात की नाही होतात, का आपण जाणीवपूर्वक हे खर्च होत नाहीत, किंवा
आपण फक्त आणि फक्त बजेटमध्ये आकडेवारी मोठी मोठी जाहीर करतो आणि नंतर मात्र पैसे उभे करणं जड जातं म्हणून ते खर्च करण्याचे टाळतो का, याचा सुद्धा एकदा कधीतरी महाराष्ट्रामध्ये विचार होण्याची गरज आहे. याचा कधीतरी एकदा महाराष्ट्रामध्ये गजर होण्याची गरज आहे. आपण याच्यामध्ये वेगवेगळ्या घोषणा खूप मोठ्या केल्यात. मागच्या अगदी इथं आपण कविता केल्यात, मी पण थोड्याशा आणल्या होत्या. खरं सांगायला करून गेलं तर हा तुमचा बदललेला स्वभाव मला लय भावला दादा. तुम्ही एवढे अध्यात्म झालात, एवढे रसिक झालात, नाही तर वृक्ष दादा, वृक्ष रागीट दादा अशी तुमची जी इमेज होती ती जरा बदलायचं काम दादा करतायत. कारण कविता बिविता काव्य बिव्य म्हणायला लागले ते बरं आहे, त्याबद्दल काही वाद नाही. पण मला एकानं कुणीतरी सांगितलं म्हणतात हे पलीकडचे लोक लगेच उठतील, चिडून उठतील खरं सांगायला गेलं तर तेच झाले भानगड. पण ते म्हणून ते चिडून उठेल म्हणून त्यांना मी सांगतो की मी पहिल्यापासून संघाच्या शाखेत जाणारा माणूस आहे. मी शाखेत जायचो, माझे वडील जनसंघवाले आणि म्हणून मी शाखेत जायचो. म्हणून मला माहिती आहे सदा वत्सले वगैरे नमस्ते वगैरे. तुम्ही काय त्या शाखेत कधी गेलेला नाहीत खरं सांगायला गेलं तर. आणि म्हणून मला ते पूर्वी मोरोपंत पिंगळे म्हणून त्यांचे पहिले होते, त्यांनी माझा सत्कार केलेला आहे. तुम्हीच मला पालकमंत्री केला, पवार साहेबांनी मला पालकमंत्री केला. खरं सांगायला गेलं तर त्यावेळेला आमच्याकडे संघाचं शिबिर भरलं. सुदर्शनजी जे आले होते त्यांचे प्रमुख, आता जसे मोहनराव भागवत आहेत त्यांच्या भास्कररावजी कौतुक करताय का काय? मला गंमत दादाच म्हणलं, काही बोलायला गेलं तरी माझ्याबद्दल शंका वाटते लोकांना. या काय कळत नाही मला. दादाच म्हणतो मी, कौतुक करता का ते सांगतो ना पुढे दादांना. आणि म्हणून अध्यक्ष महोदय ते आले होते त्यावेळेला मी पालकमंत्री होतो आणि मी लालदेवाची गाडी घेऊन गेलो त्यांच्या स्वागताला. आता ते थोडंसं तुम्हाला माहित आहे राजकीय काय ते, मी राष्ट्रवादीचा होतो पालकमंत्री. मला विचारणा झाली की तुम्ही कसं काय गेलात. अरे म्हटलं कसं काय गेलो म्हणजे काय, आपल्याकडे एवढा मोठं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं शिबिर होत आहे, देशाचे ते प्रमुख आहेत, आपण सगळ्यांचं स्वागत करतो. आपण त्यांचं स्वागत केलं तर बिघडलं कुठे, आपण बिघडलं कुठे, आपण केलं पाहिजे. विचारांशी फारकत असू शकते, मतभेद असू शकतात, विचार मान्य नसू शकतात, परंतु ते बघितले पाहिजेत, ते ऐकले पाहिजेत. आत्मसात करायचे, घ्यायचे नाही घ्यायचे तर आपला भाग आहे. आणि म्हणून माझ्या पक्षाने सुद्धा तेव्हा मान्यता दिली. पण दादा हा विशाल दृष्टिकोन आपला. काही लोकांना फक्त घोड्याचे झापडं, जशी म्हणजे दोन बाजूने झापडं पुढे लावलेली असायची ना टांग्याला, इथून सोडला की तिथे जा आणि तिथून आला की इथे जा. ही विचारामध्ये आपल्याची संपूर्णपणे अशी विशालता आली. भुजबळ साहेब, आपला विचार जो संपूर्णपणे सर्वांना समोर घेऊन बरोबर घेऊन जाण्याचं जे आपल्यामध्ये जी काही भावना निर्माण झाली ती ह्या अशा विचारांमुळे झाली. विरोधक असला तरी त्याचं सुद्धा ऐकून घ्यायचं. दादा संघाच्या शाखेत कधी गेले नाहीत, म्हणजे ते तिकडं मुख्यालयात नागपूरला गेल्याचं कधी मी ऐकलं नाही. दादा राहिलेत, पण मात्र कवी मात्र कोणाच्या तरी नादाला लागून झालेत, एवढंच मला फक्त सांगायचं आहे. बाकी मला काही सांगायचं नाही. आणि अध्यक्ष महोदय, निवडणुकी तोंडावर तुम्ही सांगितलं की लाडकी माझी बहीण, अरे ते फोटो बघून बघून कंटाळा आला. आता सुद्धा बघितलं ते तिघांचेच फोटो कायम असतात. अरे पूर्वीची काय सरकार झाली नाही काय फोटो, रोज जाहिरात, वर्तमानपत्रामध्ये जाहिरात, टीव्हीवर जाहिरात, कुठल्याही कार्यक्रमावर पत्र जाहिरात, कुठलंही प्रशस्ती पत्रिक द्या जाहिरात. काय चाललंय काय हे. आणि जाहिरात त्यावेळेला त्या लाडक्या बहिणींना असं काय खुलवून टाकला नाही या भावानी आणि सांगितलं की 46,000 कोटी रुपये आम्ही महिला आमच्या लाडक्या बहिणींकरता तरतूद केलेली आहे. किती सांगितलं, 46 कोटी रुपये, 46,000 कोटी रुपये. यंदाचं बजेट कितीचं आहे, 36,000 कोटी रुपये. पहिल्या झटक्यात 10,000 कोटी रुपये कमी झाले. म्हणजे 10,000 कोटी मिळणाऱ्या बहिणी आता घरी जाणार हे स्पष्ट झालं. प्रत्यक्षपणे खर्च किती झाले, 33,232 कोटी रुपये. 46,000वरून 33,232 कोटी रुपये झालं. मतं घेतली 2100 रुपये आम्ही पर महिलेला करू पर महिना. आता ह्या बजेटमध्ये त्याचा पत्ताच नाही. मुख्यमंत्री म्हणतात पुढच्या वेळेला बघू, दादा म्हणतात मी काय कधी बोललो नाही, एकनाथराव म्हणतात मीच फक्त बोललो, आता मीच एकटा काय करू, हे दोघे एक मतानं झाले तर अशी अवस्था बहुतेक झाली आहे. अध्यक्ष महोदय, आमच्या आदितीताई बसल्या तिथं मंत्री महोदया, 2,53,000 2 कोटी आणि 53 महिलांचं आपण त्या ठिकाणी 2,53,00,000 महिला ह्या त्याच्या लाभार्थी त्यावेळेला तुम्ही जाहीर केल्यात.
आता तुम्ही ती स्क्रुटिनी करताय आणि स्क्रुटिनी करून त्यातल्या पहिल्या 2.5 लाखाची बातमी आली, आता 7.5 लाखाची बातमी आली, हळूहळू 10 लाख महिलांना तुम्ही कमी करणार आहात. आता करणार आहात मला वाटतं आता 50 लाख महिलांना यातून कमी करणार आहात. निवडणुकीकरता बहिणींना कशाला फसवलं? आधी गिडं जावं तिकडे दादा तुमचे फोटो, मला लाडका भाऊ म्हणा, मला लाडका भाऊ म्हणा, मला लाडका भाऊ म्हणा, आणि मग त्याच्या पुढे आदितीताईचे फोटो, ते जाऊ दे 3 भाऊ, मला लाडकी बहीण म्हणा, कारण माझं खातं आहे. नाही ते ठीक आहे. जी गुलाबी जॅकेटवर टीका काही लोकांनी केली ती मलाही आवडली नाही, खरं सांगायला गेलं ते त्यांनी शिवलं त्यांच्या पद्धतीने. बिघडलं काय? काहीच बिघडलं नाही. त्यांचं काम झालं, आता त्यांनी काढून टाकलं. आणि म्हणून त्याचं काय झालं? त्या महिलांना तुम्ही वाऱ्यावर का सोडलं? तुमच्या जाहीरनाम्यामध्ये, भारतीय जनता पार्टीच्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू म्हणून तुम्ही जाहीरनामा लोकांना दिलात. आता तुम्ही त्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल शब्द उच्चारला तयार नाहीत. त्यांना कर्जमाफी तुम्ही द्यायला तयार नाहीत, त्याबद्दल तुम्ही काय बोलायला तयार नाहीत. तुम्ही सभागृहामध्ये बोललात अध्यक्ष महोदय, आपल्या लोकांना निवडणुकीमध्ये तुम्ही बोललात, त्याची पूर्तता ही सरकारने सरकार म्हणून तुम्हाला करायची आहे. गेल्या इतक्या वर्षामध्ये 1962 सालापासून आज तगायत एवढी मोठी कधी सरकारी पक्षाला मेजॉरिटी मिळालेली नाही, कधीच नाही. कैलासवासी यशवंतरावजी चव्हाणांच्या कारकिर्दीमध्ये 212 आमदार फक्त एकदा निवडून आले होते. दादा आम्हाला दुःख नाही, अजिबात दुःख नाही. मी तर कधीच कोणावर जळणारा माणूस नाही. जे आहे प्रत्येकाच्या नशिबाने ते घडतं, त्याची चिंता करायची गरज नाही. पण अशा पद्धतीनं तुमच्यावर लोकांनी विश्वास ठेवला आहे. कुठं काय आहे? काय तुम्ही तरुणांकरता सांगितलं, आम्ही लाडका भाऊ सांगितलं, आम्ही लाडकी बहीण सांगितलं, आम्ही लाडकी आजी सांगितलं, आम्ही लाडका आजोबा सांगितलं, लोकांना तीर्थयात्रेकरता नेण्याकरता म्हणून योजना जाहीर केली. आता कुठं अर्ध्या रस्त्यावर सोडलं की काय? त्यांना गंगेत नेऊन सोडलं की काय? तीर्थयात्रा झाली कुठे? गेली कुठे ती? ते झालं काय त्या योजनेचं? ती योजनेचा पत्ता नाही. असं करू नका, असं करू नका. अध्यक्ष महोदय, आज तरुणांच्या बेकारी करता काही चालू नाही. आता ह्याच्या बजेटमध्ये उल्लेख सुद्धा नाही. आणि म्हणून भास्कररावजी टाइम तुमचा संपत आला, घ्या. तिकडेच राहिले, खाली बसून बोलू नका. अध्यक्ष महोदय, आपल्याकडं मी दादांना हीच पुन्हा पुन्हा विनंती करतोय की कुठेतरी तुम्ही ही आर्थिक शिस्त आणा. हे सगळं भावनिक आता बंद करा, भावनिक बंद करा दादा. कठोर घ्या भूमिका. राज्य वाचलं पाहिजे. केवळ अशा पद्धतीचा आता 5 वर्ष तर तुम्हाला काही धोका नाही, काहीच धोका नाहीये. आता आपसातच काय केलं तर फक्त आम्ही काय आता काय आमच्याकडून काय होण्याची काही शक्यता काय नाहीये. आणि म्हणून आमच्याकडून काय होण्यासारखी शक्यता नाही. आणि म्हणून अशा पद्धतीनं दादा हा विचार करू नका. दादा दुसरी गोष्ट, तुम्ही या ठिकाणी सांगितलं की 2 रेल्वे स्टेशन जोडण्याकरता म्हणून, मेट्रो स्टेशन जोडण्याकरता म्हणून आम्ही त्या ठिकाणी सरकार मार्ग बांधणार. सगळे विमानतळ हे एका तुम्ही खासगी विकासकाला देता, अदानी सारख्या माणसाला सगळे विमानतळ देता, आणि त्या 2 विमानतळाला जोडण्याकरता म्हणून त्या ठिकाणी मेट्रो रेल तयार करणं किंवा त्याला त्या ठिकाणी कनेक्टिव्हिटी तयार करणं ही जबाबदारी शासनाची का, सरकारची का? ज्यांना हे विमानतळ दिलेले आहेत त्यांची ही जबाबदारी आहे दादा. आपण त्यांना कशा करता तयार करून द्यायचं? उद्या म्हणेल की मला मेट्रोचा मार्गिका टाकून द्या, लाईन टाकून द्या, तर ट्रॅक आम्हाला टाकून द्या. आपण त्यांना देणार आहोत का? त्यांना आपण देणार आहोत का? आणि म्हणून ही जबाबदारी सरकारनं आपण कशा करता घ्यायची याचा सुद्धा विचार हा सरकारने त्या ठिकाणी करण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, आपण जर बघितलं तर इथं इतक्या मोठ्या योजना सगळ्या तयार करून ठेवलेल्या आहेत. एकच उदाहरण तुम्हाला मी सांगतो की इथं महिलांकरता 36,000 कोटी रुपये आम्ही देणार म्हणून सांगतात, आणि प्रत्यक्षपणे सरकारचं महिला 25 मिनिटं झालीत. पाठीमागच्याला मग 2-2 मिनिटातच बोलावं लागतं. बोला. कंटिन्यू करा. साधारणपणे हा पहिला इतिहास असा आहे की पहिला वक्ता असतो तो जवळजवळ 2-2 तास बोलतो. मी बोलणार नाही तेवढं, पण 2-2 तास बोलतो. तुमच्या पक्षाच्या मागच्या आमदारांना बोलायला वेळ मिळावा म्हणून बोला. एकच मिनिट रोहितजी, आपण वेळेचं कुठे विभागणी केलीत? मग बोला. 25 मिनिटं झाले, 3 तास आहे का इथं? अध्यक्ष महोदय, वेळेची विभागणी आपण केलीच नाही. आज 3 तासाची चर्चा आहे. आणि दुसरी गोष्ट, एक चुकीची पद्धत पडली आहे. असे प्रस्ताव ज्या वेळेला येतात
त्यावेळेला 50-50% वेळ वाटण्याची प्रथा आहे, पण आता तीही बंद पडली आहे. विरोधी पक्षाला काय इथं सभागृहात काही स्थान आहे की नाहीये? बोला ना तुम्ही, कंटिन्यू करा. ठीक आहे रे बाबांनो, तुम्ही ठरवाल तो नियम. भास्कररावजी बोला. तुम्ही ठरवाल तो नियम. म्हणून मागच्या वेळेला दादानी एक धाडस दाखवलं होतं, इथं बोटीला धक्का मारला, स्पिंडीच्या दादानी सांगितलं होतं की असे काही प्रसंग घडतात. माननीय भास्कररावजी, वेळ वाया जातो तुमचं, बोला. तो जावा म्हणूनच वाट बघताय तुम्ही. आणि अध्यक्ष महोदय, फक्त वेळच देत आहे का आणखी काय तुमच्यातलं देत आहे? आणि म्हणून महिला बाल विकास अध्यक्ष महोदय, महिला बाल विकास करता म्हणून इथं 36,000 कोटी रुपयाची आपण तरतूद केलेली आहे, म्हणजे केलेली आहे. पण प्रत्यक्षपणे म्हणजे ह्याला लाडक्या बहिणींकरता 36,000 कोटी रुपये आपण देणार म्हणून सांगितलं, आणि आपण प्रत्यक्षपणे तरतूद किती आहे बजेटमध्ये? 31,907 कोटी रुपये. म्हणजे 31,907 कोटी रुपये महिला बाल कल्याण विकासाकरता संपूर्णपणे तरतूद, आणि त्यातले 36,000 कोटी रुपये लाडक्या बहिणींना देणार. हे कसं काय गणित तुम्ही बसवणार ते तुम्हालाच माहिती. क्रीडा विभागाला आपण फक्त 537 कोटी रुपये फक्त दिले दादा. आपण म्हणाल की मी पुरवणी मागण्यामध्ये करणार आहे. अध्यक्ष महोदय, क्रीडा विभागाला फक्त 537 कोटी, एवढा दमदार माणूस, सगळ्यात चांगला वागणारा माणूस, कधीही कोणाशी वाईट न मागणारा माणूस, खरा खेळ खेळणारा माणूस, त्याला 537 कोटी रुपये. त्याने एवढा चांगला खेळ खेळला खेडमध्ये, इंदापूरमध्ये आपण बघताय, आणि त्याला विचारला फक्त 537 कोटी. आपण दुग्ध व्यवसायामध्ये फक्त 5 कोटी रुपये, दुग्ध व्यवसायाला फक्त 5 कोटी रुपये. हे आपलं दाबा आपण दिलेली आकडेवारी आहे, मी घेतलेली नाही. दुग्ध व्यवसायाला 5 कोटी रुपये. मराठी भाषेचा फार आपण गौरव करतोय. आपण त्या ठिकाणी आपल्या भाषेला अभिजात मराठी भाषेचा दर्जा मिळाला. पुऱ्या वर्षाकरता 225 कोटी रुपये. खार भूमी दाबा कोकणाचा आपण उल्लेख नाही केलात, मी कोणाच्या विरोधात नाही, पण आमच्या कोकणामध्ये खऱ्या अर्थानं 720 किलोमीटरचा भाग असल्यामुळं खार भूमीच्या विकासाकरता आम्हाला तुम्ही पैसे दिले पाहिजे होते. पण तुम्ही त्या ठिकाणी विदर्भ मराठवाड्याला, मला कोणाबद्दलही द्वेष नाही, पण इथं तुम्ही कोकणामध्ये दाबा त्या खारभूमीच्या विकासाला सुद्धा पैसे द्या, हे तुम्हाला मागतो. फक्त दिले बा किती? 113 कोटी रुपये. 113. कामगार, आज आपण कामगारांचं सांगतोय 50 लाख रोजगार करणार, 40 लाख लोकांचा रोजगार करणार. आपण सांगतोय 40 लाख कोटी रुपयाचं इन्व्हेस्टमेंट करणार आणि 50 लाख रोजगार आम्ही तयार करणार. जादूगार सरकार. आणि पैसे किती दिलेत? 171 कोटी रुपये, फक्त 171 कोटी. पशुसंवर्धन करता 390 कोटी. अशा पद्धतीच्या ह्या रकमा फक्त तुम्ही दादा दिल्यात. वास्तविक हे प्रगत राज्याचं हे लक्षण नाही. हे प्रगत राज्याचं लक्षण नाही. ज्या ठिकाणी मूलभूत अशा पद्धतीच्या काही गोष्टी करणं गरजेचं आहे, आणि त्या मूलभूत गरजा गोष्टी पूर्ण करून महसुलामध्ये वाढ करण्याची जिथं आवश्यकता आहे, तिथं मात्र आपण हात आखडता घेतलेला आहात. आणि म्हणून याचा पुन्हा एकदा कधीतरी विचार करण्याची गरज आहे. याचा विचार करण्याची गरज आहे. मी फार काय या ठिकाणी राजकारणावर बोलायचं ठरवलं तर राजकारणाचं मी जनरली बोलत नाही दादा, परंतु आपण या ठिकाणी आम्हाला कोकणाला विमानतळाचा उल्लेख केला. मागे दिलेले 147 कोटी रुपये फक्त खर्च होत आहेत म्हणून सांगतायत. आज रत्नागिरी सारखा जिल्हा आहे, प्रगत जिल्हा आहे, एक फक्त रस्त्याची वाहतूक सोडली तर रेल्वेची वाहतूक फ्रिक्वेन्सी फार कमी आहे. जर विमानतळ जादा लवकर जर कार्यान्वित झाला तर आम्हाला खूप त्याचा फायदा होईल. कारण जवळपास तुम्ही जरी म्हटलं असलात की चिपीचा विमानतळ तो सिंधुदुर्ग आहे, तोपर्यंत आम्ही सिंधुदुर्गाला पोहोचण्यापर्यंत आम्ही मुंबईमध्ये बाय रोड पोहोचू, इतका तो लांबचा आहे. आणि म्हणून रत्नागिरी जिल्ह्याच्या दृष्टीनं तो विमानतळ सुद्धा तुम्ही या ठिकाणी लवकरात लवकर कार्यान्वित होण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करावा. तुम्ही नेहमीच प्रत्येक वेळी सांगता आणि तशा तळमळीनं तुम्ही काम देखील करता. मी तुमच्याबरोबर अनेक वर्ष काम केलेलं आहे. आजही मी तुमच्या समोर बसत असताना मी तुमची भावना बघत असतो की आपण कोकणाला काहीही देत नाही असं तुम्ही नेहमी सांगत असता. इतर भागाला देतो तसं कोकणाला काही देत नाही. कोकण सबसिडी घेत नाही. कोकणामध्ये बँकेचं कर्ज घेतलं तर एका पैशानं बुडवत नाही. त्यामुळे कधी मदत करायची वेळ आली तर त्याचे हप्ते रिशेड्यूल वगैरे करायचे असेल तर कोकणाला संधीच देता येत नाही. कोकण कोणाचाही महसूल बुडवत नाही. पण दादा 3 गोष्टी करता मी सभागृहामध्ये 10 वर्ष सरकार कोणाचाही असू दे माझी भावना कधी बदलत नाही, माझे विचार कधी बदलत नाही.
मी 10 वर्ष 3 गोष्टींकरता तुमच्याकडे प्रामाणिकपणे हट्ट धरतोय की कोकणाची आर्थिक वृद्धीकरण जर करायचं असेल, कोकणाचं अर्थकारण जर सुधारायचं असेल तर पर्यटन, मत्स्य आणि त्या ठिकाणी फळबागा या 3 गोष्टींकरता तुम्ही दादा कधीतरी स्पेशल पॅकेज द्या, ते परतीचं द्या. आम्हाला कायमस्वरूपी देऊ नका. मी स्पष्टपणे सांगतो, आम्हाला नको कोणाचा उधार, आम्हाला नको कोणाचं कर्ज. आम्हाला 5 वर्षाकरता तुम्ही 20,000 कोटी रुपये जे आमचं इन्फ्रास्ट्रक्चर तयार करायचं आहे, ज्या आम्हाला मूलभूत सोयी सुविधा करायच्या आहेत त्याच्याकरता 20,000 कोटी रुपये आज 10 वर्ष मी मागतोय. 20,000 आणि ते परत बोलीवर घ्या, परत फेडीवर घ्या. कारण आमचा कोकण म्हणजे डॉलर भूमी आहे. आज मासे आम्ही परदेशामध्ये पाठवतो, आपल्याला डॉलरच्या रूपानं करन्सी आपल्या देशाला आणण्याचं काम आमचा कोकण करतो. आज आंबा आम्ही बाहेर पाठवतो, डॉलरच्या रूपानं आम्ही तुम्हाला करन्सी देशाला देण्याचं काम आम्ही करतो. आज पर्यटक या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये येतात, ते कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात येतात, ते पर्यटनाच्या माध्यमातून डॉलर आम्ही देण्याचं काम तुम्हाला करतो, करन्सी देण्याचं आम्ही तुम्हाला काम करतो. प्रत्यक्षपणे ही डॉलर, कोकण म्हणजे माझा डॉलर भूमी आहे. पण आमच्या राजकीय अभिनिवेशामुळे असेल किंवा आमच्या काही चुकींच्या भूमिकेमुळे असेल, हा कोकण मागे राहिलाय, हे तुम्हालाही मान्य करावं लागेल. दादा थोडं कोकणाकडे लक्ष द्या. राज्याचं अर्थकारण सुधारण्याकरता कोकण तुम्हाला मदत करेल एवढी कोकणामध्ये क्षमता आहे. कारण कोकणामध्ये आज गेले कित्येक वर्ष आम्ही काजू एकाधिकार खरेदीची योजना आम्ही मागतोय. आंब्याला त्या ठिकाणी कुठेतरी रायपिनिंग वगैरे सेंटर उभं करा म्हणून आम्ही सांगतोय. ताबडतोब तो आंबा परदेशात जाईल अशा पद्धतीची काहीतरी व्यवस्था करा असं आम्ही सांगतोय. तुम्हाला आम्ही सांगतोय की पोपळीच्या बागा म्हणजे सुपारीच्या बागा, नारळीच्या बागा आमच्याकडे आहेत. आणि कोकण हा नेहमी स्वच्छतेमध्ये राज्यामध्ये 1 नंबर आहे. कोकणामध्ये कधी तुम्हाला घाण दिसणार नाही, स्वच्छ कोकण आहे. आणि त्याचबरोबर आदरातिथ्य कसं करावं हे कोकणाकडून शिकावं. मी कोणाचाही द्वेष करत नाही, मी कोणालाही कमी लेखत नाही, पण आदरातिथ्य कसं करावं हे कोकणाकडून शिकावं. आणि त्याचबरोबर कोकणातल्या आमच्या ज्या भगिनी आहेत, या भगिनींच्या हातचं जेवण जेवून बघा. वेगवेगळ्या प्रकारचे उत्तम पदार्थ कसे करावे ते सुद्धा कोकणाची खासियत आहे. आणि म्हणून आलेल्या माणसाचं पाहुणचार करून पर्यटन कसा वाढवावा हे कोकणाकडे कौशल्य आहे. दादा मी त्या ठिकाणी पालकमंत्री असताना तुमच्या नेतृत्वाखाली पवार साहेबांनी एक सूचना केली की ज्या पद्धतीनं लंडन मध्ये ब्रेड अँड बटर अशा पद्धतीची योजना आहे, ती योजना मी माझ्या मतदारसंघामध्ये घरोघर राबवली. आज प्रत्येकाच्या घराला लाखो रुपयाचा इन्कम आपण करून दिलाय, लाखो रुपयाचा. काय योजना आहे ती? की एखादा जाणारं पर्यटनचं माणसं असतील, कोण नवीन जोडपी वगैरे असतील. 30 मिनिटं झाले. बरं एक 5-6 मिनिटं 5-6. आणि दादा तुम्ही ते ऐकून घ्या, कारण तुम्ही ते करता म्हणून मी तुमच्याकडे आग्रहाने सांगतो. सरकार कोणाचं असू दे, तुम्ही मदत करता. आणि म्हणून त्या घरामध्ये जर नवीन एखादा कपल जाणार असेल किंवा पर्यटक जाणार असेल तर त्यांनी घरामध्ये राहावं, त्या घरच्या लोकांनीच त्यांना जेवण द्यावं, त्या घरच्या लोकांनी त्यांचा पाहुणचार करावा. आणि हॉटेलच्या दरापेक्षा थोडे पण हॉटेलच्या दराच्या बरोबरीनं पैसे घ्यावे अशी ती योजना आहे. त्याच्याकरता दादा त्यांना कमर्शियल लाईट बिल आपण देत नाही, त्यांना कुठलीही परमिशन घ्यायची आवश्यकता नाही. फक्त एकच की रिक्षेवाला असेल, आणखीन कोण असेल, काय असेल तर त्यांनी कोणाची छेडछाड काढू नये, त्यांना सुरक्षितता वाटली पाहिजे याची हमी घेऊन आपण इतकी चांगली ती योजना राबवली. त्यामुळे घराघरातून एक आर्थिक अशा पद्धतीची सुबत्तता आली, आर्थिक सुबत्तता आली. दादा ही योजना संपूर्ण कोकणाकरता राबवा, सगळ्या कोकणाकरता राबवा. कोकणाची आर्थिक स्थिती खूप सुधारेल. कोकण काही पैसे मागत नाही तुम्हाला माहिती, बँकेची कर्ज पण घेत नाही, काही घेत नाही. हे पुन्हा पुन्हा काय सांगण्याची गरज नाही. दुष्काळ आला, पाऊस जास्त आला, कमी आला, तो कधीच काय मागायला येत नाही. झालं ते आपल्या नशिबान झालं असं म्हणतो. 2021चा महापूर तुम्ही बघितलात, अख्खं कोकण उद्ध्वस्त झालं, चिपळूण उद्ध्वस्त झालं, महाड उद्ध्वस्त झालं, खेड उद्ध्वस्त झालं. कोणी 1 रुपया मागायला आला नाही. आपल्या नशिबान झालं, आपल्या नशिबान झालं, कामाला लागले सगळे. आणि म्हणून याला मदत करा आणि आर्थिक दृष्ट्या त्याला सक्षम करा अशा प्रकारची विनंती करतो. मासेमारी करता मदत करा ही तुम्हाला विनंती त्या ठिकाणी करतो. फळबागांकरता मदत करा. आता फळबागाचं यंदा चांगल्या प्रकारचं हवामान होतं, पण आता प्रचंड उष्णता आहे, प्रचंड उष्णता. आणि ती उष्णता असल्यामुळे असे आंब्याचे आंबे गळून पडतात, तिथं गळून पडतात. आपल्याला असं वाटतं की कोकणाची माणसं पण ना, मी अनेक वेळा सांगितलं दादा, पहिली पेटी गेली 20,000ला गेली, 25,000ला गेली आणि शेवटचा आंबा 30 नि 40 रुपये किलोन जातो, किलोन. मी प्रत्येक वेळी सांगतो अरे मेल्यानो हे नका सांगत बसू. सगळ्यांना असं वाटतं की प्रत्येक वेळी तुम्हाला 20,000 रुपयाचीच पेटी जाते. आणि दुसरी गोष्ट, हा जो आंबा आहे दादा हा सगळ्या कोकणामध्ये होत नाही, आमच्या चिपळूणमध्ये होत नाही, तुम्हाला माहिती आहे.
जिथे म्हणून लॅटरेट स्टोन आहे म्हणजे जांभा दगड आहे आणि जिथे खारी हवा आहे तिथेच फक्त हा आंबा होतो. सगळ्या कोकणामध्ये सगळ्यांचा आंबा होतो असं नाही, पण एक समज आहे की सगळ्यांच्याकडे हा आंबा होतो आणि म्हणून त्याच्यावर सुद्धा एकदा कधीतरी विचार करा. एकदा बैठक तुम्ही लावा, चांगले एक्सपर्ट कोणतरी बोलवा, आपण त्याच्यावर चर्चा करू आणि त्याच्यावर आपण मात करू अशा प्रकारची विनंती करतो. आणि म्हणून दादा ह्या बजेटच्या माध्यमातून मी एवढंच सांगतो की सगळ्यांनी एक आर्थिक शिस्त आणा, तुम्ही खरंच शिस्त आणा, प्रशासनावर वचक बसवा. गोपीचंद पडळकर एक मिनिट एकच आणि एकच सूचना करतो तुम्हाला दादा की एमएससीबी मध्ये तुम्ही एमएससीबीचे मंत्री होतात, एमएससीबी मध्ये सेक्शनल इंजिनियर पासून एक मिनिट एमएससीबी मध्ये जो सेक्शनल इंजिनियर खालचा छोटा इंजिनियर असतो त्याचा जो राहुल आहेर, राहुल आहेर, आमदार राहुल आहेर. एक मिनिट मी शेवटची सूचना करतोय. अहो 32 मिनिटं झाली. हो बाबा शेवटची सूचना करतो, ऐका. मागच्या लोकांना वेळ मिळाला पाहिजे ना. तर दादा त्या एमएससीबी मध्ये जो ज्युनियर इंजिनियर असतो त्याचा फोन नंबर जो असतो तो सीईचा पण फोन नंबर एकच असतो. आपला लँडलाईन संपला, ऐका जरा एक मिनिट अध्यक्ष महोदय, एक मिनिट ऐका जरा. आता लँडलाईन संपलेत आणि म्हणून कुठेही त्यांना ट्रेस करायचा असेल तर त्या नंबरवर आपल्याला कुठेही ट्रेस करतो, कारण त्याची बदली झाली तरी नंबर तिथेच राहतो तो. त्या तशाच पद्धतीनं राज्यातल्या सगळ्या खात्यामध्ये पोलीस स्टेशन असेल, बीडीओ असेल, तहसीलदार असेल, यांच्या कलेक्टर पर्यंतचे नंबर जर तेच ठेवलेत, अधिकारी बदलला तरी नंबर तेच, तर लोकांना संपर्काला खूप चांगलं जाईल. कारण आता लँडलाईन हा विषय संपून गेलेला आहे आणि म्हणून अधिकाऱ्यांना ट्रेस. अध्यक्ष महोदय, मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो. सन 2025-2026 च्या अर्थसंकल्पात माझे विचार व्यक्त करण्याकरिता मी उभा आहे. माननीय अध्यक्ष महोदय, एक अत्यंत यशस्वी आणि सर्वसामान्य जनतेच्या हितास्तव तसेच महाराष्ट्राला प्रगतीपथावर नेणारा अर्थसंकल्प मांडल्याबद्दल माननीय अर्थमंत्री महोदय तथा उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार व यांचे सरकारचे मी मनापासून अभिनंदन करतो. शेतकरी, शेतमजूर, महिला, युवक, सर्वसामान्यांचे कल्याण याला केंद्रस्थानी ठेवून हा अर्थसंकल्पाची उभारणी करण्यात आली आहे. महाराष्ट्र आता थांबणार नाही, विकास आता लांबणार नाही, या दृष्टिकोनातून या अर्थसंकल्पाची रचना करण्यात आली आहे. त्यामुळे राज्याचा विकास यापुढे अधिक गतीने होणार आहे असा मला ठाम विश्वास आहे. 1 फेब्रुवारी 2025 रोजी सादर केलेल्या अर्थसंकल्पात केंद्र सरकार शासनाने राज्यासाठी भरीव अशी तरतूद केली. 2047 पर्यंत विकसित भारताच्या संकल्पपूर्तीसाठी महाराष्ट्र राज्याने 1 ट्रिलियन अर्थव्यवस्थेचे उद्दिष्ट ठेवले आहे. उद्योग क्षेत्रातील देशांतर्गत व परदेशी थेट गुंतवणुकीसाठी शासन सतत प्रयत्नशील असल्याने महाराष्ट्र राज्य मोठ्या प्रमाणात गुंतवणूक होत आहे. माननीय अध्यक्ष महोदय, राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी नुकतेच डावोस येथे जाऊन जागतिक उद्योग परिषद महाराष्ट्राचा वेगळाच ठसा उमटवला आणि महाराष्ट्रासाठी 15 लाख कोटी रुपयाची विक्रमी गुंतवणूक आणली. माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी 100 दिवसाचा विकास आराखडा आखून जलद गतीने विकास करण्याचा नवा दृष्टिकोन व युनिक अशी संकल्पना स्थापित केली. यामुळे महाराष्ट्र प्रशासनामध्ये एक वेगळीच चमक पाहायला मिळत आहे. याचा फायदा महाराष्ट्रातील 13 कोटी जनतेला नक्कीच होईल असा मला ठाम विश्वास आहे. अध्यक्ष महोदय, दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय ग्रामीण उपजीविका अभियान अंतर्गत सन 2025-26 मध्ये 24 लाख माझ्या भगिनींना लखपती करण्याचे उद्दिष्ट या सरकारने ठेवल्याबद्दल मी त्यांचे विशेष आभार मानतो. बचत गटाच्या उत्पन्नाला हक्काची बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात एक उमेद मॉलची उभारणी होणार आहे. महिला सक्षमीकरणासाठी सरकारचे हे पाऊल नक्कीच कौतुकास्पद आहे. माझ्या अध्यक्ष महोदय, ग्रोथ हब मुंबई महानगर प्रदेश हे आंतरराष्ट्रीय दर्जाचे आर्थिक विकास केंद्र म्हणजे ग्रोथ हब म्हणून विकसित करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. यामध्ये वांद्रे कुर्ला संकुल, कुर्रावळली, वडाळा, गोरेगाव, नवी मुंबई, खारघर व माझ्या विरार आणि बोईसरचा
या ठिकाणी आंतरराष्ट्रीय दर्जाचे व्यापार निर्माण होणार आहे. यामधून मला शासनाला विनंती करायची आहे की वसई विरार शहर महापालिका क्षेत्रातील नालासोपारा पश्चिम व वसई पश्चिम येथील सुमारे 1500 एकर शासकीय जागा आहे, शासकीय जमीन आहे. मुंबई महानगर विकास प्राधिकरणाकडून वांद्रे कुलासंकुल बीकेसीच्या धर्तीवर विकास केंद्र उभारण्यात यावे अशी मी विनंती करतो. वसई विरार महापालिका हद्दीत रोजगाराच्या संधी उपलब्ध नसल्यामुळे येथे मोठ्या प्रमाणात कर्मचारी वर्ग नोकरीसाठी मुंबई उपनगर शहर, नवी मुंबई, ठाणे येथे प्रवास करतो. सदरी विकास केंद्राची उभारणी झाल्यास येथे उद्योग तसेच नोकरदार वर्गाला या ठिकाणी रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. अध्यक्ष महोदय, वाढवण बंदर एक मोठं बंदर जगातलं होत आहे. माझी शासनाला विनंती राहील की या प्रकल्पामुळे निर्माण होणाऱ्या रोजगारामध्ये आमच्या पालघर जिल्ह्यातील व वसई विरार मधील भूमिपुत्रांना प्राधान्याने रोजगाराची संधी उपलब्ध करून द्याव्यात. अध्यक्ष महोदय, 3582 गावांना 14,000 किलोमीटर लांबीच्या सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याला जोडणारा निर्णय सरकारने घेतला आहे. मुंबई अहमदाबाद नॅशनल हायवेवरून वसई, नालासोपारा व विरार यामध्ये जोडणारे 5 रस्ते यामध्ये आहेत. या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी वर्षाला 150 कोटी रुपये पॅचवर्कसाठी अध्यक्ष महोदय खर्च येतो आम्हाला. तर ह्या रस्त्याचा त्या रस्त्यामध्ये समावेश करण्यात यावा व या रस्त्याला काँक्रिटीकरणासाठी शासनाने आम्हाला मदत करावी. अध्यक्ष महोदय, उत्तन ते विरार असा सागरी सेतू व जोड रस्ता 55 किलोमीटर लांबीचा व 87,427 कोटी रुपये किमतीचा प्रकल्प हाती घेण्यात येणार आहे. याबद्दल मी शासनाचे अभिनंदन करतो. अध्यक्ष महोदय, येत्या 5 वर्षात एकूण 237.5 किलोमीटर लांबीचे मेट्रो मार्ग कार्यान्वित होणार आहेत. भाईंदर नायगाव दरम्यान वसई खाडीवरील प्रस्तावित मेट्रो मार्ग 13 सहित खाडी पुलाचा प्रस्ताव शासनाने मान्यता देऊन निधी उपलब्ध करून द्यावा व मेट्रो वसई विरार पर्यंत आणावी. अध्यक्ष महोदय, हे संवेदनशील सरकार मी मांडलेल्या सर्व मुद्द्यांचा गांभीर्यपूर्वक विचार करून वसई विरार क्षेत्रातील लोकांना न्याय देण्याच्या दृष्टीने सकारात्मक भूमिका घेईल असा मला विश्वास आहे. शेवटी मी एवढंच सांगेन की माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय शिंदे साहेब, आदरणीय दादा यांच्या नेतृत्वाखालील महाराष्ट्रात अजून अधिक प्रमाणात प्रगती करणार आहे आणि हे महायुती सरकार 13 कोटी जनतेच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करणार आहे. मी या सरकारचे अभिनंदन करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. आमदार अर्जुनराव खोतकर. माननीय अध्यक्ष महोदय, मी जो अर्थसंकल्प त्यांनी एकदा मुद्दा मांडलेला आहे, पॉइंट ऑफ मी ही चर्चा सादर केलेल्या चर्चा संपल्यानंतर द्यायची. अर्जुनराव बोला, खोतकर साहेब बोला. खोतकर साहेब बोला ना. अर्थसंकल्पाचं त्यांनी मांडला ना अध्यक्ष महाराज एकदा. बोला खोतकर साहेब बोला. माननीय अर्थमंत्र्याचं अभिनंदन करण्यासाठी मी उभा आहे. त्यांना संधी देऊ. नाहीये जो अर्थसंकल्प पॉइंट ऑफ नंतर घ्या ना, अर्जुनरावचा होऊ द्या ना. जो अर्थसंकल्प त्यांचं झालं की घ्या ना. खोतकर साहेबाचं होऊ द्या, तेवढं ते झालं की घ्या. चला खोतकर साहेब घ्या. जो अर्थसंकल्प या ठिकाणी मांडला गेला. अध्यक्ष महोदय, अर्थसंकल्पावर चर्चा करत असताना 3 तास आता दिलेले आहेत, 6 वाजेपर्यंत. निम्मा वेळ सत्ताधारी पक्षाला, निम्मा वेळ विरोधी पक्षाला असं केलं पाहिजे. त्याच्यामुळं आता एक माणूस तिकडचा झाल्यावर एक माणूस सत्ताधारी पक्षाचा, मग एक माणूस विरोधी पक्षाचा, असं केलं पाहिजे. आपण असंच घेतलंय. आपण नाही, संख्याबळावर नसतं. आपण पहिलं नाव घेतलं भास्करराव जाधवांचं, दुसरं नाव घेतलं आपण भाजपचं, तिसरं नाव घेतलं आपण खोतकर साहेबाचं. एकच घेतो ना. चला
चला खोतकर साहेब घ्या. ज्येष्ठ सन्माननीय सदस्य अध्यक्ष महोदय, मी माननीय अध्यक्ष महोदयांच्याकडे माननीय नाना पटोलेजी, जितेंद्र आव्हाड साहेब, आम्ही सगळे वडेट्टीवार साहेब आम्ही गेलो होतो. त्यावेळी अजितदादांनी सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी जे सांगितलं तीच पूर्वीपासून प्रथा आहे. तर त्यांनी सांगितलं की सुरुवातीचे तुमचे 6 सदस्य अल्टरनेटिव्ह बोलतील आणि नंतर इकडची संख्या जास्त असल्यामुळं त्या सगळ्यांना बोलायला आम्हाला संधी द्यावी लागेल. आम्ही ते मान्य केलं. म्हणून एकदा सत्तारूढ पक्षाचा विरोधी पक्षाचा एक सदस्य बोलला की तिकडच्या एका पक्षाचा एक सदस्य, मग इकडच्या दुसऱ्या पक्षाचा एक सदस्य, मग तिकडच्या दुसऱ्या, असं अल्टरनेटिव्ह करायचं. याला अध्यक्ष महोदयांनी देखील मान्यता दिलेली आहे. आणि माननीय अर्थमंत्री महोदय जे म्हणतात ते एकदम बरोबर आहे. तीच पूर्वीपासूनची प्रथा होती. अध्यक्ष महोदय, मी राज्याच्या अर्थमंत्र्याचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन यासाठी करतो. विजयराव बसा ना आता. असं माझ्यानंतर बोला ना, माझ्यानंतर बोला ना. विजयराव तुम्ही तुमचं नाव राज्याच्या आहे, बोला अर्थमंत्री तुम्ही, त्यांचं होऊ महोदयांचं द्या. मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन या ठिकाणी करतो की निश्चितपणे अत्यंत चांगल्या पद्धतीनं राज्याला प्रगतीच्या दिशेने घेऊन जाणारा अर्थसंकल्प या ठिकाणी माननीय दादाने या ठिकाणी मांडलेला आहे. कृषी असेल, उद्योग असेल, रोजगार असेल, सामाजिक कल्याणकारी योजना असेल, या सर्व योजनेचा समावेश या अर्थसंकल्पामध्ये राज्याला विकासाला चालना देणारा हा अर्थसंकल्प सादर केल्याबद्दल मी दादांचं पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो. खर तर या अर्थसंकल्पामध्ये आमचे सहकारी मित्र भास्करराव जाधवने जे काही मत या ठिकाणी मांडलं, एखादा कावीळ झालेला माणूस असतो त्याला सर्वच पिवळं दिसतं अध्यक्ष महोदय. त्यामुळं त्याला एक हृदय लागतं मोकळेपणाने अभिनंदन करण्याचं. कदाचित आमच्या त्या विरोधी मित्राकडे हे दिसलं नाही. राज्यामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामधल्या सरकारने अत्यंत महत्वाकांक्षी अशा प्रकारचा निर्णय घेतला. राज्यातल्या लाडक्या बहिणीला 1500 रुपये महिना हा देण्याचा निर्णय देशातलं पहिलं दुसरं राज्य आपलं. याबद्दल आमच्या मित्राकडं कुठेही धन्यवादाचे किंवा अभिनंदनाचे शब्द या ठिकाणी दिसून आले नाही. नाना भाऊ, तुमच्या कोणतरी ही अपेक्षा आहे हो, त्याबद्दल आम्ही निश्चितपणे बोलू. परंतु 1500 रुपये मिळाले किंवा हे दिले याबद्दल तर कौतुकाची अपेक्षा आपल्याकडून निश्चितपणे आम्हाला आहे. रोहित भाऊ, तुम्ही तरुण आहात. या सभागृहामध्ये आम्हाला 38 वर्ष झाले. आता आम्हाला वाटतं तुमच्यासारख्या तरुण मित्राने निश्चितपणे नाही अभिनंदन तर केलं पाहिजे ना. नाही सरकारचं करावं, काय फरक पडतो. तेव्हा निश्चितपणे अर्थातच त्यामुळे निश्चितपणे या बाबी आपल्या कोणी आम्हाला अपेक्षित आहे. माननीय भास्करराव म्हणतात किंवा आर्थिक शिस्त बिघडली. मग आर्थिक शिस्त बिघडली याची उदाहरण काही दिले पाहिजे ना आपण. 3% दादाने या ठिकाणी सांगितलं, 3% आतमध्ये हा रेशो या ठिकाणी असणार आहे. राज्याला रोजगार म्हणून जवळपास ज्या पद्धतीने औद्योगिकच्या बाबतीमध्ये 50 लाख रोजगारांना या ठिकाणी रोजगार निर्मितीची संधी या ठिकाणी देण्याचं वचन सुद्धा या अर्थसंकल्पाच्या भाषणामध्ये माननीय दादाने या ठिकाणी दिलेलं आहे. मला आपल्याला सांगितलं पाहिजे, दादा मी आपलं लक्ष वेधू इच्छितो.
की ज्या पद्धतीने आपण पुणे आणि शिरूर हा उन्नत मार्गाच्या संदर्भामध्ये वाच्यता केली, मला असं वाटतं की पुणे आणि शिरूर, पुढे छत्रपती संभाजीनगर आणि पुढे जालना हा अत्यंत महत्वाकांक्षी रस्ता, या ठिकाणी मराठवाड्याला आणि विदर्भाला जोडणारा हा रस्ता जर हा पुणे शिरूर संभाजीनगर जालना आणि थेट विदर्भापर्यंत गेला तर इकून जाणारी संख्या ही खूप मोठ्यामध्ये पुण्यामध्ये आहे. त्यामुळे हा रस्ता आपण फक्त शिरूर पर्यंत न ठेवता हा रस्ता आपण पुढे मराठवाड्याला जोडण्यासाठी त्या ठिकाणी नेण्याचा प्रयत्न या ठिकाणी करावा. माननीय महोदय, की राज्यामध्ये गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार ही अत्यंत महत्वाकांक्षी योजना राज्याने सुरू केलेली आहे. या माध्यमातून अनेक ठिकाणी गाळ काढण्याचं काम आणि तोच गाळ शेतकऱ्याला शेतावर देण्याचं काम, या ठिकाणी 1 हेक्टरला 15 ते 20 हजार रुपये आपण शेतकऱ्याला वाहतूक सुद्धा खर्च त्या ठिकाणी देण्याचं काम या ठिकाणी करतो. कधी झाला असा निर्णय? कधी हा निर्णय होऊ शकला? आपण शेतकऱ्याच्या बाजूने हा निर्णय अत्यंत महत्वाकांक्षी निर्णय घेतला. गाळयुक्त शिवार आपण या ठिकाणी हे धोरण चांगल्या पद्धतीने राबवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करू लागलो. अध्यक्ष महाराज, मला निश्चितपणे सांगितलं पाहिजे सभागृहाला, या राज्यामध्ये काही सेवाभावी संस्था अत्यंत चांगल्या पद्धतीने या विषयावरती काम करतात. माननीय अध्यक्ष महोदय, आपल्याला कल्पना आहे, जालन्याचा संत गाडगेबाबा तलाव, ज्याला आपण गाणेवडी तलाव म्हणतो, या तलावामध्ये रमेशभाई पटेल असतील किंवा त्यांचे सर्व सहकारी असतील, या सर्व सहकार्याच्या माध्यमातून मागच्या वर्षी 4 लाख ट्रॅक्टर गाळ काढला गेला. कुठेही फोटो नाही, कुठेही प्रसिद्धी नाही, परंतु सेवाभावी संस्था पुढे येतात. अशा सेवाभावी संस्थांचा सुद्धा निश्चितपणे सत्कार समारंभ किंवा अशा पद्धतीचा नामोल्लेख करणं अत्यंत गरजेचं यासाठी वाटतं अध्यक्ष महाराज, की अशा लोकांना एक बळ या ठिकाणी मिळेल. आणि निश्चितपणे मी माननीय दादाला विनंती करेल की अशा ज्या लोकांनी अशा पद्धतीने 4 लाख ट्रॅक्टर गाळ एका याच्यातून काढला धरणातून, अशा लोकांचं सुद्धा कौतुक आपल्या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी होणं गरजेचं आहे आणि तो होण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला पाहिजे. माननीय दादा, आता आमच्या मराठवाड्यामध्ये तुम्ही सिंचनाचा जर विचार केला तर 11% पुढचं सिंचन आमच्याकडे नाही. आता आम्हाला पाणी उपलब्ध नाही. या गोष्टीचा विचार सुद्धा होणं अत्यंत गरजेचं. जे काही धरणं आमच्याकडे आज होतात त्यातला हातवन तलाव असेल, या हातवन तलावाची उंची वाढवणं, याची व्याप्ती वाढवणं, एवढा जर आपण हा निर्णय जर घेतला तर निश्चितपणे आमच्या त्या छोट्याशा भागामध्ये एक पुन्हा एकदा एक चांगला सहारा या ठिकाणी मिळू शकत. मला आपल्याला सांगितलं पाहिजे, वेनगंगा असेल, नळगंगा असेल, हा नदी जोड प्रकल्प आहे. नारपार असेल, गिरणा असेल, या प्रकल्पाला आपण मान्यता दिली. दादा, आपलं अभिनंदन मनापासून. पण याबरोबरच दमणगंगा आहे, एक दरी असेल, गोदावरी असेल, या माध्यमातून 2300 कोटीचा जो नदी जोड प्रकल्प आपण या ठिकाणी लवकरात लवकर कारवाई जर केला तर निश्चितपणे आमच्या मराठवाड्यातल्या मातीला निश्चितपणे न्याय मिळेल. मराठवाड्यातल्या लोकांना निश्चितपणे या ठिकाणी न्याय मिळेल. कोकणातील उल्हास वैतरणा असेल, या नद्याच्या खोऱ्यातून जे पाणी 55 TMC पाणी गोदावरी खोऱ्यात आपण या ठिकाणी सोडलं, या ठिकाणी सोडणार आहोत, ते वलती करणार आहोत. तो प्रकल्प सुद्धा आपण लवकरात लवकर हाती घेणं यामध्ये निश्चितपणे गरजेचं आहे. त्याचा अंतर्भाव यामध्ये असला पाहिजे. आपल्या उत्तराच्या भाषणामध्ये ही विनंती सुद्धा मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी व्यक्त करतो. या प्रकल्पामुळे जवळपास मराठवाड्यामध्ये 2,40,000 हेक्टर सिंचन या ठिकाणी उपलब्ध होऊ शकेल अध्यक्ष महोदय. त्यामुळे या निश्चितपणे या खोऱ्यातलं पाणी 55 TMC पाणी आमच्या भागामध्ये वलती जर केलं तर निश्चितपणे आमच्या मराठवाड्यातल्या भागामध्ये निश्चितपणे हा एक चांगला वरदान ठरू शकेल. आपल्या उत्तराच्या भाषणामध्ये निश्चितपणे आम्हाला अपेक्षा आहे. जायकवाडीचं 7% पाणी साठवण आता या ठिकाणी कमी होणार आहे. अध्यक्ष महोदय, जायकवाडी आपल्यासाठी तुम्हाला कल्पना आहे अध्यक्ष की आपल्यासाठी हा किती महत्वाचा प्रकल्प. मेरी या संस्थेने अहवाल दिला अध्यक्ष महोदय की 7% पाणी या ठिकाणी कमी होणार आहे. मराठवाडा सिंचन उद्योग, पिण्याचे पाणी, या सर्व बाबतीमध्ये जायकवाडीवर या ठिकाणी आपले अनेक शहर पिण्याच्या पाण्याचे असेल, सिंचन असतील, या ठिकाणी अवलंबून आहे. अध्यक्ष महोदय, संभाजीनगर सारखं शहर, जालन्यासारखं शहर या जायकवाडीच्या पिण्याच्या पाण्यासाठी या ठिकाणी अवलंबून आहे. त्यामुळे माझी दादांना विनंती आहे, हे 7% पाणी जे आपण कपात करतो, हे पाणी
कुठल्याही परिस्थितीमध्ये हे पाणी कपात करू नये. आपल्या उत्तराच्या भाषणामध्ये सुद्धा हा मुद्दा जर आला तर निश्चितपणे तो मराठवाड्याला न्याय देणार या ठिकाणी ठरणार आहे. अध्यक्ष महोदय, आपण या ठिकाणी त्या गादीवर बसलात, आपण मराठवाडा ग्रीड योजना राबवली, पण आज सुद्धा आपलं सरकार ही मराठवाडा ग्रीड योजना निश्चितपणे राबवू अशा प्रकारचा शब्द दिला. माझी विनंती आहे की राज्यामध्ये मराठवाडा हा अत्यंत मागासलेला भाग आहे. सिंचनाच्या बाबतीमध्ये, पिण्याच्या पाण्याच्या बाबतीमध्ये, सर्व क्षेत्रामध्ये आपल्याला मराठवाडा ग्रीड पिण्याच्या पाण्यासाठी वापरणं अत्यंत गरजेचं या ठिकाणी आहे. माननीय अध्यक्ष महोदयाने त्यांच्या भागात ही योजना करून दिली. आम्ही जालन्यामध्ये सुद्धा ही योजना मागितली, बदनापूरला वॉटर ग्रीड योजना मागितली. वॉटर ग्रीड योजना ही योजना निश्चितपणे तत्वता त्याला मान्यता दिली. दादा, आपल्या उत्तराच्या भाषणामध्ये आम्हाला अपेक्षा आहे की यामध्ये मराठवाडा आपण तत्वता मान्यता दिलेली आहे, पण ही योजना निश्चितपणे ज्या ज्या भागामध्ये टंचाई आहे अशा सर्व भागामध्ये वॉटर ग्रीड योजना निश्चितपणे राबवण्याच्या संदर्भातला आपल्या भाषणात उल्लेख या ठिकाणी असेल. मला असं सांगितलं पाहिजे अध्यक्ष महोदय, मराठवाड्यामध्ये निश्चितपणे जो काही सिंचनाचा बॅकलॉग मी मगाशी म्हणल्याप्रमाणे की 11% पुढचं सिंचन क्षेत्र आमचं नाही आहे. त्यातलं कमांड एरियाचं 5% आणि 7% फक्त या ठिकाणी जे काही धरणं वगैरे आपण या ठिकाणी बांधले त्यावरती होतं. त्यामुळे पश्चिम वाहिन्या ज्या आहेत, पश्चिम वाहिन्या नद्या ज्या आहेत, या नद्या आपण गोदावरीला जोडण्याच्या संदर्भातला अनेक दिवसाचा आमचा विषय आहे. आम्ही मागणी करतो अध्यक्ष महोदय की पश्चिम वाहिन्याचं पाणी आम्हाला मिळालं पाहिजे. पश्चिम वाहिन्या आमच्या गोदावरी खोऱ्यामध्ये हे पाणी सोडलं पाहिजे, गावात पाणी अडवलं पाहिजे. परंतु या पश्चिम वाहिन्याचं पाणी जर आमच्याकडे आलं अध्यक्ष महोदय तर आम्ही कुठेतरी तुमच्या बरोबरीला, पश्चिम महाराष्ट्राच्या बरोबरीला या ठिकाणी येऊन पोहोचू शकतो, तुमच्या जवळपास या ठिकाणी पोहोचू शकतो. त्यामुळे माझी विनंती आहे की आपल्या या उत्तराच्या भाषणामध्ये निश्चितपणे हे पश्चिम वाहिन्याचं पाणी मराठवाड्याला देण्याच्या संदर्भामध्ये आपल्या भाषणामध्ये हा उल्लेख या ठिकाणी जर असला तर निश्चितपणे हा मराठवाड्यावर निश्चितपणे न्याय केल्यासारखं होईल. आज मराठवाड्यामध्ये राज्यात देशातली पहिली बाजारपेठ आम्ही रेशीमची बाजारपेठ जालन्यामध्ये उभा केली. जालन्यातलं रेशीम आपल्या संपूर्ण राज्यामध्ये या ठिकाणी चाललं. मग रेशीमला बढावा देण्याच्या संदर्भातला कुठला उल्लेख या ठिकाणी दिसत नाही अध्यक्ष महोदय. जालन्यातली पहिली बाजारपेठ, रेशीमची बाजारपेठ जालन्यामध्ये या ठिकाणी आपण उघडली. मला असं वाटतं या संदर्भाने शेतकऱ्याला निश्चितपणे भरीव तरतूद करण्याची गरज आहे अध्यक्ष महोदय. आपण जो आपला रेशीम कर्नाटकमध्ये जायचा, रामनगरला विक्रीसाठी न्यावा लागायचा, तो रेशीम आपण जालन्यामध्ये खरेदी करू लागलो. या मार्केटला अत्यंत मोकळ्या हाताने मदत करणं गरजेचे अध्यक्ष महाराज. माझी माननीय अर्थमंत्री महोदयाला विनंती आहे की रेशीमच्या बाबतीमध्ये या संदर्भात धोरण आपण या ठिकाणी स्पष्ट केलं पाहिजे. आज आपल्या देशामध्ये रेशीमची गरज प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. पैठणी सारख्या साड्या असतील किंवा वस्त्र असतील, रेशीम वस्त्र असतील, या वस्त्राला आपण 80% रेशीम चायनामधून आयात करतो. प्रचंड स्कोप आहे. शेतकऱ्यामध्ये आपल्याला हे रुजवावं लागणार आहे. रेशीम उत्पादन वाढवण्यासाठी रुजवावं लागणार आहे. त्यामुळे या बाबतीमध्ये ज्या बाबतीमध्ये स्कोप आपल्याला आहे त्या बाबतीमध्ये आपल्याला निश्चितपणे काम करण्याला संधी या ठिकाणी आहे. 80% रेशीम आपण चायनामधून या ठिकाणी आयात करतो अध्यक्ष महाराज. आणि आज आपल्याच भागातल्या शेतकऱ्याला जर आपण न्याय देऊ शकत नसेल तर निश्चितपणे त्याला प्रोत्साहन देण्यासाठी आपण हा प्रयत्न या ठिकाणी केला पाहिजे. अध्यक्ष महाराज, आपला मराठवाडा, आमचा मराठवाडा मोसंबी या क्षेत्रामध्ये प्रचंड प्रगती केला, मोसंबी क्षेत्रामधल्या. परंतु दुर्दैवाने आजपर्यंत एवढे विद्यापीठ आहेत, आपल्या संपूर्ण कृषी विद्यापीठ अनेक स्थापन केली. आपण कोट्यावधी रुपयाचा खर्च या विद्यापीठावरती करतो अध्यक्ष महोदय, पण मोसंबीच्या बाबतीमध्ये आजपर्यंत कधी या ठिकाणी प्रक्रिया होऊ शकली नाही. हे दुर्दैव आहे. माझी माननीय अर्थमंत्री महोदयाला, माननीय एकनाथजी शिंदे साहेब या ठिकाणी बसले, त्यांना विनंती आहे की मोसंबीवर प्रक्रिया करण्यासाठी जो काही खर्च लागेल शास्त्रज्ञ नेमा. 2, 5, 10, 20, 50 कोटी द्या शास्त्रज्ञाला. प्रक्रिया करण्याच्या संदर्भात संशोधन करा. आज आमची मोसंबी मातीमोल भावाने या ठिकाणी बाजारामध्ये विकल्या जाते. आपण फक्त प्रक्रिया करू शकलो नाही म्हणून आमच्या मोसंबीला बाजारामध्ये भाव मिळत नाही. शेतकऱ्याची मोसंबी संपली तर 40,000 रुपये टन मिळतो,
पण जेव्हा शेतकऱ्याच्या घरातून मोसंबी जाते त्यावेळेस 7,000, 6,000, 4,000 भाव मिळतो. अध्यक्ष महाराज, जर प्रक्रिया झाली यावर तर निश्चितपणे या ठिकाणी शेतकऱ्याला फार मोठा आधार दिलासा होऊ शकेल. माझी सभागृहाला आणि माननीय दोन्ही उपमुख्यमंत्र्याला विनंती आहे की आजच आपण विद्यापीठाला आदेश देऊन टाका. काय द्यायचे 5-50 कोटी द्यायचे देऊन टाका, शासनाला देऊन टाका आणि सांगा की याच्यावर 1 वर्षाच्या आतमध्ये प्रक्रिया या ठिकाणी झाली पाहिजे. मोसंबीचा रस हा टिकला पाहिजे. लोक टीन मध्ये का विकत नाही? कारण की मोसंबीचा रस काढला की तासभरामध्ये, अर्ध्या तासामध्ये खराब होतो. याच्यावर प्रक्रिया केली पाहिजे. का आपल्याकडं थम्सअप चालतो? का आपल्याकडे कोकोकोला चालतो? का आपल्याकडे बाकीचे ज्यूस चालू लागले? मग मोसंबीचा ज्यूस सुद्धा निश्चितपणे चांगल्या पद्धतीने या ठिकाणी चालू शकतो. या संदर्भाने सुद्धा निश्चितपणे या ठिकाणी प्रक्रिया करण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, राज्याने नवीन औद्योगिक धोरण या ठिकाणी सुरू केल्याचं या ठिकाणी सांगितलं. माननीय अध्यक्ष महोदय, या स्टील धोरणामध्ये अनेक मोठा रोजगार निर्माण होऊ शकतो. गडचिरोली जिल्हा, ज्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय शिंदे साहेब त्यांनी हिंमत केली आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये जाऊन उद्योगाला चालना देण्याचा प्रयत्न केला. अध्यक्ष महोदय, माननीय देवेंद्रजी त्या ठिकाणी आता जातात, तेही सांगतात आज गडचिरोली जिल्हा हा स्टीलचं हब भविष्य काळामध्ये या ठिकाणी होणार आहे. पण तो स्टीलचं हब आमचा जालना जिल्हा पहिल्यापासून आहे. जालना संपूर्ण देशात नाही, जगामध्ये स्टील पाठवतो. अध्यक्ष महाराज, आमच्या जालन्यातून स्टीलचा त्या ठिकाणी निश्चितपणे भाव निघतो. जो काही राज्यात देशात भाव होतो तो जालन्याच्या उत्पादनावरती अवलंबून आहे की देशातला भाव आमच्या जालन्यामध्ये अवलंबून आहे. पण आज आमच्या जालन्यातल्या स्टीलला थोडीशी वेगळ्या पद्धतीचे घरघर लागलेली आहे. माझी माननीय अजितदादांना आणि माननीय शिंदे साहेबांना विनंती आहे की स्टील उद्योग हा जगवायचा असेल, तुम्ही न्याय निश्चितपणे गडचिरोलीला घेऊन जा. आमचं काही म्हणणं नाही, गडचिरोली स्टीलचा हब बनवा, आमचा त्याला पाठिंबा आहे. परंतु या संदर्भाने आपण निश्चितपणे जो काही स्टील उत्पादन करणारे व्यापारी आहेत ते फार मोठ्या कष्टाने हा स्टीलचा उद्योग जालन्यामध्ये या ठिकाणी टिकून ठेवण्याचा आणि पुढे नेण्याचा प्रयत्न करतात. त्यांना जी काही वीज मिळते अध्यक्ष महाराज, या देशातली सर्वात महागडी वीज, देशातली सर्वात महागडी वीज आमच्या स्टील उत्पादकाला या ठिकाणी घ्यावी लागते. त्यांना काय मिळवून देतो आपण? 8 रुपये, 9 रुपये, 10 रुपये, जो काय येईल पुढचा भाग तेवढा आपण त्यांना विरोधला पैसा त्यांच्याकडून वसूल करतो. मला असं वाटतं अध्यक्ष महाराज ते अन्यायकारक आहे. त्यांना निश्चितपणे या माध्यमातून न्याय दिली पाहिजे. अजितदादा आपल्या उत्तराच्या भाषणामध्ये आपण जालन्याच्या स्टील उद्योगासाठी 2 रुपये, 3 रुपये काय जे असेल तुम्हाला वाटेल ते त्या ठिकाणी विरुद्ध पाठीमागा जर कमी केले तर आमचा हा उद्योग निश्चितपणे या ठिकाणी टिकू शकेल. आमचा हा उद्योग निश्चितपणे या ठिकाणी पुढे जाऊ शकेल. मी मगाशी म्हणल्याप्रमाणे की ज्या पद्धतीने माननीय शिंदे साहेबांनी मी सुरुवातीला सांगितलं की लाडक्या बहिणीसाठी राज्यामध्ये मोठा निर्णय घेतला, मी त्यांचं कौतुक करावं म्हणून तुम्हाला सांगितलं होतं. पण तो आज निश्चितपणे 1500 रुपये त्यांनी देण्याचं धाडस केलं शिंदे साहेबांनी. आज निश्चितपणे माझी विनंती आहे की त्या निवडणुकीच्या पूर्वी आपण सांगितलं होतं की आम्ही पुन्हा एकदा सरकार आलं की आम्ही 2100 रुपये देऊ. या संदर्भात सुद्धा निश्चितपणे राज्यातल्या करोडो महिला, ऐकता ना पवारसाहेब भाई, ऐकता ना, राज्यातल्या करोडो महिला निश्चितपणे या संदर्भाने अपेक्षा ठेवू नयेत की आता या ठिकाणी 2100 रुपये आपल्याला या ठिकाणी मिळाले पाहिजे. आपल्या उत्तराच्या भाषणामध्ये सुद्धा निश्चितपणे या संदर्भाने बोलले की या ठिकाणी असावी विनंती मी आपल्याला करणार आहे. अध्यक्ष महोदय, मला आपल्याला सांगितलं पाहिजे की आज या ठिकाणी चांगल्या पद्धतीने निश्चितपणे बचत गटाच्या महिला असतील या संदर्भात तर धोरण आपण जाहीर केलं. या ठिकाणी ग्रामीण रस्त्याची अवस्था संदर्भामध्ये आपण निश्चितपणे या ठिकाणी आपण माहिती घेण्याचा या ठिकाणी भरीव अशी तरतूद करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे निश्चितपणे अत्यंत चांगल्या पद्धतीचा अर्थसंकल्प या ठिकाणी राज्यामध्ये माननीय दादांनी या ठिकाणी मांडला. मी निश्चितपणे सरकारचं मनापासून अभिनंदन करतो आणि या सर्व गोष्टीचं दादाचं पुन्हा एकदा अभिनंदन करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र. आमदार विजयजी वडेट्टीवार. अध्यक्ष महोदय, सन्माननीय अर्थमंत्री अजितदादांनी जो अर्थसंकल्प सादर केला त्यावर सर्वसाधारण चर्चेसाठी मला आपण संधी दिली, आपला आभारी. खरं तर महायुतीचं सरकार आल्यानंतर हे पहिलं अधिवेशन, आपला पहिला बजेट, आणि या पहिल्या बजेटमध्ये
माननीय पंतप्रधानापासून सगळ्यांचं अभिनंदन करत असताना महाराष्ट्राला भरभरून दिल्याचा उल्लेख या संपूर्ण भाषणामध्ये झाला. दादांचं एकूण भाषण म्हणजे महाराष्ट्र आता थांबणार नाही, मात्र कर्जाच्या खाईत ढकलल्याशिवाय राहणार नाही, असाच अर्थसंकल्पाचा अर्थ निघतोय अध्यक्ष महोदय. मागील 2 वर्ष 2.5 वर्षामध्ये जे कर्ज या राज्यावर झालं आता 19% आलं, 25% मर्यादा वगैरे आहे, हे सगळं ठीक आहे. परंतु अध्यक्ष महोदय जवळपास 8,39,000 कोटीचं कर्ज या राज्यावर आहे आणि मागच्या 2-2.5 वर्षामध्ये 2,62,000 कोटीचं कर्ज या राज्यावर वाढलेलं आहे. म्हणजेच 3 वर्षामध्ये या कर्जाची वाढ आता आपण 45% झालेली आहे. कर्ज काढून घर बांधणं, घर सजवणं, डेकोरेशन करणं असं सगळं काम सुरू आहे अध्यक्ष महोदय. म्हणून ज्या माहितीचं एक सरकार कुठल्या विश्वात आहे मला माहित नाही की या राज्यामध्ये अध्यक्ष महोदय खर तर पाहिलं तर या सगळ्या परिस्थितीतून दादा म्हणतात आम्ही आर्थिक शिस्त पाडतो. दादा तुम्ही आर्थिक शिस्त पाडणारे आहात, तुम्ही कडक आहे ते सगळ्याला माहित आहे. परंतु या महाराष्ट्रामध्ये जे आर्थिक शिस्त आपण पाडतो म्हणताय त्यामध्ये महसुली तूट हे 20,000वरून 45,892 कोटीवर गेली. महाराष्ट्राची मागच्या वर्षीची तूट जी होती ती आपण सुधारली नाही, उलट एकूणच तूट ही जवळपास 60,000 कोटीपर्यंत गेलेली अध्यक्ष महोदय. राजकोषीय तूट 1,26,000 कोटीवर गेली, म्हणजे हा आकडा सुद्धा आता 1.5 कोटीपर्यंत जाण्याचा अंदाज दिसतोय अध्यक्ष महोदय. एकूणच वित्तीय तूट, राजकोषीय तूट, मग ह्याला शिस्त आहे का हा खरा प्रश्न राज्याला पडतोय अध्यक्ष महोदय. ही खरं म्हणजे राज्याची एकूणच ही आर्थिक स्थिती आता बिघडली आहे की सुधारली आहे हा खरा प्रश्न या ठिकाणी अध्यक्ष महोदय पडतो आहे. खरं तर या एकूणच अर्थसंकल्पामध्ये आपण झालेली घट ही लक्षणीय अध्यक्ष महोदय. मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी 2-3 गोष्टी आपल्या लक्षात आणून दिल्या पाहिजे अध्यक्ष महोदय. कृषी आणि संलग्न कार्यक्रम 2024-25 मध्ये अर्थसंकल्पीय अंदाज होता 9,176 कोटी आणि सुधारित जो अंदाजपत्रक होता अध्यक्ष महोदय अंदाज होता तो 8,183 कोटी, म्हणजेच 11% घट झाली अध्यक्ष महोदय. ग्रामीण मध्ये सुद्धा ग्रामीण विकासामध्ये 2024-25 मध्ये अर्थसंकल्पीय अंदाज हा 6,230.51 कोटी होता आणि आता तो 2,495 कोटी आला. म्हणजेच याचा अर्थ असा की इथे सुद्धा ग्रामीण विकासामध्ये 60% अंदाजे तूट या ठिकाणी दिसते अध्यक्ष महोदय. अनुसूचित जाती जमाती ओबीसी अल्पसंख्याक यामध्ये सुद्धा 14% तूट आता या ठिकाणी दिसते आहे. म्हणजेच ग्रामीण महाराष्ट्र या सरकारच्या लेखी नाही. ग्रामीण महाराष्ट्राचा विसर या सरकारला पडलेला आहे हे या तुटीवरून आपल्याला दिसेल. एकूणच झालेली घट जी आहे उत्पन्नाची त्याच्यावरून आपल्याला अध्यक्ष महोदय दिसेल. फडणवीस सरकारनं सादर केलेला एक प्रामुख्यानं सांगायचं झालं तर या संकटात सापडलेल्या बळीराजाला सावरण्यासाठी जी ग्रामीण अर्थव्यवस्थेवर भर द्यायला पाहिजे होता. सांगितलं आहे आपण की उद्योग, कृषी, सेवा या 3 गोष्टीवर भर असायला पाहिजे. उद्योगावर आपण सांगितलं आकडेवारी, इन्व्हेस्टमेंट सांगितली, सगळ्या गोष्टी आपण सांगत असताना कृषीवर मात्र आपण थोडासा दुर्लक्ष केल्याचं दिसतंय. याचाच अर्थ ग्रामीण महाराष्ट्राकडे या ठिकाणी पूर्णतः अध्यक्ष महोदय दुर्लक्ष आहे असं म्हणायला हरकत नाही. यामध्ये सामाजिक सेवा, सामाजिक सुरक्षा व कल्याण विभाग यामध्ये सुद्धा साधारणतः
इथे सुद्धा घट झाला, म्हणजे ते सुद्धा साधारण 2% घट आपल्याला अध्यक्ष महोदय दिसते आहे. मला एक लक्षात आणून द्यायचं आहे की हे संपूर्ण अर्थसंकल्प सादर करत असताना तीनही पक्षांनी दिलेला दादा ज्या काही घोषणा होत्या, ज्या काही तुमच्या जाहीरनामे होते, त्यावर का लक्ष केलं नाही? जाहीरनामे मतं मिळवण्यासाठी होते का, की जाहीरनाम्याचा वापर मतं मिळवण्यापुरतीच होता का, की तुम्ही जाहीरनामे हे फसवे जाहीरनामे दिले म्हणून जनतेची माफी मागणार आहात का? हा खरा प्रश्न येतो. कारण ठीक आहे, आमच्या आदित्यताईंनी सांगितलं की 5 वर्षासाठी जाहीरनामा असतो. तो खरं तर अपेक्षा अशी असते की पहिल्या कॅबिनेटमध्ये काही निर्णय घेतात किंवा नाही झालं तर पहिल्या बजेटमध्ये सुद्धा ते कुठेतरी दिसायला पाहिजेत. परंतु त्या केवळ अर्थसंकल्पीय घोषणा या ठिकाणी भाषणात घोषणाच होत्या काय, आता खरा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. दादा तुमचं भाषण ऐकताना एक गोष्टीची कमतरता जाणवली. ते खरं म्हणजे सगळ्यांनीच त्याचा उल्लेख केला. तुम्ही म्हणालात की मी उत्तर देताना गुलाबी जॅकेट घालणार आहे. आम्ही उद्या उत्तर देताना गुलाबी जॅकेट घातला तर बहिणींना थोडंसं बरं वाटेल, पण त्यामध्ये तुम्ही घालत का नाही हा खरा प्रश्न आहे. अजितदादा, आपण या सगळ्या लाडक्या बहिणींच्या संदर्भात एक शब्द आपलं भाषण मी ऐकलं की आम्ही शेतकऱ्यांच्या संदर्भात, की तुम्ही म्हणालात आम्ही कर्जमुक्तीची कुठेच मी बोललेलो नाही. प्रेसमध्ये तुम्ही बोललात. दादा, तटकरेंचं तुमचे प्रदेशाध्यक्ष माननीय तटकरे साहेब बोलले, त्यांच्या जाहीरनामाचं ज्यावेळेस वाचन करत असताना सगळ्या प्रेस पुढे बोललेत की आम्ही शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू. हे तुम्ही एकदा बघून घ्यावं. म्हणजेच आपल्या पक्षांनी सुद्धा 3 पक्षाचं सरकार असेल तरी ते संयुक्त सरकार आहे आणि जॉईंट रिस्पॉन्सिबिलिटी आहे. त्यामुळे तुमच्याकडून अशा प्रकारच्या आम्हाला अपेक्षा नाहीत अशी आमची आपल्याकडे विनंती अध्यक्ष महोदय. या खरं म्हणजे लाडक्या बहिणीच्या संदर्भात आता उल्लेख वारंवार होतोय. खूप लाडक्या बहिणीच्या संदर्भात आमच्या शिंदे साहेबांनी योजना आणली. ओ जरा मंत्री महोदय जरा थांबा, आम्हाला बोलत असताना जरा शिंदे साहेबांनी फार चांगलं काम केलं, त्यांचं अभिनंदन. लाडकी बहीण आणली, 1500 रुपये दिलेत आणि सरकार आणण्यामध्ये सिंहाचा वाटा कोणाचा? शिंदे साहेबांचा. पण पायावर धोंडा मारून घेतला ना. सरकार आणली, सीएम होतील असं वाटलं होतं. महाराष्ट्रालाही शिंदे साहेबांचाच चेहरा दिसत होता. त्या तुमच्या लाडक्या बहिणीमुळे तिकडे 134 आले. तुम्ही आणले नसते तर 70 वर गेले असते ना. म्हणजे तुम्हाला विचारले असते, तुमच्याशिवाय सरकारच झालं नसतं. 1 नंबरवरून 2 नंबरवर आले तुम्ही. चांगलं केलं की वाईट तुमच्या लोकांना माहिती. पण आता विषय असा आहे, तुम्ही नाही, आम्हाला आनंद आहे. नांदा सौख्य भरे आणि भांडाही सौख्य भरे, आमचे आपण चालू द्या. अध्यक्ष महोदय, लाडक्या बहिणीच्या वेळेस ऍडव्हान्स मध्ये पुढच्या 2 महिन्याचे पैसे घातले आणि सगळ्या बहिणींचे फोन गेले निवडणुकीत. ताई तुम्हाला 7,500 रुपये मिळाले, तुम्ही मत द्या, 2100 रुपये देऊ. फोनवर जवळपास 1.5 कोटी महिलांना फोनवर सांगितलं अध्यक्ष महोदय 2100 रुपये मिळणार. त्यामुळे आम्ही 3000 देतो म्हटलं तरी ते उधारीवर आहे, आम्ही नगदी देतो आहे. त्यामुळे आमच्या बहिणींनी यांच्या जोडीत भरभरून टाकलं. काम झालं. गरज सर्व वैद्य मरो आणि 2100 रुपये गेले. देणार की नाही याचा उल्लेख खरं तर या अधिवेशनात आपल्या बजेटमध्ये आम्हाला दिसायला पाहिजे होता अध्यक्ष महोदय. पण या ठिकाणी दुर्दैवानं सांगावं लागतं, शिंदे साहेब तुम्ही ज्या ज्या काही योजना आणल्या, खरंच चांगलं आहे. तुम्ही चांगल्या योजना नव्हत्या का तुमच्या? खूप छान योजना आणल्या तुम्ही. खरं आम्हाला वाटलं की काही बऱ्याच योजना आहे, पण सगळ्या तुमच्या योजनांना काय बंद करण्याचा निर्णय होतोय? सगळ्याच योजना तुम्ही आणलेल्या मी वाचून दाखवतो, कोणत्या कोणत्या योजनांना कात्री लावली. काय दुर्लक्ष आहे तुमच्याकडे? का बरं असं वाटतं तुमच्याकडे? आम्हाला जरा चिंता वाटते. खरं सांगतो तुम्हाला, तुम्ही हृदयातले माणसं आहात. आमच्या महाराष्ट्रात 2 वर्ष सुंदर काम केलं. दुर्दैव की ठीक आहे, जे व्हायचं ते नशिबानं झालं. पण हे सगळ्या ज्या योजना आहेत त्यांच्यावरून 1500 वर 2100 म्हटलं, त्याला फाटा दिला. त्यानंतर तुम्ही गुलाबी रिक्षा योजना आणली. 10,000 महिलांना 80 कोटी देण्यात येणार होते. या बजेटमध्ये त्याचा उल्लेखच नाही. बघा तुम्ही आणलेली योजना बद्ध झाली.
मुख्यमंत्री अन्नपूर्ण योजना, तुम्ही वर्षासाठी 3 सिलेंडर मोफत देणार होते, त्या योजनेचं काय झालं? बजेटमध्ये त्याचा उल्लेख नाही. म्हणजे झाली निवडणूक, गेले सिलेंडर खड्ड्यात, महिलांना फसवलं. याचा अर्थ असा होतो तुम्ही चांगली योजना आणली, पण या बजेटमध्ये दादा का उल्लेख नाही, याचाही जरा आपण विचार करावा लागेल. त्याच्या पलीकडे जाऊन अध्यक्ष महोदय, कोरोना काळात शिवभोजन थाळी तुम्ही होता त्यावेळेस आणलेली, ती योजना सर्वसामान्यांच्या जनतेला, गरीब माणसाला, काम करणाऱ्या माणसाला मदत करणारी होती. ती योजना भुजबळ साहेबांनी समर्थन दिलं. ते बजेट त्याचाही उल्लेख नाही. महायुती सरकारनं गुढीपाडवा, गणेशोत्सव, दिवाळी, दसरा काय यामध्ये सणासाठी आनंदाचा शिदा, कुठे गेला आनंदाचा शिदा? दिसतच नाही काय बजेटमध्ये. आनंद कोणाला झाला होता त्यावेळेस माहित होता आम्हाला, आनंद कोणाचा होता, पण ती योजना गरिबासाठी म्हणून सांगितली, त्याचाही यामध्ये उल्लेख नाही. तुम्ही गेल्या अर्थसंकल्पामध्ये दादांनी सांगितलं 1 रुपयामध्ये पीक विमा, त्याचा उल्लेख नाही. तुम्ही देणार आहात की नाही हे तुमच्या उत्तरामध्ये दादा सांगावं, की 1 रुपयामध्ये याही वर्षी आम्ही पीक विमा योजनेची घोषणा आम्ही करणार, देणार. त्या माणिकराव कोकारीजींनी, आमच्या मंत्री महोदयांनी सांगितलं यामध्ये भ्रष्टाचार झाला वगैरे, त्याकडे दुर्लक्ष करा. पण ही योजना 1 रुपये पीक विम्याची योजना आपण देणार आहात का, हे या ठिकाणी सांगितलं पाहिजे अध्यक्ष महोदय. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, 10 लाख युवकांना ट्रेनिंग देणार, याचा दर महिन्याला 10 आपण देणार, पण यामध्ये बजेटमध्ये कुठेही दादांचा उल्लेख केलेला नाही. म्हणजेच तुम्ही दिलेल्या सर्व योजना, ज्येष्ठ नागरिकांची तीर्थटनाची योजना, तुम्ही दिलेली योजना, त्याचाही उल्लेख नाही. याचा अर्थ असा की शिंदे साहेबांच्या योजना या सरकारला चालतात की नाही आणलेल्या, हा खरा प्रश्न येतो. म्हणजेच एकूणच पाहिलं तर अध्यक्ष महोदय, शिंदे साहेबांनी सत्ता आणली आणि शिंदे साहेबांच्या योजनांना त्या ठिकाणी कात्री लावल्या गेली किंवा त्या योजना वगळल्या गेल्या, असं हे महाराष्ट्रातलं चित्र दिसते अध्यक्ष महोदय. म्हणून माझी विनंती आपल्याला आहे की आपण या संदर्भात या योजनांचा उल्लेख निश्चितपणे उत्तरामध्ये अजितदादांच्या, माननीय दादांच्या, वित्तमंत्री महोदयांच्या उत्तरामध्ये आम्हाला दिसेल, अशी माझी अपेक्षा आहे अध्यक्ष महोदय. आपण जी घोषणा या ठिकाणी केली अध्यक्ष महोदय, सर्व्हिस सेक्टरच्या संदर्भात किंवा उद्योग क्षेत्रात जे काय झालं, खरं उद्योग क्षेत्रामध्ये पिछाड झाली की नाही, रोजगार वाढ झाली की नाही, त्याचा उल्लेख करताना अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदयांनी आपल्याला केंद्राकडून मिळणारी जे काही फंड्स आहेत त्यामध्ये यावर्षी का कमी दिले हो? मागील वर्षी आपल्याला 1,51,000 कोटी रुपये केंद्राकडून मिळाले, यावर्षी 1,12,000 कोटी मिळाले. 1,12,000 कोटी फक्त, म्हणजे जवळपास 12,000 कोटी, म्हणजे जवळपास आपण 39,39,000 कोटी रुपये केंद्राकडून कमी मिळाले. ते निवडणुकीसाठी होते का? अधिकचे पैसे मिळाले, निवडणूक झाली म्हणून आता केंद्राने कट लावला काय? एकूणच राज्याच्या करापोटी आम्हाला जे काय मिळालं पाहिजे त्यामध्ये ही निश्चितपणे आपल्याला तोंडाला पानं पुसण्याचा प्रकार या ठिकाणी अध्यक्ष महोदय दिसतोय. दावोसमध्ये जी गुंतवणूक वाढली असं मुख्यमंत्री महोदय आणि अजितदादा सांगत असतात. राज्याच्या आर्थिक पाहणी अहवालामध्ये स्पष्टपणे काय नमूद आहे ते आपण पाहिलंय. उद्योग क्षेत्रात यंदा पिछाड झाल्याचं चित्र आपल्याच शासनाच्याच आर्थिक पाहणी अहवालामध्ये दिसते. ते आम्ही म्हणत नाही, तुम्ही एकीकडे पाठ थुकून घेता सरकार, एकीकडे सांगतं की आम्ही उद्योग क्षेत्रात इतकी इन्व्हेस्टमेंट आली, तितकी आली, एवढा मोठा रोजगार येणार, रोजगार उपलब्ध होणार, आणि दुसरीकडे मात्र 6% 4.9% होण्याचा अंदाज या ठिकाणी वर्तवला अध्यक्ष महोदय. म्हणजेच उत्पादन व निर्मिती क्षेत्रात मॅन्युफॅक्चरिंग मध्ये 2023-24 मध्ये हा दर 6.8% होता आणि आता यंदा घसरण होऊन 4.2% आलेला आहे. म्हणजेच उद्योग क्षेत्रात सुद्धा हे क्षेत्र महत्वाचं क्षेत्र आहे अध्यक्ष महोदय, यामध्ये प्रचंड घट होताना दिसते. म्हणजेच बेरोजगारांना आता रस्त्यावर पुन्हा फिरण्याची पाळी येईल काय, अशा प्रकारची स्थिती या ठिकाणी अध्यक्ष महोदय आली आहे. सेवा क्षेत्रामध्ये हा दर 8.3% होता, तो आता 7.8% आलेला अध्यक्ष महोदय, असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. म्हणजे यामध्ये सुद्धा घट झाली. राज्यात देशी व परदेशी गुंतवणूक असल्याचे दावे केले असले तरी
त्या तुलनेत रोजगार वाढलेला नाही आणि हेच आर्थिक पाहणी अहवालामधून स्पष्ट होते आहे अध्यक्ष महोदय. म्हणून 2022 मध्ये बेरोजगाराची संख्या 58,78,000 होती. ती 23 मध्ये 62,78,000 झाली आणि 2024 मध्ये 70,63,000 पर्यंत ही संख्या वाढली. आता राज्यात 70 लाखाहून अधिक बेरोजगार या ठिकाणी आहेत. त्यासाठी आणि आपण 1 ट्रिलियन इकॉनॉमी करण्याच्या गप्पा महायुती सरकार करते. हे कशाच्या भरोशावर? याचा रोडमॅप काय आहे याचा कुठेही उल्लेख होत नाही. केवळ 1 ट्रिलियन म्हणून 2018ला म्हणालेत आणि 2025 मध्ये सुद्धा 1 ट्रिलियनच्या घोषणा होतात, पण त्यावर कुठेही आम्हाला रोडमॅप दिसत नाही. आणि ही सत्ता मिळवण्यासाठी हा जुमला होता का, हा खरा प्रश्न अध्यक्ष महोदय या ठिकाणी दिसतोय. 1 ट्रिलियन इकॉनॉमी आपण म्हणालो, मी आता सांगताना 25 पर्यंत एक महाराष्ट्र $1 ट्रिलियन इकॉनॉमी होणार अशी घोषणा फडणवीस साहेबांनी 2018 मध्ये केली. आणि 1 ट्रिलियन इकॉनॉमी 2018 पर्यंत होणार म्हटल्यानंतर आता महाराष्ट्राची इकॉनॉमी 42 लाख कोटीची आहे. साधारण वर्षाला 4 ते 5 लाख कोटींनी वाढत असते. म्हणजेच ही येण्यासाठी 2028 पर्यंत तरी होईल का, हा खरा प्रश्न या ठिकाणी अध्यक्ष महोदय दिसतो आहे. अर्थव्यवस्था कशी वाढणार आहे याचं विजन सरकारकडे नाही हे आता दिसते अध्यक्ष महोदय. कारण ते बजेटमध्ये दिसत नाही, फक्त घोषणाचा सुकाळ आणि निधीचा दुष्काळ अशी अवस्था या सरकारमध्ये आता दिसते आहे. म्हणून या सरकारच्या काळामध्ये निश्चित याचं सुद्धा उत्तर मला अध्यक्ष महोदय अपेक्षित आहे. महाराष्ट्र देशाला सर्वाधिक उत्पन्न देतो, त्या बदल्यात महाराष्ट्राला केंद्राकडून काय मिळतं अध्यक्ष महोदय? महायुती सरकार आल्यानंतर, डबल इंजिनचं सरकार आल्यानंतर केंद्राकडून भरभक्कम मदत मिळेल ही महाराष्ट्राची अपेक्षा होती. पण महाराष्ट्राला सावत्रच वागणूक मिळते अध्यक्ष महोदय. केंद्राकडून राज्याला 6.31% हा कराचा हिस्सा मिळतो. म्हणजेच महाराष्ट्र जेव्हा 1 रुपया देतो त्यावेळेस 6.31 6 पैसे 6.25 पैसे हे महाराष्ट्राला परत मिळतात. म्हणजेच राज्याला हा अन्याय आहे महाराष्ट्रावर हे स्पष्ट होतं. ही जर परिस्थिती राहिली, आमची मागणी आहे की जर महाराष्ट्र केंद्राला, देशाला जे देतं त्यातून किमान 50% निधी केंद्राला दिला पाहिजे, जे आम्ही देतो त्याच्यातून. पण रुपयाच्या मागे 6 पैसे 6.31 पैसे जर मिळत असतील तर महाराष्ट्राला कुठे घेऊन चाललोत आपण. आणि महाराष्ट्राचं जे अनुदान आहे त्यात झालेली घट जी आहे ती सुद्धा लक्षणीय अध्यक्ष महोदय. केंद्राकडून महाराष्ट्राला 24-25 मध्ये 57,692 कोटी मिळाले. 25-26 मध्ये 50,551 कोटी रुपये ही केंद्राकडून मिळालेलं अनुदान आहे अध्यक्ष महोदय. आणि त्यातून महाराष्ट्रावर आपल्याला अन्याय झाल्याचं या ठिकाणी अध्यक्ष महोदय दिसतो आहे. खरं म्हणजे बजेट कोणासाठी आणलं? ग्रामीण महाराष्ट्र कुठे आहे? पुणे, रायगड, मुंबई, थोडा बहुत नागपूर. ग्रामीण महाराष्ट्रात काय? अख्खा ग्रामीण महाराष्ट्र सोडून दिला अध्यक्ष महोदय. आपण यामध्ये काहीतरी करा. जो बजेटचा हिस्सा चाललेला आहे तो इन्फ्रास्ट्रक्चरवर चाललाय. इन्फ्रास्ट्रक्चर केलं पाहिजे, पण तो बॅलन्स करण्याची आवश्यकता आहे. हा सगळा बजेट पाहिल्यानंतर ग्रामीण महाराष्ट्रामध्ये वाढीच्या दृष्टीनं काही आपल्याला दिसणार नाही अध्यक्ष महोदय. फक्त दादांच्या भाषणातील 25 मिनिट ही फक्त इन्फ्रास्ट्रक्चर आणि कंत्राटदारासाठी, उद्योगपती, कंत्राटदार, डेव्हलपर, बिल्डर यांनाच फायदा होणारी संपूर्ण पायाभूत सुविधेचा निधी जाणार आहे. म्हणजेच यामध्ये खरं तर इतरांसाठी या बजेटमध्ये कुठेही आपल्याला तरतूद मोठ्या प्रमाणात दिसत नाही अध्यक्ष महोदय. आपण 2-3 गोष्टी सांगून मी माझं भाषण संपवणार आहे अध्यक्ष महोदय. एक तर जी या ठिकाणी अध्यक्ष महोदय बजेट आपण सगळं पाहिलं, आपण प्रत्येक विभागाला काय दिलं याचा उल्लेख माझ्यापाशी अध्यक्ष महोदय. त्याचा उल्लेखही सन्माननीय सदस्य भास्कर जाधव साहेब यांनी केलाय. माझी विनंती आहे आपल्याला अध्यक्ष महोदय की आज हा जो दुजाभाव दिसतो, 1 नंबरचा पक्ष आहे भारतीय जनता पक्ष, 2 नंबरचा शिंदे साहेबांचा, 3 नंबरचा दादांचा, पण सर्वाधिक निधी कोणाला? तर दादांच्या पक्षाला. तुमच्या पक्षाला अधिक निधी द्या, तुम्ही घेतला. त्या आता लाडक्या बहिणी आहेत पण निधी तर तुम्हालाच जास्त मिळाला. एकूण पाहिलं अध्यक्ष महोदय, मी तर कृषी खातं त्यांच्याकडे आहे दादा, म्हणजे शिंदे साहेबांच्याकडे. तुम्ही जे म्हणालात ना ते जातात, त्यावर मी बोललो, कदाचित चुकलं असेल. पण
त्यांच्याकडे आपल्या बरोबर आहे कोकाळे साहेबांच्याकडे सॉरी ते काय आहे आजकाल कोण कोणापाशी आहे काही कळायलाच मार्ग नाही. त्यामुळं पाहणं तर तुम्हालाच सांगतो मी आपण भाजपच्या मंत्र्यांना 1,00,000 कोटी आणि शिंदे साहेबांना फक्त 87,000 कोटी आणि दादांच्या पक्षाला किती 1,08,119 कोटी. हे जर हे आहे मी वस्तुस्थिती सांगितली आहे म्हणजे ते सगळं मिळून जरी असला तरी कमी हे जे आहे अध्यक्ष महोदय हे जे आहे वस्तुस्थिती मी मांडली. शिंदे साहेब आता आम्हाला सामान्यासारखं काही नाही आहे तुमच्याकडेच आहे आता जे आहे ते तुम्हालाच बघायचं आहे आम्ही तुमच्याकडे बघतोय 27 मिनिटं. म्हणून अध्यक्ष महोदय मला चला प्रकाश दादा आम्हाला मान्य आहे ते तुम्ही त्यावर काही समोराजे आपण आमचा अजिबात आक्षेप नाही. हे आता 2 मिनिटातच संपवणार नाही बरोबर आहे. आता मी पण बोललो नाही नेता असून गटनेता असून त्यामुळे आपल्याला विनंती अध्यक्ष महोदय की या सगळ्या परिस्थितीमध्ये हे वर्तमान जे सरकार आहे की आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्यांच्या आग्र्याहून सुटका झाली पानिपत मुंबई सांगली सातारा सगळ्या ठिकाणचा स्मारकाचा उल्लेख केला. हे ऐतिहासिक स्थळांचं जतन झालं पाहिजे. महाराजांचं कार्य अफाट होतं त्यांचे स्मारक झाली पाहिजेत पण ते घोषणा होऊ नये त्या कुठेच याच्यावर तरतूद नाही. माननीय वित्तमंत्र्यांनी अनेक घोषणा केल्या पण त्याच्यावर तरतूदच सांगितली नाही किती देणार. आता अरबी समुद्रामध्ये माननीय पंतप्रधान मोदयांच्या हस्ते भूमिपूजन जलपूजन झालं 10 वर्षापूर्वी. काय झालं त्याचं त्यानंतर आपण म्हणतो आग्र्यात जाऊन आम्ही करणार करा ना पण ते करा घोषणा नको ही आमची मागणी आहे. स्मारकाचा उल्लेख केला इतिहास विसरला नाही पाहिजे अध्यक्ष महोदय परंतु या युती महा इतिहासातून आपण जे बोलतो ते सुद्धा करण्याची आवश्यकता आहे अध्यक्ष महोदय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या इंदू मिल स्मारकाचा सपोर्ट आहे 2 मिनिटांमध्ये 120 सेकंद आणि आपण सांगितलं की या ठिकाणी अध्यक्ष महोदय की बाबासाहेब आंबेडकरांच्या इंदू मिल स्मारकाच्या संदर्भात 2018 मध्ये कंत्राट दिलं आणि हे काम 2018 पासून सुरू आहे अध्यक्ष महोदय. याला निधी खरं म्हणजे सामाजिक न्याय विभागातून देण्याची काय गरज आहे. तो निधी जो आहे त्यांच्या हक्काचा निधी या स्मारकासाठी देतो. इतरांना निधी आपण बजेटमधून देतो. अध्यक्ष महोदय हे निधी आपण बजेटमधून द्यायला पाहिजे याच्यावर तरतूद ठोक करायला पाहिजे. आणि किती वर्षात हा इंदू मिलचा आमच्या बाबासाहेबांच्या स्मारकाचं काम पूर्ण होणार आहे हे सुद्धा उत्तरामध्ये सांगितलं पाहिजे अध्यक्ष महोदय. आम्ही करू आम्ही करणार वगैरे सांगण्यापेक्षा याचं उत्तर आम्हाला अपेक्षित आहे अध्यक्ष महोदय. माझी विनंती आहे की दादांनी खूप चांगलं अर्थसंकल्प महाराष्ट्राला देण्यासाठी त्यांच्या भाषणातून त्यांच्या कवितेतून त्यांच्या बोलण्यातून आता पहिलेचे दादा राहिले नाहीत थोडे थंड झालेले दादा आम्हाला दिसलेत या सगळ्या ठिकाणी. म्हणून आम्हालाही आनंद वाटला पण दादा की फार या बजेटमध्ये आपण करत असताना हा बजेट महाराष्ट्राचा बजेट आहे केवळ तुमच्या तिघांचा नाही. म्हणून इकडच्याही लोकांचा विचार आज 50-55 आम्ही लोक आहोत त्याचा विचार करून महाराष्ट्राचा समतोल विकास करण्याचं काम आपण केलं पाहिजे. तो समतोल विकास व्हावा नाहीतर एका मतदारसंघामधला रस्ता झाला आणि दुसरा मतदारसंघ आला गाडी स्पीडनं जाईल आणि खड्ड्यात पडेल तर ते त्या पापाचे वाटेकरी आपण होऊ नका. म्हणून जे काही कामं आहेत ती कामं आपण निश्चितपणे पूर्ण कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपल्याला 1 मिनिटामध्ये तुम्ही मला डिस्टर्ब केल्यामुळे माझं 1 वाक्य राहून गेलं. तुम्ही असं अध्यक्ष महोदयांनी वारंवार डिस्टर्ब करण्याची गरज नाही. वर्तमान काळात अध्यक्ष महोदय वर्तमानात जर काही नसेल तर भविष्य काळात सुद्धा जनतेला देण्यासाठी काही नाही. म्हणून इतिहासाची आठवण म्हणून महायुती सरकार आपण म्हणून जे स्मारक जे काही गोष्टी जतन करायचं केलं ते पूर्ण कराल अशी अपेक्षा ठेवतो. नाही तर स्मारकाच्या नावाने तुम्ही घोषणा कराल तर पुढे 29ला तुमचं महाराजांचं स्मारक होणार की नाही शंभूराजांचं स्मारक होणार की नाही पण तुमच्या 29 मध्ये स्मारकाची तयारी करू नका अशी अपेक्षा ठेवतो. ते पूर्ण करा दिलेलं वचन पूर्ण करा ही विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. दादा उठा.
अध्यक्ष महोदय धन्यवाद. महाराष्ट्र शासनाचा 25-26 या वर्षाचा अर्थसंकल्प अजितदादा पवार साहेब उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री यांनी जो सादर केलेला आहे, त्यांनी त्या शीर्षकामध्ये सांगितलं की शाश्वत व सर्वसमावेशक विकासाची रूपरेषा या अर्थसंकल्पामध्ये त्यांनी या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्याबद्दल मी अजितदादांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. या ठिकाणी उद्योग, पायाभूत सुविधा, कृषी व संलग्न क्षेत्र, सामाजिक व इतर क्षेत्राच्या विकासासाठी अतिशय भरीव अशा तरतुदी त्यांनी या अर्थसंकल्पामध्ये केलेल्या आहेत आणि विकास चक्राला गती देण्याचं काम हे निश्चितपणाने या अर्थसंकल्पातून झालेलं आहे. आज जी काही गुंतवणूक जानेवारी 25 दावोस येथील जी काही जागतिक परिषद झाली त्याच्या माध्यमातून जवळजवळ 15,72,654 कोटी रुपयाची गुंतवणूक आणि त्या माध्यमातून 16 लाख रोजगार निर्मिती हे केवळ महाराष्ट्रामध्ये पायाभूत सुविधाचा विकास झालाय. कुशल मनुष्यबळ महाराष्ट्रात आहे आणि उद्योगासाठी अतिशय चांगलं वातावरण आहे. त्यामुळंच एवढी मोठी गुंतवणूक ही महाराष्ट्र राज्यात आलेली आहे आणि निश्चितपणानं त्या गुंतवणुकीमुळे भविष्य काळात चांगल्या पद्धतीचा रोजगार इथल्या तरुणाला मिळेल. महाराष्ट्र राज्याचं जे काही नवीन औद्योगिक धोरण 2025 मध्ये जाहीर होणार आहे त्याच्या माध्यमातून जवळजवळ 40 कोटी रुपयाची गुंतवणूक आणि 50 लाख लोकांना रोजगार या ठिकाणी मिळण्याची व्यवस्था 40 लक्ष कोटी रुपयाची गुंतवणूक आणि 50 लाख लोकांना रोजगार याच्यासाठी निश्चितपणाने हे औद्योगिक धोरण महाराष्ट्र शासन घेणार आहे. महाराष्ट्र राज्य निर्यात प्रोत्साहन धोरण 2023 आणि त्याचाच परिणाम म्हणून 23-24 मध्ये 5,56,379 कोटी रुपयाची निर्यात या महाराष्ट्रातून झालेली आहे. राज्याचे लॉजिस्टिक धोरण 2024 मध्ये जाहीर झालेली आहे. 10,000 एकराहून अधिक क्षेत्रामध्ये समर्पित लॉजिस्टिक पायाभूत सुविधा या ठिकाणी निर्माण करून प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष जवळजवळ 5 लाख लोकांना रोजगार या ठिकाणी देण्यासाठी हे लॉजिस्टिक धोरण अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे. मुंबई महानगर प्रदेश हे ग्रोथ हब म्हणून 2047 पर्यंत 1.5 ट्रिलियन या महानगर प्रदेशाची अर्थव्यवस्था करण्याचं धोरण या अर्थसंकल्पातून या ठिकाणी मांडण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याने टेक्निकल टेक्सटाईल मिशन या माध्यमातून विदर्भ आणि मराठवाड्यात होणारा कापूस, त्या कापसापासून टेक्निकल टेक्सटाईल मिशन हे जे काही या ठिकाणी धोरणात्मक निर्णय घेतलेला आहे, मला या ठिकाणी दादा एकच विनंती करायची आहे की कापूस हा विदर्भ आणि मराठवाड्यातलं मुख्य पीक आहे. त्यामुळं हे टेक्निकल टेक्सटाईल उद्योग उभा करताना विदर्भ आणि मराठवाड्यालाच प्राधान्य मिळावं, जेणेकरून त्या ठिकाणी जो काही कापूस उत्पादित होतोय त्याला निश्चितपणानं मोठी बाजारपेठ या ठिकाणी मिळणार आहे. या ठिकाणी
आपल्या सर्वांनाच माहिती आहे की मराठवाडा हा कायम दुष्काळाला तोंड देणारा प्रदेश आहे. मराठवाड्यामध्ये कमी पर्जन्यमान होतं आणि पडणाऱ्या पाऊस हा अपुरा आहे. गोदावरी खोरं हे तुटीचं आहे आणि त्यामुळं पश्चिम वाहिन्या नदीचं पाणी जोपर्यंत जायकवाडीमध्ये आणि गोदावरी खोऱ्यामध्ये येत नाही तोपर्यंत मराठवाड्यामध्ये कायम दुष्काळाची छाया राहणार आहे. आणि म्हणून यावर्षी उल्हास खोऱ्यातून 54 TMC पाणी आणण्याच्या बाबतीत आता सर्वेक्षणासाठी 61 कोटी रुपये या पुरवणी मागण्यातून मिळालेले आहेत. पुढच्या 2-3 महिन्यामध्ये 4 महिन्यामध्ये जर हा अहवाल या ठिकाणी आला तर पुढं या अहवालाच्या माध्यमातून जो काही प्रकल्प या ठिकाणी उभा करायचे आहेत त्याचं काम लवकरात लवकर सुरू करून पुढच्या 5 वर्षाच्या काळात हा प्रकल्प जर पूर्ण झाला तर 54 TMC पाणी मराठवाड्यामध्ये जर आलं तर इथला दुष्काळ हा कायमस्वरूपी या ठिकाणी त्याला दुष्काळ मुक्त करण्याचं काम आपल्या शासनाच्या माध्यमातून होणार आहे. आणि म्हणून मला या निमित्तानं एवढीच विनंती करायची आहे की मराठवाड्यामध्ये हे 54 TMC पाणी लवकरात लवकर आणण्यासाठी या ठिकाणी शासनानं ठराविक कालमर्यादेमध्ये हा प्रकल्प राबवावा आणि इथला पाण्याचा प्रश्न हा कायमस्वरूपी निकाली काढावा एवढीच विनंती या ठिकाणी मी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमदार जितेंद्रजी आव्हाड. कालपासून महाराष्ट्रभर या सरकारने निवडणुकांनंतर सरकारचा ताबा घेतल्यानंतर ज्या काही योजना आणल्या, ज्या काही त्याच्या आधीच्या योजनांची घोषणा केली होती त्याच्याबद्दलची चर्चा पूर्ण महाराष्ट्रभर सुरू आहे. आणि अर्थसंकल्पाचं 5 वर्षाचं विजन, थोर महापुरुषांची स्मारक, पण निवडणुकीच्या दरम्यान जी आश्वासनं दिली होती त्या आश्वासनांमधला एकही मुद्दा आम्हाला अर्थसंकल्पात आढळला नाही. मी भाषण सुरू करण्याच्या आधी एक आठवण करून देऊ इच्छितो. हे चांगलं आहे की तुम्ही संभाजी महाराजांचं स्मारक उभारतात, पण संभाजी महाराजांच्या मृत्यूला जे कारणीभूत ठरले त्या गद्दारांचीही आठवण तिथे ठेवा. ते कोण होते हेही महाराष्ट्राला करू द्या. अध्यक्ष महोदय, हे बोलत असताना मी अत्यंत जबाबदारीने हे भाष्य करतोय की ज्यांनी ज्यांनी महाराष्ट्राच्या साहित्यामध्ये संभाजी महाराजांची बदनामी केली त्या सगळ्यांचं साहित्य महाराष्ट्राच्या साहित्य विश्वासातनं बाद करा. कारण का ज्या पद्धतीने संभाजी महाराजांची बदनामी केली आहे, जे काही संभाजी महाराजांना बोललं गेलंय ते शब्द मी या सभागृहात उच्चारू शकत नाही. पण मी एवढंच सांगू शकीन की ज्यांनी ज्यांनी संभाजी महाराजांच्या स्मारकाबद्दल बोललं आहे, अर्थमंत्री बोलले आहेत, त्यांनी राजसन्यासी कादंबरी जरूर वाचावी. ती काय 2-4 नाटकं आहेत ती जरूर ऐकावीत. आणि मग संभाजी महाराजांना आपण न्याय देऊ शकू की नाही याचा विचार करावा. स्मारक तर उभारली जातील, पण जो इतिहास लिहिला गेला आहे, ज्या इतिहासाच्या चुका घडवल्या आहेत, मुद्दामून घडवल्या आहेत, त्या पुसणार की नाही हा प्रश्न आहे ना. आणि ती सरकारची जबाबदारी आहे. जेव्हा तुम्ही संभाजी महाराज की जय म्हणता तेव्हा त्यांचा झालेला अपमान, त्यांची झालेली बदनामी ही पुसण्याची जबाबदारी देखील तुमच्यावर येते. अध्यक्ष महोदय, मी या निमित्ताने सुचवू इच्छितो की संभाजी महाराजांनी अत्यंत विश्वासाने 5 जणांना औरंगजेबाच्या पोराबरोबर चर्चा करायला पाठवलं की याचं पुढचं युद्ध औरंगजेबाशी कसं लढायचं.
हे 5 जण गेले. या 5 जणांनी अकबराला सांगितलं, तू कुठे संभाजी महाराजांच्या नादाला लागतो, तू आमच्या बरोबर आहे. हे राज्य आपण उलटवून टाकू, संभाजी महाराजांना ताब्यात घेऊ आणि राज्य तुझ्या हातात देऊ. हे जेव्हा अकबराने संभाजी महाराजांना सांगितलं तेव्हा आपण छावा पिक्चर बघितला असेल. त्या छावा पिक्चर मध्ये एका असं खोलीमध्ये 5 जणांच्या डोक्यावरती हत्तीचा पाय दिलेला दाखवलाय. हे 5 जण कोण आहेत? हे 5 जण तेच गद्दार आहेत जे संभाजी महाराजांच्या मृत्यूला आमंत्रण देत होते आणि अखेरीस रागाच्या भरात त्या 5 जणांचा हत्तीच्या पायाखाली संभाजी महाराजांनी वध करवला. त्यांचंही स्मारक व्हायला पाहिजे. महाराष्ट्राला इतिहास कळायला पाहिजे. मनुवादी गद्दार कोण होते, हे मनुवादी गद्दारांची ओळख महाराष्ट्राला झाली पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, ही मागणी मी सुरुवातीलाच करतोय की स्मारक बांधत असताना त्या स्मारकाला कारणीभूत असलेल्या लोकांची स्मारक बांधायला हवी. आपण आग्र्याला स्मारक बांधतात, चांगली गोष्ट आहे, आग्र्याला स्मारक बांधलं पाहिजे. अत्यंत चातुर्याने औरंगजेबाच्या दरबारातनं निघालेले शिवाजी महाराज. पण दुसरीकडे हे आपण वाचत असताना, ऐकत असताना, आपण त्या स्मारकाची कल्पना रचत असताना आपल्याच राज्यामध्ये सोलापूरकर नावाचा एक येडा माणूस म्हणतो की औरंगजेबाला लाच देऊन शिवाजी महाराज पळाले, निघाले. अरे त्या सोलापूरकरवर काही कारवाई करा. आमच्या महाराजांचं चातुर्य, आमच्या महाराजांचं शौर्य, आमच्या महाराजांची उंची ही सगळी एका वाक्यात संपून टाकली सोलापूरकरनी. आम्ही काही बोलायला तयार नाही. सोलापूरकरवर कारवाई करायला तयार नाही. महाराजांची, महापुरुषांची एवढ्या उघड्या तोंडाने बदनामी करणारा सोलापूरकर, आणि एकीकडे आपण स्मारक बांधतो आग्र्याला. ते स्मारक कसलं आहे तर आग्र्यावरती जे शौर्य दाखवलं, मिर्झा राजे जयसिंग यांनी बोलवल्यानंतर औरंगजेबाच्या दरबारात गेले, औरंगजेबाला जे सुनवायचं ते सुनावलं, आणि औरंगजेब आपल्याला कैद करून ठेवतो हे लक्षात आल्यानंतर तिथनं ते निघाले. ते कसे निघाले हा इतिहास आहे. पण तो इतिहास पुसण्याचं काम जर सोलापूरकर करत असेल तर माझी विनंती आहे अर्थमंत्र्यांना, अजितदादांना, की आपण सोलापूरकर बद्दल बोला. त्या स्मारकामध्ये मदारी मेहतर कोण आहे हे दाखवावं लागेल. मदारी मेहतरची भूमिका सांगावी लागेल. हा सगळी ही महाराष्ट्राची ओळख आहे. कृपया करून संगमेश्वर असो, पाचाड येथे झालेली गद्दारी असो, संभाजी महाराजांच्या हत्येचा झालेला प्रयत्न असो, या सगळ्यांचा इतिहास या स्मारकामध्ये आला पाहिजे, ही विनम्र विनंती मी आपल्याला करतोय. अध्यक्ष महोदय, आजच्या वृत्तपत्राच्या हेडलाईन्स वाचल्यानंतर खरं तर वाईट वाटलं. असं एकही वृत्तपत्र नाही की ज्यांनी या अर्थसंकल्पाची तारीफ केली आहे. लोकमतची हेडलाईन, दादांचा वादा अर्थाचा बांधा, घोषणांचा सुकाळ तरतुदींचा दुष्काळ, 45,811 कोटींच्या तुटींचा अर्थसंकल्प, निधी वाटपात शिवसेना पिछाडीवर, खर्चाचा बोजा 9,32,000 कोटीवर. 9,32,000 कोटी कशाला म्हणतात कर्ज? अध्यक्ष महोदय, नुसतं स्वप्न दाखवून नाही चालत हो. स्वप्नाची पूर्तता कशी होणार? स्वप्नाची पूर्तता करण्यासाठी म्हणून जो स्तोत्र हवी, त्या स्तोत्राचं काय? ती स्तोत्र तर कुठंच दिसत नाहीत. मला हा अर्थसंकल्प ऐकताना, वाचताना एक दिसलं की आपण 5 स्टार संस्कृतीकडे जात आहोत. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरती लक्ष नाही, सर्वसामान्य गरीब माणसाच्या प्रश्नावरती लक्ष नाही, गरिबांच्या शिक्षणाकडे लक्ष नाही. म्हणजे गरीब मेला तरी चालेल, पण माझा मलबार हिलवरचा मित्र जगला पाहिजे, माझा पेडर रोडवरचा मित्र जगला पाहिजे, माझा पुण्यामधले जे श्रीमंत मित्र आहेत ते जगले पाहिजेत. हा श्रीमंतांचा अर्थसंकल्प आहे. अध्यक्ष महोदय, याच्यात गरिबासाठी काहीच नाही. अध्यक्ष महोदय, अनुसूचित जाती जमातीच्या तरतुदींचा तर भुलभुलही आहे. त्यांच्यासाठी काय ठेवलंय? अनुसूचित जाती जमातीसाठी ठेवलंय काय? आपण सुद्धा मागासवर्गीय समाजात नाहीत. जरा लक्ष द्या कधीतरी अध्यक्ष महोदय. मागच्या वर्षीच्या
स्कॉलरशिपचं काय झालं हा प्रश्न महाराष्ट्र विचारतोय आपल्याला. पैसेच मिळालेच नाही लोकांना. सगळ्या योजना तुमच्या फसल्या आहेत. आता हे ठीक आहेत की बिचारे आमचे एकनाथ शिंदे साहेब गेले, त्यांच्या मनातनं किती वाईट वाटते ते आम्हाला माहिती आहे. त्यांना असंच बाजूला ठेवून दिलंय. त्यांच्या योजना बाजूला, एकनाथ शिंदे बाजूला गेले. म्हणजे आता त्यांना काय बिचाऱ्यांना अर्थसंकल्प काय ऐकणार, त्यांच्याकडे ठेवलंच काय तर त्यांचा अर्थसंकल्प ऐकणार. त्यांच्या जेवढ्या योजना आहेत तेवढ्या बाजूला गेल्या आहेत. मला वाईट ह्या गोष्टीचं वाटतंय भुजबळ साहेब की तुम्ही कोरोनामध्ये एक अत्यंत चांगली योजना आणली गरीब माणसासाठी, 10 रुपयात काय शिवभोजन. आता यांना भोजनही मुश्किल झालं. गरीबाने जेऊच नाही, गरीबाला भोजन मिळूच नाही, योजना कॅन्सल. अध्यक्ष महोदय, आपल्यालाही अडचण आपल्यालाही येणार आहे. त्या आपल्या जेवढ्या आरोग्यविषयक योजना आहेत ना, औषधे देण्यासाठी 1.5 लाख रुपये, पंतप्रधानांची औषध योजना, ते महात्मा फुले योजना, पैसे कुठे आहेत? कसे काय डॉक्टर चालणार दवाखाने? सगळे डॉक्टर हो म्हणतात, देतच नाहीत औषधं. म्हणजे गरिबांनी फक्त मरायचीच काम आहेत. हे सरकार कोणासाठी आहे? हे सरकार टाटा बिर्लाचं आहे की बाहेर बसलेल्या कांबळे जांभळेचं आहे? हे एवढं सांगा आम्हाला. या टाटाच्या बापाचं सरकार नाहीये, हे अडाणीचं सरकार नाहीये, हे अंबानीचं सरकार नाहीये. ज्या लोकांनी तुम्हाला निवडून दिलं त्यांच्या खिशात दमडी नव्हती, त्या लोकांनी तुम्हाला आशेवरती निवडून दिलं की तुम्ही त्यांचं भलं कराल. तुम्ही जी आश्वासनं दिली त्या आश्वासनावर विश्वास ठेवून त्यांनी मतदान केलं. पण एकही आश्वासन फोल होताना दिसत नाही, एकही आश्वासन वास्तवतेकडे जाताना दिसत नाही. त्यामुळे अध्यक्ष महोदय, हा भुलभुलैयांचा सगळा सरकार आहे. आता अजितदादांना प्रश्न विचारला पत्रकारांनी की ते 21शीचं काय झालं. अजितदादा भडकले. कशाला विचारणार मला? अहो तुम्हालाच विचारणार ना. कारण का तुमचेच पक्षाचे अध्यक्ष जाहीरनामा देताना 2100 रुपये बोलले होते, माननीय मुख्यमंत्री बोलले होते. मग प्रश्न अर्थमंत्र्यांना नाही विचारणार तर कोणाला विचारणार? तर आपल्याला उत्तर द्यावं लागेल. आणि आपल्याला देता येत नसतील 2100 तर सांगायचं नाही बाबा परिस्थिती कठीण आहे, 2100 देता येणार नाहीत. अध्यक्ष महोदय, हा अर्थसंकल्प बघितल्यानंतर हा कोलमडलेला अर्थसंकल्प आहे. जरी तिन्ही पक्ष एकमेकांना हात लावत हा अर्थसंकल्प सांभाळण्याचा प्रयत्न करत असतील तरी ते काय खरं नाही. अध्यक्ष महोदय, 2 दिवसापूर्वी बातमी वाचली, आपल्या पोटच्या पोराला साधा बूटही घेऊ शकलो नाही म्हणून मेलेलं बरं असं म्हणत एका शेतकऱ्याने आत्महत्या केली. नांदेडमध्ये बिलोली तालुक्यातील मिनकी या गावात एका 16 वर्षाच्या मुलाने शालेय साहित्य नाही म्हणून आत्महत्या केली. अध्यक्ष महोदय, त्यांनी आत्महत्या केली, त्याच्या पाठोपाठ त्याच्या बापानेही आत्महत्या केली. आत्महत्या, अध्यक्ष महोदय, ही महाराष्ट्राची ओळख आहे का? की गरिबीमुळे माणसं मरतायत, गरिबीमुळे तरुण पोरं आत्महत्या करतायत आणि त्यांची आत्महत्या पाहून त्यांचा बाप आत्महत्या करतोय, हे महाराष्ट्राला शोभणारं नाही. अध्यक्ष महोदय, हे खयाली पुलाव पाहताना मला एक गुरुदत्ताच्या पिक्चरचं गाणं आठवलं. ये कुचे, ये नीलाम घर दिलकशी के, ये लुटते हुए कारवां जिंदगी के, कहाँ है मुहाफिज खुदी के, जिन्हें नाज है हिंद पर वो कहाँ है. जरा इस मुल्क के रहबरों को बुलाओ, ये कूचे ये गलियां ये मंजर दिखाओ, जिन्हें नाज है हिंद पर उनको बुलाओ, जिन्हें नाज है हिंद पर वो कहाँ है, वो कहाँ है, वो कहाँ है. त्या हिंदुस्थानवर नाज असलेली लोक कुठे आहेत हे सगळं बघण्यासाठी त्यांचे डोळे उघडे नाही आहेत का? अध्यक्ष महोदय, आपल्यालाच बघावं लागेल हे काय चालू आहे. अध्यक्ष महोदय, या राज्याची आरोग्य परिस्थिती फक्त भ्रष्टाचाराने आजच आलाय कुठेतरी. त्या कुठल्या तरी 100-150 शववाहिका आणि तेवढाच काहीतरी रुग्णवाहिका त्या पुण्यामध्ये पडल्यात. 32 कोटी का काय आजकाल कोटी बिटी मध्ये काय बोलायला अर्थ नाही, ते काय राहिलेलंच नाही. पण रुग्णवाहिका आणि शववाहिका या दोन्ही सडत पडल्या आहेत. सरकारला काही पडलेली नाही. इथे आपल्या गावातल्या लोकांना
जर वेळ आली तर 4-4, 5-5 तास रुग्णवाहिका आणि शववाहिकेसाठी थांबावं लागतं. पण इथे मात्र रुग्णवाहिका सतत पडल्यात. त्याला काय करायचं? अध्यक्ष महोदय, अपेक्षित असता हा अर्थसंकल्प कसा असावा? मी आधीच सांगितलं होतं, इथल्या गोरगरिबांसाठी असावा, ज्याच्या तोंडाला अन्न मिळत नाही त्याला त्या आधार देणारा असावा. पण आम्ही मात्र रचना अशी केली आहे की आमचे सगळे उद्योगपती मात्र श्रीमंत होतील आणि त्यांच्या ताटात श्रीखंड पुरी जाईल आणि आमचे बाकीचे गरीब सहकारी हे फक्त डोळे उघडून बघत राहतील. अध्यक्ष महोदय, गरिबांबद्दल कुठलाही कणव नसलेला हा अर्थसंकल्प आहे. राज्याची आर्थिक स्थिती, हा अर्थसंकल्प म्हणजे एक आरसा असतो तुमची आर्थिक स्थिती दाखवण्याचा. मी आधीच सांगितलं की 9,32,000 कोटी रुपयाचा खर्च आहे. भांडवली खर्चातली तरतूद राज्य सरकारने कमी करावी लागली हे अर्थसंकल्पावरनं दिसतंय. गेल्या वर्षीच्या अर्थसंकल्पात भांडवली खर्च 13% होता, आता तो 11%वर आला. 11%वर का आला? असं काय झालं? याची काहीच उत्तरं नाही आहेत आणि या अर्थसंकल्पातनं काही उत्तरं मिळतील याची शाश्वती नाही आहे. कारण का मी या अर्थसंकल्पाचं एका वाक्यात वर्णन केलंय. फाटलेल्या संसाराला 17 ठिगळं. संसार फाटलाय. आभाळ फाटल्यावरती जो पाऊस पडत असतो ना, तसं झालंय. ठिगळं लावायला लागतात, पण ठिगळं लावून संसार सावरता येत नाही. त्याला काहीतरी मजबूत उपाययोजना कराव्या लागतील आणि त्या उपाययोजना करण्यासाठी तुमच्याकडे तरतुदी नाही. ते दुर्दैव आहे. आज वृत्तपत्रामध्ये बातम्या येतात, 5 मिनिटं लागतील. वृत्तपत्रामध्ये बातम्या येतात की 70 लाख म्हणजे 71 लाख बेकारी आहे. हा एवढा खूप मोठा आहे आणि तुम्ही काहीतरी वर्षाला 5 वर्षाला 25 लाख बेकारांना नोकऱ्या देऊ असं काहीतरी स्वप्न त्या इलेक्शनच्या दरम्यान दाखवलंय. या वर्षी सगळ्या तुमच्या योजना, सगळे तुमचे गुंतवणूक, सगळं धरून तुम्ही नोकऱ्या किती आणणार आहात? 1 लाख. म्हणजे पुढचा तुमचा प्रवास जरी व्यवस्थित झाला तरी तुम्ही जास्तीत जास्त 5 ते 6 लाख नोकऱ्या महाराष्ट्राला देऊ शकाल. कुठे गेलं तुमचं 25 लाख रुपयांचं स्वप्न जे तुम्ही महाराष्ट्राला मतांच्या लालचेसाठी दाखवलं होतं? फक्त मतं घेण्यासाठी काय योजना असतात? त्या पूर्णत्वाला नेण्यासाठी सरकारची जबाबदारी नसते का? निवडून आल्यानंतर मी हा शब्द महाराष्ट्राला दिला होता, हा शब्द मी पूर्ण केला पाहिजे याची थोडीशी तरी जबाबदारी सरकारमधल्या ज्यांनी हे काम केलं होतं त्यांनी पार पाडायला हवी. अध्यक्ष महोदय, कर्जमाफी अख्खं भाषण शांतपणाने ऐकत होतो, नंतर बातम्याही वाचत होतो. मध्ये मी आपल्याला 5 मिनिटं मागितलेले, त्याच्यातली 4 मिनिटं झाली, 1 मिनिट उरलाय. आपलं 1 मिनिटं झालं, 4 मिनिटं. हे वाजवू नका ना, वाजवा की डिस्टर्ब नाही. तुमचा वेळ संपलाय. 3 वेळा बेल वाजवली. नाही अध्यक्ष, कंटिन्यू करा. मी तुम्हाला 4 मिनिटं मागितलेली, तुम्हाला 4 मिनिटं शांतपणाने वाजवू नका. बोला. तुम्ही वाजवू नका. मी 4 मिनिटं आता वाजलेत 7:23, मी 24, मी बरोबर 6:29 बसेन. 4:37 झालेत, मी 4:41 बरोबर खाली बसेन. तोपर्यंत वाजवू नका. वाजवलं तर मी डिस्टर्ब होतं, मला त्रास होतो. इकडच्या बाजूनं 3 मिनिटात भाषण संपवली. त्यांच्याकडे 237 आहेत, आमच्याकडे 51 चला, आहेत. घ्या. आम्ही 5च आहोत. वेळ वाया जातो. घ्या. पॉइंटेड प्रश्न मांडा. राज्याची सर्वात मोठी फसवणूक ही शेतकऱ्यांची झाली. अध्यक्ष महोदय, एक कर्जमाफीबद्दल एक चकार शब्दही अर्थसंकल्पात नाही. शेतकऱ्यांनी मतदान केलं नाही का अध्यक्ष महोदय? शेतकऱ्यांच्या प्रधानमंत्री सन्मान योजनेचे 3,000 रुपये वाढवण्याची जी घोषणा करण्यात आली होती त्याचा उल्लेख कुठे आहे? या अर्थसंकल्पात 45 शेतकऱ्यांना मोफत वीज या लोकप्रिय घोषणेचा अर्थसंकल्पात काहीच परिणाम झाल्याचं दिसून येत नाही. त्या अर्थसंकल्पाच्या आधी 0,0,0,0,0 सगळ्यांना 0,0,0,0 बिल दिले. मागच्या 1 महिन्यापासून शेतकऱ्यांशी चर्चा केल्यावर म्हणतात बिल वाढूनच येते आणि मग ते अधिकारी सांगतात जोपर्यंत तुम्ही बिल व्यवस्थित भरत नाही तोपर्यंत मागची योजना लागूच होणार नाही. असं खोटं काम करायचं कशाला फसवायचं त्या शेतकऱ्यांना की जे शेतकरी तुमचे मतदार आहेत
आणि त्याही पेक्षा तो या महाराष्ट्राचा पोशिंदा आहे. आता आमचे कोकाटे साहेब म्हणतात ते बरोबर आहे की काय शेतकऱ्यांना काय झाला 1 रुपयात देतो भिकाऱ्याला पण मिळतं. जाऊ द्या, आता तुम्ही बोललात जाऊ द्या, तुम्ही बोलतच असता, तुमचा तो स्वभाव आहे. त्यामुळे शेतकऱ्यांबद्दल बोलताना मला इथे एक सांगावं असं वाटतं, हमें तो अपनों ने लूटा गैरों में क्या दम था, हमें तो अपनों ने लूटा गैरों में क्या दम था, मेरी कश्ती वहां डूबी जहां पाणी बहुत कम था. अध्यक्ष महोदय, आमचे म्हणून आम्ही यांना इथे आणलं ते आमचे निघालच नाही. आजच्या अर्थसंकल्पात एक वाक्य शेतकऱ्याबद्दल नाही, एक वाक्य माझ्या महिला भगिनींच्या 2100 बद्दल नाही. अरे कमीत कमी मी तुला देऊ शकत नाही ताई, पण तुला शब्द देतो तो पुढच्या वेळेस नक्की देईन, एवढी तर म्हणण्याची दानत ठेवावी. तर रागाने त्या पत्रकारांवर ओरडायचं, मला काय विचारतो. अरे तुमची लोक बोलली होती ना, आम्ही थोडी बोललो होतो. तटकरे साहेब बोलले होते, आता शिंदे साहेब बोलले होते, त्याला काय अर्थ राहिला नाही. बिचारे शिंदे साहेबांचं काहीच ऐकायचं नाही ठरवलंय त्यांनी. पण ही पद्धत नाही ना, दिलेला शब्द पाळता येत नाही दादा भुसे, तर सांगायची दानत असावी की बाबा करू. आमच्या हातात सरकार आहे, 5 वर्ष आहे, आम्ही 240 आहोत, 240. आता ते म्हणाले की कोण भांडू शकतो, भांडण करण्याची ताकद पण कोणाच्यात ठेवलेली नाही. हे तर मान्य आहे की दादा भुसे कसे मनापासून हसले. भांडण करण्याची हिंमत कोणाची आहे काय, कोणाची आहे दादा? अरे भांडण करायची हिंमत आमच्या शिंदेमध्ये होती, पण ते पण बिचारे आता खेळ खतम हो गया. अध्यक्ष महोदय, ही ऐतिहासिक स्मारक, हे पाली, हे मी सगळं बोललेलो आहे. महिलाविषयीच्या धोरणाविषयी मी बोललेलो आहे. 2024च्या अर्थसंकल्पात 46,000 कोटींची तरतूद होती, तेव्हा तुम्ही हे सगळं करू शकले. 2025च्या अर्थसंकल्पात 36,000 कोटीची तरतूद आहे. याचा अर्थ काय धरायचा? तर एक तर तुम्ही महिलांच्या, आमच्या भगिनींच्या संख्येमध्ये कात्री लावणार आहात, त्यांची संख्या कमी करणार आहात, कठीण तरतुदी लावून त्यांना देण्यात येणारे ज्या पैसे आहेत ते कमी करण्याचा प्रयत्न करणार आहात. काय असं करून तुम्ही आमच्या महिला भगिनींना फसवणार आहात. त्यामुळे अध्यक्ष महोदय, हे आपल्या आगामी अर्थसंकल्पामध्ये जे 2100 रुपये तुम्ही देणार होतात ते काय तुम्ही पुढची 5 वर्ष देणार नाही, हे याच्यावरनं सिद्ध झालंय. कारण का तुमच्याकडे तेवढा पैसाच नाही. आणि खरं बोलायला शिका ना. अध्यक्ष महोदय, शिक्षणाविषयी आम्हाला काही वाटतच नाही. हजारोनी शाळा बंद पडत आहेत. एकट्या विदर्भामध्ये 1000 शाळा बंद पडणार आहेत, 1000 शाळा. कित्येक शिक्षक अधिकचे होऊन बाद होणार आहेत. पण आपल्या पोरींच्या पुढच्या आयुष्याचा आपण विचार करतो की नाही? म्हणजे महात्मा फुले, जो सावित्रीबाई फुले यांची नावं घ्यायची, त्यांना भारतरत्न द्या असं स्वप्न दाखवायचं महाराष्ट्राला, आणि शिक्षणाचा खेळ खंडोबा करून टाकायचं. आपण शिक्षण मंत्री आहात. सीमाताई हिरे, आमदार सीमाताई हिरे. अध्यक्ष महोदय, शेवटची 2 मिनिटं आहेत. तेव्हा अध्यक्ष महोदय, चांगला माणूस आहे, ग्रामीण विभागात काम केलेला शिवसेनेचा खंदा कार्यकर्ता आहे, आणि आपणही जिल्हा परिषदेच्या शाळेत जाऊन आलेले आहात. ह्या शाळा बंद होणार नाही त्याची काळजी घ्या. महाराष्ट्र उद्ध्वस्त होईल. हा श्रीमंतांचा महाराष्ट्र नाही, हा गरिबांचाच महाराष्ट्र आहे. आणि गरिबांना जिवंत ठेवायचं असेल तर त्यांना शिक्षणासाठी मजबूतीने उभं करावं लागेल, आणि त्यासाठी शिक्षण व्यवस्था मजबूत करावी लागेल. सीमाताई हिरेंचं माईक चालू करा. सन्माननीय अध्यक्ष महोदय, नुकत्याच मांडलेल्या अर्थसंकल्पाला समर्थन देण्याकरता मी इथे उभी आहे. आदरणीय महाराष्ट्राचे यशस्वी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली या राज्याचा अर्थसंकल्प मांडला आहे. 7,20,00,000 कोटीचा हा अर्थसंकल्प महाराष्ट्राला विकासाकडे नेणारा आणि गतिमान करणारा असा हा अर्थसंकल्प मांडलेला आहे. मला सांगायला खूप आनंद होतोय की अनेक चांगले विकासाचे प्रकल्प या अर्थसंकल्पामध्ये मांडलेले आहे. त्यामध्ये मेट्रोने विमानतळ
सर्व जोडणार आहे. त्याचबरोबर सर्वसामान्यासाठी घरं आणि सौर ऊर्जा व्यवस्था 16 लाख कोटींचे दावोस येथे गुंतवणुकीसाठी केलेले करार, गडचिरोली येथे स्टील हब आणि विशेष करून आमच्या 26 लाख महिलांना लखपती दिदी करण्याचा संकल्प, सिंचनाच्या सुविधा, त्याचबरोबर महत्वाकांक्षी असा नदीजोड प्रकल्प आणि अनेक ऐतिहासिक असे स्मारक, त्याचबरोबर गृहनिर्माण, कामगार, ज्येष्ठ नागरिक आणि नवीन पर्यटन धोरण, माळशेज घाटात काचेचा स्कायवॉक आणि महानुभव पंथाच्या स्थानकांचे विकास कामं अशी अनेक महत्वाची कामं या अर्थसंकल्पात हाती घेतलेली आहे. माझ्याकडे प्रत्येकाचा उल्लेख आहे, परंतु मी जास्त वेळ घेत नाही. या निमित्ताने मी आमच्या नाशिकमधल्या काही मागण्या इथे मांडणार आहे. नाशिकमध्ये 2027ला सिंहस्थ कुंभमेळा येतो आहे आणि 2 दिवसापूर्वीच आदरणीय सिंहस्थ कुंभमेळा मंत्री गिरीश भाऊ महाजन यांनी पूर्णपणे ज्या मार्गावर हा सिंहस्थ आहे, ज्या घाटावर सिंहस्थ आहे, तेथील पूर्ण अशी पाहणी त्यांनी इथे केली आणि अनेक विकासाची कामं करणं या 2 वर्षात अपेक्षित आहे. उज्जैनमध्ये 3 वर्ष आधीच 3000 कोटींची तरतूद केली आणि त्यावेळेला आपण बघितलं असेल की आता अतिशय यशस्वी आणि चांगला असा प्रयाग येथे कुंभमेळा पार पडला. त्यामुळे नाशिकमध्ये सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी भरीव तरतूद करणं हे अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर मी जेथून प्रतिनिधित्व करते ते सिडको येथे हॉस्पिटलची खूप आवश्यकता आहे, कारण काही दिवसापूर्वी तिथे रस्त्यात महिलेची प्रसूती झाली आणि हॉस्पिटल किंवा क्लिनिक हे अतिशय लहान असल्यामुळे तिथे पेशंट हे जास्त करून राहू शकत नाही. त्यामुळे अद्ययावत सुविधांनी युक्त असं हॉस्पिटल सिडको येथे होणं अतिशय आवश्यक आहे. त्याचबरोबर सिडको फ्रीहोल्ड आदरणीय एकनाथजी शिंदे यांनी मुख्यमंत्री असताना जाहीर केलं, परंतु त्याची अंमलबजावणी होणं हे महत्वाचं आहे. कारण घोषणा झाली तरी अंमलबजावणी झाल्याशिवाय काही करता येत नाही. GR आलेला आहे, आपण त्याच्या काही त्रुटी दूर करून सिडको फ्रीहोल्ड करणं हे महत्वाचं आहे. त्याचबरोबर नवीन उद्योग किंवा गुंतवणूक येणं नाशिकमध्ये खूप महत्वाचं आहे. अनेक लोक हे इतर ग्रामीण भागातून असतील किंवा इतर ठिकाणाहून असतील, हे नाशिकमध्ये वास्तव्यासाठी येतात, परंतु नवीन गुंतवणूक किंवा उद्योग नसेल तर त्यांना पुणे किंवा इतर ठिकाणी जाऊन त्यांना नोकरी करावी लागते आणि त्यामुळे रोजगार निर्मितीसाठी IT पार्क हे आवश्यक आहे. मागच्या अधिवेशनात मी IT पार्कचा उल्लेख केलेला होता आणि त्यावेळेला आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी लवकरच बैठक घेऊन त्याला गती देण्याचं जाहीर केलं होतं. त्याला सुद्धा गती देणं हे अत्यंत आवश्यक आहे. मी ज्या मतदारसंघातून येते तो कामगारांचा मतदारसंघ आहे. मोठ्या प्रमाणात कंपन्या किंवा इतर ठिकाणी काम करणारे लोक आहेत आणि त्यामुळे तिथे कामगार राज्य विमा योजना हे हॉस्पिटल आहे, परंतु तिथे सुविधा नसल्यामुळे बऱ्याच कामगारांना हे इतर हॉस्पिटलमध्ये जाऊन सुविधा घ्याव्या लागतात. त्यामुळे या कामगार विमा योजनेसाठी सुद्धा आपल्याला तरतूद करून तिथे सुद्धा काम करणं आवश्यक आहे. मी आता अनेक ठिकाणी बघितलं, विविध प्रकल्प विविध शहरांमध्ये आहेत, मग पुणे असेल, नागपूर असेल किंवा मुंबई असेल, परंतु नाशिकसाठी एक चांगला प्रकल्प म्हणजे शिवसृष्टी, जेणेकरून नाशिकमध्ये धार्मिक पर्यटन हे खूप मोठ्या प्रमाणात होत असतं. त्र्यंबक असेल, वणी असेल, या ठिकाणी भेट देणारे लोक असतात. काळाराम मंदिर इथे नाशिकमध्ये आहे आणि त्यामुळे इथे येणाऱ्या लोकांच्या दृष्टीने शिवसृष्टी किंवा अजूनही काही पर्यटन स्थळं विकसित केली तर धार्मिक पर्यटनाबरोबरच तिथे इतरही पर्यटन हे मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. या अर्थसंकल्पामध्ये आपण महिलांसाठी चांगला न्याय दिलेला असला तरी देखील अंगणवाडी सेविका ज्या जिल्हा परिषदेत काम करतात त्यांना आपण मानधन वाढवलेलं आहे, परंतु नाशिक शहरात ज्या महानगरपालिकेच्या अंडर येतात त्यांचं मानधन वाढवणं हे गरजेचं आहे. कारण अगदी 1500 आणि 800 अशा तुटपुंज्या मानधनावर त्या काम करत असतात. त्यामुळे अंगणवाडी सेविकांचं देखील मानधन वाढवणं हे गरजेचं आहे. नाशिकमध्ये मेट्रोचा प्रकल्प
आपण बघितलं असेल की पुणे असेल, नागपूर असेल, इथे मोठ्या प्रमाणात मेट्रोचं जाळं आपण केलेलं आहे. परंतु नाशिकमध्ये मेट्रो ही फक्त आपण गेल्या 2 ते 3 वर्षापूर्वी त्याचा आराखडा सुरू केला होता, काम सुरू केलं होतं. परंतु तो प्रश्न प्रलंबित राहिलेला आहे. त्याकरता सुद्धा गती मिळावी आणि नाशिककडे विशेष करून लक्ष द्यावं, कारण 2 वर्षांनी येणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यात नाशिकचं ब्रँडिंग होणार आहे. नाशिकमध्ये देश विदेशातून लोक येणार आहेत आणि त्यामुळे नाशिक शहराचं प्रेझेंटेशन हे अतिशय चांगलं तिथे इतर ठिकाणी झालं पाहिजे, असं या निमित्ताने मी आपल्याला सांगणार आहे. त्याचबरोबर ड्रायपोर्टचा विषय हा आपल्या केंद्रातला विषय आहे, परंतु त्याला सुद्धा गती देऊन आपण हा ड्रायपोर्टचा मार्ग जर मोकळा केला तर तिथे जे व्यापारी असतील, शेतकरी असतील, यांना त्यांचा माल वाहतुकीसाठी चांगला एक मार्ग मिळणार आहे. नाशिक पुणे रेल्वे संदर्भात मी सांगणार आहे. मधल्या काळात नाशिक पुणे रेल्वेच्या संदर्भात काहींनी सांगितलं असेल शिर्डीवरून ही रेल्वे न्या किंवा मग सिन्नर मार्गे न्या, परंतु नाशिक पुणे रेल्वे होणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. शिर्डीवरून ती गेल्यास मला वाटतं अजून 1.5 तास विलंबाने ती पोहोचते आणि त्यामुळे जे पुणे आणि नाशिक ये जा करणारे आहेत त्यांना उशीर होणार आहे. त्याचबरोबर जे नाशिक सिन्नर मार्गे जाणार ती योग्य आहे. त्यामुळे नाशिक पुणे रेल्वे या प्रकल्पाला सुद्धा गती देणं हे महत्त्वाचं आहे. आमच्या नाशिककडे अनेक मागण्या मी या निमित्ताने मांडल्या आहेत, त्या अतिशय लक्ष देऊन आपलं सरकार आहे, आम्ही सांगत असतो महायुतीचं सरकार आहे, आपलं सरकार आहे, तुम्ही चिंता करू नका, तुमच्या सगळ्या मान्य होतील आणि निवडणुकीनंतर हा आपला पहिलाच अर्थसंकल्प आहे. निवडणुकीत अनेकांना आश्वासनं दिलेली आहेत, त्यामुळे निवडणुकीत दिलेल्या आश्वासना सुद्धा पूर्तता करण्याची ही वेळ आहे. आपण सगळ्यांनी लक्ष देऊन नाशिकच्या मागण्यांकडे ज्या मागण्या मांडल्या आहेत त्याच्यावर लक्ष देऊन त्या पूर्ण कराव्या एवढीच विनंती या निमित्ताने करते. संधी दिल्याबद्दल धन्यवाद देते. जय श्रीराम. आमदार नाना पटोले. अमीन पटेल. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, सन 2025-26 के अर्थसंकल्प पे मैं अपना विचार रखने के लिए आपके सामने खड़ा हूँ. अध्यक्ष महोदय, मैं मेरी बात एक शेर के साथ शुरू करना चाहता हूँ. तारीख की नजरों ने देखा है वो मंजर भी, तारीख की नजरों ने देखा है वो मंजर भी, एक लम्हे ने खता की और सदियों ने सजा पाई. अध्यक्ष महोदय, वो बांद्रा वाले भाई, वो आशीष कुरैशी है, शेलार भी है, कुरैशी भी है, दोनों है. अध्यक्ष महोदय, रिकॉर्ड में नहीं, ये प्राइवेट बात. अध्यक्ष महोदय, उसको रिकॉर्ड में मत रखिए, प्राइवेट बात है. बोला वेळ वाया जातो तुमचं. बोला अध्यक्ष महोदय, पटेल साहब बोला. इस बजट के अंदर कल जो इस सदन में पेश किया गया है, महाराष्ट्र की पूरी जनता इससे त्रस्त है. इस बजट में सबको ये उम्मीद थी कि हमारी बहनों को 2100 रुपया पर माह दिया जाएगा. कई दिनों से इंतजार था कि 1500 से बढ़ा के 2100 किया जाएगा. अब कहीं दूर दूर तक ये 2100 रुपया हमारी बहनों को मिलेगा और दिखाई नहीं दे रहा है. जितने लाभार्थी पहली मर्तबा थे उससे कई लाभार्थियों को इसमें कम कर दिया गया है. जो हमारी बहनों को इलेक्शन के पहले वो पैसा दे करके, एडवांस में पैसा दे करके मत लिया गया था, उनके साथ में छल किया गया. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, किसानों से कहा गया था कि हम पूरे कर्ज माफ कर देंगे, 7/12 को कोरा कर देंगे, किसानों के ऊपर कोई कर्ज नहीं होगा, किसान बड़ी सुख चैन से जिंदगी देंगे. आज एक भी किसान का कर्जा माफ करने की बात इस बजट के अंदर नहीं है. अध्यक्ष महोदय, आज युवा इतना बेरोजगार है महाराष्ट्र के अंदर, उनको नौकरी देने के लिए, नया उद्योग लगाने के लिए इस बजट में कहीं पर कोई बात नहीं है. अध्यक्ष महोदय, इंडस्ट्रियल पॉलिसी को लेकर इतना हमसे कहा जा रहा है कि इतना फॉरेन डायरेक्ट इन्वेस्टमेंट आया है. अध्यक्ष महोदय, जो स्टेट फाइनेंस सर्वे है उसके अंदर पूरा पैसा हमारा इन्वेस्टमेंट तो डायरेक्ट यहाँ पर आ रहा है, मगर उसको तेलंगाना को, कर्नाटक को, गुजरात के अंदर उसका रोजगार जा रहा है. अध्यक्ष महोदय, आज जो आंकड़े हमारे सामने है महाराष्ट्र के अंदर बहुत ही चिंताजनक है. मुझको याद है 2009-10 में जब हम लोग यहाँ पर पहली मर्तबा चुनकर 15 साल पहले आए थे तो यहाँ से अपोजिशन चिल्ला रहा था कि पूरी तिजोरी खाली है, इस तिजोरी को कैसा भरा जाएगा. अध्यक्ष महोदय, आज तो तिजोरी खाली नहीं, तिजोरी नहीं है.
कि पैसा रखने के लिए तिजोरी रखने की जरूरत नहीं, तिजोरी बिल्कुल जा चुकी है। आज इस तरह से इस प्रदेश की हालत हो गई है कि आने वाले दिनों के अंदर सैलरी भी होगा कि नहीं, उसके ऊपर एक बड़ा सवाल चिन्ह आ गया। अध्यक्ष महोदय, जो आंकड़े हैं, जो हकीकत है, जो कि मेरे आंकड़े नहीं है, ये गवर्नमेंट के आंकड़े हैं, उसको मैं आपके सामने रखना चाहता हूं। उसको देखने के बाद में इस महाराष्ट्र की फाइनेंशियल स्टेटस कितना खराब हो गया, कितना वीक हो गया, वो आपके सामने आता है। अध्यक्ष महोदय, 2021-22 में ये जो फिगर था 11.2% था जीएसडीपी का, आज 22-23 में 9.6 हो गया और 23-24 में 8% पे जो है जीएसडीपी अध्यक्ष महोदय खड़ा हुआ है। अध्यक्ष महोदय, 7 लाख करोड़ का ये बजट है, जिसके अंदर फिस्कल डिफिसिट जो है वो 23-24 में 90,559 करोड़ था, 2.2% था। आज 1,36,235 करोड़, 2.8% हो चुका है। अध्यक्ष महोदय, जो रेवेन्यू डिफिसिट 22-23 में 13,754 करोड़, 0.3% था, आज जाकर वो 0.9% हो गया है। अध्यक्ष महोदय, जो हमारे कैपिटल आउटले है, जो इसके ऊपर जो है आज पिछले टाइम के मुकाबले में जो रिवाइज एस्टिमेट 95,022 कोटी था, आज वो जाके 84,457 कोटी, 11% की इसमें कटौती आई है। जो रोड है, ब्रिज है, हॉस्पिटल, स्कूल के ऊपर तकरीबन 10,565 करोड़ रुपया जो एसेट क्रिएशन में हम पिछले साल के मुकाबले में इस साल में कम करने जा रहे हैं। अध्यक्ष महोदय, जो कमिटेड एक्सपेंडिचर है, जो देना ही देना है, जो सैलरी है, पेंशन है, इंटरेस्ट है, अध्यक्ष महोदय 7 लाख करोड़ का 56% पैसा जो है हम जो उसको कमिटेड एक्सपेंडिचर में डाल रहे हैं। अध्यक्ष महोदय, जो 49% था वो बढ़ के 56% हो गया है। अध्यक्ष महोदय, पूरे जो एवरेज है वो 52% होना चाहिए, आज वो जाके 55% हो गया। अध्यक्ष महोदय, ये पैसा जो हम इसके अंदर डाल रहे हैं कमिटेड एक्सपेंडिचर में, उसके अलावा हम जो हमको लगाना चाहिए रोड में, स्कूल में, हॉस्पिटल में, वो पैसा नहीं लग पा रहा है। अध्यक्ष महोदय, रेवेन्यू हम फिस्कल बैलेंस देखते हैं तो 0.9% आज है, और आने वाले 27-28 में भी ये 0.7-0.8% रहने वाला है। अध्यक्ष महोदय, सेक्टर वाइज देखते तो हेल्थ के अंदर जो सबसे ज्यादा सुविधा जो एजुकेशन और हेल्थ में देनी चाहिए, आज हम उसमें कटौती कर रहे हैं। जो नेशनल हेल्थ पॉलिसी बोल रही है कि 8% ऑफ द टोटल बजट आउटले जो है वो हेल्थ के ऊपर होना चाहिए, उसकी जगह पे हम हेल्थ के ऊपर जो खर्चा करने जा रहे हैं वो सिर्फ 4.5% करने जा रहे हैं। अध्यक्ष महोदय, 7 लाख का बजट और हेल्थ का बजट हम इसको इतना कम कर रहे हैं। एग्रीकल्चर, जो किसान जो हमारा है, जो बड़ी राजा है, अध्यक्ष महोदय, उसके ऊपर जो बजट हम कम करके एग्रीकल्चर के अंदर जो है वो नेशनल जो है वो 6.3% होना चाहिए, और हम यहाँ 5.9% करने जा रहे हैं। अध्यक्ष, कहीं से भी आज इरिगेशन के ऊपर जो है महाराष्ट्र का एलोकेशन 3% है, जबकि उसको स्टेट का 3.4% होना चाहिए। अध्यक्ष महोदय, अगर हम एलोकेशन की सेक्टर में देखते हैं तो रूरल डेवलपमेंट में जो हम एलोकेशन करने जा रहे हो 30% कम करने जा रहे हैं। वाटर सप्लाई और सैनिटेशन में 27% कम करने जा रहे हैं। पुलिस के ऊपर 19% कम करने जा रहे हैं। इरिगेशन और फ्लड के ऊपर 13% कम करने जा रहे हैं। हाउसिंग के ऊपर 10% कम करने जा रहे हैं। हेल्थ और फैमिली वेलफेयर पे 4% कम करने जा रहे हैं। वेलफेयर ऑफ SC, ST, OBC माइनॉरिटी में भी हम कम करने जा रहे हैं। अध्यक्ष महोदय, इस बजट को देखने के बाद में इस प्रदेश के अंदर कौन से सेक्टर में पैसा जाएगा उसको हमको समझ में नहीं आ रहा। अध्यक्ष महोदय, आज दूसरे राज्य की हम तुलना करते हैं अध्यक्ष महोदय, तो आज एजुकेशन के ऊपर सबसे ज्यादा एलोकेशन बिहार के अंदर किया जा रहा है। वो अपनी जनता, अपने लोगों को पढ़ाना चाहते, ये एकदम ऑथेंटिक फिगर अध्यक्ष महोदय कि बिहार के अंदर जो एजुकेशन पे एलोकेशन बहुत ज्यादा होने जा रहा है। कर्नाटक जो है स्पेंडिंग सोशल वेलफेयर में सबसे ज्यादा कर रही है। तेलंगाना जो है वो अपने किसानों के ऊपर खर्चा सबसे ज्यादा कर रही है। अध्यक्ष महोदय, हेल्थ के अंदर जो है वो नेशनल पॉलिसी के जो है 6.2%, हम 4.6% खर्चा करने जा रहे हैं। अध्यक्ष महोदय, झारखंड जैसा स्टेट जो है वो रूरल डेवलपमेंट में सबसे ज्यादा खर्चा करने जा रहे हैं, तो उसके मुकाबले में ओडिशा जो है रोड और ब्रिजेस पे ज्यादा खर्चा करने जा रहे हैं। अध्यक्ष महोदय, मणिपुर और नागालैंड वो अपने बजट का 10% पैसा पुलिस पे खर्चा करने जा रही है, हम क्या करने जा रहे हैं। गुजरात और ओडिशा जो है वो इरिगेशन और फ्लड कंट्रोल पे सबसे ज्यादा पैसा खर्चा कर रहा है। सबकी अध्यक्ष महोदय, ये हालत तो देखिए, अभी कम से कम बोलने तो दीजिए। आप बोलने पे भी पाबंदी लगाएंगे तो हम क्या बोलेंगे अध्यक्ष महोदय।
अब तो खाली आंकड़े सामने दे रहा हूं। इसके बाद मुद्दे मांडा, आपल्या बजेटचे मुद्दे मांडा। बजट का ही अध्यक्ष महोदय, पूरी देश के अंदर हमारा स्टेट कहां पर है वो मैं आपको बताना चाहता हूं कि इतना बड़ा स्टेट, दादा आप थोड़ा सा बाहर चले गए, आप मेरा बात जरा सुन लेना। नहीं दादा, मैं ये नहीं बता क्योंकि, तो मैं ये बता रहा हूँ अध्यक्ष दादा कि इस बजट को लेकर के जो SC ST OBC माइनॉरिटी पे जो है आंध्र प्रदेश का जो स्पेंडिंग सबसे ज्यादा है, हम कहाँ करने जा रहे हैं अध्यक्ष महोदय। इस बजट को देखने के बाद में इस महाराष्ट्र के अंदर माइनॉरिटीज के ऊपर जो है जो खर्चा किया जा रहा है अध्यक्ष महोदय, वो बहुत कम किया जा रहा है, उसके ऊपर ध्यान देना चाहिए। आज पिछले मरतबा भी दादा मैंने बोला था, बर्ने साहब यहाँ बैठे थे, मेरी उनसे मीटिंग भी हुई है कि मौलाना आजाद फाइनेंस डेवलपमेंट कॉर्पोरेशन है, उसके अंदर लोन देना बंद है, लोगों को माइनॉरिटीज को लोन नहीं मिल रहा है। अध्यक्ष महोदय, जब एक समुदाय मेन स्ट्रीम में अगर आने के लिए कोशिश कर रहा है, उसको लाया नहीं जाएगा तो अध्यक्ष महोदय वो स्टेट कैसे तरक्की करेगा। आज मेरी दादा से कम इतना रिक्वेस्ट है कि बजट में उत्तर देते वक्त माइनॉरिटी का बजट थोड़ा बढ़ा के दीजिए, खास करके मौलाना आजाद फाइनेंस कॉर्पोरेशन को आप लोन बढ़ा के दिए। अध्यक्ष महोदय, एक चीज बहुत इंपॉर्टेंट है, जो महात्मा ज्योतिबा फुले के अंदर एक फैमिली को 5 लाख रुपए का इंश्योरेंस दिया जा रहा है। अध्यक्ष महोदय, मेरी आपसे रिक्वेस्ट है कि इस बजट के अंदर महात्मा ज्योतिबा फुले के अंदर एक फैमिली को 25 लाख रुपया यानी कि पर पर्सन 5 लाख रुपया, पर पर्सन 5 लाख रुपए का इंश्योरेंस कंपलसरी। अध्यक्ष महोदय, आज बीमारी जिस तरह से फैल रही है, लोगों के पास न एजुकेशन के लिए हम पैसा खर्चा करें, न हेल्थ के ऊपर पैसा खर्चा करें, इस बजट के अंदर इस 2 सेक्टर के ऊपर एजुकेशन और हेल्थ में बजट को और बढ़ा के देना चाहिए थी। मेरा आपके माध्यम से अर्थ मंत्री दादा अजीत दादा पवार से उम्मीद है कि इसको इस आने वाले जो अपने उत्तर के अंदर हेल्थ और एजुकेशन का बजट बढ़ा के महात्मा ज्योतिबा फुले में पर पर्सन 5 लाख रुपए, एक फैमिली के ऊपर 25 लाख रुपए तक का इंश्योरेंस करने का ऐलान करेंगे। अध्यक्ष आज में मुझको बोलने के दिया, धन्यवाद। आमदार रमेश जी बोरनारे। अध्यक्ष महोदय, सन 2025-26च्या अर्थसंकल्प काल 10 मार्च 2025 रोजी महाराष्ट्राचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांनी या ठिकाणी सादर केला। अध्यक्ष महोदय, महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सादर करत असताना माननीय नामदार आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेब, आमचे नेते सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आणि सन्माननीय उपमुख्यमंत्री अर्थमंत्री अजितदादांनी सर्व घटकांना न्याय देण्याचं काम या अर्थसंकल्पामध्ये त्या ठिकाणी केलेलं माझ्यासारख्याला तरी त्या ठिकाणी दिसलं। या ठिकाणी अध्यक्ष महोदय, महत्व जर दिला असेल तर शेतकऱ्यांच्या यांना मदतीचा हात त्या ठिकाणी दिला पाहिजे आणि म्हणून मी एक माळकरी आमदार आहे। या ठिकाणी एक गोष्ट प्रामुख्याने माझ्या लक्षात आली का जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, एका बीजा केला नास मग भोगेले कणीस। या उक्तीप्रमाणे या ठिकाणी अर्थसंकल्प त्या ठिकाणी जाहीर झाला। महाराष्ट्र आता थांबणार नाही, विकास आता थांबणार नाही असं अजितदादाने पहिल्या वाक्यामध्ये त्या ठिकाणी अर्थसंकल्प सादर करत असताना म्हटलं। आणि म्हणून या ठिकाणी खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांसाठी शेतकरी हा विकासाचा केंद्रबिंदू आहे। हा घटक डोळ्यासमोर ठेवून नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना टप्पा क्रमांक 1, 2 ही जाहीर केली आणि यामध्ये 15 जिल्ह्याच्या ऐवजी 21 जिल्ह्याचा समावेश आणि जवळजवळ 7201 गावं या ठिकाणी ज्याचा समावेश झाला। मी अजितदादांचं शेतकऱ्यांच्या वतीने मनापासून या ठिकाणी स्वागत करीन। या बजेटमध्ये आधुनिक तंत्राचा वापर हाही शेतकऱ्यांचा महत्त्वाचा मुद्दा त्या ठिकाणी पुढे आला। सिंचन सुधारणा कार्यक्रम, जलयुक्त शिवार, नदी जोड प्रकल्प, मुख्यमंत्री मोफत वीज योजना, अशा वेगवेगळ्या योजना शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी खऱ्या अर्थाने महत्त्वाच्या ठरलेल्या आहेत।
या ठिकाणी अध्यक्ष महोदय, रोजंदारी निर्मितीसाठी या ठिकाणी 63 कंपनी सोबत करार केला आणि 15,72,654 कोटी रुपयाची गुंतवणूक का ज्यामध्ये 16 लाख या ठिकाणी रोजगार निर्मिती त्या ठिकाणी होणार आहे। आणि या ठिकाणी खऱ्या अर्थाने मी सरकारचं, युती सरकारचं रोजगार निर्मितीच्या बाबतीमध्ये सुद्धा या ठिकाणी खऱ्या अर्थाने कौतुक करणारे, अभिनंदन करणारे। या ठिकाणी अध्यक्ष महोदय, सरकारच्या अर्थसंकल्पामध्ये अजितदादांनी काल जाहीर केलं का महाराष्ट्राचा एकही माणूस त्या ठिकाणी कुडाच्या घरात त्या ठिकाणी राहणार नाही। आणि म्हणून प्रधानमंत्री आवास योजना असेल, शबरी आवास योजना असेल, रमई आवास योजना असेल, ओबीसी आवास योजना असेल, अशा वेगवेगळ्या आवास योजनेअंतर्गत खऱ्या अर्थाने खूप चांगलं काम या अर्थसंकल्पामध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळालं। आणि खऱ्या अर्थाने आतापर्यंत आम्ही 1,58,000 रुपयाचं एका घरासाठी त्या ठिकाणी अनुदान देत होतो, परंतु काल अजितदादांच्या आपल्या अर्थसंकल्प मांडत असताना सांगितलं का 50,000 रुपयाचं जास्तीचं बजेट आम्ही एका घरासाठी देणारे। मी त्यांचं त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने कौतुक करणार आहे। परंतु काही बाबतीमध्ये मी मुद्दाम अध्यक्ष महोदय, माझ्या वैजापूर विधानसभा मतदारसंघाच्या वतीने, गंगापूर विधानसभा मतदारसंघाच्या वतीने त्या ठिकाणी मुद्दाम काही मागण्यांचा त्या ठिकाणी समावेश हो असं सन्माननीय अजितदादांना त्या ठिकाणी मुद्दाम अर्थमंत्री म्हणून त्या ठिकाणी मी विनंती करणार आहे। का या ठिकाणी दादा, मी एक शिक्षक माणूस आहे, एक प्राध्यापक माणूस आहे, आणि म्हणून माझं पहिलं लक्ष या ठिकाणी मी मुद्दाम आपल्याकडे केंद्रित करू इच्छितो का आजही जर छत्रपती संभाजीनगरमध्ये जर पाहिलं तर जवळजवळ 2,200 त्या ठिकाणी शाळा खोल्या पडलेल्या अवस्थेमध्ये। आणि म्हणून त्या ठिकाणी आपल्या अर्थसंकल्पामध्ये शाळेच्या इमारतीच्या बांधकामासाठी आपण विशेष करून त्या ठिकाणी अर्थसंकल्पामध्ये मला वाटतं कुठे समावेश झाला नसेल असेल, परंतु शाळा बांधकामासाठी जर आपण जर विशेष करून त्या ठिकाणी बजेट जर टाकलं तर जे आज पत्र्याच्या त्या ठिकाणी शाळा खोल्या भरतात तर त्या ठिकाणी चांगल्या इमारती आमच्या शाळेला त्या ठिकाणी पूर्ण होईल। दादा, या ठिकाणी अत्यंत चांगला नदी जोड प्रकल्प त्या ठिकाणी आपण मांडला। या ठिकाणी त्याचा फायदा आमच्या गोदावरी नदीला होणार आहे, जायकवाडीला होणार आहे। आणि याच्यामुळं या ठिकाणी गोदावरी खोरे जे तुटीचं खोर आहे तर या नदी जोड प्रकल्पामुळं ते तुटीचं खोर त्या ठिकाणी निश्चित दूर होण्यासाठी मदत होईल। परंतु अध्यक्ष महोदय, त्याला जोडून काही प्रश्न या ठिकाणी मी माझ्या मतदारसंघातले मांडत असताना सांगेल का माझ्या मतदारसंघामध्ये रामकृष्ण गोदावरी उपसा जलसिंचन योजना आहे आणि रामकृष्ण गोदावरी उपसा जलसिंचन योजनेचं जे मुद्दल 64,25,59,000 रुपयाचं कर्ज होतं, हे आपल्या युती सरकारने पुरवणी नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये पुरवणी बजेट दिलं आणि माझ्या 15 गावाचं त्या ठिकाणी पूर्णपणे कर्ज माफ झालं। परंतु अध्यक्ष महोदय, आजही जर त्या ठिकाणी पाहिलं तर ही योजना जलसंपदाकडे हँडओव्हर झाली आणि जर त्या ठिकाणी जर पूर्णपणे जर पाहिलं तर नवीन योजना करण्यासाठी 1,000 कोटी रुपये लागेल, तर आपण 64 कोटीमध्ये ती योजना आपल्याकडे हँडओव्हर करून घेतली। परंतु ही योजना जर चालू करण्यासाठी जर पैसे जर मिळाले तर एक नदी जोड प्रकल्पासाठी एक नाविन्यपूर्ण योजना माझ्या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी होईल। त्यासोबत मन्याडची उंची वाढवण्याचा विषय आणि म्हणून ते सुद्धा त्या ठिकाणी विचारात घ्यावं। चांदेश्वरीचा विषय ते सुद्धा आपण प्रामुख्याने त्या ठिकाणी विचारात घेऊ। अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये खूप चांगल्या योजना सन्माननीय अजितदादांनी आपल्या अर्थसंकल्पामध्ये मांडल्या, परंतु मी मुद्दाम एक शेतकऱ्याचं पोरग म्हणून मुद्दा मी त्या ठिकाणी सांगेल का जेव्हा जेव्हा मी ग्रामीण भागामध्ये जातो, जेव्हा जेव्हा मी फिरतो, सभेच्या निमित्ताने म्हणा, भेटीच्या निमित्ताने म्हणा आणि संवाद साधतो, तेव्हा मला शेतकरी नेहमी करता एकच प्रश्न विचारता का या ठिकाणी महायुतीचं सरकार आहे, तिन्ही नेत्यांनी त्या ठिकाणी जर ठरवलं तर निश्चित आमच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल का? आणि म्हणून मी दादांना विनंती करणारे, दादा का शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये कर्जमाफीच्या योजनेवरती आपण अर्थसंकल्पामध्ये जरी आता एवढे जरी त्या ठिकाणी नमूद केलं नसलं, परंतु पुरवणीमध्ये का होईना परंतु कर्जमाफी त्या ठिकाणी देणं किती आवश्यक आहे हे त्या ठिकाणी प्रामुख्याने त्या ठिकाणी पाहण्याची गरज आहे। अध्यक्ष महोदय, या ठिकाणी बऱ्याच आमदारांनी, सन्माननीय सदस्यांनी त्या ठिकाणी लाडक्या बहिणीचा विषय त्या ठिकाणी घेतला का लाडक्या बहिणीला 1,500 रुपये प्रतिमा देण्याचं
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण म्हणून आपण त्या ठिकाणी जाहीर केलं. आणि जेव्हा त्या ठिकाणी विधानसभा लागली तेव्हा प्रत्येकाची कॉम्पिटिशन चालू झाली का 1000, 1500च्या ऐवजी 2100 रुपये, 3000 रुपये. परंतु मी दादांना विनंती करणार आहे, दादा का सगळ्या लाडक्या बहीण आपल्या शब्दाची वाट पाहत आहे का 1500 रुपयाचं आमचं 2100 रुपये त्या ठिकाणी कधी होईल. मागील वेळेस 46,000 कोटीची तरतूद झाली. कुणीतरी बोललं का 33,000 कोटी वाटले. परंतु या ठिकाणी युती सरकारने 1500 रुपये का होईना दिले, हे तितकंच त्या ठिकाणी महत्वाचं आहे. नुसतं फक्त घोषणा केली नाही, परंतु 1500 रुपये का होईना दिले. आणि आज आमच्या लाडक्या बहिणीला या तिन्ही मोठ्या भावांचं, मग शिंदे साहेब असू द्या, फडणवीस साहेब असू द्या, अजितदादा असू द्या, या तिघांवरती सुद्धा आमच्या लाडक्या बहिणीचा भरोसा आहे का हे तिघही निश्चित आमचा पगार, आमचा अनुदान प्रतिमाह 2100 रुपये करतील. ही 100% खात्री आमच्या लाडक्या बहिणीला प्रामुख्याने त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून ते सुद्धा या ठिकाणी मी मुद्दाम सांगेन. अध्यक्ष महोदय, या निमित्ताने मी 2-3 गोष्टीवरती परत एक विचार सांगणार आहे का वैजापूरमध्ये रोजगार निर्मितीसाठी जर MIDC जर लवकरात लवकर चालू जर झाली तर आपण जे नवीन MIDCचं धोरण त्या ठिकाणी आणलं तर माझ्या मतदारसंघामध्ये MIDC ची जागा त्या ठिकाणी आता उपलब्ध झालेली आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी उद्योग मंत्री जरी नसले, परंतु जर वैजापूर सारख्या ठिकाणी नवीन जर MIDC नवीन उद्योग जर त्या ठिकाणी आले तर माझ्या दोन्ही तालुक्याचा रोजगाराचा प्रश्न मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी सुटणार आहे. अध्यक्ष महोदय, रोजगार निर्मितीच्या बाबतीमध्ये वैजापूरमध्ये कापसाचं खूप मोठं प्रमाण आहे. माझ्याकडे जवळजवळ जिनिंग प्रेसिंग जर मोजल्या तर 12-13 ठिकाणी जिनिंग प्रेसिंग त्या ठिकाणी चालू आहे, परंतु एकही सूतगिरणी नाही. आणि म्हणून नवीन एक सूतगिरणीची मागणी रोजगार निर्मितीच्या निमित्ताने आणि एक नवीन औद्योगिक धोरणाच्या निमित्ताने या ठिकाणी आपल्या समोर या ठिकाणी मी मांडणार आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी ग्रामपंचायतचे कर्मचारी, मग त्यामध्ये पाणी पुरवठा करणारे कर्मचारी असेल का ज्याला आपण 10,500 रुपये देतो, 10,900 रुपये देतो, परंतु प्रत्यक्षपणाने कॉन्ट्रॅक्टर बरेच रक्कम त्या ठिकाणी ज्याला आपण अग्रीमेंट केलेला आहे, बरीच रक्कम तो मध्यस्थी त्या ठिकाणी कमी करून आमच्या कर्मचाऱ्याला त्या ठिकाणी पगार करतोय. आणि मग जेवढं किमान अनुदान, किमान वेतन कायद्यानुसार त्याला जेवढं मानधन देणं त्या ठिकाणी अपेक्षित आहे ते डायरेक्ट त्याच्या अकाउंटला त्या ठिकाणी गेलं पाहिजे, अशी एक नवीन मागणी या ठिकाणी मी करणार आहे. ग्रामविद्युत व्यवस्थापक, आज जर आम्ही पाहिलं तर ऊर्जा खात्याला प्रत्येक गावाला वायरमन नाही, प्रत्येक गावाला वायरमन नाही, लाईनमन नाही. आणि आपला संपूर्ण कारभार हा ग्रामविद्युत व्यवस्थापकाकडे त्या ठिकाणी. आणि मग ग्राम विद्युत व्यवस्थापकाला आपण 5,000 रुपयाचं मानधन देतो. आणि म्हणून किमान वेतन कायद्यानुसार या ग्राम विद्युत व्यवस्थापकाला 15,000 रुपयाचं मानधन द्यावं, अशी प्रामुख्याने या अर्थसंकल्पाच्या निमित्ताने मी मागणी करणार आहे. आरोग्य सेवक, अध्यक्ष महोदय, गेल्या 10 वर्षापासून टेम्पररी 5,000 रुपयावरती आपण काही आरोग्य कर्मचाऱ्याची भरती त्या ठिकाणी केली. महिन्याला आपण त्यांना 5,000 रुपये देतो, परंतु मी विनंती करणार आहे का त्यांना सुद्धा आपण एक 15,000 रुपयाचं मानधन त्या ठिकाणी द्यावं, ही प्रामुख्याने त्या ठिकाणी मी निश्चित मागणी करीन. अध्यक्ष महोदय, घराच्या किमतीच्या बद्दल या ठिकाणी 50,000 रुपयाचं त्या ठिकाणी जास्त किंमत देण्याचं 1,58,000 रुपयाच्या ऐवजी 50,000 रुपये वाढीव देण्याचा निर्णय झाला. परंतु शहराच्या तुलनेमध्ये ग्रामीण भागामध्ये आपण प्रत्येकी घराला जे पैसे देतो ते कमी आहे. आणि म्हणून शहरामध्ये जेवढे पैसे आपण देतो एका घरासाठी, तेवढेच पैसे ग्रामीण भागामध्ये त्या ठिकाणी द्यावं, ही प्रामुख्याने या ठिकाणी मी मागणी करतो. आणि बोलण्यासारख्या अनेक गोष्टी, परंतु या निमित्ताने सन्माननीय अजितदादा पवार साहेबांनी जो अर्थसंकल्प मांडला हा निश्चित चांगला अर्थसंकल्प आहे, सर्व घटकांचा समावेश करणारा अर्थसंकल्प आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हरी. आमदार जयंत पाटील साहेब. अध्यक्ष महोदय, माननीय अजित पवार दादांनी जो अर्थसंकल्प मांडला त्या चर्चेत भाग घेण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय, आज छत्रपती संभाजी महाराजांची पुण्यतिथी आहे. त्यांच्या पवित्र स्मृतीला विनम्र अभिवादन करतो.
या ठिकाणी छत्रपती शिवाजी संभाजी महाराजांनी स्वराज्याच्या रक्षणासाठी बलिदान दिलं. 201 लढाया त्यांनी केल्या आणि कधीच त्यांनी पराभव पाहिला नाही. त्यांचा पराभव झाला तो त्यांच्यात फितुरी झाल्यावर झाला. आपल्याच लोकांनी त्यांना दगा दिला आणि त्यांना अटक झाली. आज त्यांच्या पवित्र स्मृतीला मी अभिवादन करतो आणि माझं भाषण सुरू करतो. अध्यक्ष महोदय, राज्याचे उपमुख्यमंत्री यंदा विक्रमवीर ठरलेले आहेत. कारण अजितदादांनी 11वा अर्थसंकल्प मांडला. याबद्दल सावरकर मी त्यांचं अभिनंदन करतोय. तुम्ही मध्ये बोलू नका. अध्यक्ष महोदय, त्यांचं अभिनंदन करत असताना या अर्थसंकल्पाचं वर्णन करत असताना दुर्दैवानं मला हे सांगावं लागतंय की बडा घर आणि पोकळ वसा. अध्यक्ष महोदय, 237 आमदारांचं बहुमत सरकारच्या मागे आहे आणि ज्यांनी बहुमत दिलं ते फार आशा करून त्या दिवशी टेलिव्हिजनच्या समोर महाराष्ट्रातली जनता बसलेली होती. त्यांना पदरी निराशा आली. अनेक महापुरुषांचा उल्लेख दादांनी केला, त्यांना वंदन करतोच मी. पण त्यातही त्यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा उल्लेख केला. अहिल्यादेवी होळकरांनी धार्मिक स्थळांना मोठी मदत केली, शेतकऱ्यांना भरभरून मदत केली. या त्यांचं नावाचा उल्लेख केला म्हणून हा प्रश्न आहे की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी अर्थसंकल्पाने अध्यक्ष महोदय काही दिलं नाही. पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या खजिन्यामध्ये पेशव्यांना कर्ज देण्याची ताकद होती. महाराष्ट्र राज्याच्या खजिन्याची आज काय अवस्था आहे? आणि आज आपण महापालिकेला देखील कर्ज देऊ शकत नाही अशी आपली परिस्थिती आहे. कारण आपणच एवढं कर्ज काढलेलं आहे की 2021 साली आपल्यावरचं कर्ज 5,19,000 कोटी होतं. या वर्षी ते 9,32,000 कोटीपर्यंत पोहोचणार आहे. दादांनी कविता दिली. कविता महाराष्ट्र आता थांबणार नाही म्हणून आहे. पण मी विचार करायला लागलो की कविता काही सुचते का बघावं. मला जरा शंभूराजे एवढी मी काही कवीच्या मार्गावरचा नाहीये, पण तरी 4 ओळी सुचले आहेत. सज्जन आता जगणार नाही, दुर्जन आता मरणार नाही, महाराष्ट्र आता थांबणार नाही, गुन्हेगारी थांबणार नाही, रक्तपात रोखणार नाही, महाराष्ट्र आता थांबणार नाही, पक्षफोडी करून आम्ही दमणार नाही, जनतेच्या सेवेत आम्ही रमणार नाही, महाराष्ट्र आता थांबणार नाही, आश्वासने पूर्ण करणार नाही, विकासाची वाट धरणार नाही, महाराष्ट्र आता थांबणार नाही, रोजगार देणार नाही, शिक्षण व आरोग्याची सेवा सुधारणार नाही, महाराष्ट्र आता थांबणार नाही. अध्यक्ष महोदय, मागच्या वेळच्या भाषणामध्ये दादांनी तुकाराम महाराजांचे अभंग उद्धृत केलेले होते. पण यावेळी मात्र तुकोबांना थोडस दादांनी दूर केलेलं आहे मुनगंटीवार साहेब. आणि प्रश्न असा आहे की का दादा इतके तुकोबांच्या पासून दूर केले. पण ठीक आहे, ते काय हरकत नाही. पण तुकोबाच्या बरोबर आता एकनाथालाही दूर सारायचा प्लॅन तयार केलेला आहे. कारण अध्यक्ष महोदय, एकनाथरावांनी जे काही निर्णय घेतलेले, आनंदाचा शिधा आहे, ज्येष्ठ नागरिक तीर्थाटन योजना आहे, याला काय उल्लेख सभा या अर्थसंकल्पात दिसत नाही. अध्यक्ष महोदय, आणि त्यामुळं या अर्थसंकल्पाचं हे देखील एक वैशिष्ट्य आहे. पण खरं म्हणजे अध्यक्ष महोदय, आपल्याला माहिती आहे, आपण मराठवाड्यातले आहात. आपल्या प्रभू रामांचा उल्लेख भाषणात झाला. रामटेकला सांस्कृतिक महोत्सव करणार आहे. पण अध्यक्ष महोदय, आपण असं म्हटलं जातं की रघुकुल रीत सदा चली आहे, रघुकुल रीत सदा चली आहे, प्राण जाए पर वचन न जाए.
विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी जी वचनं आपण महाराष्ट्राला दिली, माझ्याकडं मोठा गठ्ठा आहे, याच्यात संकल्प पत्र 2024चा महाराष्ट्र असेंब्लीचा, त्यातलं एकही आश्वासन अध्यक्ष महोदय पूर्ण झालं नाही. अध्यक्ष महोदय, कोरोनाच्या काळात ज्या शिवभोजन थाळीने लाखो लोकांना आधार दिला, जी भुजबळ साहेबांनी सुरू केलेली, त्यांच्या कल्पनेतनं आलेली ही थाळी बंद करण्याचा निर्णय होऊ नये एवढी अपेक्षा करतो. तुम्ही म्हणताय खाली बसून म्हटलाय, तेही मी हे करतो. पण अध्यक्ष महोदय, आज राज्याची अवस्था, अर्थव्यवस्था $1 ट्रिलियन करण्याचं माननीय मुख्यमंत्री महोदय सतत सांगतात. मी अनेक वेळा सांगितलं की त्यासाठी आपला विकासवाढीचा वेग अध्यक्ष महोदय 14-15% गेला पाहिजे. मागच्या वर्षी 8% होता, तो आता 7.3% वर खाली आला. त्यामुळे $1 ट्रिलियन अर्थव्यवस्था कशी होणार आणि कधी होणार याचा हिशेब केला तर जे उद्दिष्ट सरकारने ठेवलंय त्याच्यापेक्षा कदाचित दुप्पट तिप्पट कालावधी आपल्याला या व्यवस्थेला पोचायला जाईल असं मला वाटतंय. अध्यक्ष महोदय, माननीय अजितदादांनी आणखीन एक मोठा विक्रम केलेला आहे. मला जेवढं माहिती आहे तेवढं बघितलं तर आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये एवढा महसुली तुटीचा अर्थसंकल्प कुणी सादर केला नव्हता. 45,891 कोटीची महसुली तूट दादांनी सभागृहासमोर मांडलेली आहे. हा अर्थसंकल्प मांडत असताना एवढी प्रचंड तूट अध्यक्ष महोदय, मागच्या 20,000 कोटीची 26,000 कोटी झाली. म्हणजे आता ही जी काही 45-46,000 कोटीची तूट आहे ती सुधीर भाऊ कदाचित 50,000 कोटीवर जाऊ शकते किंवा 60,000 कोटीवर जाऊ शकते. आणि त्यामुळं प्रचंड मोठी तूट अर्थसंकल्पात केली आहे. हा एक नवा विक्रम महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पातला आहे असं मला म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. अध्यक्ष महोदय, नवीन रोजगार निर्मितीसाठी काही भरीव तरतूद नाही, नव उद्योजकांच्यासाठी काही नाही, आदिवासींच्यासाठी काही नाही, तरुण तरुणींसाठी काही नाही, ज्येष्ठ नागरिकांसाठी काही नाही. त्या महिलांच्या 1,500 रुपयाचे पैसे जे दिले त्यातनं ते आदिवासींच्या बजेटमधूनही काही पैसे घेतलेत आणि एससी सामाजिक न्याय विभागाकडूनही काही पैसे घेतले, म्हणजे तिकडेही काही बोजा टाकलेला आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, काही हरकत नाही, शेवटी महिलांची योजना आपण जाहीर केलेली आहे, ती सतत कायम ठेवायला वेगवेगळ्या ठिकाणाहून आपण पैसे मिळवण्याचा प्रयत्न करताय, त्याच्यात माझी काही तक्रार नाही. पण एससी आणि एसटी या बजेटमधूनही आपण आता तिकडं पैसे इकडे वळते करतोय, याची नोंद अध्यक्ष महोदय घ्यावी. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे सामान्य माणसाचं स्वप्न असतं घर मिळावं, 4 चाकी गाडी घेऊया. पण अध्यक्ष महोदय, या सगळ्यांच्यावर आता कर दादांनी त्यांच्या पार्ट 2च्या भाषणात वाढवलेले आहेत. आता नवीन औद्योगिक धोरण आणणार आहेत. या धोरणात मी यापूर्वी 2-3दा सांगितलं, दादांनी नोंद घ्यावी की हे धोरण करताना महाराष्ट्रातली जी माफियागिरी चालते, उद्योजकांना आणि इन्व्हेस्टरना त्रास देण्याची, स्थानिक नेत्यांचे गुंड गुंतवणूकदारांच्या दारात जाऊन सिमेंट, सळी, स्टील, कामगार आमचेच घेतले पाहिजेत असे दम देतात, या सगळ्याला काही मज्जाव करण्यासाठी त्या औद्योगिक धोरणात एक विशेष क्लॉज घालण्याचा प्रयत्न दादा आपण करावा अशी माझी आपल्याला विनंती आहे. मराठवाड्याच्या विकासासाठी काही याच्यात फारसं भरीव नाही आहे. त्या वळण योजना त्या आमच्या वेळी सुरू झालेल्या मांजरपाडा धरण भुजबळ साहेबांच्या पाठपुराव्यानं बरंचसं पूर्ण झालं. ते अध्यक्ष महोदय, ते प्रकल्प चालूच आहेत. पण मराठवाड्याला विशेष काय तर त्याचं चित्र या बजेटमध्ये आम्हाला कुठं दिसलं नाही. अध्यक्ष महोदय, कोरोनासाठी आपण फार आरोग्याकडे कोरोनापासून जास्त लक्ष द्यायला लागलो. आता ह्या सरकारने लक्ष देणं गरजेचं होतं. आता 11,728 कोटी रुपयाची मागच्या वर्षीची प्रोव्हिजन एकदम 3,827 कोटीवर आली. मला याचं कारण जर उत्तराच्या भाषणात कळलं की एवढी कमी आपण आरोग्यावर जर खर्च करायला लागलो तर याचा अर्थ एक की आरोग्याच्या सेवा परिपूर्ण आहेत महाराष्ट्रभर. नवं कोणतंही GBS सारखं जर आपल्यावर आव्हान आलं तर आपण ते सहज लिहिल्यागता
परत पाठवू शकतो असा आत्मविश्वास असेल तर आमची काय हरकत नाही. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मी एवढंच सांगेन की अध्यक्ष महोदय, आज आपल्या सरकारमध्ये आपण बऱ्याच गोष्टी अशा आहेत की आपण फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंटचा डंका वाजवतो, जीडीपीचा डंका वाजवतो. 23-24 साली मी परवाही सांगितलं की 23-24च्या अनुसार दरडोई उत्पन्नात भारतात आपण कमी आहोत, खाली गेलेलो आहोत. गुजरात आपल्यापेक्षा वर गेलेला आहे. याची नोंद सरकारने घ्यावी. तर आम्हाला आरोप केला जातो की आम्ही गुजरातचं कौतुक करतो. आम्ही गुजरातचं नाही कौतुक करत. आम्ही तुम्हाला जागा करण्याचा प्रयत्न करतोय की ते आपल्या फार पुढे जायला लागले आहेत. एवढीच आमची त्यात भूमिका आहे. अध्यक्ष महोदय, आज या ठिकाणी जीडीपी मध्ये देखील देशाच्या जीडीपी मध्ये आपला 2% आपला पोर्शन कमी झालेला आहे. हेही गंभीर आहे. आणि केंद्र सरकारने सांगितलेलं आहे की महाराष्ट्राची ग्रोथ स्टॅग्नंट झालेली आहे. मॅन्युफॅक्चरिंग आणि सर्व्हिस सेक्टरमध्ये आपल्या ग्रोथला घट झालेली आहे. लेबर फोर्स पिरियडिक सर्वे 2023-24 ने महिलांच्या बेरोजगारीत आता वाढ झालेली आहे असंही देखील आकडेवारी पुढे आलेली आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी एवढंच सांगेन की आपण थोडंसं जागं होण्याची गरज आहे. ठीक आहे, आपल्या भाषणात आपण प्रचंड मोठे प्रकल्प जाहीर केलेले आहेत, पण त्या प्रकल्पासाठी निधी किती देणार, प्रत्येक प्रकल्पाची कॉस्ट काय, शेवटी हा अर्थसंकल्प आहे. मुख्यमंत्र्यांनी एखादं भाषण केलं आणि सांगितलं आम्ही इकडून तिकडे टनेल करणार आहे, माझी तक्रार नाही. पण ज्यावेळी अर्थसंकल्पात सांगितलं जातं की 4 टनेल आहेत, कोस्टल रोड आहे, महाराष्ट्रात आणखीन कुठं कुठं प्रोजेक्ट करणार आहे, तर त्याची टोटल कॉस्ट काय, त्यात आमचं सरकार किती गुंतवणूक करणार आहे आणि किती कालावधीत प्रोजेक्ट पूर्ण करणार आहे, याचा तपशील जर सभागृहाला मिळाला तर अधिक बरं होईल असं मला वाटतं. अध्यक्ष महोदय, मी मगाशी जसं महसुली तुटीचं सांगितलं तसं राजकोषीय तूट देखील अध्यक्ष महोदय 1,10,000 कोटीहून आता 1,36,000 कोटीवर गेली. म्हणजे 1.5 लाखावर जाणारच ती अध्यक्ष महोदय बाय द एंड ऑफ दिस फायनान्शियल इयर. आणि त्याचा अर्थ असा आहे की आपण प्रचंड मोठ्या प्रमाणात, म्हणजे आता 9,32,000 कोटी रुपयाचं कर्ज जर असेल तर आपण आता आपला आर्ग्युमेंट काय आहे, आम्ही फक्त 18-19% पोहोचलोय, 25% पोहोचलो तरी चालतं. मला मान्य आहे, चालतं. पण त्याने मग प्रायोरिटी सेक्टर परिणाम त्याच्यावर होतो. गोरगरिबांना जे निधी मिळण्याची आवश्यकता असते, मदत मिळण्याची आवश्यकता असते, ते सगळे सेक्टर मध्ये कपात होते आणि मग ठराविक सेक्टरला नाईलाजाने पैसे द्यावे लागतात. ती पाळी येणार नाही आणि महाराष्ट्राचा समतोल विकास व्हावा. आता आपण मराठवाडा आणि विदर्भाच्या बॅकलॉग मधून जवळपास बाहेर यायला लागलोय. तर आता नवीन बॅकलॉग सुरू करायचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. म्हणजे रस्ते विकासाच्या निमित्ताने जो बॅकलॉग आहे तो एकदा महाराष्ट्रात कॅल्क्युलेट केला तर कदाचित असं लक्षात येईल, समृद्धी महामार्गाच्या पलीकडे विदर्भाला दुसरा नवा बॅकलॉग हा जो तयार झालेला आहे त्याच्यात विदर्भाला आणि मराठवाड्याला आणि खास करून खानदेशला या इन्फ्रास्ट्रक्चरचे फायदे किती मिळाले याचा अभ्यास केला तर उत्तर नकारात्मक येण्याची शक्यता आहे. अध्यक्ष महोदय, आज आपण डबल इंजिन सरकार म्हणतो, आमचं ऑब्जेक्शन नाही. पण निवडणुकीच्या आधी डबल इंजिन सरकारच्या नावाने आपण लोकांना आव्हान करतो. पण निवडणूक संपल्यानंतर केंद्र सरकारकडून जी ग्रांट्स इन एड येते ती अध्यक्ष महोदय लगेच कपात होते. त्यामुळं मागच्या वेळी आपल्याला अध्यक्ष महोदय 23-24 ला 65,444 कोटी आले, 24-25 ला एकदम 52,000 कोटी रुपये आले. अध्यक्ष महोदय, आपल्या टॅक्स मधला वाटा 69,000वरून 77,000 कोटीवर गेला. म्हणजे आपण कॉन्ट्रीब्युशन केंद्र सरकारच्या टॅक्स मध्ये जे काही देशात कर गोळा होतो त्यात आपलं कॉन्ट्रीब्युशन जास्त असताना देखील केंद्राकडून येणारी मदत कमी व्हायला लागली आहे. ही खरं म्हणजे अध्यक्ष महोदय चिंतेची बाब आहे. महागाई कमी करण्यासाठी काही ठराविक याच्यात ठोस उपाययोजना असतील असं वाटलं, तेही नाही. एक्सपोर्ट मध्ये घट होते, हाही दुसरं आव्हान आपल्या सर्वांच्या समोर आहे. मुंबईचं पर कॅपिटा इन्कम चांगलं आहे, मुंबईचा विकास झाला पाहिजे, त्यात काही आमची तक्रार नाही. पण बिग तिकीटचे ज्या योजना प्रोजेक्ट्स मोठे मोठे जाहीर केले अध्यक्ष, आज महाराष्ट्रात परिस्थिती काय, कॉन्ट्रॅक्टर बोर्ड लावायला लागलेत की आम्हाला जेवढे पैसे आले तेवढे आम्ही काम केलेलं आहे, पुढचे पैसे आले तर आम्ही पुढचं काम करू.
अशी महाराष्ट्रात कॉन्ट्रॅक्टरांची सरकारबद्दल गैरविश्वास निर्माण झालेला आहे. कॉन्ट्रॅक्टर आंदोलन करायला लागले आहेत. जिल्ह्यामध्ये कॉन्ट्रॅक्टर उपोषणाला किंवा धरणं धरायला बसलेले आहेत. मग एवढं चांगलं जर सगळीकडे असेल तर मग त्यांचे पेमेंट कधी मिळणार? हाही दुसरा अध्यक्ष महोदय माझा प्रश्न आपल्याला आहे. आणि अध्यक्ष महोदय, मी तुम्हाला सांगितलं की विविध जिल्ह्यात डिस्पॅरिटी इतकी मोठी तयार करतोय आपण की मुंबईचं दरडोई उत्पन्न 4.5 लाख आहे आणि नंदुरबारचं 1.5 लाख आहे. मग मुंबईच्या जवळ नागपूर, रायगड, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, पालघर हे बऱ्यापैकी आहेत. पण बाकी सगळ्या जिल्ह्यांचं दरडोई, तुमच्या जालना जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न बघा अध्यक्ष महोदय, फार कमी आहे. त्यामुळं या ठिकाणी ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स मध्ये देखील दुसरे जिल्हे मागे जायला लागलेले आहेत आणि ठराविक जिल्ह्यांच्यावरच भर आहे. हे अध्यक्ष महोदय आपण लक्षात घेतलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, 45,000 पानंद रस्ते बांधणार असा उल्लेख आहे. प्रोव्हिजन आहे का? प्रोव्हिजनच नाही. 45,000 पानंद रस्ते बांधणार असेल तर किमान एक 10,000 कोटी रुपये तरी दादा उत्तराच्या भाषणात या पानंद रस्त्यांसाठी आपण ठेवाल अशी अपेक्षा करतो. अंगणवाडी आशा सेविकांना 15,000 रुपये पगार करणार होते, कमिटमेंट आहे जाहीर, काही उल्लेख नाही. शेतकरी सन्मान निधी योजनेसाठी मुख्यमंत्र्यांनी 3,000 रुपये देणार म्हणून जाहीर केलं. बजेटमध्ये दादा याचा उल्लेखच नाही. त्याचं काय करायचं? कारण मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली म्हटल्यावर आपल्याला द्यावेच लागतील, त्याला काय आता ऑब्जेक्शन घेता येणार नाही. ओल्ड एज पेन्शन 1500ची 2100 करणार म्हणून उल्लेख होता. धान उत्पादक शेतकऱ्यांना 25,000 प्रति हेक्टर बोनस देण्याचं आश्वासन होतं. घरांचं उद्दिष्ट 22 सालीच पूर्ण ते सरकार करणार होतं. आज परत आपण 23-24 साली 5,156 कोटी रुपये गृहनिर्माणवर खर्च करतोय. पण अध्यक्ष महोदय, आपण सांगतोय की नवीन धोरण आणून उरलेली घरं आम्ही पूर्ण करणार. म्हणजे मागे ज्या मोठमोठ्या केंद्राने घोषणा केलेल्या त्या घोषणात अजून घरं पूर्ण झाली नाहीत, म्हणून आता आपण परत आपल्याकडूनही त्याच्यात हे करतोय. पण अध्यक्ष महोदय, घरं बांधण्याची घोषणा मोठी आहे, पण बजेटरी प्रोव्हिजन मध्ये मागच्या वेळी 6,236 कोटी होते, पण प्रत्यक्षात 4,414 कोटी खर्च झाले. आता बजेटमध्ये त्याच्यापेक्षा 4,300 कोटीवर आपण खाली आलोय. घरं बांधायची आश्वासनं मोठी मोठी देतो आपण, पण बजेटरी प्रोव्हिजन कमी होते आहे, हे चिंतेची बाब आहे अध्यक्ष महोदय. पाणी पुरवठ्याची गोष्ट तशीच आहे. आमचे गुलाबराव पाटील साहेब दिसत नाही तिथं. अध्यक्ष महोदय, 23-24 साली 8,532 कोटी खर्च झाले. मागच्या आर्थिक वर्षात 7,091 कोटी खर्च झाले, तरतूद होती. 7,000च कोटी खर्च झाले आणि आता मात्र 6,914 कोटी रुपयावर गुलाबराव पाटलांची बोळवण करण्यात आलेली आहे. अध्यक्ष महोदय, परिस्थिती काय तर 18,000 कोटी रुपयाची बिलं पाणी पुरवठा खात्याची द्यायची पेंडिंग आहेत. 18,000 कोटी रुपये. प्रोव्हिजन आहे 6,000 कोटी रुपयाची. 18,000 कोटीची बिलं प्रलंबित आहेत. जलजीवन मिशनची केंद्रीय स्कीम आहे आणि अध्यक्ष महोदय, आमच्याच जिल्ह्यात सांगली जिल्ह्यातलं काम हे सांगतो, 100 कोटी रुपये मागितलेले जिल्ह्यातून, पण प्रत्यक्ष 12 कोटी रुपये मंजूर करण्यात आले. आणि गमतीचा भाग असा आहे की 20 कोटीचे बिले अजून प्रलंबित आहेत. म्हणजे अध्यक्ष महोदय, परिस्थिती बिकट आहे. आदिवासी विभागाच्या मध्ये देखील निधी जो खर्च झालेला आहे डिसेंबर पर्यंत, तो 1/3 खर्च झालेला आहे. जेवढी प्रोव्हिजन होती त्याच्या 1/3 खर्च झालाय. SC, ST, OBC समाजाच्या खर्चात देखील 5,000 कोटी रुपयाची कपात मागच्या वर्षीच्या बाबतीत दिसते आहे. कौशल्य विकासाती 10,000 कोटी रुपये खर्च कमी केलेला आहे. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, माझी आपणाला विनंती आहे की अर्थसंकल्पात भाषा उत्तम आहे, पण जे आपले नेहमीचे रुटीन प्रोग्राम आहेत ते अफेक्ट व्हायला लागलेले आहेत. मला आठवतं 95 ते 99 युतीचं सरकार होतं, असाच बोजा वाढत गेला आणि त्यानंतर प्रायोरिटी सेक्टर जे आहेत त्याच्यावर फार मोठा परिणाम झाला. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आपण आपल्या लाडक्या बहिणींना मत हे 1,500 रुपये देणार आहोत, दिले पाहिजे, देताय तुम्ही, चांगली गोष्ट आहे. मी असं म्हणणार नाही की आता ते 2100 रुपये लगेच तुम्ही द्या, कारण तुमची परिस्थिती बघितल्यावर, अर्थसंकल्प वाचल्यावर मला ते धाडस होईना की तुम्ही आता 2100 रुपये देऊ शकाल अशी. त्यामुळे 1,500 रुपयावर भागले तर 1,500 रुपये सगळ्यांना द्या. माझी कळकळीची विनंती आहे अभिमन्यू पवार, एकाही महिलेचं नाव कमी करू नका. त्या काय मागे लागलेल्या नव्हत्या. तुम्ही जाऊन त्यांची घरात बसून जाऊन अर्ज भरले.
स्लॅबचं घर आहे, एअर कंडिशन घर आहे, टीव्हीचं आहे का, 2 चाकी आहे का 4 चाकी आहे, हे आता चौकशी करणं बरोबर नाही. त्यांनी मतदान केलं, निवडून दिले, तुम्ही सगळे निवडून आला, आम्ही चुकून निवडून आलो, पण तुम्ही पक्के त्यामुळेच निवडून आला. त्यामुळं तुम्हाला निवडून आल्यानंतर आता त्यांना कमी करणं म्हणजे निकष लावणं, हे एकही महिला सगळ्या नाही तर त्या झाशीच्या राणी होतील आणि मग ते फार पंचायत अभिमन्यू पवार गावाकडे जाताना होईल. त्यामुळं कुठल्याही महिलेचं नाव कमी करू नये अशी आमची कळकळीची विनंती आहे. अध्यक्ष महोदय, 17 महामंडळ स्थापित केली निवडणुकीच्या आधी, 18. प्रत्येक महामंडळाला 50 कोटी रुपये देऊ असं सांगितलं राज्यपालांच्या भाषणात. आता मला असं वाटलं की बाबा काहीतरी दादा जाहीर करतील. काहीच खर्च या सरकारने याच्यात आता धरला नाही आणि त्या सगळ्या जी काही लहान लहान समाज आहेत ते आणि त्यांच्या, मला तर असं कळलं दादा की कंपन्या करणार आहे, म्हणजे महामंडळाच्या अंतर्गत कंपन्या करणार आहेत. मग कंपन्या स्वतंत्र महामंडळ नाही, त्यामुळं ते स्वतंत्र महामंडळ करण्याचं जे इम्प्रेशन जनतेत दिलेलं होतं छोट्या छोट्या समाजांना, त्या छोट्या छोट्या समाजालाही फसवल्यासारखं होईल. त्यामुळं सगळ्यांची महामंडळ करा. असं एका महामंडळाच्या अमरेल्याच्या खाली खाली ओबीसी महामंडळाखाली 10-12 खालच्या कंपन्या करणं, हे दिस इज नॉट फेअर. आपली कमिटमेंट आहे, महामंडळ करतो, 50 कोटी रुपये देतो आणि ते देण्याचं काम दादा करतील. दादा कधीही दिलेला शब्द मोडत नाही, तशी दादांची हे आहे, ख्याती आहे. आणि म्हणून दादा नक्की मला वाटतं की या 17-18 महामंडळांना 50-50 कोटी रुपयाप्रमाणे 900 कोटी रुपये त्यांच्या उत्तराच्या भाषणात जाहीर करतील. कंपन्यांच्या मार्फत कारभार झाला तर घोटाळा होईल, ती महामंडळच व्हावीत अशी आमची आग्रहाची मागणी आहे. पण तो निर्णय शेवटी तुम्ही केला पाहिजे. शेतकऱ्यांची ग्रोथ रेट, एकच सेक्टर आहे असा साहेब की ज्याच्यात शेतकरी शेती, ज्याच्यात यंदाचा ग्रोथ रेट चांगला आहे. म्हणजे सर्व्हिसेस कमी झाल्या, इंडस्ट्रीमध्ये देखील कमी झालेलं आहे आपलं, पण शेतीमध्ये आपला ग्रोथ रेट चांगला आहे. पण दुर्दैवानं कालच्या बजेटमध्ये ग्रोथ रेट चांगला असणाऱ्या सेक्टरलाच फार कमी पैसे दिलेले आहेत. 7,000 कोटीची तरतूद कमी केलेली आहे आणि त्यामुळं कृषी मंत्री या ठिकाणी बसलेले आहेत. तर त्यांना चांगलं काम महाराष्ट्रभर करायचं असेल तर जास्तीचे पैसे तुम्हाला देण्याची आग्रह आम्ही दादांच्याकडे करतो असं या निमित्तानं सांगतो. कारण ग्रोथ रेट चांगला आहे, त्यातच गुंतवणूक जास्त केली तर न्याय मिळू शकतो. शेवटी प्रश्न बांधकाम, सार्वजनिक बांधकाम विभागाचा आहे. अध्यक्ष महोदय, 19,000 कोटीची तरतूद केलेली आहे. देणी किती आहेत? सत्यजित देशमुख, तुमच्या मतदारसंघातल्या कामांची बिलं द्यायची बाकी जर असतील तर ह्या 46,000 कोटीची देणी आहेत, त्यात ती पैसे आहेत. 46,000 कोटी रुपये अजून सरकारचे देणं आहे आणि ते बांधकाम मंत्री महोदय नाही आहेत, पण बांधकाम मंत्री महोदय म्हणत होते 31 तारखेच्या आत मला 18,000 कोटी रुपये तरी द्या. त्यांना मिळाले की नाही माहित नाही, दादा त्याच्यावर प्रकाश टाकतील. पण 46,000 कोटीची जर देणी अध्यक्ष महोदय असतील तर मग हे वर्षही आमच्या शिवेंद्र बाबांचं गेलं आणि पुढचं वर्षही कामात गेलं. कारण 2 वर्षात 19,000-38,000 कोटी रुपये खर्च होणार. त्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणात सरकारला देणं आहे असं मला वाटतंय की थोडी काळजी आहे. मी या निमित्तानं एवढीच विनंती अध्यक्ष महोदय करतो की आपण या अर्थसंकल्पाकडे बघत असताना या अर्थसंकल्पामध्ये आता भारतीय जनता पक्षाने आणि इतर पक्षाने काय कमिटमेंट दिल्या आणि काय पूर्ण झाल्या ह्याच्या खोलात जाऊन मी सभागृहाचा वेळ घेत नाही. आपण तुम्ही भाजपने तयार केलेला अर्थसंकल्प त्यांनी तुम्हाला दाखवलं नसेल तर माझ्याकडे एक कॉपी आहे, मी तुमच्याकडे पाठवून देतो. परंतु अध्यक्ष महोदय, या निमित्तानं माझी आपणाला विनंती आहे की आपण, महाराष्ट्र हे एक प्रगतिशील असणारं राज्य आहे आणि प्रगतिशील असणाऱ्या राज्याची उत्पन्न प्रचंड आहे. उत्पन्न कमी आहे असं नाही मी म्हणत, उत्पन्न प्रचंड आहे. त्यामुळं कर्ज काढण्याचं जे प्रमाण आपण करतोय, आपण जसं कर्ज काढतो 9 लाखाच्या वर आपण गेलो, परत MMRDA आणि म्हाडा आणि हे सिडको आणि बाकीच्या याच्याकडून आपण जर काही पैसे घेतले असतील तर ते आपण, ही जी 9,32,000 कोटीची फोड आहे दादा, ती तुम्ही तुमच्या उत्तरात सांगा.
आणि MMRDA कडून किती प्रोजेक्ट चालू आहेत आणि त्यांचं कर्ज किती घेतलंय आणि महाराष्ट्र सरकारने या सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चरला MMRDA, MSRDC, सिडको, म्हाडा यांच्यासाठी गॅरंटीज किती लाख कोटी रुपयाच्या घेतलेल्या आहेत याचंही चित्र सभागृहाच्या पटलावर उत्तराच्या भाषणात आपण द्यावं अशी माझी कळकळीची विनंती आहे. पण एकूण आपण चांगला अर्थसंकल्प मांडला. 11वा अर्थसंकल्प असल्यामुळं मी तुमचं पुन्हा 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 अभिनंदन यासाठी करतो की आपण यावेळी अनेक विक्रम केलेले आहेत. पण मी जो दुसरा विक्रम सांगितला 45,000 कोटी रुपयाचं डिफिसिट 46,000 कोटीचं ही काळजी करण्यासारखं आहे. त्याचा शेवटच अर्धा मिनिट घेतो. त्याचा परिणाम असा होतो, मी 99 साली हे खातं सांभाळलं. डिफिसिट मध्ये बरेच 3 वर्ष गेली. तर येणारा मंत्री येतानाच सांगतो, दादा माझे पैसे कट करू नका. हा, कारण प्रत्येक मंत्र्याच्या मनात धास्ती असते की कट लागेल आणि कट लागेल अशी धास्ती असल्यामुळं अर्थमंत्री आपल्याला कट लावू नये ह्याचा प्रयत्न करत असतात सगळे मंत्री. आणि 45,000 कोटी रुपये म्हणजे फार आहे. पूर्वी 4,000 5,000 कोटीचं डिफिसिट असायचं. 45,000 कोटी म्हणजे ह्या मंत्रिमंडळातल्या सगळ्या मंत्र्यांना दादांना शरण गेल्याशिवाय आता पर्याय राहणार नाही. तुम्ही सगळे शरण गेला तर तुमच्या खात्याला कपात लागणार नाही. नाही, मी हा खेळ फार वर्षापूर्वी करून बसलेलो आहे. मी याच्यात फार जुना खेळाडू आहे, तुम्ही काळजी करू नका. पण सांगायचं, विनोदाचा भाग सोडून द्या, पण कपात करायला लागेल 45,000 कोटी रुपये. आणि मी मागं सांगितलेलं होतं की मागचा दादांनी अर्थसंकल्प 20,000 कोटीच्या डिफिसिटचा मांडला. त्याचे 26,000 कोटी महसुली तूट झाली. त्या 20,000 कोटीच्या डिफिसिट नंतर जे 3 मागण्या मांडल्या, ज्या दिवशी अर्थसंकल्प मंजूर झाला त्या दिवशी पुरवणी मागणी 90,000 कोटी रुपयाची या सभागृहाने मंजूर केलेली. त्यानंतर दोन पुरवणी मागण्या आल्या. सगळ्यांची बेरीज 1,60,000 कोटी रुपयाची झाली. आता 1,60,000 कोटी खिशात नसताना जाहीर केलेले होते ते 1,60,000 कोटी वजा 20,000 कोटी डिफिसिट धरा, तेवढे पैसे जाहीर केलेले होते. ते सगळे कपात करत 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 45,000-46,000 कोटीवर डिफिसिट आलं. याचा अर्थ सरकारने मागच्या वर्षी वर्षभरात जे अर्थसंकल्पानंतर पैसे सरकार सभागृहाच्या समोर मांडले आणि मंजूर करून घेतले त्यातले 1,10,000 कोटी रुपये खर्चच केलेले नाही. आणि म्हणून माझी आपणाला विनंती आहे की अध्यक्ष महोदय, तरी देखील 45,000 कोटी डिफिसिट आहे, ही काळजी करण्यासारखी गोष्ट आहे. दादांनी याच्यात लक्ष घालून या संदर्भात हे डिफिसिट पुढच्या वर्षी राहणार नाही आणि पुन्हा अधिक्याचा अर्थसंकल्प मांडला तर राज्यात प्रत्येकाला कॉन्फिडन्स येतो की काय अडचण नाही, आपण काम करूया, आपले पैसे मिळणार आहेत. तो कॉन्फिडन्स पुन्हा राज्याचा निर्माण करण्याचा प्रयत्न दादांनी करावा अशी नम्र विनंती करतो. आणि मला आपण एवढा वेळ दिला याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद. छगन भुजबळ साहेब. सकाळपासून आता संध्याकाळचे 5:45 वाजलेले आहेत. पालघर जिल्ह्यातल्या जव्हार तालुका, वाडा तालुका आणि विक्रमगड तालुक्यामध्ये जवळपास 4,000 रोजगार हमीवरचे मजूर हे तिथल्या तहसीलदार कचेरीच्या समोर ठाण मांडून बसलेले आहेत. त्यांची 45 कोटी मजुरी ही थकीत आहे रोजगार हमीचे. अध्यक्ष महोदय, आता होळी येते. अध्यक्ष महोदय, पोटावरती हात असणाऱ्या या मजुरांचं आपल्याला काहीतरी विचार करावा लागेल. अध्यक्ष महोदय, या बाबतीत सरकार काय करणार आहे त्याची माहिती अवगत करावी. अध्यक्ष महोदय, आणि या मजुरांना न्याय मिळवून देण्यासाठी सरकार काय पावलं उचलणार आहे या बाबतीत निवेदन सादर करण्याबाबतीत आपण सरकारला आदेश द्यावेत. अध्यक्ष महोदय, इतकी नम्र विनंती. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, शासनाने नोंद घ्यावी. अध्यक्ष महोदय, स्नेहाताई दुबेंनी एक महत्वाचा इथं उपस्थित मुद्दा केलेला. मी ताबडतोब त्या संदर्भामध्ये लक्ष घालून का या गरिबांचे पैसे द्यायचे राहिलेले
कुणामुळे राहिलेले आहेत आणि ते ताबडतोब त्या ठिकाणी कसे दिले जातील. ते रोजगार हमी योजनेसाठी शुक्रवारी साधारण 220 कोटी रुपये मी वितरित केलेले आहेत. वित्त विभागाने रिलीज केलेत 220 कोटी. ते मिळतील. मी ताबडतोब कसे तिथं मिळतील त्यांच्या हातात आणि त्यांना तुम्ही आता सांगा की बाबा मी असा मुद्दा उपस्थित केलेला होता. त्यांना वित्तमंत्र्यांनी 220 कोटी रुपये वितरित केलेले आहेत. तुमचे पैसे मिळतील आणि मी माझ्या ऑफिसला पण तशा पद्धतीच्या सूचना देतो. अध्यक्ष छगन भुजबळ साहेब. सन्मान्य अध्यक्ष महोदय, राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री यांनी आपल्या समोर त्यांनी त्यांच्या कारकिर्दीमधला 11वा अर्थसंकल्प मांडलेला आहे. आता जयंतराव पाटील सन्माननीय त्यांचं भाषण झालं आणि त्याच्यावर काही टीका टिप्पणी केली. त्यांनी सुद्धा 10 अर्थसंकल्प मांडलेले आहेत. आता त्यांना सुद्धा माहिती आहे. काही वेळा त्यांनी सांगितलं, मला सुरुवातीला सांगायचं आहे की या बाबतीमध्ये चांगलं काम असलं तरी विरोधी पक्ष नेते किंवा विरोधी पक्षाचे असामान्य सदस्य हे विरोध करणार, पण त्यातल्या काही गोष्टी ज्या आहेत त्या एक व्हिसल ब्लोअर म्हणून जे की जागा करण्याची एक पद्धत आहे किंवा आपण कुठे चाललोय याच्याकडे अधिक लक्ष जे आहे वेधण्याचं काम जे आहे सदस्य करत असतात. त्यामुळे त्याची गांभीर्यानं दखल घेणं हे सुद्धा आवश्यक आहे असं मला वाटतं. जयंतराव पाटलांनी सांगितलं की अरे बाबा हे तुम्ही पैसे दिले ते SC आणि STच्या याच्यातून सुद्धा पैसे काढले दिले. याच्यापूर्वी किती आपणच जे आहे किती वेळा असं केलेलं आहे की एखादी वेगळी योजना आली तर आपण ते पैसे जे आहेत त्यांच्यासाठी जे आपण घेतो ते पैसे त्या भागामध्ये वापरतो आपण. आता याच्यामध्ये त्यांनी वापरले असतील. तुम्ही आता सांगितलं का की मला तुम्ही सांगा की एवढे पैसे लोकांचे द्यायचे राहिले. अहो आज नाही, मी आज अनेक वर्ष पाहतोय दरवर्षी जे आहे हे कंत्राटदारांचे पैसे द्यायचे राहतात आहे. PWDचे मग पुढे ऑनगोईंग ते सुरू राहत आहे, थोडे मागचे दिले जातात. आता असं एकतरी वर्ष मला दाखवा की आता सगळे PWDचे जेवढी कामं झाली त्याचे पैसे तुम्ही सगळे देऊन टाकले. नाही म्हणून तर सांगितलं. आणि 10 अर्थसंकल्प मांडले आहेत म्हणून मी त्यांना नाही पूर्वीची गोष्ट वेगळी. पूर्वी जरा काय म्हणतात कर्ज झालं तर फार मला आठवतं की 1996 मध्ये BJP आणि शिवसेनेचं सरकार होतं आणि त्यावेळेला पहिल्यांदा जे आहे कर्ज हा विषय आला आणि मी विरोधी पक्षनेता होतो वरच्या हाऊसमध्ये आणि मी सांगितलं की महाराष्ट्र जो आहे या कर्जाच्या विळख्यामध्ये चाललाय. त्यावेळेच्या मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलं होतं की कर्ज घेतलं नाही तर विकास कामं होणारच नाहीत. आपले विकासासाठी कर्ज हे घ्यावंच लागेल. हे त्यावेळेचे स्वर्गीय सन्माननीय मुख्यमंत्री मनोहरपंत जोशी यांनी मला त्यावेळेला उत्तर दिलं होतं. पण त्यानंतर जे आपण पाहतो की हे सगळं वाढतंय हे तर खरंच आहे. खरं म्हणजे आम्ही सुद्धा थोडंसं काळजीत होतो की एवढ्या टेन्शनमध्ये की आता ह्या लाडकी बहिणीचे हे सगळं वाढलेलं आहे त्यामुळे इतर सगळ्या डिपार्टमेंटना पैसे मिळणार की नाही. पण तसं काही जयंतराव झालेलं नाही. याचं कारण असं आहे की आपण पाहतो आहोत नाही उत्तराचं भाषण नाही. तुम्ही पुढे मी बोलतो ना पुढे काय बोलायचं आहे ते तुम्ही अगोदर जे बोलता. आता तुमच्या लाईन मध्ये आलेलो आहे ना. अहो 20,000 कोटी रुपये त्यांनी ठेवलेत ना PWD साठी. RDD साठी 11,500 कोटी ठेवलेले आहेत. ऊर्जासाठी 21,500 कोटी ठेवलेले आहेत. दोन्ही बाजूने आपण बोलणार आहोत. खर्च का झाला नाही आणि कर्ज का वाढ. आता खर्च का झाला नाही तर 2 निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये 4-6 महिने जे आहे खर्च करू शकलो नाही म्हणून खर्च झाला नाही. परंतु त्याच वेळेला जे आहे आपण हेही सांगितलं की तुम्ही आता 33,000 कोटी दिले आणि 36,000 कोटी ठेवले. शेवटी हा तुम्हाला कल्पना आहे अंदाज आहे ना. कमी जास्त झालं तर संख्या काही कमी आता जास्त होणार असं काही मला वाटत नाहीये.
कारण त्यांनी जे कमी व्हायचं आहे त्यांनी स्वतःहून त्याच्यातून काही लोकांनी माघार घेतलेली आहे. पण याच्यामध्ये काही चांगली कामं सुद्धा झालेली आहेत. आता हे 7,57,575 कोटी 94,23,000 रुपयाचा अर्थसंकल्प, त्याच्यामध्ये 7,20,00,000 कोटी रुपये खर्चासाठी आहे. आता ह्या सगळ्या जरी हे खर्च जरी वाढले असले लाडकी बहिणीसारखे, तरी शेतकरी, महिला, युवक यांच्यासाठी काही महत्वाच्या गोष्टी सुद्धा आपण केलेल्या आहेत. पण एक मी ज्यावेळेला पाहायला गेलो आणि आपण जे म्हटलं की या राज्याचं 23-24 दरडोई उत्पन्न 2,78,681 आणि 24-25 दरडोई उत्पन्न अपेक्षित पुढे 3,09,340 आहे. पण मी जेव्हा इतर राज्याचं पाहतो जयंतराव, त्यावेळेला तेलंगणाचं आजचं जे आहे दरडोई उत्पन्न 3,56,564 रुपये आहे एक नंबरला. 2 नंबरला कर्नाटक आहे 3,32,926 रुपये. 3 नंबरला तामिळनाडू आहे 3,15,220 रुपये. 4 नंबरला गुजरात आहे 2,97,722 रुपये. आज आपण जे आहेत 2,78,600 5वा नंबर. तर अशा रीतीनं जे आहे हे सुद्धा ज्या मी जेव्हा पाहतो त्यावेळेला वाटतं की आपण जे म्हणतो की महाराष्ट्रामध्ये असं आहे तसं आहे तसं आहे, परंतु मूळ जे आपण इतरांबरोबर ज्या वेळेला आपण पाहतो त्यावेळेला असं वाटतं की अरे आपण मागे का पडतो आहोत. अशा 2-4 गोष्टी ज्या आहेत ज्याच्यामध्ये आपण इतरांच्या तुलनेमध्ये मागे, कारण महाराष्ट्र हा पहिल्यांदापासून पहिल्याच क्रमांकावर असला पाहिजे असा आमचा सगळ्यांचा आग्रह आहे, सरकारचा आहे, आमचा आहे, सगळ्यांचा आहे. आणि म्हणून तुम्ही सांगितले हेही बरोबर आहे. महसुली तूट जी आहे ही वाढलेली आहे 45,890 कोटी एवढी. कर्जाचा आकडा सुद्धा 9,32,242 कोटी. आपण व्याज फक्त जे आहे ते 64,659 कोटी रुपये आपण व्याज फक्त भरतो आहोत. हे खरं आहे. आपण हे जे व्याज आपण जे आहे भरतो आहोत आणि कर्ज आपण जर पाहिलं तर आज प्रत्येकाच्या डोक्यावर 5,040 रुपये एवढं व्याज येत आहे आणि कर्ज जे आहे प्रत्येक व्यक्तीच्या डोक्यावर 72,642 रुपये एवढं कर्ज आहे. हे खरं आहे की सकल उत्पन्नाच्या जे आहे आपलं कर्ज जे आहे साधारण जे कर्ज जे आहे आणि आपली लोकसंख्या हे असं झालं तर असं 25% कर्ज जे आहे सकल उत्पन्नाच्या असावं. आता आपण मला वाटतं साधारणपणे 18 बिंदू काहीतरी पोहोचले 19% आहे आता. आणि यांनी सांगितल्याप्रमाणे खरं आहे की MSRD असेल, MMRD असेल किंवा इतर जे आहेत त्यांचे अर्थसंकल्प कधी आपल्याकडे काही येत नाहीत, परंतु त्यांचे सुद्धा जे आहेत खर्च जे आहेत हे फार मोठे आहेत. हे जर हे तर बरोबर आहे, गॅरंटी जर घेतल्याशिवाय जे आहे तुम्हाला पैसे कोण देणार. आणि यामध्ये जे आहेत हे आता परत असं काय कारण आहे हे जर पाहिलं तर फार पण आपण जे म्हणतो तेव्हा मी इतरांचं जेव्हा पाहिलं किंवा इतरांची काय परिस्थिती आहे. आता तुम्हाला सांगतो असं आहे की तुम्ही म्हणाल की सरकारची बाजू घेतो. पंजाब 44% आहे. आपण 18 बिंदू सगळं काय आहे. पंजाब 44%, अरुणाचल प्रदेश 40%, पश्चिम बंगाल 36%, राजस्थान 36%, बिहार 36%, आपल्यापेक्षा कमी फक्त गुजरात आहे हो 15% सकल उत्पन्नाच्या समोर कर्ज. मग मला असं वाटतंय की आपण एवढे जे घाबरायलाही पाहिजे. बरोबर आहे तुमचं म्हणणं की 25%च्या वरती जाताच कामा नये, आपण 25%वर येतोय. इतर तेवढे 30% 40% डेट ट्रॅप मध्ये गेलेले आहेत तेवढं आपण जाताच कामा नये
हे तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण देशामधली ही परिस्थिती काय सांगते? आणि म्हणून आपण त्यांची ही परिस्थिती आहे म्हणून आपण फार आनंद किंवा समाधान मानण्याचं कारण आहे, मला काही कारण वाटत नाही, हे बरोबर पण नाही. अध्यक्ष महोदय जे आहे की अरे नाही करू शकत ना, थोडं तिकडून बोलायला पाहिजे, थोडं इकडून बोलायला पाहिजे, कारण तुमच्या बाजूने आहे, इकडे बसलो म्हणून थोडं तुमच्या बाजूने, आणि सरकार पक्षामध्ये असल्यामुळे थोडं सरकारच्या बाजूने बोलायला लागतंय. तर अध्यक्ष महोदय, मी हे तुम्ही मला अध्यक्ष महोदय, हे खरं आहे की या MSRDCचं जे आहे कर्ज जे आहे, जे आता कामं सुरू आहेत त्यांची 3,77,092 कोटीची MSRDC आणि MMRDA ची 1,03,534 कोटी, अजून ते कामं आणखी वाढणार आहेत. आता याची सुद्धा आपण हमी देणार आणि ते जर पकडलं तर मग आपल्यावरची जी आहे जबाबदारी जी आहे वाढते आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आर्थिक पाहणी अहवालाच्या मध्ये कृषी क्षेत्रामधली जे आहे ग्रोथ रेटच्या बाबतीमध्ये चांगलं म्हटलेलं आहे, आणि हा ग्रोथ रेट जो आहे हा 8.7 आहे आपला. उद्योगाचा जो आहे हा मात्र जो आहे थोडा कमी आहे, 4.9 आहे. आणि देशाचा विकास दर उद्योगाचा, मी काही चुकत नसेल तर जयंतराव, 6.5% आहे. पण उत्पन्नाच्या बाबतीमध्ये पाहिलं, हा ग्रोथ रेट जो आहे आपला कमी झाला उद्योगाचा, पण उत्पन्न जे उद्योग क्षेत्रातून आपल्याला मिळालं ते 7,48,925 कोटी आहे, आणि कृषी क्षेत्रातून 3,78,387 कोटी आहे. म्हणजे उद्योग क्षेत्रातून येणारा आवक जी आहे आपल्याकडे ही मोठी आहे, हे आपल्याला मान्य करावं लागतं. परंतु हे महत्वाचंच आहे, कारण आज सुद्धा शेतीवर जे आहे 60% जास्त लोक अवलंबून आहेत. त्यामुळे त्यांना आपण अधिक त्यांच्याकडे लक्ष देणं, अधिक त्यांना जे आहे कर्ज पुरवठा करणं हे आवश्यक आहे. एकतर अनेक आसमानी सुलताने या सगळ्या कष्टातून ते जातात, अवकाळी पाऊस नाही, भाव पडले, कांद्याच्या बाबतीत कालच मी आम्ही बोललो की काय परिस्थिती आहे, आणि अशा वेळेला जो आहे त्या कृषी क्षेत्रामध्ये कर्जाचा वाटा जो आहे आपल्याला जेवढा अधिक त्यांना मदत करता येईल तेवढी मदत जी आहे आपल्याला करायला पाहिजे. आपण अध्यक्ष महोदय, आतापर्यंत 6,45,000 कोटींची विदेशी गुंतवणूक आपल्याकडे आहे. आणि आता ह्या वर्षी मुख्यमंत्र्यांची जो टीम गेली त्यांनी जे सांगितलं 15 लाख कोटीपेक्षा जास्त गुंतवणूक येते. आता आपण ताबडतोब त्यांना जर विचारलं की मग ते 15 लाख कोटी रुपये आले, मग काय झालं? काय अरे आता ते आले, ते येतील, त्यांचे जे आहेत कामं सुरू होतील, मग त्यांना रोजगार मिळेल, मग त्याच्यातून राज्याची जी आहे आर्थिक स्थिती वाढेल. पण आपण त्यांना विचारतो 15 लाख कोटी आले असं म्हणतात, मग अशी परिस्थिती कशी? हे जे आहे ते काही बरोबर नाही. महाराष्ट्रामध्ये स्टार्टअप सगळ्यात अधिक आहेत, ही आनंदाची गोष्ट आहे. आणि आणखीन काही सवलती किंवा अनुदान राज्य सरकारच्या माध्यमातून निर्माण झालं तर महाराष्ट्रात अजूनही नवीन स्टार्टअप जे आहेत तयार होतील. आपण राज्यातील कृषी पंप ग्राहकांना 7.5 HP पर्यंत मोफत वीज देतो आहोत. सौर कृषी वाहिनी योजना 2च्या माध्यमातून आपण सौर ऊर्जेचे प्रकल्प सुरू करतो आहोत. आता यातून सुद्धा जे आहे शेतकऱ्यांना दिवसा निश्चितपणे वीज मिळेल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. काल परवा सुद्धा काही, आणि आपण सुद्धा म्हणालात उपमुख्यमंत्री महोदय
की कोकणात उल्हास आणि वैतरणा नद्यांच्या खोऱ्यातून 54.70 टीएमसी पाणी गोदावरी खोऱ्यामध्ये एकूण येईल. मी आज 15 वर्ष याच्यासाठी म्हणतो. एकदा तर वेलमध्ये जाऊन बसलेलो होतो, आठवतं आपला. कारण मराठवाड्याला जर पाणी आपल्याला द्यायचं असेल तर अध्यक्ष महोदय दुसरा काही मार्गच नाही. ते जे पाणी जे आहे पश्चिमेकडे वाहून जाणार किंवा इतर राज्यात जाणार तेच पाणी आपल्याला इथे आणलं पाहिजे. हे मी सातत्यानं सांगतो. जयंतराव आपल्याकडे खातं असताना आपल्याला सुद्धा सांगितलं होतं 1 लाख कोटी रुपये लागले तरी हरकत नाही, ते कर्ज घ्या, परंतु जे आहे हे पाणी तुम्ही उचला. ते जे ना काय ते कालेश्वरम अमुक तमुक किती पाणी उचललं सगळं. आपल्याला त्याच्यापेक्षा कमी उंचीचं पाणी आहे ते उचलायला पाहिजे आणि ते काम आता आपण ते सुरू करतोय. बरं, त्याच्यासाठी मी काल सुद्धा सांगितलं की तुम्ही म्हणाला त्याप्रमाणे मांजरपाडा धरणाच्या माध्यमातून जे आहे बोगदा वगैरे जे 11 किलोमीटरचा ज्या डोंगराला आपण बोगदा तयार केलेला, प्रचंड मोठा बोगदा तयार केलेला आणि 160 किलोमीटर कॉन्क्रीट केलेला जो आहे कॅनॉल आता आपण तयार झालाय, तो कॅनॉल नेमका मराठवाड्याला जाऊन तिथे मिळतो, अटॅच होतो आहे. म्हणजे तुम्हाला पुढची जे वाहन प्रक्रियेसाठी खर्च जो आहे हा लागणार नाही आहे. तुम्हाला फक्त ते पाणी उचलून जे आहे तिथे टाकायचं आहे आणि ते पाणी जे आहे तुम्हाला पुढे इतर ठिकाणाहून जातच आहे, पण तिथून जे आहे एवढं सगळं पाणी जे आहे तुम्हाला ते मिळणार. सभागृहाची वेळ कामकाज संपेपर्यंत चालू ठेवायची आहे. म्हणून माझी वेळ वाढवलं, वेळ वाढवलाय माझ्यासाठी त्यांनी. म्हणून अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून उपमुख्यमंत्री महोदयांना माझं सांगणार आहे की अनेक वर्ष जे आपण या पाण्यासाठी लढा देतोय, आपण आता घोषणा केली आहे, त्याच्यावर पूर्ण लक्ष द्या. आपल्या राज्याचं उत्पादन वाढवण्यासाठी, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी वारंवार मराठवाड्याचे उग्र होणारे प्रश्न जर थांबवायचे असतील तर हे सगळी जी काही कामं जे आहेत आपल्याला पूर्ण करावी लागतील आणि त्यातून जे आहे आपल्याला जवळजवळ मगाशी सांगितल्याप्रमाणे अगोदर तर तयारच होत नव्हते. म्हणाले नाही एवढं पाणीच नाही आहे, ते 20 TMCच आहे, ते 9 TMCच आहे. आम्ही किती दिवस सांगतोय की नाही, व 55 TMC पाणी अजून त्या गोदावरी खोऱ्यात इथे आहे. त्या तापीच्या बाबतीमध्ये मी परत सांगतो तुम्हाला की अजूनही 99 TMC पाणी आपल्या हक्काचं जे आहे हे दुसऱ्या राज्यामध्ये जात आहे. 99 TMC पाणी ते आपण जर आणलं आपलं आणि ते हक्काचं पाणी आहे, आपण ते अडवू शकलो नाही. आपल्याला जे काही 110 TMC पाणी आपल्या वाट्याला आलं, 11 TMC पाणी आपण जळगाव जवळ अडवलं, 99 TMC पाणी अजूनही जे आहे पलीकडे जात आहे. हे तुम्ही अडवा ना, हे आणा ना. पाण्याचं आपल्याकडे दुष्काळ संपून जाईल. आपण जे काही लोकांची आज ओरड आहे सगळी जी आहे ती थांबवायची असेल तर या बाबतीमध्ये सुद्धा आपल्याला विचार करावा लागेल. उपमुख्यमंत्री महोदयाने कुंभमेळ्याचा उल्लेख केला, पण कुंभमेळ्यासाठी आजच पैसे काय दिले तर काम सुरू होईल, नंतर काय देऊन चालणार नाहीये. मागच्या वेळेला सुद्धा मी स्वतः पालकमंत्री आणि PWD मंत्री होतो, त्यावेळेला सरकारनं अगोदरच पैसे दिले. त्यामुळे इनर रिंग रोड, आउटर रिंग रोड, परत त्र्यंबकेश्वरचा रस्ता, शिर्डीचा रस्ता, पुण्याचा रस्ता सुरू केला होता. आपण मंदिरांना आपण दुरुस्ती केली होती, तिथे फ्युनिक्युलर ट्रॉली आपण केली. एवढंच नाही तर सगळे मंदिर वगैरे आणि घाट जो आहे 300 कोटी रुपये जे आहे त्या मला वाटतं तटकरे त्यावेळेला जलसंपदा मंत्री होते त्यांनी दिले आणि आपण ते सगळे खर्च केले. पण ते आजपासून जर पैसे मिळाले, आता नाशिक मधून तर ते येतात, पहिल्यांदा म्हणे 16,000 कोटीचा आमचा. 16,000 कोटी कोण देणार आहे आपल्याला? मी मुख्यमंत्र्यांना सुद्धा सांगितलं की ते बाकी जाऊ द्या, परंतु भारत सरकारकडून सुद्धा आपल्याला काही मदत मिळाली पाहिजे. प्रयागला त्यांनी दिलेली आहे काही मदत, आपल्याला पण काही मदत त्यांनी घेतली पाहिजे आणि आपण सुद्धा आतापासूनच त्याचं प्लॅनिंग करू. ही चांगली गोष्ट आहे की मुख्यमंत्री स्वतः म्हणजे त्याच्यामध्ये लक्ष घालतायत आणि म्हणून ही जी कामं जी आहेत आताच वेळेवर सुरू झाली तर ती क्वालिटी कामं होतील. नाही पेक्षा जे आहे आला कुंभमेळाचा आता जे आहे तो मुहूर्त आला, कसं तरी आता लपेटो आणि मग सगळं जे आहे कामाचं जे आहे ते जेवढं चांगलं पाहिजे तेवढं काम जे आहे
ते काय होणार नाही. एक मला मोठी गंमत वाटलेली आहे अध्यक्ष महोदय, की ह्या सगळ्या बाबतीमध्ये जे आहे हे खरं आहे, म्हणजे निवृत्ती वेतन, व्याज वगैरे जे आहे याच्यावर आपला खर्च खूप आहे. 55.72% तर खर्च तिकडे आहे, म्हणून जवळजवळ काय 44% आपल्याला खर्चाला मिळत आहेत. पण दुधाच्या बाबतीमध्ये किंवा इतर जे काही म्हटलेलं आहे काही ठिकाणी, अध्यक्ष महोदय, दूध उत्पादन जे आहे प्रति व्यक्ती जे आहे दुधाची उपलब्धता, जयंतराव तुमचं पण दूध आहे, ऐका आता, प्रति व्यक्ती दुधाची उपलब्धता 347 ग्रॅम प्रतिदिन आहे. राष्ट्रीय स्तरावर ती 471 ग्रॅम प्रतिदिन आहे. म्हणजे आपल्यापेक्षा तुम्ही बघा 100 दूध संपूर्ण देशामध्ये प्रत्येकाला जास्त मिळते, 100 ग्रॅम पेक्षा जास्त मिळते दूध. आणि आपल्याकडे दूध खूप आहे, काय करायचं का असं होतं? तुम्ही जे आहे दुधाचे जे आहेत प्रोड्युसर्स वगैरे सगळ्या याचा विचार करा, काय असं का असं होतं? आपण देशामध्ये इतरांच्या मागे का? बाकी परत अंडी जे आहेत, आपली उपलब्धता जी आहे 62 अंडी प्रतिवर्ष आहे प्रत्येक माणसाला, आणि देशामध्ये जी आहे ती 103 अंडी आहे. म्हणजे अंडी उपलब्ध होण्याच्या बाबतीत सुद्धा आपण देशाची जी सरासरी आहे त्याच्यापेक्षा आपण कमी आहोत. आणि आपण म्हणतो आपल्याकडे सगळं काही खूप आहे, सगळं खूप आहे, पण इतरांचं जेव्हा आपण पाहतो देश स्तरावर तर हे आकडे जे आहेत हे सांगतात. हे आकडे जे आहेत थोडेसे जे आहेत आपल्या सगळ्यांना जे आहेत विचार करायला लावणारे असे आकडे आहेत. अध्यक्ष महोदय, मला कल्पना आहे की अनेक लोक बोलायचे आहेत, म्हणून मी अधिक न बोलता एक शेवटचे जे काही गोष्टी ज्या आहेत बोलतो आहे की हे ठीक आहे. मी पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून उपमुख्यमंत्र्यांना सुद्धा विनंती करणार आहे की शिवभोजन जे आहे हे गोरगरिबांचं 5 रुपये पण देत नाहीत, 2 लाख लोक जेवतात, आणि त्याच्यावर 2000 केंद्र, त्याच्यावर 2000 केंद्रामध्ये 10 माणसं असले तर ते बघा आता किती 2000 झाले, 20,000 2000 केंद्र गुणिले 10 20,000 झाले, 20,000 त्यांच्या घरची माणसं ही सगळी जी आहेत याच्यावर अवलंबून. ते स्वतः कोण भांडी घासणं अमुक तमुक करणं हे कृपया बंद करून 2 लाख लोक वर्षाचे जेवले तर आपला खर्च जो आहे 250 कोटीच्या आसपास आलेला आहे. फार कमी आहे. विद्यार्थ्यांचे आणि शिक्षणाचे जे विद्यार्थ्यांचे पैसे जे आहेत स्कॉलरशिप वगैरे, अध्यक्ष महोदय, ते फार मोठ्या प्रमाणावर रखडले जातात. राईट टू एज्युकेशनचे सुद्धा पैसे जे आहेत शिक्षण संस्थांना मिळत नाही. 6 महिने 8 महिने वर्षाचे पैसे नाहीत अध्यक्ष महोदय. एकेका संस्थेचे जे आहे 40 50 कोटी रुपये जे आहेत थकलेले आहेत. त्या संस्था चालवणं जे आहे कठीण होणार आहे. कृपा करून त्यांचे सुद्धा पैसे जे आहेत आपण वेळेवर देण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. शाळा कॉलेजांचे पैसे द्या. विद्यार्थ्यांचे जेवणाचे पैसे जे आहेत अनेक वेळेला जे आहेत वसतिगृहामध्ये राहतात 6 महिने जेवणाचे पैसे मिळत नाहीत, म्हणून वर्तमानपत्रामध्ये ज्यावेळेला ते छापून येतं त्यावेळेला असं वाटतं की आपल्या राज्याची मान कुठेतरी खाली जाते आहे की विद्यार्थ्यांना जेवणाचे पैसे 6 महिने मिळाले नाहीत म्हणून ते आपल्याकडे तक्रार करतात. ते हे आहे, पण तू काय द्यायचे जे आपण ठरले ते तरी आपण वेळेवर दिले पाहिजे. ज्येष्ठ नागरिकांचे पैसे ते वेळेवर द्या. निराधार योजनेचे पैसे ते वेळेवर द्या. PWDची कामं थांबलेत, होय थांबलेली आहेत, त्यांना जे आहेत ते कामं कशी सुरू होतील त्याच्याकडे लक्ष द्या. आपण शिवसृष्टीसाठी अनेक ठिकाणी काही घोषणा केलेल्या आहेत. आपल्याच हस्ते जे आहे पहिल्या टप्प्याचं उद्घाटन एवढा शिवसृष्टीचं झालं आहे. त्याचं काम आता ते 4 एकरमध्ये ते काम आहे. त्याचे जे पैसे त्याला काही लागतात ते पैसे सुद्धा आपण द्या. विणकरांना प्रोत्साहन देण्यासाठी नागपूरला आपण एक अर्बन हट जे आहे काहीतरी त्या घोषणा झालेल्या आहेत. आता
पैठणीचे जे आहेत काम करणारे वगैरे सगळे जे आहेत, हजारो लोक आहेत, 500 तर दुकानं झालेली आहेत त्या येवल्यामध्ये. आणि तेवढ्या प्रमाणामध्ये ज्या खेड्यापाड्यातून आता हातमाग आणि विणकाम सुरू आहे, तर तिथे सुद्धा एखादं अर्बन हट द्या. एकूण काय तर राज्यात मध्ये अडचणी आहेत, पण त्या अडचणीला तोंड देत देत जे आहे हा अर्थसंकल्प मांडण्यात आलेला आहे. आणि यातून जे आहे लाडकी बहिणीसारखा जो आहे हा उपक्रम, हा एक मोठ्या खर्चाचा जो आहे तो याच्यामध्ये समाविष्ट झाल्यामुळे थोडीशी अडचण होणं हे स्वाभाविक आहे. परंतु तरी सुद्धा अतिशय सर्वसमावेशक असा अर्थसंकल्प उपमुख्यमंत्र्यांनी मांडलेला आहे. त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो. धन्यवाद. सन्माननीय सदस्य सुनीलजी भाऊ. अध्यक्ष महोदय, अर्थसंकल्प 2025च्या माननीय अर्थमंत्र्यांनी जो अर्थसंकल्प या सभागृहामध्ये सादर केला, त्या अर्थसंकल्पाचं वर्णन जर करायचं झालं तर अनेक वृत्तपत्रामध्ये जे काय आज मथळे आले त्यामध्ये वेगवेगळ्या स्वरूपामध्ये या अर्थसंकल्पाबद्दल अनेक पत्रकारांनी आणि अर्थतज्ञांनी आपले विचार मांडले. खऱ्या अर्थाने अजितदादा पवार यांनी 11व्यांदा अर्थसंकल्प मांडण्याचा विक्रम जो केला, त्या विक्रमामध्ये संकल्पपूर्तीच्या कसरती या अर्थसंकल्पात करताना लोकांविषयी योजनाचा वाढता दबाव आणि तिजोरीवरचा वाढत चाललेला ताण या दोघांचा सामना करण्याची कसरत अर्थमंत्री अजित पवार यांनी केली असं म्हटलं तर ते अयोग्य ठरणार नाही. राज्याच्या अर्थसंकल्पात कागदावर तरी या ठिकाणी समन्वय साधण्याचा प्रयत्न अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी केला आहे. परंतु निवडणुकीच्या पूर्वी केलेल्या आश्वासनाच्या जाळ्यातून सन्मानपूर्वक सुटका करून घेण्याचे आव्हान त्यांच्या पुढे असल्यामुळे तर यामुळे जो अर्थसंकल्प या ठिकाणी मांडण्यात आलाय तो अर्थसंकल्प जर खऱ्या अर्थाने काल जनतेमध्ये जी चर्चा होती आणि आपल्याला माहिती आहे की अलीकडे प्रत्येक गोष्टीवरती हे अनेक वेळा लोकांचे जे काय असतात ते अभिप्राय येत असतात. त्या ठिकाणी जयंतरावांनी कविता केली. माझ्या मैत्रिणी दादा आपण अर्थसंकल्प सादर करत असताना कविता करत होता. भुजबळ साहेबांनी यावेळेला कविता नाही केली, परंतु एक शीघ्र कवी आहेत, त्यांची कविता मला त्यांनी व्हॉट्सअपवरती पाठवली आणि ती 4 ओळीची कविता होती. त्यात अर्थसंकल्पाचं पूर्ण सार त्यांनी त्यात लिहिलं होतं. ते म्हणतात की कशात काही नाही तरी मी करतोय महाराष्ट्राची भलाई, कशात काही नाही तरी मी करतोय महाराष्ट्र राज्याची भलाई, शेटजीच्या हातात पुरणपोळी सर्वसामान्यांना करून दाखवतोय केवळ भूलभुलाई. अध्यक्ष महोदय, अशा या अर्थसंकल्पाचं वर्णन सर्वसामान्य माणूस करतोय जे अरे सर्वसामान्य माणसाचा आवाज आहे तो दाबू नका. मी आपल्याला भेटायला सांगतो. आपलं भेटून झाल्यावर भातखळकर साहेब माझ्या शेजारीच राहतात, त्यामुळे मी त्यांच्या घरी त्यांना घेऊन जातो आणि त्याचा आज शोध घेण्याचा प्रयत्न करतो. पण ज्या शीघ्र कवीने आपल्या भावना सर्वसामान्य जनतेच्या या ठिकाणी मांडल्या आहेत त्या भावनांचा अनादर आपण करू शकत नाही. लोकशाहीने आपल्याला शिकवलेलं आहे. मेट्रो मधून आणू की गाडीने आणू, ठीक आहे, जसं आपण म्हणता तसं आणू. अध्यक्ष महोदय, या अर्थसंकल्पावरती बोलत असताना अध्यक्ष महोदय अनेक सदस्यांनी या ठिकाणी आपले विचार मांडले आणि म्हणून ज्या गोष्टी या ठिकाणी मांडल्यात त्याचा पुनरुच्चार मी बिलकुल करणार नाही. अध्यक्ष महोदय, राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी 7 लाख
कोटी रुपये आकारमान असलेला अर्थसंकल्प सादर केला. त्याच्यामध्ये जवळजवळ 50,000 कोटीची महसुली तूट या अर्थसंकल्पात आहे. अलीकडच्या काळातील सर्वाधिक तुटीचा अर्थसंकल्प अशा वर्णन या अर्थसंकल्पाचं केलं पाहिजे. अर्थसंकल्पात 5,60,964 कोटी रुपये महसुली जमा तर 6,06,885 कोटी अंदाजित करण्यात आलेला आहे. त्यामुळे 45,881 कोटी रुपये महसुली तूट या संपूर्ण अर्थसंकल्पामध्ये दिसून येते. 20-21 मध्ये 41,142 कोटी तुटीचा अर्थसंकल्प मांडण्यात आला होता. 24-25 मध्ये चालू आर्थिक वर्षात 26,535 कोटीचा महसुली अर्थसंकल्प सादर करण्यात आलेला आहे. आणि राज्यकोषीय तूट जर पाहिली तर 1,36,000 कोटीची राज्यकोषीय तूट आहे. राज्यातील महसुली तूट ही सातत्याने स्थूल राज्य उत्पन्नाच्या 1% कमी राहिली असून सन 25-26 या वर्षात राज्यकोषीय तूट 1,36,235 कोटी रुपये आहे. त्यामुळे 2024-25च्या चालू आर्थिक वर्षात 1,32,000 कोटी राज्यकोषीय तूट ही 3% कमी असावी अशी तरतूद असली तरी यंदा त्या राज्याची तूट ही 2.90 पर्यंत आहे. सुधीर भाऊ, हे आपल्याला विसरता येणार नाही. ही सत्य परिस्थिती आहे. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, या अर्थसंकल्पाकडे पाहत असताना राज्याचा विकासाचा दर जर आपण बघितला तर दरडोई यंदाच्या राज्याचा विकासाचा दर 7.3% राहिला असा अंदाज असून हा दर देशाच्या 6.5% विकास दरापेक्षा अधिक असेल असं मला वाटतं. 23-24 मध्ये राज्याचा विकास दर 7.6% अपेक्षित होता, पण प्रत्यक्षात हा दर अर्थसंकल्पात 8% झाला. या तुलनेने यंदा दर कमी आहे, हे आपण या ठिकाणी विसरता कामा नये. अध्यक्ष महोदय, दरडोई उत्पन्नाचा महाराष्ट्रात 5व्या क्रमांकावरती आहे. राज्याच्या दरडोई उत्पन्नात 2,78,000 रुपयावरून 3,09,000 पर्यंत वाढ झाली असली तरी देश पातळीवर दरडोई उत्पन्नात महाराष्ट्र 5व्या क्रमांकावर आहे. महाराष्ट्र राज्याची अद्यापही मागेच आहे असा याचा अर्थ होतो. तेलंगणा, कर्नाटक, तामिळनाडू, गुजरात नंतर महाराष्ट्राचा 5वा क्रमांक लागतो. ह्या देखील विचार सारासारपणे महाराष्ट्राच्या राज्यकर्त्यांनी करणं या ठिकाणी अपेक्षित आहे. राज्यावरती कर्जाचा बोजा आहे. राज्याच्या कर्जात गेल्या वर्षाच्या तुलनेने 10.1% वाढ अपेक्षित आहे. मार्च 2025 अखेरपर्यंत राज्यावरील कर्जाचा बोजा 7,82,991 कोटीवर पोहोचला आहे. चालू आर्थिक वर्षात हे कर्ज 70,000 कोटीवर पेक्षा वाढणार आहे. 24-25 या चालू वार्षिक वर्षात मार्च अखेरीस राज्यावर कर्जाचा बोजा 8,39,000 कोटीवर गेला असताना पुढील आर्थिक वर्षात तो 9,32,000 कोटीवर जाणार आहे अशा पद्धतीची शक्यता आहे. शिवाय चालू आर्थिक वर्षात शासनाने 1,21,000 कोटीचे नवे कर्ज काढलेले आहे. त्यामुळे स्थूल राज्याच्या उत्पन्नाच्या तुलनेने कर्जाचे प्रमाण 25% असायला हवे. हे प्रमाण गत वर्षी 18.52% होते. या वर्षीच्या अर्थसंकल्पात 18.78% इतके असेल तर 7 वर्षापूर्वी 16.97% होते. हे प्रमाण 25%च्या आत असले तरी सातत्याने वाढत आहे. ही देखील चिंतेची बाब आहे. सध्याच्या सरकारच्या ढिसाळ नियोजनामुळे राज्यातील अधोगतीत होत असलेली गंभीर बाब निदर्शनास आणून राज्यातील प्रत्येक व्यक्तीवर 62,941 रुपयाचे कर्ज असल्याने या स्वयंसेवी संस्थेने या ठिकाणी निदर्शनास आणून दिलं. आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा विचार जर केला तर विकास कामावरील खर्चात या ठिकाणी कपात करण्यात आलेली आहे. यंदाच्या 24-25च्या एकूण खर्चाच्या भांडवली खर्चामध्ये 13% तरतूद करण्यात आली होती, परंतु पुढील 25-26 या आर्थिक वर्षात ही तरतूद 11% करण्यात आली असल्याने विकास कामावरील खर्चाचे 2% घट यामुळे होते आहे. 24-25च्या चालू आर्थिक वर्षात विकास कामावरील भांडवली खर्चाचे प्रमाण हे एकूण महसुली जमेच्या 13% होते. यंदा हे प्रमाण 11% असले. भांडवली खर्च कमी झाल्याने विकास कामावर देखील याचा परिणाम होणार आहे. याची देखील नोंद मान्य या ठिकाणी अर्थमंत्र्यांनी घेणं आवश्यक आहे. चालू आर्थिक वर्षात भांडवली खर्चाचे 92,779 कोटी रुपयाची तरतूद असताना सुधारित अर्थसंकल्प 1,09,000 कोटी रुपये खर्च करण्यात आला आहे. गेल्या वर्षी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून विकास कामांना प्राधान्य देण्यात आले. त्यातून भांडवली खर्च वाढला. ठेकेदारांची बिले मात्र या ठिकाणी वाढत गेली आणि ही बिले देण्याकरता देखील सरकारला तारेवरची कसरत करावी जात आहेत आणि ठेकेदार देखील बिलं न मिळाल्यामुळे या ठिकाणी कामं थांबवतील अशा पद्धतीची परिस्थिती या राज्यामध्ये आहे. वेतन व निवृत्ती वेतनासाठी 52.72% खर्च केले. यंदाच्या खर्चाच्या तुलनेने 60% वाढ झाली आहे. महसुली जमेच्या 55.72% खर्च हा कर्मचाऱ्यांचे वेतन, निवृत्ती वेतन आणि व्याज फेडण्यासाठी खर्च होणार आहे. वेतन, निवृत्ती वेतन आणि
कर्जावरील व्याज फेडण्यासाठी एकूण 3,12,000 कोटी खर्च अपेक्षित धरण्यात आलेला आहे. चालू आर्थिक वर्षात हा खर्च 2,60,000 पर्यंत जाईल. अध्यक्ष महोदय, मी बोलतोय आणि आकडेवारीवर बोलतोय. राज्याने चिंता काय करावी आणि अर्थसंकल्पामध्ये काय गोम आहे हे सांगण्याचा प्रयत्न विरोधी पक्षाकडून करण्याचा प्रयत्न करतोय. मी ठिकाणे करतोय, त्यामुळे मला पूर्ण बोलू द्या, माझा वेळ मला पूर्ण द्या. त्यामुळे अनेक गोष्टी ज्या अर्थसंकल्पात आहेत ते सांगण्याचा या ठिकाणी मी प्रयत्न करतोय. अध्यक्ष महोदय, राज्यावरील कर्जाचा बोजा याबाबत अनेक सदस्यांनी या ठिकाणी सांगितलं. त्यामुळे मला असं वाटतं की उद्योग क्षेत्रात जी घट झाली ती देखील या ठिकाणी खरोखरच अर्थमंत्री आणि राज्याने विचार करण्यासारखी आहे. आर्थिक पाहणी अहवालानुसार उद्योग क्षेत्रात विकास दर हा गेल्या वर्षभरात 6.2% 4.9% आलाय आणि उत्पादन किंवा निर्मिती क्षेत्रात 23.24 मध्ये विकास दर 6.8% होता. यात घसरण होऊन हा दर 4.2% आलाय. सेवा क्षेत्रामध्ये आपण 8.3% 7.8% आलोय आणि उद्योग निर्मिती क्षेत्र महत्वाचे असले गेल्या काही वर्षात निर्मिती क्षेत्रात राज्यात घट होऊन ही बाब चिंताजनक आहे. आणि त्यामुळे कृषी खातं जर सोडलं तर उद्योग क्षेत्र, सेवा क्षेत्र आणि विकास दर याच्यामध्ये आपली पिछेहाट आहे हे आपल्याला या ठिकाणी मान्य करावं लागेल. अध्यक्ष महोदय, या सगळ्या गोष्टी आपल्या समोर मांडत असताना अध्यक्ष महोदय या ठिकाणी पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार परिषदेने धक्कादायक अहवाल दिलाय. ती देखील गंभीर गोष्ट आहे. गेली दशकभरात महाराष्ट्र राज्याच्या आर्थिक क्षेत्रात पिछेहाट होते. राज्याच्या स्थापनेपासून 2023-24 या आर्थिक वर्षापर्यंत देशातील राज्यामध्ये महाराष्ट्राने आर्थिक क्षेत्रात आघाडी घेतली होती. मात्र आर्थिक आघाडीवर दशकभरात 10 वर्षात राज्याची पिछेहाट झाल्याचे निष्कर्ष पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार परिषदेने काढल्याने अहवालात या ठिकाणी उघडकीस आले आहे. त्यामुळे पंतप्रधानांच्या सल्ला देणाऱ्या विभागाच्या राज्याबाबत निष्कर्ष अत्यंत गंभीर स्वरूपाचे आहेत. आघाडी सरकारच्या काळात देशाच्या सकल राष्ट्रीय उत्पन्नात महाराष्ट्राचा वाटा 52.2% होता. तसे तोच वाटा आता महायुतीच्या काळात 13.3% आहे. याबाबत देखील माननीय अर्थमंत्र्यांनी या ठिकाणी आपल्या भाषणामध्ये आम्हाला याची माहिती देणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना 46,000 कोटीच्या या मुख्यमंत्री लाडक्या बहीण योजनेच्या करता 36,000 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. 9 लाख बहिणींना अपात्र ठरवून त्यांची नावे वगळली आहेत आणि 1,500 वरून 2,100 रुपये अनुदान देण्याच्या विधानसभा निवडणूक युतीच्या जाहीरनाम्यात केलं होतं, परंतु अर्थसंकल्प भाषणात याबाबत कोणताही उल्लेख नाही. याबरोबर आनंदाचा शिरा, लाडका भाऊ आणि शिवभोजन थाळी या योजनांसाठी देखील शासनाने कात्री लावली आहे. आणि त्यामुळे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेबद्दल बोलत असताना यामुळे बहिणी आता लोकांना विचारायला लागलेले आहेत, क्या हुआ तेरा वादा मेरे लाडके दादा. अध्यक्ष महोदय, आणि त्यामुळे 50 लाख लाडक्या बहिणींचा पत्ता या ठिकाणी त्यांचं नाव त्यातून कमी केलं जाणार आहे. लखपती दिदी योजना कागदावरच आहे. महिलांच्या सुरक्षेकडे दुर्लक्ष, स्वारगेट बस स्थानकाचं प्रकरण आता ताजं आहे आणि महिलांवरती अत्याचार वाढत आहेत. आणि महाविकास आघाडी सरकारने सुरू केलेली अस्मिता योजना या सरकारने बंद पाडली आहे. त्यामुळे महिलांना त्या ठिकाणी सॅनिटरी पॅड देण्याबाबतची योजना होती ती पुन्हा सुरू करणं ही ग्रामीण भागासाठी आवश्यक आहे आणि या दृष्टीने सरकारने याबाबतचा विचार करणं आवश्यक आहे. अनुसूचित जाती आणि घटकांच्या सर्वांगीण विकासासाठी या ठिकाणी शाहू महाराजांच्या जाती कल्याण शिष्यवृत्ती योजना, विद्यार्थी वसतिगृहे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना संबंधित शिष्यवृत्ती योजनेवर तरतूद केली जाते. मात्र प्रत्यक्ष निधी विलंब वितरित होतो आणि यामुळे विद्यार्थ्यांमध्ये फार मोठा असंतोष आहे. परिणामी विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती उशिरा प्राप्त होते व विद्यार्थ्यांच्या वसतिगृहाची स्थिती दयनीय असून येथील भोजनाचा दर्जा देखील निकृष्ट आहे. दादा, यावरती देखील आपल्याला या ठिकाणी कारवाई करणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी शेतकरी सन्मान योजनेबद्दल, नमो शेतकरी सन्मान योजनेबद्दल शेतकऱ्यांना मिळणारे अनुदान 12,000 वरून 15,000 करण्याचे मुख्यमंत्र्यांनी जाहीर केले होते. याचाही अर्थसंकल्पात उल्लेख नाही दादा. त्यामुळे शेतकरी देखील या ठिकाणी चिंतातूर आहे. अध्यक्ष महोदय, मुंबईतील प्रकल्प जे आहेत त्या प्रकल्पात विकास कंत्राटांना होतोय. मुंबईतील प्रकल्प, पूल आणि भुयारी मार्ग, मुंबईचा विकास की कंत्राटाचा विकास असा प्रश्न आता लोक विचारू लागलेले आहेत. आणि मुंबईतील 46,983 कोटीचा विकास कामे करण्याची घोषणा अर्थसंकल्पात आहे. व मुंबईचा नव्हे तर कंत्राटाचा विकास आहे की काय असा प्रश्न देखील आता लोकांच्या मनात पडू लागलेला आहे. अध्यक्ष महोदय, याच अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी योजना ही या सरकारने करावी अशी संपूर्ण महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांची अपेक्षा होती.
आपल्याला माहिती आहे की महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर उद्धव ठाकरे साहेबांनी पहिल्या अधिवेशनात नागपूरच्या शेतकऱ्याला कर्जमाफी दिली होती. दादा आपल्याकडे देखील या संपूर्ण शेतकऱ्यांचं आशावादी नजरेने ते बघत होते. त्यांना असं वाटलं की सत्तेत आल्यावर यावर निर्णय अपेक्षा बाळगून असलेले शेतकरी कर्जाचे हप्ते भरत नाहीत. मात्र कर्जमाफीची घोषणा अर्थसंकल्पात होईल, परंतु ती झाली नाही. यामुळे शासनाने शेतकऱ्यांची फसवणूक केली की काय अशा पद्धतीने देखील एक विचार हा शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे. अर्थसंकल्पात तरी 43% निधीचं वाटप झालेलं आहे. महायुती सरकारने 24-25 या अर्थसंकल्पात 8,23,344 रुपयाची तरतूद केली. मात्र प्रत्यक्षात सर्व विभागाला एकत्रित निधी वापर करून 3,58,765 रुपये म्हणजे एकूण निधीचे केवळ 43% निधी या ठिकाणी खर्च झालेला आहे. आणि गेल्या 5 वर्षात अर्थसंकल्पातील तरतुदीच्या 50% निधी वापरला गेला नसला. त्यामुळे ही चिंतेची बाब आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी दलित आदिवासी योजनावरील खर्चाला कात्री लावली. अध्यक्ष महोदय, काल परवाकडे मी सुधीर भाऊंचं भाषण ऐकत होतो. भाऊ, आपण कुठेतरी भाषणात असं म्हणाला होतात की संविधानाने आपल्याला जो अधिकार दिलाय त्या अधिकारामध्ये या राज्यातील या देशातील जो दीन दुबळा दलित आदिवासी जो आहे त्याला त्याचं सर्वसामान्य जगणं जगता येत नसेल तर सरकारने त्याला मदत करणं गरजेचं आहे आणि सरकारी खर्चातून त्याला त्या सगळ्या सुविधा दिल्या पाहिजे हे संविधानाने आपल्याला सांगितलं. आणि त्यामुळे आज अर्थसंकल्पामध्ये आपण जर बघायला गेलात तर दलित आणि आदिवासी योजनेवरील खर्चाला या ठिकाणी कात्री आहे. कशाबद्दल कशाबद्दल याच्याबद्दल द्या त्यांना बोलू द्या, मग मी बोलतो. अर्जंट आहे का? कन्क्लूड करा तुम्ही. अनुसूचित जाती जमातीच्या लोकसंख्येच्या प्रमाणात निधी तरतूद करण्याचे शासनावर बंधन असतं. मात्र 24-25 या वर्षासाठी अनुसूचित जात घटक कार्यक्रमाअंतर्गत 215 राज्यस्तर व जिल्हा नियोजन यासाठी 15,993 कोटी निधी तरतूद करण्यात आली आहे. यापैकी 5,210 कोटी रुपये निधी जानेवारी 2025 पर्यंत खर्च करण्यात आले. मागच्या वर्षी या कालावधीपर्यंत 10,998 कोटीचा निधी खर्च करण्यात आला होता. यामुळे महायुती सरकारने अनुसूचित जाती व जमातीच्या योजनेवरील खर्चाला मोठ्या प्रमाणात कात्री लावली आहे. त्यामुळे आदिवासींचा विकास योजनेपासून वंचित राहावे लागणार आहे. 25-26 या अर्थसंकल्पात 21,995 कोटी रुपये निधी तरतूद केली आहे. प्रत्यक्षात किती निधी खर्च होईल यावर आदिवासी विकास अवलंबून आहे. परंतु चालू वर्षामध्ये फक्त 35% निधी आदिवासी खर्च झालाय. हा थांबा, मी पूर्ण कुठे गेले? 2-3 मिनिटं मला द्या. या सदनामध्ये माझ्या पक्षाच्या वतीने मी दुसऱ्यांदा बोलतो. 17 मिनिटं. बरं, मी चुकीचं बोलत असेल तर तुम्ही मला सांगा. मी चुकीचं बोलत असेल तर मी खाली बसतो. मी सरकारवर टीका पण करत नाही. मी जे बारकावे ते सर्व सन्मान्य सदस्यांना बोलण्याचं आहे, त्याच्यामुळे 17 मिनिटं झाले आपले. अध्यक्ष महोदय, समाज कल्याण विभागाच्या पैशाला कात्री लावली गेली. 5,000 कोटी रुपये समाज कल्याण विभागातून कमी करण्यात आले. लाडक्या बहिणीमध्ये टाकण्यात आले. ठीक आहे, लाडक्या बहिणींना पैसे मिळाले पाहिजे, पण जे संविधानाने आम्हाला सांगितलंय की दलित आदिवासी जे या खालच्या जमाती लोक आहेत त्याला सर्वसामान्य जगण जगताना सरकारने मदत केली पाहिजे. 5,000 कोटी रुपयाला जर आपण कात्री लावलीत तर या समाज कल्याण विभागाचं होणार काय आणि समाज कल्याण विभागाला योजना आपण देणार कशा हा प्रश्न आहे. आणि त्यामुळे सर्वसामान्य दलितांवरती आदिवासींवरती सरकारने अन्याय केला की या बजेटमध्ये अशा पद्धतीचा प्रश्न माझ्या मनामध्ये आहे. अध्यक्ष महोदय, मी जास्त वेळ बोलणार नाही. मी या ठिकाणी स्मारकाबद्दल जो सरकारने निर्णय घेतलाय, मी खरोखरच या सरकारने ज्या चांगल्या गोष्टी केल्या त्यांचं अभिनंदन करतो. या स्मारकामध्ये 8 स्मारके अपूर्ण अवस्थेत आहेत आणि ते पूर्ण करण्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी आपण प्रयत्न करणार आहोत. अरबी समुद्रातील शिवाजी महाराज स्मारकाबद्दल आपण त्या ठिकाणी कुठचाही उल्लेख केला नाही. दादर येथील हिंदू मिल येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक, दिवंगत पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी आणि स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचं स्मारक, आद्य शिक्षिका ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांचं स्मारक, अण्णाभाऊ साठे आणि लहुजी साळवे यांचे स्मारक, या सगळ्या स्मारकाबद्दल अपूर्ण जे आहेत ते पूर्ण करण्याच्या दृष्टीने आपण निर्णय घेतला आहे. आणि त्याचबरोबर संगमेश्वर येथे धर्मवीर संभाजी महाराज यांच्या स्मारकाबद्दल आपण त्या ठिकाणी निर्णय घेतला की स्मारक बांधण्याचं. आणि हरियाणामध्ये आपण मराठ्यांचा शौर्यगाथा जो इतिहास आहे त्या संबंधी जो निर्णय घेतलेला आहे
त्याबद्दल सरकारने चांगल्या भावनेतून घेतला, पण ती स्मारकं पूर्ण व्हायला पाहिजेत. माझ्या माहितीप्रमाणे संभाजी महाराजांचं जे स्मारक ज्या ठिकाणी आपण बनवतोय कोकणामध्ये संगमेश्वरला, तो जमिनीचा वाद आहे. त्या मालकी वादातून अजूनपर्यंत आपण त्या ठिकाणी कुठचा निर्णय घेतलाय, सरकार नेमकं काय करणार आहे, तो वाद मिटलाय की नाही, याबाबतची देखील माहिती या सदनाला मिळाली पाहिजे. आज छत्रपती संभाजी महाराजांची पुण्यतिथी आहे आणि त्यामुळे देव देश धर्मासाठी जो राजा लढला, ज्याने स्वतःचं बलिदान दिलं आणि त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये एकही लढाई जो राजा हरला नाही, अशा शौर्यवान आणि संभाजी महाराजांसारख्या एका शूर अशा या महाराष्ट्राच्या राजाचा इतिहास हा येणाऱ्या पिढीला कळायला पाहिजे. म्हणून शालेय शिक्षणामध्ये छत्रपती संभाजी महाराजांची शौर्यगाथा या नावाने अनेक धडे हे इतिहासामध्ये असणं आवश्यक आहे. महाराष्ट्र सरकारची जी काय शिक्षण व्यवस्था आहे त्याच्यामध्ये हे असणं आवश्यक आहे. परंतु आता सध्याच्या काळामध्ये अध्यक्ष महोदय, दिल्ली बोर्ड आणि ICSE बोर्ड ज्यांच्या मोठ्या प्रमाणात शिक्षण आपल्या महाराष्ट्रातले विद्यार्थी घेतात, त्यांना देखील कंपल्सन करायला पाहिजे की छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज या राज्याचा आदर्श, देव देश धर्मासाठी ज्यानं स्वतःचं बलिदान केलं, अशा राजाचा इतिहास, त्याचे धडे या राज्याच्या शैक्षणिक म्हणजे केवळ महाराष्ट्र शासनाचे नाही तर दिल्ली आणि ICSE बोर्डामध्ये देखील घेतले गेले पाहिजे, असं सरकारने भूमिका घेणं हे आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, शेवटचा मुद्दा मी या ठिकाणी मांडतो. अध्यक्ष महोदय, महिला आणि बालकन्यांबाबत या ठिकाणी आपण अनेक प्रकारच्या उपाययोजना सांगितल्या, लाडकी बहीण सांगितली, परंतु अध्यक्ष महोदय, मी ज्या शहर भागाचं नेतृत्व करतो त्या ठिकाणी बचत गटाद्वारे महिलांना सक्षम करण्याच्या दृष्टीने आपण अनेक गोष्टी या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला. अध्यक्ष महोदय, ज्या महिलांना या ठिकाणी आपण प्रशिक्षित करतो, तो तिकडे असणारा कम्युनिटी डेव्हलपमेंट ऑफिसर, त्याला आपण त्या ठिकाणी बचत गट स्थापन करायला सांगतो, त्यांना प्रशिक्षण द्यायला सांगतो. मला आठवतं की या शहराचा महापौर असताना मुंबई महानगरपालिकेमध्ये महिला बाल विकास जी समिती होती, त्या समितीचं जेंडर बजेट पैसे देण्याचं काम त्या वर्षापासून केलं. परंतु त्या काळामध्ये जर आपण बघितलं तर या संपूर्ण महिलांना त्या ठिकाणी पिठाची गिरणी किंवा त्या ठिकाणी अशा वस्तू दिल्या जात होत्या की ज्या वस्तूमुळे त्या महिला स्वतःचं दिवसाचा खर्च त्या सगळ्या वस्तू त्या ठिकाणी देऊन विकून त्या पूर्ण करत होत्या. परंतु अध्यक्ष महोदय, ज्या वस्तू आपण त्या ठिकाणी देत होतो त्याच्यामध्ये घरघंटी होती, शिवणयंत्र होतं, मसाला कांडप यंत्र होतं. परंतु आता आर्थिकदृष्ट्या सबळ होण्यासाठी खऱ्या अर्थाने जसं डेव्हलपमेंट होतंय तसं यासाठी माझी अशी मागणी आहे की महिलाच्या कल्याणासाठी बचत गटाला या ठिकाणी चपाती बनवण्याचं मशीन, वाती बनवण्याचं मशीन, अगरबत्ती बनवण्याचं मशीन, या सगळ्या गोष्टी दिल्या पाहिजेत. अध्यक्ष महोदय, हे सगळं देत असताना आपण असा निर्णय घेतला की प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्यांना मॉल देणार आहात. परंतु हे मॉल त्यांची केलेल्या सगळ्या उत्पादनासाठी विकण्यासाठी जरी असले तरी त्यांना ट्रेनिंग सेंटर देणं आवश्यक आहे. आणि म्हणून माझी शहरी भागामध्ये प्रत्येक ठिकाणी कम्युनिटी डेव्हलपमेंट ऑफिसर मार्फत ही ट्रेनिंग सेंटर आपण सुरू करायला पाहिजे. अकोमोडेशन रिझर्वेशनमध्ये ज्या प्रॉपर्टी मुंबई महानगरपालिकेकडे असतील त्या प्रॉपर्टीमध्ये मुंबई महानगरपालिकेच्या कम्युनिटी डेव्हलपरने त्या भागातील बचत गटांना त्या ठिकाणी दर वर्षभरात ही ट्रेनिंग दिली पाहिजे. आणि वेगवेगळ्या ट्रेनिंग मिळून या महिला जेव्हा उत्पादन करतील तो सगळा माल त्या चैनने त्या मॉलमध्ये नेऊन ठेवला आणि विकला गेला तर महिलांची आर्थिक स्थिती सुधारणार आहे. आणि म्हणून अशा दृष्टीने देखील सरकारने येणाऱ्या काळात नगर विकास खातं असेल, मुंबई महानगरपालिका असतील, इतर नगरपालिका असतील, या सगळ्यांनी या सगळ्या गोष्टीचा विचार करून महिलांना सक्षम करण्यासाठी कम्युनिटी डेव्हलपमेंट ऑफिसर मार्फत हा कार्यक्रम घेणं आवश्यक आहे. आणि त्या दृष्टीने हा कार्यक्रम घ्यावा. हे बजेट जरी दादानी 11वं बजेट जरी मांडलं असलं तरी देखील काल देखील मी म्हटलो की शेतकऱ्याची फार मोठी या ठिकाणी फसवणूक झालेली आहे. केवळ उद्योगपतींना या ठिकाणी दिलासा दिला गेलेला आहे. आणि ज्या योजना या ठिकाणी आणल्या आहेत ह्या योजना पूर्ण करण्याच्या दृष्टीने या राज्याच्या तिजोरीमध्ये तितका मुबलक पैसा हा उपलब्ध आहे का, किंवा ही कसरत अर्थमंत्री येणाऱ्या 5 वर्षभरामध्ये कशा पद्धती करणार आहेत आणि विकासाला कशी गती देणार आहेत हे त्यांच्या भाषणामध्ये सांगणं आवश्यक आहे. आणि या दृष्टीने हा अर्थसंकल्प या राज्यासाठी खूप महत्वाचा आहे. अर्थसंकल्प जरी डोलारा म्हणून खूप चांगला वाटला तर त्याची अंमलबजावणी जर तितक्याच चांगल्या स्वरूपात झाली, तळागाळापर्यंत झाली तर महाराष्ट्राच्या शेवटच्या स्तरापर्यंत या अर्थसंकल्पाचा फायदा होईल असं मला वाटतं. अन्यथा हे सगळं व्यर्थ आहे असं माझं मत आहे. सर्व सन्माननीय सदस्यांना आपण जरा वेळेचं बंधन पाळावं. सन्माननीय सदस्य नवघरे. अध्यक्ष महोदय, समाजकारण, राजकारण, अर्थकारण, कला, साहित्य, संस्कृती, क्रीडा
अशा सर्व क्षेत्रामध्ये महाराष्ट्रात अग्रेसर आणि यशवंत होण्यामागे यशवंतराव चव्हाण यांची धोरणं व दृष्टी ही मूलाधार राहिलेली आहे. यशवंतराव चव्हाण यांच्या कार्यकर्तृत्वाचा सन्मान म्हणून त्यांचा 12 मार्च म्हणजे उद्या जयंती दिन आहे आणि हा महाराष्ट्र शासनाच्या वतीने संपूर्ण राज्यभर यशवंत दिन म्हणून साजरा व्हावा अशी मी अध्यक्ष महोदय आपल्या मार्फत विनंती करतो. सन्माननीय सदस्य सिद्धार्थ. अर्थसंकल्पाला समर्थन देण्यास मी उभा आहे. सर्वप्रथम मी अर्थमंत्री आदरणीय श्री अजितदादा पवार साहेबांचं मनापासून कौतुक करतो की विकसित भारत आणि विकसित महाराष्ट्राच्या उद्दिष्टाच्या दिशेने महाराष्ट्राला नेणारा व इंडस्ट्री, इन्फ्रास्ट्रक्चर, ॲग्रिकल्चर आणि सोशल सेक्टर चे संतुलन साधणारा असा अर्थसंकल्प हा त्यांनी मांडला आहे. अध्यक्ष महोदय, या अर्थसंकल्पामुळे महाराष्ट्राचे विकास चक्र तर ॲक्सेलरेट होईलच, तसेच राज्यातील प्रायव्हेट इन्व्हेस्टमेंट, पब्लिक इन्व्हेस्टमेंट, कन्झ्युमर एक्सपेंडिचर आणि एक्सपोर्ट यांना सुद्धा गती मिळेल. मला पूर्ण विश्वास आहे की आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि आदरणीय अजितदादा साहेबांच्या यांच्यासारख्या 24 तास काम करणाऱ्या व जनतेशी ज्यांची नाळ सतत जुडलेली आहे अशा नेतृत्वाखाली महाराष्ट्र आता कधीच थांबणार नाही आणि महाराष्ट्राची प्रगती आता कधीच लांबणार नाही. अध्यक्ष महोदय, कुठलेही राज्य हे तेव्हाच प्रगत होते ज्या वेळेला राज्यातील जो अधिकारी वर्ग आहे हा एफिशियंट, ट्रान्सपरंट, डायनामिक आणि पीपल सेंट्रिक असतो. याच उद्देशाने महाराष्ट्र युती सरकारने जो 100 दिवसाचा 7 पॉइंट ॲक्शन प्लॅन बनवला आहे त्याचं मी मनापासून स्वागत करतो. या विजनरी आणि इनोव्हेटिव्ह उपक्रमामुळे महाराष्ट्र राज्याचे प्रशासन राष्ट्रसेवेसाठी अजून सुसज्ज होईल यात कुठलीही शंका नाही. अध्यक्ष महोदय, मी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचे मनापासून अभिनंदन करतो की त्यांच्या प्रोएक्टिव्ह अप्रोचमुळे जानेवारी 2025 मध्ये डॅव्हॉस येथील वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम मध्ये राज्य शासनाचे जे 63 कंपन्यांसोबत एमओयू केले गेले आणि त्याच्यामुळे राज्यात आता 16 लाख रोजगार निर्मिती होणार आहे. मुळामध्ये त्यावेळेला आपण पाहिलं तर त्यांचं जे शेड्यूल असायचं ते सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपल्या महाराष्ट्राच्या स्टॉलच्या समोर ज्या पद्धतीची गर्दी, ज्या पद्धतीचं परसेप्शन तयार झालं, मला असं वाटतं की ह्या एका इव्हेंटमध्ये महाराष्ट्राचं परसेप्शन हे ग्लोबली बदललंय आणि ह्याच्यासाठी मी आदरणीय मुख्यमंत्र्यांचं मनापासून अभिनंदन करतो. अध्यक्ष महोदय, इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट करिता नवीन इंडस्ट्रियल पॉलिसी लवकरच जाहीर करण्यात येणार आहे. या धोरणामुळे 5 वर्षाच्या कालावधीत 40 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक आणि 50 लाख रोजगार निर्मिती होणार आहे. तसेच स्पेस, डिफेन्स, मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर, इलेक्ट्रॉनिक्स, जेम्स अँड ज्वेलरी, मायक्रो, स्मॉल आणि मीडियम एंटरप्राइजेस व सर्क्युलर इकॉनॉमी करिता सुद्धा सेपरेट पॉलिसीज करण्यात येणार आहेत. त्याचे सुद्धा मी मनापासून स्वागत करतो. अध्यक्ष महोदय, मी पुण्याचा आमदार म्हणून काम करतोय. पुणे हे एक इंडस्ट्रियल आणि आयटी हब आहे. शहराच्या इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट करिता तळेगाव चाकण शिक्रापूर मार्गावर तळेगाव ते चाकण 25 किलोमीटरचा 4 लेन एलिव्हेटेड रस्ता प्रस्तावित केला आहे. यामुळे पुण्याचे इंडस्ट्रियल क्षेत्रातील इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये मोठी सुधारणा होणार आहे. तसेच नवी मुंबई येथील इनोव्हेशन सिटीमुळे पुण्यातील एक्झिस्टिंग आयटी सेक्टरला अजून चालना मिळणार आहे. माझी या निमित्ताने आदरणीय अजितदादांना विनंती आहे की पुण्याकरिता एक सर्व्हिसेस हब होणे हे गरजेचं आहे, जेणेकरून पुणे मुंबई इकॉनॉमिक रिजनचा एकत्रित विकास होईल. तसेच महिला व्यवसायिकांकरिता इंडिपेंडेंट इंडस्ट्रियल हब पुणे रिजन करता करणे आवश्यक आहे. त्याचे सुद्धा माननीय अजितदादांनी विचार करावा. त्याच पद्धतीने अध्यक्ष महोदय, पुणे ते शिरूर या 54 किलोमीटर लांबीच्या एलिव्हेटेड रस्त्याचे बांधकाम लवकरच सरकार हाती घेणार आहे. यामुळे त्या परिसरातील इंडस्ट्री बेल्टला मोठा फायदा होणार आहे आणि पुणे ते नगर सातत्याने प्रवास करणाऱ्यांना आमूलाग्र फायदा होणार आहे. अध्यक्ष महोदय, प्रस्तावित पुणे नाशिक इंडस्ट्रियल एक्सप्रेसवेचे अंतिम डिझाईन हे मंजूर करण्यात आले आहे. हा प्रकल्प 3 वर्षात पूर्ण होण्याची योजना आहे आणि पुणे, अहिल्यानगर आणि नाशिक जिल्ह्यातील शेती, स्मॉल, मीडियम आणि हेवी इंडस्ट्रीज आणि आयटी कंपन्यांसाठी महत्वपूर्ण हा प्रोजेक्ट असून याच्यामुळे त्या क्षेत्रातील जो आर्थिक व्यवस्था आहे त्याला मोठी चालना मिळणार आहे. अध्यक्ष महोदय, पुणे रिंग रोड हा पुण्याचा सर्वात मोठा इकॉनॉमिक ड्रायव्हर हा येत्या काळचा प्रकल्प आहे आणि त्याला सुधारित खर्चाला जी मान्यता दिली आहे त्याच्यासाठी मी सरकारचे मनापासून अभिनंदन करतो. आणि पुणे आउटर रिंग रोड प्रकल्पासाठी लँड ॲक्विजिशन करता 10,500 कोटी रुपये हे मान्य केले गेले आहेत आणि ह्याच्यामुळे
लवकरच तो प्रकल्प मार्गी लागेल आणि ज्याच्यामुळे कनेक्टिव्हिटी सुधारेल आणि पुण्यातली जी वाहतूक कोंडी आहे ती सुद्धा कमी होईल. अध्यक्ष महोदय, पुढील आर्थिक वर्षात पुण्यात 23.2 किलोमीटरचे मेट्रो मार्ग आता सुरू होणार आहेत. याशिवाय केंद्र सरकारने पुण्यातील स्वारगेट ते कात्रज विस्तार कॉरिडॉर प्रकल्पाला मंजुरी दिली आहे. पुणे मेट्रो रेल्वे फेज 2 अंतर्गत खडकवासला, स्वारगेट, हडपसर, खराडी आणि नळस्टॉप माणिकबाग या 2 मार्गांसाठी सुमारे 9,800 कोटी रुपयांचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवला आहे. याचे मी मनापासून स्वागत करतो आणि या सर्व प्रकल्पांमधून पुण्यातील मेट्रोचा महत्त्वपूर्ण विस्तार प्रस्तावित आहे, जेणेकरून पुण्यातील नागरिकांना एन्व्हायरमेंट फ्रेंडली, शाश्वत आणि एसी पब्लिक ट्रान्सपोर्ट सुविधा सुद्धा पुरवता येईल. आज मला नक्कीच एक मुद्द्याचा उल्लेख करावासा वाटतो की जेव्हा आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हे पहिल्यांदा मुख्यमंत्री होते तेव्हा मी PMPMLचा संचालक होतो पुण्यामध्ये आणि पुणे येथून म्हणजे पुण्यात इथून पुढे एकही डिझेल बस नाही धावली पाहिजे असा निर्णय हा आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतला. एन्व्हायरमेंटचे भान ठेवून CNG आणि इलेक्ट्रिक बसेसचा पाठपुरावा करा असा आग्रह त्यांनी सातत्याने केला आणि त्याचेच एक रिझल्ट आहे की आज पुण्यामध्ये मला वाटतं देशातली सगळ्यात मोठी इलेक्ट्रिक बसेसची फ्लीट आहे. आज पुण्यामध्ये फक्त 227 म्हणजे 2000 बसेसपैकी फक्त 227 बसेस या डिझेलच्या राहिलेल्या आहेत. त्यामुळे महायुती सरकार ही कुठलीही घोषणा नुसती करत नाही, पण एन्व्हायरमेंट बद्दल ते अत्यंत गंभीर आहेत आणि ते कृतीतनं दाखवतात. आणि माझी या निमित्ताने माननीय अजितदादा पवार साहेबांना विनंती आहे की जे 227 बस पुण्यामध्ये आता डिझेलचे राहिलेले आहेत, जसं आपण MSRTC मध्ये आपण त्याला कन्व्हर्ट करताय CNG मध्ये, तसे हे सुद्धा बसेस तातडीने CNG मध्ये कन्व्हर्ट करण्याचे निर्देश द्यावे आणि जेणेकरून पुण्यात आता एकही डिझेल बस धावणार नाही. अध्यक्ष महोदय, पुण्यातील शिवछत्रपती याच निमित्ताने मला ही पण मागणी करायची की ज्या पद्धतीने नवी मुंबईचा एअरपोर्ट आता वेगाने तयार होतोय त्याच पद्धतीने आपल्या पुण्याच्या पुरंदर एअरपोर्टला सुद्धा जास्तीत जास्त गती येणाऱ्या काळात महायुती सरकारने द्यावी. आणि त्याच पद्धतीने पुण्याचे जे PMPMLचे बसेस आहेत ते आता आपल्याकडे 2000 बसेस आहेत. जवळजवळ अजून 3000 बसेसची आपल्याला गरज आहे. त्यातल्या 1000 बसेसची प्रोव्हिजन आपण करतोय, अजून 2000 बसेस ची गरज आहे. त्यामुळे त्याच्यासाठी सुद्धा माननीय अजितदादांनी प्रोव्हिजन करावी अशी मी मनापासून विनंती करतो. पुण्यातील शिवछत्रपती क्रीडा संकुलाचे नूतनीकरण कार्य केले जाणार आहे आणि त्याच्यासाठी जिल्हा वार्षिक योजना निधीच्या किमान 1% निधी राखीव ठेवला जाईल. यामुळे पुण्यातील स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स हे रिपेअर आणि मेंटेनन्स योग्य पद्धतीने करता येईल. सर्व महाराष्ट्रातले ॲस्पिरेशनल स्पोर्ट्समन हे सगळे पुण्यातल्या बालेवाडी स्पोर्ट्स स्टेडियमला येतात आणि त्यामुळे त्या सर्व स्पोर्ट्समनला ह्याचा नक्कीच फायदा होईल. त्यामुळे मी सरकारचं मनापासून अभिनंदन करतो. त्याच पद्धतीने अध्यक्ष महोदय, पुण्यातील आंबेगाव येथील भव्य शिवसृष्टी प्रकल्प हा 4 टप्प्यात राबवला जात आहे, ज्याद्वारे छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा हा दर्शवला जाईल, हा भव्य पद्धतीने दर्शवला जाईल. प्रकल्पाचे 2 टप्पे हे पूर्ण झाले आहेत आणि उर्वरित काम लवकर करण्यासाठी राज्य सरकारने 50 कोटी रुपयांचे अतिरिक्त निधी देणार आहे. याचे मी मनापासून स्वागत करतो. आणि त्याच पद्धतीने आग्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे भव्य स्मारक साकारण्याचा निर्णय, याच्यामुळे महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारसाच्या जतनावर भर देण्यात येत आहे, याचा सुद्धा मला अभिमान आहे. शेवट अध्यक्ष महोदय एवढंच बोलतो की हा काय फक्त लेखाजोखा नाही, हे अर्थसंकल्प समतेचे तोरण आहे. सर्वांना समान न्याय हेच महायुती सरकारचं धोरण आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्माननीय सदस्य चंद्रदीप नरके. महोदय, अर्थसंकल्पातील 25-26च्या या सर्वसाधारण चर्चेच्या निमित्तानं या ठिकाणी अर्थमंत्री अजितदादांनी सर्वसमावेशक अर्थसंकल्प या ठिकाणी मांडला. 25-26 या आर्थिक वर्षामध्ये सर्वसाधारणपणे पायाभूत सुविधा आणि सर्वसामान्य जनतेपर्यंत कल्याणकारी योजना या शासनाच्या वतीनं प्रत्येकाच्या कुटुंबापर्यंत कशा पोहोचतील याचा आढावा आपण घेतला तर या अर्थसंकल्पामध्ये आपल्याला दिसतो. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी, अजितदादा यांनी या ठिकाणी आपल्याला सांगितलं की महाराष्ट्र आता थांबणार नाही आणि विकास आता लांब
लांबणार नाही. आणि या कल्पकतेच्या दृष्टिकोन ठेवून या ठिकाणी सर्वसामान्य जनतेच्या पर्यंत कोणत्याही कराचा बोजा हा सर्वसामान्य जनतेवरती या अर्थसंकल्पामध्ये ठेवलेला नाही. आपण जर बघितलं असेल तर या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून आपल्याला पायाभूत सुविधावरती अधिक भर दिला. मेट्रो असतील, वेगवेगळे या राज्यामधील प्रमुख स्टेट हायवे असतील, नॅशनल हायवे असतील, या अनेक पायाभूत सुविधांच्या वरती या अर्थसंकल्पामध्ये भर दिलेला आहे. माझ्या मतदारसंघामधील या गोवा राज्याला जोडणारा जो महामार्ग नॅशनल हायवे आहे, कोल्हापूर तळेरे मार्गे गोव्याला जाणारा महामार्ग आहे, याच्यासाठी सुद्धा अतिशय मोलाचं काम या ठिकाणी चालू आहे. आज आपण जर बघितलं तर या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून अनेक योजना या ठिकाणी पूर्ण करण्याचं काम केलेलं आहे. महायुतीचं सरकार या ठिकाणी आलं आणि खऱ्या अर्थानं हे सरकार येत असताना अनेक लोककल्याणकारी योजना या सरकारनं निवडणुकीपूर्वी अभिवाचन दिलं होतं. माननीय आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांनी त्यावेळी मुख्यमंत्री असताना लाडकी बहीण योजना राबवली आणि या ठिकाणी महाराष्ट्रातल्या 2 कोटी जवळजवळ 50 लाख भगिनींना 1500 रुपये प्रति महिना या ठिकाणी लाभ देण्याचं काम या ठिकाणी सुरू झालं. आणि मला वाटतंय ही लोककल्याणकारी योजना या बहिणींना भेट देत असताना सुद्धा आज तागायत ही योजना चालू आहे. आणि अनेक लोकांनी त्यावेळी टीका टिप्पणी केली की निवडणुकीपुरती ही योजना चालू राहील, निवडणुकीच्या नंतर ही योजना चालू राहणार नाही. परंतु आजच्या या अर्थसंकल्पामध्ये 36,000 कोटीची तरतूद या ठिकाणी या भगिनींना त्यांची भावबीज पोच करण्यासाठी तरतूद केली. मला वाटतं की याच्यातून जी टीका टिप्पणी करत होती त्यांना या ठिकाणी निश्चित उत्तर मिळालेलं आहे. आज 1500 रुपयाची तरतूद या वर्षाखेरपर्यंत या ठिकाणी याच्यामध्ये केली, त्याबद्दल मी सरकारचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो. मला वाटतं की 2100 रुपये या ठिकाणी देण्यासाठी अभिवचन दिलं होतं. निश्चित आहे माझं सुद्धा या ठिकाणी टीका टिप्पणी करणाऱ्या लोकांना सांगणं आहे की 1500 रुपयाची योजना चालू ठेवली, ही योजना बंद पडेल अशा पद्धतीची विरोधकांनी याच्यावरती टीका टिप्पणी केली होती. मला निश्चित आठवतंय टीका टिप्पणी करताना सुद्धा निवडणुकीमध्ये हा जुमला आहे म्हणून या ठिकाणी निवडणुकीचा जुमला आहे म्हणून या ठिकाणी याच्यावरती टीका केली. तर मला एवढं निश्चित सांगायचं की मला आठवतंय 2009च्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी काँग्रेसच्या सरकारनं या ठिकाणी आम्ही शेतकऱ्याची वीज बिल माफ करू अशा पद्धतीची घोषणा केली होती. आणि 2009ला मी स्वतः आमदार झालो होतो, पहिल्यांदा निवडून आलो होतो. आम्ही सुद्धा वीज बिल या ठिकाणी माफ होईल आशानं सरकारकडे बघत होतो. परंतु त्यावेळी या ठिकाणी त्यावेळेचे असणाऱ्या सरकारनं सांगितलं की आमचा जो जाहीरनामा होता ह्याच्यामध्ये प्रिंटिंग मिस्टेक झाली होती आणि प्रिंटिंग मिस्टेक असणारी अशा पद्धतीची घोषणा त्यावेळेच्या या विरोधकांच्या सरकारनं केली होती. परंतु महायुतीचं सरकार हे प्रिंटिंग मिस्टेक करणारं सरकार नाही आहे. या ठिकाणी आमच्या लाडक्या बहिणींना या ठिकाणी योजनेचा लाभ चालू ठेवला. ठीक आहे, या ठिकाणी वित्तीय तूट आलेली आहे, ही वित्तीय तूट या ठिकाणी सावरून या ठिकाणी काटेकोरपणे अजितदादांनी अर्थसंकल्प ही तूट कमी करण्याच्या दृष्टीने प्रयत्न केलेला आहे. काही बाबतीमध्ये उत्पन्नासाठी कर लावले, तर जे कर लावले ते या ठिकाणी सीएनजी गाड्यासाठी असतील किंवा स्टॅम्प ड्युटीची तर खरेदी विक्रीची असतील ती असतील, परंतु या ठिकाणी आम जनतेवरती कुठं कर लादले नाहीत, शेतकऱ्यांच्यावरती कुठं कर लादले नाहीत. बळीराजा योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी शेतकऱ्यांना 7.5 हॉर्स पॉवरच्या खालच्या शेतकऱ्यांना वीज बिल माफ होती. ते वीज बिल माफ असणारं या ठिकाणी पुढं ही योजना पुढं चालू ठेवलेली आहे. त्यामुळे लोककल्याणकार्याने शेतकऱ्यांच्यासाठी काही केलं नाही असं म्हणण्यापैकी काही अर्थ नाही. आज शेतकऱ्यांच्यासाठी सुद्धा जे 7.5 हॉर्स पॉवरच्या खालचे शेतकरी आहेत हे 5 एकराच्या खालचे शेतकरी आहेत. म्हणजे सर्वसाधारण शेतकऱ्यांना, गरीब शेतकऱ्यांना या ठिकाणी वीज बिल माफीचा फायदा या निश्चित या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून त्यांच्यावर पोच केलेला आहे. आपण जर या ठिकाणी बघितलं तर निश्चित पद्धतीनं आज पायाभूत सुविधाची कामं होत असताना या ठिकाणी मला निश्चित सांगायचं आहे की या ठिकाणी एडीपीच्या माध्यमातून काही रस्त्याची कामं या ठिकाणी हाती घेण्याचं या ठिकाणी निर्धार या ठिकाणी या सरकारने केलेला आहे.
मला या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे की माझ्या मतदारसंघामधला एक स्टेट हायवे आहे, तो एडीबीच्या माध्यमातून हा येवलूस पासून आंबेवाडी चिखली पासून काटेगावपर्यंतचा हा स्टेट हायवे या ठिकाणी हा एडीबीच्या माध्यमातून घ्यावा असे अर्थसंकल्पाच्या या समर्थन करताना मी आपल्याला सांगतो. त्याचबरोबर आपण जर बघितलं असेल तर मुख्यमंत्री सडक योजना टप्पा 3 ची कामं, टप्पा 1 ची कामं या ठिकाणी पूर्णत्वाकडे लागलेली आहेत, परंतु टप्पा 3 ची कामं आता आपण हातामध्ये घेणार आहे. मला आपल्याला या विधान भवनामध्ये सांगायचं आहे, या सदनामध्ये, की टप्पा 3 ची कामं करत असताना या ठिकाणी आज जे नवीन आमदार या ठिकाणी निवडून आलेत, ज्या ठिकाणी बॅकलॉग आहे अशा ठिकाणची टप्पा 3 मधील मुख्यमंत्री सडक योजनेमधील कामं या नवीन आमदारांच्या मतदारसंघातील आपण मागवून घ्या. कारण या ठिकाणी टप्पा 2 आणि टप्पा 1 मध्ये अनेक मतदारसंघातली ग्राम रस्त्याची कामं झालीत. तो टप्पा 3 मध्ये नवीन आमदारांच्या मतदारसंघामध्ये जिथं बॅकलॉग असेल त्या टप्पा 3 मध्ये आमच्या मतदारसंघामधील कामं या ठिकाणी मागं घेऊन ग्रामीण रस्ते मजबूतीकरणाचं काम, जे ग्रामा असतील, इजिमा असतील, यांची या ठिकाणी पूर्तता करण्याच्या दृष्टीने आपण पूर्तता करावी. आज आपल्याला कल्पना आहे या ठिकाणी उद्योग क्षेत्राला आपण भरीव कामगिरी देत असताना, काही योजना करत असताना मी आपल्याला सांगू इच्छितो की ज्यावेळी सहकाराच्या चर्चा असतील त्यावेळी आपल्याला बोलीन, परंतु साखर उद्योगाच्या माध्यमातून या ठिकाणी कुठल्याही सवलती या ठिकाणी या अर्थसंकल्पामध्ये दिल्या गेल्या नाहीत. मी आपल्याला एवढंच सांगतोय की या ठिकाणी आज आपण जर बघितलं तर साखर उद्योग हा निश्चितपणे या देशामध्ये आणि राज्याला तारणारा उद्योग आहे. आज आपल्याला कोजनरेशनचे प्रति युनिटचे दर आहेत, ते ज्यांचे करार संपले असतील त्यांना त्या ठिकाणी कोजनरेशन मधले सहकारी कारखाने असतील किंवा खासगी कारखाने असतील, त्यांचे कोजनचे दर हे प्रति युनिट 6 रुपये पद्धतीनं करावेत. मला आपल्याला कल्पना द्यायची आहे की अनेक ठिकाणी स्मारक असतील, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक असेल, संभाजीराजांचं स्मारक असेल, या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी आपण या अर्थसंकल्पामध्ये निधी प्रस्तावित केलेला आहे. परंतु मला आपल्याला याद्वारे सांगायचे की माझ्या मतदारसंघामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेला पन्हाळा गड आहे. या पन्हाळा गडावरती शिवस्मारकासाठी मागे अजितदादांनी या ठिकाणी 5 कोटी रुपये दिले होते, पण त्या पन्हाळा गडावर शिवस्मारकाचं काम अजून सुद्धा अपूर्ण आहे. तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य अश्वारूढ पुतळा उभा करायचा आहे. त्यासाठी आणि या शिवस्मारकासाठी, या पन्हाळागडाच्या शिवस्मारकाचं काम पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी अर्थमंत्र्यांनी किंवा या शासनानं भरीव निधी देणं अपेक्षित आहे. आई अंबाबाईचं दर्शन घ्यायला या ठिकाणी सर्व महाराष्ट्रातली जनता आणि देशातली जनता कोल्हापूरला येते. या कोल्हापूरच्या आई अंबाबाईच्या या ठिकाणी महालक्ष्मीच्या या ठिकाणी तीर्थक्षेत्राच्या विकासासाठी कोणतीही तरतूद या अर्थसंकल्पात दिसत नाही. परंतु निश्चित आहे की पुरवणी मागणीमध्ये घेता येईल, सरकारला कुठेही उपलब्ध करता येतील. ज्योतिबा प्राधिकरण आहे, हे प्राधिकरण जाहीर झालेलं आहे. या महाराष्ट्रामधलं दख्खनचा राजा आहे शंभूराजे, आपण सातत्यानं तिथे येत असता मंत्री महोदय म्हणून आज आपण हजर आहे. या ज्योतिबा प्राधिकरणासाठी सुद्धा या अर्थसंकल्पामध्ये कुठे उल्लेख केला नाही. ही तीर्थक्षेत्र आहेत, या तीर्थक्षेत्राचा विकासासाठी आणि शिवस्मारकाचं पन्हाळ्याच्या स्मारकासाठी आपण या ठिकाणी निधी उपलब्ध करून द्यावा, अशा पद्धतीची या ठिकाणी मी या सदनाच्या द्वारे, या अर्थसंकल्पाच्या द्वारे आपल्याला या ठिकाणी विनंती करतोय. मी निश्चितपणे आपल्याला सांगतो की आज या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेच्या घरापर्यंत आपण जर बघितलं असेल तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून किमान एका घरामध्ये 2 आमच्या भगिनी या अनुदानासाठी पात्र झालेले आहेत. किमान 3,000 रुपये या महिले आपल्या कुटुंबाच्या घरामध्ये येतात, सर्वसामान्य कुटुंबामध्ये. या ठिकाणी नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून राज्य सरकारनं 6,000चा हिस्सा या ठिकाणी अजून सुद्धा चालू ठेवलेला आहे. किमान 4,000 ते 5,000 रुपये मानसिक कुटुंबाच्या प्रत्येक कुटुंबामध्ये या ठिकाणी जाते. याचं जर आपण बघितलं तर किमान माझ्या मते या ठिकाणी 1.5 लाख कोटी या ठिकाणी या डायरेक्ट अनुदानाच्या माध्यमातून सर्वसामान्यांच्या घरापर्यंत पोहोचवायचं काम या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून शासन करत आहे. आज आपण म्हणतोय किती तुम्ही जरी म्हटला तरी या ठिकाणी आज लाडक्या बहिणी सुद्धा या ठिकाणी निश्चितपणे आपण सरकारनं जे धोरण परत चालू ठेवलं याच्यावरती शुभेच्छा देतात. त्यांना कल्पना आहे की अनेक लोकांनी, विरोधकांनी सुद्धा महाविकास आघाडीनं आम्ही 3,000 रुपये देतो म्हणून सांगितलं, तो त्यांच्यावरती विश्वास नसल्यामुळं आज हे 1,500 मिळतात, हे 1,500 चालू राहणार आहेत. 7.5 वर्षाच्या खालचे वीज
आपल्याला बिलं माफ होणार आहेत या दृष्टीनं या ठिकाणी या जनतेनं विश्वास ठेवलेला आहे. म्हणून तर या सगळ्या अर्थसंकल्पातील या गोष्टीला आणि या जे योजना या ज्या जाहीर केल्या त्या योजनेचं आपण समर्थन करतोय आणि हा सर्वसाधारण लोकांच्यासाठी लोककल्याणकारी योजना या अर्थसंकल्पामध्ये मांडल्या. त्यासाठी मी मांडल्या आणि त्याला या ठिकाणी निधी उपलब्ध करून दिला. त्यासाठी सरकारचं आणि अजितदादांचे मी मनपूर्वक धन्यवाद देतो आणि माझे 2 शब्द संपवतो. सन्माननीय सदस्य सुनील शेळके. अध्यक्ष महोदय, राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री आदरणीय अजितदादांनी काल राज्याचा 11वा अर्थसंकल्प या ठिकाणी सादर केला. राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, हे तीनही नेते राज्याला अधिकाधिक वेगाने प्रगतीच्या विकासाच्या वाटेवरती नेताना आपण या अर्थसंकल्पातून काल पाहिलेलं आहे. अध्यक्ष महोदय, आदरणीय दादांनी महाराष्ट्राच्या विकासाला चालना देणारा अर्थसंकल्प सादर केला आहे आणि यामध्ये शेतकरी, कामगार, महिला वर्ग, उद्योग अशा सर्व विभागाला पायाभूत सुविधा कशा पद्धतीने मिळतील त्या अनुषंगाने हा संपूर्ण अर्थसंकल्प सादर करत असताना सर्व घटकांना देखील न्याय मिळेल हीच भावना ठेवून कालचा अर्थसंकल्प या ठिकाणी मांडला. मी अर्थसंकल्पाला अनुमोदन देत असताना सार्वजनिक बांधकाम विभागातून काल माझ्या मतदारसंघातील तळेगाव, चाकण, शिक्रापूर हा राष्ट्रीय महामार्ग 548 या महामार्गाला जवळपास 6,499 कोटी रुपयाचा खर्च अपेक्षित आहे आणि त्या खर्चाला देखील राज्य सरकारनं काल मान्यता दिली. गेले 15 वर्षापासूनचा रखडलेला प्रकल्प किंवा रस्ता या काही दिवसामध्ये सुरू होतोय की ज्या रस्त्याची अनेक राहणारे नागरिक असतील, अनेक उद्योगपती, इंडस्ट्री असेल, या भागातून जाणाऱ्या अनेक नागरिकांनी या संदर्भामध्ये कौतुक केलं, सरकारचं आभार मानले आणि मी देखील माझ्या या सरकारचं, महायुती सरकारचं आवर्जून अभिनंदन करतो की गेले 15 वर्षाचा प्रश्न हा आपण निकाली काढला आणि या रस्त्याला देखील आता सुरुवात होतीये. आपण सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून रस्ते असतील, मग ते एडीबीच्या माध्यमातून असेल, हायब्रिड अॅन्युमिटीच्या माध्यमातून असेल, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना असेल किंवा अनेक प्रकल्प हे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून आपण उभे करतो. अनेक प्रकल्प होत असताना कुठल्याही रस्त्याचं काम झालं तर किमान ते 5 वर्ष तरी टिकलं पाहिजे, ते मजबूतीनं बांधणी त्या रस्त्याची झाली पाहिजे ही सर्वांची अपेक्षा असते. त्या रस्त्याचं बीओटी तत्वावरती काम दिलं जातं. ते रस्ते 5, 8, 10 वर्षाची जी काय त्यांना मुदत दिलेली असते त्या मुदतीपर्यंत चांगले राहतात. परंतु काही रस्ते हे 3 वर्षाची ज्या वेळेला आपण आड घालून देतो आणि त्या रस्त्याची दुरुस्ती किंवा मेंटेनन्स हा देखील त्या संबंधित ठेकेदाराकडे असतो. त्यावेळेला या रस्त्याची जर आपण अवस्था पाहिली तर आता बांधलेले 6 महिन्यात, वर्षभरात बांधलेले रस्ते हे दुसऱ्या वर्षात फुटले जातात, तिथं खड्डे पडतात आणि आपण सरकारवरती किंवा लोकप्रतिनिधीवरती देखील सर्वसामान्य जनता निराश होते, त्यावरती अंकुश ठेवण्याचं काम केलं जातं. माझ्या या सदनातील अनेक सदस्यांची मी मनोगत किंवा त्यांच्या भावना या ठिकाणी ऐकल्या की काही सन्मान्य सदस्य म्हणत होते की ठेकेदारांना आपण त्यांची बिलं दिली पाहिजे, ठेकेदार राज्यभरामध्ये आंदोलन करतायत, त्यांचा हक्काचा पैसा, त्यांच्या कष्टाचा पैसा मिळाला पाहिजे, यामध्ये कुणाचंही दुमत नाही. परंतु जो ठेकेदार मुदतीच्या आतमध्ये रस्ता फुटत असेल, तो रस्ता जर खराब होत असेल किंवा जो काही त्यांना कार्यकाळ दिलेला त्या कार्यकाळामध्ये त्या रस्त्याचं काम पूर्ण करत नसेल तर अशा ठेकेदारांच्या बाबतीत आपली भूमिका काय असणार आहे हे देखील आपण या सभागृहामध्ये सांगितलं पाहिजे की ज्या रस्त्यांना आपण हजारो कोटी रुपयाची तरतूद प्रत्येक अधिवेशनामध्ये, प्रत्येक बजेटला करतो, पुरवणी मागणीला करतो आणि असे रस्ते होत असताना आज विशेष माझ्या मतदारसंघातलं देखील सांगतो की मागच्या 5 वर्षापूर्वी ज्या ज्या रस्त्यांना आम्हाला निधी मिळाला ते रस्ते काही पूर्ण झाले, काही आता सुरू आहेत. परंतु जे रस्ते पूर्ण होऊन 1 वर्ष झाले नाही असे देखील रस्ते
आता मागच्या काही दिवसापूर्वी पावसाळा संपल्यावरती ते आता खड्डे झालेत की ज्या ठेकेदारांची बाजू घेऊन आपण या ठिकाणी ठेकेदारांचं कौतुक करता किंवा ठेकेदारांना आधार देण्याचं काम करता, मग अशा ठेकेदारांच्या बाबत देखील आपण भूमिका घेतली पाहिजे की ज्या रस्त्याचं 5 वर्ष पुढे खड्डा पडणार नाही त्याचं तात्काळ बिल आपण दिलं पाहिजे. जो रस्ता 3 वर्षामध्ये फुटतोय त्याचं 50% बिल दिलं पाहिजे. जो रस्ता 6 महिन्यामध्ये फुटतो त्या ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट केलं पाहिजे. ही भावना तुमच्या आमच्या मनात का नाहीये? आपण फक्त बिलं द्या, ठेकेदारांची बिलं द्या, बिलं थकलीत. अरे ठेकेदार 1000 असतील, 5000 असतील, 10000 असतील, पण राज्यातल्या 13 कोटी जनतेचा हा पैसा ज्या वेळेला या ठिकाणी आपण वितरित करतो किंवा त्या पैशाचा पैसा हिशोब सर्वसामान्य जनतेला देतो त्यावेळेला हजारो कोटी रुपये खड्ड्यामध्ये जातात. याची जबाबदारी देखील आपण सर्वांनी घेतली पाहिजे. अध्यक्ष महोदय, आज अनेक प्रकल्प होत आहेत. आज माझ्या मतदारसंघामध्ये रस्त्याची बांधणी होतीये, अनेक शासकीय योजनेच्या माध्यमातून किंवा वेगळ्या प्रकल्पाची उभारणी होत असताना शासकीय इमारत उभी राहते, हॉस्पिटल उभे राहत आहेत. आज सार्वजनिक आरोग्याच्या बाबतीत देखील माझी एक या ठिकाणी भावना व्यक्त करतो की आज माझ्या रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा हा मूलमंत्र लक्षात घेऊन आपण आणि आपलं सरकार काम करते. राज्यात विविध ठिकाणी रुग्णांची स्थापना व्हावी, लोकांना योग्य ते उपचार व उत्तम आरोग्य सेवा मिळावी याकरता 3827 कोटी रुपयाची तरतूद या अर्थसंकल्पामध्ये आदरणीय दादांनी केलेली आहे. माझ्या मावळ मतदारसंघामध्ये देखील कान्हे आणि लोणार हॉस्पिटल जवळपास अंतिम टप्प्यामध्ये आलेत, कामं पूर्ण झाली आहेत. त्या ठिकाणी देखील आता डॉक्टर्स किंवा तिथला स्टाफ हा देखील भरतीची प्रक्रिया सुरू झालेली आहे. परंतु अध्यक्ष महोदय, आपण सरकार म्हणून सर्वसामान्य माणसांना वेगवेगळ्या महात्मा ज्योतिबा फुले योजना असेल, निराधारांकरता वेगळ्या योजना आहेत, त्याचबरोबर मुख्यमंत्री सहायता ही देखील एक चांगली योजना आपण सर्वसामान्यांकरता राबवतो की ज्या हॉस्पिटलमध्ये एखादा गरीब सर्वसामान्य व्यक्ती ऍडमिट होतो किंवा त्याला उपचार घ्यावे लागतात त्यावेळेला तात्काळ मुख्यमंत्री सहायता निधीतून देखील त्यांना मदत मिळाली पाहिजे. आणि हा उद्देश ठेवून आपण प्रत्येक प्रायव्हेट हॉस्पिटलला देखील 50,000 रुपये, लाख रुपये, 2-2 लाख रुपयापर्यंत निधीची आपण तरतूद करून लगेच तात्काळ त्यांना निधी देखील देतो. परंतु अध्यक्ष महोदय, आपण सरकारी हॉस्पिटल म्हणत असतो किंवा आपण वेगळ्या शासकीय योजनेतून ज्या वेळेला रुग्णांना उपचार देतो त्यावेळेला त्या सर्वसामान्य माणसाला कुठेतरी दिलासा मिळाला तर ते समाधान व्यक्त करतात. परंतु प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ज्या वेळेला एखादा व्यक्ती उपचार घेण्याकरता जातो आणि त्यावेळेला रुग्णाची काय परिस्थिती आहे, त्याला कुठली ट्रीटमेंट घ्यावी लागणार आहे हे देखील त्यांच्या नातेवाईकाला किंवा त्या कुटुंबाला माहीत नसतं. फक्त पेशंट ऍडमिट केलाय, आता आम्ही त्यांची ट्रीटमेंट सुरू केली, आम्ही रिपोर्ट आल्यावर तुम्हाला सांगू, मग एवढे पैसे भरा, मग मेडिकलला तुम्ही एवढे पैसे भरा. उपचार कसले चालू असतात ही देखील कल्पना नसते. शेवटी माणूस वाचला पाहिजे, तो बरा झाला पाहिजे ही सर्वसामान्य कुटुंबातल्या व्यक्तीची अपेक्षा असते. तो घरदार काय असन, सोनं नाणं ते घाण ठेवून आपला माणूस कसा बरा होईल हा विचार करतो. अध्यक्ष महोदय, मला या माध्यमातून सरकारला विनंती करायची, आपण हजारो कोटी रुपये हे महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेला उपचाराकरता या ठिकाणी तरतूद करून त्यांची व्यवस्था करतो. परंतु सर्वसामान्य माणसाला प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ज्या वेळेला उपचार घ्यावे लागतात त्यावेळेला त्याच्यावरती कोणाचा अंकुश नसतो. तो माणूस आतमध्ये उपचार घेतोय, व्हेंटिलेटर लावलाय, जिवंत आहे का मयत हे देखील माहित नसतं. मग अशा वेळेला राज्य सरकारने एक धोरण आखलं पाहिजे की जो माणूस हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे तो बरा झाला तर त्याचं 100% बिल, आणि जर तो माणूस मय झाला तर त्याचं 100% बिल त्या प्रायव्हेट हॉस्पिटलने माफ केलं पाहिजे. हे धोरण आपण आखलं पाहिजे, हा निर्णय आपण घेतला पाहिजे, ही माझी भावना आहे. म्हणून अध्यक्ष महोदय, प्रायव्हेट हॉस्पिटलच्या माध्यमातून देखील आपण या बाबतीत आपण जर विचार केला तर नक्कीच सरकार सर्वसामान्य माणसांच्या मागे उभा आहे. हे देखील विश्वजित पाटील साहेब माझ्या मागे उभे आहेत. उद्यापासून जे काय रुग्ण असतील माझे तुमच्याकडे पाठवतो. मला साहेब यांनी रेकॉर्डवरती घ्या, मला कदम साहेबांनी सांगितलंय की सगळे रुग्ण तुमचे मोफत आम्ही व्यवस्थित त्यांना उपचार देऊन चांगल्या पद्धतीने ट्रीटमेंट रेकॉर्डवरती घेणार मी आता. अध्यक्ष महोदय, शेवटचा एक मुद्दा या ठिकाणी घेतो. महिला भगिनींकरता राज्य सरकारनं मुख्यमंत्री लाडकी माझी बहिणी योजना जाहीर केली. या योजनेचे माझ्या प्रत्येक महिला भगिनीला 1500 रुपयाने त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होऊ लागले.
माझ्या मतदारसंघातील जवळपास 94,361 महिलांना या योजनेचा लाभ मिळतोय, समाधान व्यक्त करतायत. आणि आज ही योजना सुरू राहिली आहे. ज्या वेळेला निवडणुकीचा काळ होता त्यावेळेला विरोधक सांगत होते की ही योजना फसवी आहे. ही योजना आपल्याला फक्त तात्पुरती मतं मिळवण्याकरता दिली आहे आणि निवडणुका झाल्यावरती आज सुद्धा त्यांच्या खात्यावरती माझ्या आई बहिणींच्या ज्या वेळेला पैसे मिळत आहेत त्या देखील समाधान व्यक्त करतायत. मला अभिमान आहे या सदनामध्ये मी आमदार म्हणून पुन्हा निवडून आलो, परंतु 288 आमदारांमध्ये सर्वात जास्त जर मताधिक्य आणि मतदान जर कुणाला केलं असेल माई भगिनींनी तर या सुनील शेळकेला केलं. या सुनील शेळकेवरती विश्वास ठेवला. नेते मंडळी पळाले पण माझ्या आया बहिणी माझ्या मागे खंबीरपणे उभ्या राहिल्या. आज त्यांना 1500 रुपये मिळतात, त्या देखील समाधान व्यक्त करतायत. कुणीतरी म्हणाले 1500चे 2100 देणार होते. जे विरोध करत होते, जे फसवी योजना सांगत होते ते आज म्हणायला लागले की 2100 रुपये आम्हाला तुम्ही देणार होतात. अरे तुम्ही 2100 ना, तुम्ही 1500 500 सुद्धा देऊ शकत नाही. ही तुमची परिस्थिती होती म्हणून तुम्हाला नाकारलं आणि आम्हाला पुन्हा युती सरकार या ठिकाणी उभं करून दिलं. अध्यक्ष महोदय, अनेक विषयांवरती या ठिकाणी बोलण्यासारखं आहे. उद्योग विभागाच्या बाबतीत बोलत असताना किंवा कामगारांच्या विषयी बोलत असताना आपण उद्योगाला चालना मिळावी याकरता देखील अनेक प्रयत्न करतात. सन्माननीय मुख्यमंत्री देखील याबाबत सातत्यानं वेगवेगळ्या देशात परदेशात दौरा करून जवळपास त्यांनी मागच्या काही दिवसापूर्वी गुंतवणूक म्हणून या ठिकाणी आणली, त्याचं देखील कौतुक करण्यात आलं. परंतु अध्यक्ष महोदय, माझा मतदारसंघ हा पर्यटन, इंडस्ट्री आणि कृषी असे तीनही बाजूने असलेला सदन तालुका आहे. आज उद्योग व्यवसाय म्हणत असताना राज्यामधील उत्तर महाराष्ट्र असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, कोकण असेल, प्रत्येक भागातला युवक युवती माझ्या मतदारसंघामध्ये येऊन राहत आहेत, नोकरी व्यवसाय करतायत. परंतु मी मागच्या 4 दिवसापूर्वी देखील उल्लेख केला की एखादी कंपनी जर बंद झाली, ज्या कंपनीमध्ये आमच्या युवकांनी युवतींनी 12-15 वर्ष काम केलं, त्यांच्या वयाची मर्यादा जर पाहिली आपण तर 40-45 वर्षाची वय मर्यादा होती आणि त्यानंतर त्यांना पुन्हा जर त्याच कंपनीमध्ये ती कंपनी टेकओव्हर झाल्यावरती कामाला घेतलं जात नाही. या बाबतीत देखील आपण एकच मिनिट याबाबत देखील आपण सरकारने योग्य ते धोरण घ्यायला पाहिजे. कुठला तरी चांगले नियम आखून कसा रोजगार मिळेल किंवा युवकांना साथ मिळेल, सरकारचं पाठबळ मिळेल याबाबत देखील आपण विचार करायला पाहिजे. उद्योग व्यवसाय वाढले पाहिजे याकरता आम्ही देखील सरकारकडे मागणी करतोय. निगडे, आंबळे, कलाट या भागामध्ये इको सेन्सिटिव्ह झोन आहे आणि हा झोन देखील आपण तात्काळ कसा निघेल याबाबत केंद्र सरकारशी आपण लवकरात लवकर चर्चा करून मार्ग काढावा. मी पुन्हा एकदा महायुती सरकारचा आणि या अर्थसंकल्पाला जाहीर पाठिंबा देतो. धन्यवाद. सन्माननीय सदस्य नितीनजी राऊत. काल या ठिकाणी सादर झालेला अर्थसंकल्प हा अनेक दृष्टिकोनातून विक्रमी ठरला आहे. खरं पाहिलं तर जास्त वेळा अर्थसंकल्प मांडण्याचा विक्रम माननीय उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री यांनी घडवला. तद्वतच सर्वात जास्त महसुली तुटीचा अर्थसंकल्प मांडण्याचा सुद्धा विक्रम त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. अध्यक्ष महोदय, सर्वाधिक कर्जाचा अंदाज जवळपास 9.3 लाख कोटी रुपयाचा या ठिकाणी आहे. आर्थिक अडचणीमुळे नवीन मोठ्या योजना सुरू न करता विद्यमान योजनांवर लक्ष केंद्रित या ठिकाणी केले आहे. मला कल्पना आहे अध्यक्ष महोदय की आर्थिक अडचणी स्पष्ट आहेत. 2024-25 मध्ये 7.1 लाख कोटी रुपये होता, त्यापेक्षा 2 लाख कोटी जास्त आहे. तो दशकापूर्वीच्या तुलनेत जवळजवळ तिप्पट आहे. राज्याची राज्यकोषीय तूट जीडीपीच्या 2.76% असल्याचा अंदाज आहे आणि अंदाजे कर्ज त्याच्या तुलनेमध्ये 18.7% तर निर्धारित मर्यादा 25% या ठिकाणी आहे. अध्यक्ष महोदय, कर्जाचा साठा म्हणजे राज्य सरकारचा एका विशिष्ट वेळी असलेल्या एकूण थकबाकी देणी यामध्ये राज्याने त्यांचे खर्च, वित्तीय तूट आणि विकास प्रकल्पांसाठी घेतलेले सर्व कर्ज समाविष्ट आहे.
या ठिकाणी मोठा गाजावाजा झाला अध्यक्ष महोदय आमच्या लाडक्या बहिणींचा. लाडक्या बहिणीमुळं अनेक आमदार या ठिकाणी निवडून आलेत. परंतु ज्या पद्धतीनं आज जी ट्रीटमेंट आमच्या लाडक्या बहिणींना लाडक्या भावांकडनं मिळते आहे हे या ठिकाणी दर्शवतं की त्यांचं प्रेम आपल्या बहिणींवर कुठतरी कमी झाल्याचं या ठिकाणी दिसत आहे. अध्यक्ष महोदय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत आहेत आणि अर्थसंकल्पात जिल्हा वार्षिक योजनेत 18,165 कोटी रुपयांवरून 11% वाढ करून 20,165 कोटी रुपये या ठिकाणी करण्यात आले. अर्थसंकल्पात मोटार वाहनांशी संबंधित नवीन कर देखील प्रस्तावित आहेत, ज्यामुळे 1,125 कोटी रुपयाचे उत्पन्न मिळण्याची अपेक्षा आहे. काही व्यवहारांवर स्टॅम्प ड्युटीमध्ये वाढ करण्यात आली. परंतु अध्यक्ष महोदय, मला या ठिकाणी प्रकर्षाने एक बाब आपल्या नजरेस आणून द्यावीशी वाटते की मी राज्य सरकारचा आर्थिक पाहणी अहवाल पाहला आणि या अहवालामध्ये महाराष्ट्र शासनानं 2024-25 या वर्षी ज्या अहवालात नमूद बाबी होत्या त्यामधलं एक सत्य बाहेर आलेलं आहे की सामाजिक न्याय अंतर्गत अनुसूचित जाती जमाती भटक्या विमुक्त अपंग स्त्रिया इत्यादी बद्दलच्या सविस्तर नोंदी आहेत. त्यापैकी फक्त अनुसूचित जातीच्या बद्दलच्या काही धक्कादायक गोष्टी मी आपल्या समोर या ठिकाणी मांडू इच्छितो. राज्याच्या एकूण लोकसंख्येच्या प्रमाणात पैकी 13% लोक 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रामध्ये आहेत. त्यामुळे साधारणतः 1,32,75,898 लोक त्यावेळी महाराष्ट्रात अनुसूचित जातीचे होते. त्यानंतर 2021ला जी जनगणना या ठिकाणी करायला होती ती झाली नाही. त्यामुळे आज तरी निश्चित आकडा या ठिकाणी सांगता येत नाही. परंतु साधारणतः त्या प्रमाणात लोकसंख्या वाढलेली आहे हे आपण नाकारू शकत नाही. या 13% लोकांसाठी सामाजिक न्याय विभागाकडून वेगवेगळ्या कल्याणकारी योजना आखल्या जातात. त्या योजनांचे प्रमाण गेल्या 5 वर्षामध्ये कसे घटत गेले ते आपण बघावे. अध्यक्ष महोदय, 2020-21 मध्ये एकूण 355 योजना होत्या. 2021-22ला या योजना 272 झाल्यात. 2022-23 मध्ये या 230 झाल्यात. 2024 मध्ये 215 झाल्यात आणि अशा पद्धतीनं या योजना या ठिकाणी कमी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आपण सांगतो की 2018-19 मध्ये प्रस्तावित निधी हा 99,049.22 कोटी प्रस्तावित होता. परंतु प्रत्यक्ष खर्च झाला तो म्हणजे 3,481.22 कोटी आणि 19-20 मध्ये 92,000 कोटीच्या वर होता. परंतु खर्च झाला 63,079 कोटी. म्हणजे 2018.48 कोटी हे अन्यत्र वळवण्यात आले. 2020 मध्ये हीच परिस्थिती आली आणि त्याच्यामध्ये 3200 कोटी अन्यत्र वळवण्यात आले. 21-22 मध्ये 1806 कोटी इतरत्र वळवले गेलेत. 22-23 मध्ये 7,469 कोटी रुपये हे अन्यत्र वळवले गेलेत आणि 23-24 मध्ये निवडणुका असल्याने सलग अंदाजपत्र मांडण्यात आलेलं नाही. त्यामुळं तो अहवाल या ठिकाणी जाहीर झाला नाही. परंतु 24-25ला जेव्हा याचा आपण विचार करतो 15,893 कोटी रुपये प्रस्तावित होते. प्रत्यक्षात खर्च 5,210 कोटी रुपये इतकाच झाला आणि 10,682 कोटी रुपये हे इतरत्र वळवण्यात आले. अध्यक्ष महोदय, खऱ्या अर्थानं जर आपण पाहिलं तर हा निधी या ठिकाणी कधी लॅप्स होत नाही, व्यपगत होत नाही. कारण संविधानाचा अनुच्छेद 46च्या अनुषंगानं शैक्षणिक सामाजिक आर्थिक न्याय सांगते की निधी हा व्यपगत केला जाऊ शकत नाही, तो कॅरी फॉरवर्ड केला जातो, पण तो या ठिकाणी करण्यात आलेला नाही. अध्यक्ष महोदय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था आमच्याकडे
बार्टी त्यांच्याद्वारे MPSC, UPSC, IBPS व पोलीस भरतीचे प्रशिक्षण कार्यक्रम या ठिकाणी दिले जातात आणि मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी सर्व जिल्ह्यात निशुल्क आकारून प्रशिक्षण केंद्र उभारण्याचा शासनाने निर्णय घेतला, परंतु निधी अभावी 1 वर्ष पूर्ण होऊनही या ठिकाणी ते काम पुढे नेण्यात आलेलं नाही आणि त्यामुळे विद्यार्थ्यांच्या शिक्षण हक्कावर गदा आणण्याचा राज्य सरकार या ठिकाणी प्रयत्न करत आहे. अध्यक्ष महोदय, भारतीय समाजामध्ये अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती हे 2 समाज अत्यंत मागासलेले समजले जातात. तरी भटक्या विमुक्त जाती जमाती व इतर मागासवर्गीय सुद्धा या ठिकाणी आहेत आणि शासन याच्यावर अजिबात गंभीर नाही. या ठिकाणी आपण स्मारकाचा उल्लेख केला की अनेक ठिकाणी आपण स्मारक बांधलेत, काही नवीन बांधणार, परंतु रमाई आंबेडकर या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नी होत्या, त्यांच्या स्मारकाची मागणी मुंबईमध्ये सातत्याने होत आहे. त्याचा राज्य सरकार विचार करणार आहे की नाही. या ठिकाणी अध्यक्ष महोदय, अयोध्या येथे भवन बांधण्यात येणार आहे महाराष्ट्र शासनाच्या द्वारे आणि आपल्या राज्यामध्ये देशातल्या सगळ्यात जास्त प्रमाणात बौद्ध धर्माचे लोक या ठिकाणी राहतात आणि महाबोधी महाविहार या ठिकाणी आता आंदोलन सुरू आहे. तर आपलं राज्य सरकार त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या बौद्धांसाठी भवन बांधणार आहे की नाही, याबद्दल विचार करणार की नाही, हे सुद्धा मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. अध्यक्ष महोदय, मेळा आता नाशिकला होणार, त्याला आपण निधी देणार, केंद्राचाही निधी मागणार, परंतु दीक्षाभूमी नागपूर येथे जेव्हा यात्रा त्या ठिकाणी होतं त्याला निधीची तरतूदच नसते, तर ती राज्य सरकार या ठिकाणी करणार आहे का अध्यक्ष महोदय, हे मला या ठिकाणी नमूद करा असं वाटतं. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातील शाळांमध्ये मुलांना अभ्यासासाठी आनंददायी वातावरण राहावे यासाठी पायाभूत सुविधा असणे आवश्यक आहे. शाळांमध्ये पिण्याचे शुद्ध पाण्यासाठी प्रत्येक शाळेत आरो वॉटरची आवश्यकता आहे, शौचालयाची आवश्यकता आहे, विजेची आवश्यकता आहे, परंतु या सगळ्या बाबींमध्ये शासनाचं दुर्लक्ष आहे. त्या ठिकाणी ते लक्षच पुरवत नाही. अध्यक्ष महोदय, अनेक ठिकाणी आदिवासी दुर्गम पाड्या आहेत, त्या ठिकाणी पावसाळ्यात जाणे येणं होत नाही. तिथं विद्यार्थ्यांना शिक्षण मिळावे, त्यांचा हक्क हिरावला जाऊ नये याची काळजी सरकारने घ्यावी, परंतु आदिवासी गावातील मुले मुली शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात यावीत यासाठी अर्थसंकल्पात तरतूद अशी काही विशिष्ट दिसत नाही अध्यक्ष महोदय, आणि एक प्रकारे या ठिकाणी निराशा निर्माण करण्याचा प्रयत्न झाला आहे. अध्यक्ष महोदय, 36 जिल्ह्यात आपल्या राज्यात आणि 17 जिल्ह्यात अजूनही जिल्हा रुग्णालय नाहीत, 14 जिल्ह्यात स्त्री रुग्णालय नाहीत. या ठिकाणी सरकार या विषयावर लक्ष देणार की नाही. मागे करोना झाला, आता HBS आहे, असे अनेक रोग या ठिकाणी येतात, तर त्या ठिकाणी या बाबतीत लक्ष घेणार की नाही हे मला या ठिकाणी शासनाला आपल्या माध्यमातून विचारायचं आहे. अध्यक्ष महोदय, अमरावतीमध्ये तब्बल 1069 शेतकऱ्यांनी गेल्या वर्षभरात मृत्यूला कवटाळलाय. अमरावती विभागामध्ये शेतकऱ्यांच्या मोठ्या या ठिकाणी संजय राठोड साहेब आहेत, त्यांच्या यवतमाळ जिल्ह्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात आत्महत्या होतात आणि तरी शेतकऱ्यांकडेच्या प्रश्नांकडे राज्य सरकारने या ठिकाणी लक्ष पुरवलेलं नाही. आमच्या नागपूरचे मुख्यमंत्री आहेत सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, वाटत होतं की मिहान एवढा मोठा मिहान सेज प्रकल्प त्या ठिकाणी सुरू केला, काही नवीन मोठमोठ्या कंपन्या येतील, परंतु अजूनपर्यंत मोठ्या कंपन्यांच्या बाबतीत त्या ठिकाणी काही दिसत नाही. वाटत होतं की विदर्भाला झुकतं माप मिळेल, योजनांसाठी निधी कमी पडू देणार नाही असा दावा माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी केला, परंतु आदरणीय दादांनी मांडलेल्या अर्थसंकल्पात हा दावा पूर्णतः खोटा ठरलेला असून विदर्भातले मंत्री सुद्धा पूर्णतः अपयशी झालेत, हे सुद्धा या ठिकाणी मांडावंसं वाटतं. अध्यक्ष महोदय, एक प्रकारे विदर्भासाठी झिरो बजेट या ठिकाणी आपण, मी संजयचा उल्लेख केला, संजय राठोडजींचा, की तुम्ही पण आहात, परंतु तुम्ही ठाण्याची बाजू जास्त मांडता, विदर्भाची बाजू मांडत नाही. अध्यक्ष महोदय, असे अनेक प्रश्न या ठिकाणी आहेत आणि त्यामुळं या ठिकाणी कितीही तुम्ही घोषणा या ठिकाणी केलात, परंतु त्या घोषणातनं
या देशातल्या राज्यातल्या आमच्या शेतकऱ्यांना काही मिळत नाही. विदर्भातून कापसाच्या गाठी निर्यात केल्या जातात, पण काही प्रमाणात त्यात कापूस ते कापड निर्मिती प्रक्रिया करणारे उद्योग या ठिकाणी दिसत नाही. काही गुंतवणूक मोठ्या प्रमाणात येत नाही आणि हे सगळं करत असताना आज महागाई मोठ्या प्रमाणात वाढली, सिलेंडरचे दर सुद्धा वाढलेत आणि मध्यम वर्गांना दिलासा देण्यासाठी, उद्योगांना उभारी देण्यासाठी, रोजगार निर्मितीसाठी, शेतकऱ्याचे उत्पन्न दुप्पट करण्यासाठी कोणत्याही भरीव योजना या ठिकाणी दिसत नाही. केवळ घोषणांचा पाऊस या ठिकाणी पाडण्यात आला अध्यक्ष महोदय. आणि म्हणून या अर्थसंकल्पाला पुन्हा जर चांगल्या पद्धतीनं न्याय देण्याचा प्रयत्न होत असेल तर उत्तरामध्ये अर्थमंत्र्यांनी याचा विचार करावा ही विनंती आपल्या माध्यमातून करतो आणि थांबतो अध्यक्ष महोदय. धन्यवाद. दिनांक 25 फेब्रुवारी 2025 रोजी स्वारगेट बस स्थानकावर आता या बाबतीमध्ये मी सन्माननीय मंत्री महोदय परिवहन यांना निवेदन करतो. अध्यक्ष महोदय, दिनांक 25 फेब्रुवारी 2025 रोजी स्वारगेट बस स्थानकामध्ये ज्या काही घटना घडल्या त्या घटनेच्या अनुषंगानं त्याच दिवशी मी माझ्या अधिकाऱ्यांना त्या संदर्भातील चौकशी करून अहवाल सादर करण्याच्या सूचना केल्या होत्या आणि त्यानुसार आज तो अहवाल आलेला आहे आणि त्या अहवालाच्या अनुषंगानं मी निवेदन या सभागृहात करतोय. अध्यक्ष महोदय, दिनांक 25 फेब्रुवारी 2025 रोजी मंगळवारी पहाटे स्वारगेट बसस्थानकावर उभ्या असलेल्या शिवशाही एसटी बसमध्ये एका महिलेवर दत्तात्रय गाडे या इसमाने अत्याचार केल्याची घटना घडली. या संदर्भात संबंधित महिलेने स्वारगेट पोलीस स्थानकात तक्रार दाखल केली होती. सदर घटनेची गंभीर दखल घेऊन संबंधित बसस्थानकावरील त्यावेळी कर्तव्यावर असलेल्या स्थानक प्रमुख तसेच त्या आगाराचे प्रमुख यांची या प्रकरणी प्रवाशांच्या सुरक्षा संदर्भात हलगर्जीपणा दाखवल्याबद्दल विभागीय चौकशी करावी. त्या चौकशीमध्ये ते दोषी आढळल्यास त्यांना तत्काळ निलंबित करावे असे निर्देश एसटी महामंडळाचे उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक यांना मी दिले होते. तसेच त्या बसस्थानकावर कार्यरत असलेले सर्व सुरक्षा रक्षक जे 22 सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय होते त्यांना तात्काळ बदलण्यात यावे. तसेच त्यांच्याऐवजी दुसऱ्या सुरक्षा रक्षकांची नेमण्याची मागणी संबंधित सुरक्षा मंडळाला करावी असे निर्देश दिले होते. त्यानुसार या प्रकरणी वरिष्ठ आगार व्यवस्थापक श्री जयेश पाटील, कनिष्ठ आगार व्यवस्थापक श्रीमती पल्लवी पाटील, सहाय्यक वाहतूक निरीक्षक श्री सुनील येळे व सहाय्यक वाहतूक अधीक्षक श्रीमती मोहिनी ढगे या 4 अधिकाऱ्यांचे निलंबित करण्यात आले आहे. तसेच 22 सुरक्षा रक्षकांना बदलण्यात आलेले आहे. तथापि यापुढे प्रवाशांच्या सुरक्षिततेबाबत विशेषतः महिला प्रवाशांच्या सुरक्षिततेबाबत महामंडळाच्या कोणत्याही स्तरावर हलगर्जीपणा केल्यास संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांना अशाच प्रकारच्या शिक्षेस सामोरे जावे लागेल अशी मी सभागृहाला ग्वाही देतो. सन्माननीय सदस्य अनुराधाताई चव्हाण. धन्यवाद अध्यक्ष महोदय. महायुती सरकारच्या या पहिल्याच सर्वसमावेशक दिशादर्शक अर्थसंकल्पावर माझं मत व्यक्त करण्यासाठी मी आज इथे उभी आहे. माननीय अध्यक्ष महोदय, राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र भाऊ यांच्या सक्षम नेतृत्वात उपमुख्यमंत्री माननीय शिंदे साहेब यांच्या खंबीर सहकार्याने उपमुख्यमंत्री तसेच वित्तमंत्री माननीय अजितदादांनी अत्यंत कुशलपणाने हा अर्थसंकल्प सादर केलेला आहे. निश्चितच हा अर्थसंकल्प एक महाराष्ट्राला नवी दिशा देणारा ठरणार आहे. अध्यक्ष महोदय 80% म्हणजे थेट 4/5 एवढा जनआशीर्वाद लाभलेल्या या महायुती सरकारने जणू या अर्थसंकल्पाद्वारे महाराष्ट्रातील जनतेला कृतज्ञतेची एक मानवंदना केलेली आहे. मी एक
संत कबीरजींचा दोहा आपल्या या सभागृहासमोर मी सादर करू इच्छिते महोदय. मेरा मुझ में कोई नहीं, जो कुछ है सो तोर, तेरा तुझको सौ पता, क्या लागे है मोर. हे जनता जनार्दना, जे काही आमच्याकडे आहे ते सर्व जनतेचेच आहे आणि म्हणूनच हे तुम्हालाच अर्पण करीत आहे. यात आमचे काहीच नाही अशी समर्पण भावना या अर्थसंकल्पामध्ये दिसून येत आहे महोदय. महोदय, हा अर्थसंकल्प सादर करताना येथील महामानवांची जी स्मारके आहेत, आपल्या उज्ज्वल भविष्य निर्मितीसाठीची ऊर्जा आपल्याला समृद्ध इतिहासापासून प्राप्त होत असते. आपल्या इतिहासाची ओळख स्मारकामधून होते. या अर्थसंकल्पात मांडलेल्या महाराष्ट्राच्या अस्मिता केंद्रांच्या विकासाचा आराखडा खरोखरच ऊर्जा देणारा ठरणार आहे महोदय. माननीय अध्यक्ष महोदय, महाराष्ट्राच्या विकास रथाची 4 चाके आहेत. एक कृषी विकास, पायाभूत सुविधा, जलसिंचन आणि रोजगार निर्मिती. या 4 चाकांवर आपला महाराष्ट्र भक्कमपणाने उभा राहणार आहे. यामध्ये कृषीसाठी 16,000 मेगावॅट विजेची मागणी हरित ऊर्जेतून पूर्ण करणार आहात. 45 लाख कृषी पंपांना मोफत वीज मिळणार आहे आणि दररोज 1000 सौर पंप स्थापन केल्या जाणार आहेत. यातून माझ्या बळीराजाला एक बळ यातून मिळणार आहे. प्रत्येक तालुक्यात बाजार समिती, टेक्सटाईल कॉर्पोरेशन आणि नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना विस्तार अशी भरघोस तरतूद या बळीराजासाठी या अर्थसंकल्पामध्ये केलेली आहे. अध्यक्ष महोदय, जलसिंचन, नदीजोड प्रकल्प हे क्रांतिकारी पाऊल या सरकारने उचललेले आहे. पुढील 5 वर्षात माझा महाराष्ट्र या बजेटमुळे निश्चितचपणाने सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे. अध्यक्ष महोदय, या राज्याच्या विकासासाठी पायाभूत सुविधा हे विकासाचे एक महाद्वार आहे. म्हणूनच ह्या विकासामध्ये मेट्रो महामार्ग असेल, किनारा मार्ग असेल, उन्नत मार्ग असेल, महामार्ग असतील, सागरी मार्ग असतील, अशी दळणवळणाची पंचसूत्रीचा कार्यक्रमच जणू या अर्थसंकल्पामध्ये या सरकारने हाती घेतलेला आहे. या पायाभूत सुविधांवर पण 1 रुपया जर खर्च केला तर जनतेस त्यातून 3 रुपये मिळतात. हे सरकारने ओळखले. ही एक सरकारची दूरदृष्टी आहे असंच आपल्याला म्हणावं लागेल. नंतरचा एक रोजगार निर्मिती. या रोजगार निर्मितीमध्ये अनेक मोठमोठे उद्योगधंदे आज आपल्या राज्यामध्ये येत आहेत. अध्यक्ष महोदय, पुढील 5 वर्षात 40 लाख कोटी रुपये गुंतवणूक व 50 लाख रोजगाराच्या संधी उपलब्ध करण्यासाठी या पहिल्या बजेटने सुरुवात झालेली आहे. अध्यक्ष महोदय, यावरील 4 खांबावर महाराष्ट्राचे दौलदार मंदिर निश्चितपणाने उभी राहील याची मला पूर्णपणाने खात्री आहे. अध्यक्ष महोदय, सर्वात शेवटी एवढेच सांगते की बऱ्याच जणांनी आतापर्यंत आपली महत्वाकांक्षी लाडकी बहीण योजना जी आहे त्याच्यावर टीका करण्याचं कारण आम्हाला तरी कळत नाही. कारण सर, लाडकी बहीण ही योजना एवढ्या चांगल्या पद्धतीने आज इथे राबवल्या गेलेली आहे, पण त्याबद्दल विरोधकांच्या माध्यमातून एक बुद्धिभेद जनतेमध्ये निर्माण करण्यात आला होता आणि त्यांनी महिलांना
या लाडक्या बहिणींना वारंवार डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न केला. पहिल्यांदा म्हणायचे की ही योजना फक्त मतदानापुरतीच आहे आणि मतदान झाल्यानंतर ही योजना बंद होणार आहे. पण या लाडक्या बहिणींनी आज पण कुणावरच त्यांच्यावर विश्वास ठेवलेला नाही अध्यक्ष महोदय. आणि आज मतदान झाल्यानंतर सुद्धा हप्त्यावर हप्ते आमच्या लाडक्या बहिणींच्या अकाउंटला येतच आहेत अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळे हा जो टीका आहे ती पूर्णपणाने खोटी आज या अर्थसंकल्पाने ठरवलेली आहे. अध्यक्ष महोदय, यावर्षी 33,000 कोटी खर्च आपल्या या योजनेवर झालेले आहेत आणि इथे सांगताना आनंद होत आहे अध्यक्ष महोदय. तर येत्या 25-26 या वर्षी त्याहूनही जास्त म्हणजे 36,000 कोटीची तरतूद आज या अर्थसंकल्पामध्ये लाडक्या बहिणींसाठी केलेली आहे. आमच्या या लाडक्या बहिणी आजपर्यंत कधीच नाराज नव्हत्या. त्या आनंदीच होत्या, आनंदीच आहेत आणि त्या सदैव आनंदीच राहणार आहेत. आणि हे मी म्हणत नाही आहे, तर हे आपल्या सभागृहामधलं आपलं संख्याबळ जर बघितलं तर आपल्याला लाडक्या बहिणींची म्हणजे पसंती आपल्याला आहे हे आपल्याला या संख्याबळावरून दिसून येत आहे अध्यक्ष महोदय. तर असा दिशादर्शक, सर्वसमावेशक, सर्वांना न्याय देणारा आणि महाराष्ट्राला गतीच्या दिशेने घेऊन जाणारा, प्रगतीच्या दिशेने घेऊन जाणारा या अर्थसंकल्प अध्यक्ष महोदय, या अर्थसंकल्पाबद्दल मी या सरकारचे मनपूर्वक अभिनंदन करते आणि थांबते. धन्यवाद. सन्माननीय सदस्य शेखरजी निकम. अध्यक्ष महोदय, सुरुवातीलाच आज छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदान दिनानिमित्त त्यांचं स्मरण करून उद्या आपल्या मंत्री दोन्ही आणि सगळे थांबलेले आहेत. सुधीर भाऊची आणि जे अर्धा चर्चा आहे बोला देऊ आपण, ते चर्चा जे आहेत ते एक अर्धा तास चर्चा घेऊन घ्या आणि नंतर आपण बजेटवर बोलू देऊ. मग रात्री 10 वाजले तरी काही हरकत नाही. छत्रपती संभाजी महाराजांचं स्मरण करतो, वंदन करतो. मी या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब, या राज्याचे अर्थमंत्री आदरणीय अजितदादा, दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि आमचे पालकमंत्री उदयजी सामंत साहेब यांना मनापासून धन्यवाद दे. कारण संगमेश्वर तालुक्यातील कसबा येथे छत्रपती संभाजी महाराजांचं भव्य स्मारक उभारण्याच्या मंजुरीला कालच्या बजेटमध्ये पण मंजुरी देण्यात आली. ऐतिहासिक वारसा जपण्याच्या दृष्टीने हा मोठा निर्णय आहे आणि आम्हा कोकणवासियांना खूप मोठं त्या निमित्ताने संभाजी महाराजांचं पूर्ण इतिहास या निमित्ताने जागृत होणार. कसबा येथे ज्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचं वास्तव होतं ते वास्तव असलेलं सरदेसाई यांच्या वाड्याचं चांगल्या पद्धतीने म्युझियम मध्ये रूपांतरित व्हावं. त्याचबरोबरीने आजूबाजूच्या परिसराचा विकास करत असताना हे स्मारक अतिशय उत्तम दर्जाचं आणि चांगल्या पद्धतीने व्हायचा शब्द मुख्यमंत्री महोदयांनी दिलेला. आज देखील कसब्या इथे संगमेश्वर येथे बलिदान दिनाचं औचित्य साधून या राज्याचे मंत्री नितेशजी राणे आणि सर्वांनी तिथे आम्ही गेलो असता त्यांनी देखील आज हे स्मारक अतिशय उत्तम दर्जाचं होईल याचा सुतोवाच केले. हे स्मारक होत असताना या कसबा गावाला एक ऐतिहासिक वारसा आहे. जवळजवळ या गावामध्ये 300 पांडवकालीन मंदिर आहेत. त्यामधलं कर्णेश्वर मंदिर असेल हे स्थापत्य याचा उत्तम नमुना आहे. त्याचबरोबर या परिसरामध्ये शृंगारपूर आहे, मालोजी राजे घोरपड्यांची समाधी आहे. त्याचबरोबर अहिल्याबाई होळकरनी बांधलेलं
अतिशय उत्तम स्थापत्याचा नमुना असलेलं मंदिर देखील. म्हणून या निमित्ताने माझी आग्रहाची विनंती आहे किंवा मागणी आहे की हे स्मारक होत असताना हा सर्व भाग हा ऐतिहासिक कॅरिडॉर मध्ये रूपांतरित करावा, जेणेकरून तिथं जो मंदिराजवळील नदीचा संगम असेल किंवा महाराणी येसुबाई असेल, शंभूराजांची मुलगी भवानीबाई असेल, यांचं ज्या शृंगारपूर येत्या वाड्यामध्ये वास्तव होतं तो वाडा देखील चांगल्या पद्धतीने डेव्हलप करण्याची भूमिका शासनाने घ्यावी. आणि इथे मार्ग देखील चांगला होण्यासाठी एक पूल धामणीजवळ होणं गरजेचं आहे. पर्यायी रस्ता देखील त्या माध्यमातून निश्चितपणे करायला लागेल. माझ्या मतदारसंघाचा विचार केला तर पर्यटनाची खूप मोठी चालना देणारा मतदारसंघ, त्यामुळे मार्लेश्वर असेल, टिकलेश्वर असेल, गोळकोटचा किल्ला असेल, असे अनेक ठिकाणं जर चांगल्या पद्धतीने आपण डेव्हलप करू शकलं तर कोकणामध्ये पर्यटनाची संधी उपलब्ध होत असताना एक रोजगाराला खूप मोठं योगदान त्या माध्यमातून मिळणार. राष्ट्रीय महामार्गाला लगत असलेल्या आमच्या शाळा आहेत. आज त्या मुलांना क्रॉसिंग करत असताना अनेक अडचणी येतात. म्हणून माझी आग्रहाची मागणी आहे की या शाळांमध्ये या बाजून तिकडे जात असतात जायला ओव्हरब्रिज बांधण्याचा प्रस्ताव त्या माध्यमातून व्हावे. आणि हा हायवे करत असताना अनेक स्टँड, एसटी स्टँड काढलेले असल्यामुळे मुलांना उभं राहायची खूप मोठी पंचायत होते. आणि त्याचबरोबर एसटीचे पास काढणं, इतर काढणं ह्याही अडचणीची गोष्टी होती. पोलीस स्टेशन देखील काढल्यामुळे पोलीस स्टेशनच्या इमारती देखील हायवेने अजून बांधून दिल्या नाहीत. त्या बांधण्यामध्ये जास्तीत जास्त लवकर लक्ष द्यावं. प्राथमिक माध्यमिक शाळांमध्ये सोलार संच उभारणीबाबत देखील धोरण निश्चित करावं, कारण ते लाईट बिल शासन भरायला टाळाटाळ करते आणि मग अनेक अडचणी ग्रामीण भागातील शाळांना देखील होत असतात. या सगळ्यामध्ये विचार करताना पर्यटन आणि तापमान वाढ, हवामान बदल संपूर्ण जगाला धोका निर्माण झाले. म्हणून माझी आग्रहाची विनंती आहे की ज्या जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत, ज्या माध्यमिक शाळा आहेत, तिथं मियावाकी पद्धतीने शालेय वन उद्यान योजना राबवण्याचा विचार करावा. 2 वर्षापूर्वी अशा अनेक शाळांमध्ये हा उपक्रम आम्ही सृष्टीज्ञान संस्था श्री प्रशांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक शाळांमध्ये राबवला. आणि आज मला सांगायला आनंद वाटतो की या योजनेमुळे अनेक शाळांमध्ये खूप चांगल्या पद्धतीने मियावाकी गार्डन, जे जॅपनीज टेक्नॉलॉजी आहे, ज्याच्यामध्ये अनेक पक्षी तिथे त्या गार्डन मध्ये येत असतात आणि त्याचा उपयोग खूप चांगल्या पद्धतीने झालेला आहे. त्यामुळे ह्या बाबतीतही विचार करावा. या शासनाचं अध्यक्ष महोदय अभिनंदन करत असताना मुलींना मोफत शिक्षणाची सोय जी निर्माण केली, त्या सोयीमुळे अनेक गरीब घरातल्या मुली आज शिकतात. कोण डॉक्टर झाले, कोण इंजिनियर झाले, कोण फार्मसी झाले, कोण ऍग्रिकल्चर मध्ये गेले. त्यामुळे हे धोरण करत असताना मुलींना शिकल्यानंतर देखील रोजगार निर्मितीसाठी जास्तीत जास्त मदत करण्याची विनंती. अध्यक्ष महोदय, आपण कालच चॅम्पियन ट्रॉफी मध्ये विजयी झालो आणि त्याचा अभिनंदनाचा ठराव देखील आपण इथं मांडला. पण तुझा बजेटचा विचार केला तर स्पोर्ट्स मध्ये आपण जी तरतूद करतो ती बाकी डिपार्टमेंटच्या मानाने खूप कमी करत असतो. एका बाजूला आपण ऑलिम्पिक मध्ये पदकं मिळवायचा विचार करत असताना स्पोर्ट्स हे खातं देखील दुर्लक्षित न ठेवता त्याला देखील चांगल्या पद्धतीने बजेटमध्ये समाविष्ट करून मिळावं, जेणेकरून ग्रामीण भागात देखील चांगल्या सुविधा आणि चांगले क्रीडापटूंना उदयास येण्यासाठी मदत मिळेल. या निमित्ताने अध्यक्ष महोदय आपल्याकडे आग्रही मागणी करतो की 2001 पासून एकही कॉलेज आपलं अनुदानित झालेलं नाही. ग्रामीण भागातली मुलं शिकली पाहिजेत, हा उद्देशाने आपण वेगवेगळ्या ठिकाणी विनाअनुदानित कॉलेज काढलेले. माझी आग्रहाची विनंती आहे की जी कॉलेज 2001 साली चालू झाले आणि त्यांनी नॅक ॲक्रिडेशन केलंय त्या कॉलेजना अनुदानित करण्याचं धोरण निश्चित करावं. कारण 78 महाविद्यालयाला अनुदान देण्याचा प्रस्ताव बऱ्याच वेळा आला, परंतु तो अंतिम टप्प्यात गेलेला नाही. अध्यक्ष महोदय, मेडिकल शिक्षणासाठी स्थानिक विद्यार्थ्यांना काही प्रमाणात जागा उपलब्ध झाल्या पाहिजे. आज मेडिकलला आपण MBBS कॉलेज जिल्ह्यामध्ये काढतोय. मी रत्नागिरी जिल्ह्यामधल्या MBBS कॉलेजमध्ये सहज माहिती घेतली तर 100 मुलांमध्ये 3 ते 4 मुलं फक्त जिल्ह्यातली. त्यामुळे काही प्रमाणात का होईना ज्या पद्धतीने कृषी शिक्षणामध्ये रिझर्वेशन आहे त्या पद्धतीत 70 नको, पण किमान 20-25% तरी आरक्षण त्या जिल्ह्यासाठी असेल तर त्यातून चांगली संधी मिळू शकते. नवीन कॉलेज सुरू करण्यासाठी आराखड्यामध्ये बदल आवश्यक आहे, कारण कोकणात मेडिकल कॉलेज आणि नर्सिंग शिक्षणाची सुविधा
खूप कमी आहे आणि करत असताना ही कॉलेज करत असताना 15 लाखाची ऍप्लिकेशन फी भरावी लागते किंवा फॉर्म फी भरावी लागते आणि कोकणामध्ये 15 लाख भरणं खूप अवघड आहे आणि मास्टर प्लॅन मध्ये नसल्यामुळे 75 लाख एवढी रक्कम फॉर्म फक्त घ्यायला जर द्यावी लागत असेल तर आपल्याला या गोष्टीचाही विचार करणं अतिशय गरजेचं आहे. त्यामुळे माझी अशी आग्रहाची मागणी आहे अध्यक्ष महोदय, मेडिकल आणि नर्सिंग शिक्षणासाठी प्रॉस्पेक्टिव्ह प्लॅन करत असताना कोकणातल्या लोकसंख्येचा विचार करता लोकसंख्येची अट शिथिल करून त्यामध्ये मास्टर प्लॅन व्यवस्थित पद्धतीने बनवून घ्यावा. संगमेश्वर तालुक्यातील गडनदी लघु प्रकल्प अंतर्गत कालव्यांसाठी बंदिस्त पाईपलाईन धोरण, ज्या धोरणाचा उल्लेख बजेट अंतर्गत करण्यात आलेला, कोकणामध्ये आधी धरणं कमी आहेत पण जी धरणं अस्तित्वात आहेत त्यामध्ये बंदिस्त कॅनॉलचा जर पर्याय निर्माण केला तर अनेक ठिकाणी तिथं होणारा नाश देखील आणि बरेचसे कालवे झालेले आहेत ते आज पूर्णपणे बंद आहेत, कारण कालवे तिथले काढायचे ते फक्त कॉन्ट्रॅक्टरसाठीच काढलेले पूर्वीचे आहेत. त्यामुळे बंदिस्त कॅनॉल करत असताना गडगडी नदीवरचे जे बंदिस्त कॅनॉलचा प्रस्ताव आहे तो तातडीने मंजूर करण्याबाबतचा विचार करण्यात यावा. दुसरं, संगमेश्वर तालुक्यामध्ये उमरा धरण आहे, गेले 3 वर्ष धरणाची दुरुस्ती अभावामुळे तिथे देखील पाण्याची कमतरता आहे. अनेक गावांना आज प्यायला पाणी नाही. तालुका स्तरावर फूड पार्क निर्मिती करण्याचं धोरण केलं पाहिजे. फळांपासून वाईन निर्मितीसाठी काही खास धोरण केलं पाहिजे. माझ्या इथे माझ्या ऍग्रिकल्चर कॉलेजमध्ये काकोडकर साहेबांच्या मदतीने मी फणसापासून असेल, जांभळापासून असेल, आंब्यापासून असेल ते कोकणात टाकाऊपासून जी फळं आहेत त्यांच्यापासून व्हॅल्यू ॲडेड प्रोसेस करत असतो. त्यामुळे ह्या धोरणामध्ये देखील विचार करून त्याला चालना देण्याचं काम केलं पाहिजे. आमच्याकडे लांजा येथे फणस संशोधनामध्ये काम करणारा मिथिलेश देसाई म्हणून एक मुलगा आहे, खूप चांगलं काम करतो आणि त्या फणसाच्या पासून इथेनॉल निर्मिती देखील आपण चांगल्या पद्धतीने करू शकतो. त्यामुळे ह्या कामासाठी देखील आपल्याला विचार करता कोकणामध्ये काजू असेल किंवा काजू बोंड असेल किंवा फणस असेल ह्यापासून इथेनॉल निर्मितीचा प्रोजेक्ट झाला तर खूप चांगलं होईल. शेवटची 2 मिनिटं फक्त. बांबू लागवडीला आपण चालना देण्याचं धोरण आहे. मला वाटतं कोकणामध्ये या धोरणामुळे अध्यक्ष महोदय जी आपल्या डोंगर खाली येतात त्याच्यामध्ये खूप चांगला उपाय या माध्यमातून होतो. पण या धोरणाबरोबर खैर लागवड देखील कृषी ह्याच्यामध्ये समाविष्ट खैर झाडाची लागवड, कारण हे झाड आपोआप येतं, त्याची वाढ देखील इतक्या उत्तम पद्धतीने होते आणि त्या झाडापासून उत्पन्न देखील तेवढ्याच ताकदीचं मिळत असतं. जर ह्याच्यामध्ये जर धोरणात बदल केला तर कृषीमध्ये त्याची लागवड करण्याची संधी दिली तर खूप चांगलं होईल. ॲग्रो टुरिझम पॉलिसी बाबतही विचार करण्यात यावा. त्याचबरोबर देवस्थान देवराटीच्या जमिनीचा ताबा महाराष्ट्र शासनाने घेतलेला. आज कोकणामध्ये ह्या निमित्ताने अनेक आंदोलनं लोक करतायत, कारण जी जमीन देवस्थानची आहे तिच्यावर महाराष्ट्र शासन हे नाव लागल्यामुळे अनेक चांगले वनीकरणापासून अनेक गोष्टीसाठी तिथं अडचणी येतात. त्यामुळे माझी शासनाकडे या निमित्ताने आग्रहाची मागणी आहे की या जमिनी ताबडतोब देवस्थानाला परत द्यावा आणि जसं पूर्वी देवस्थानाच्या नावाने व्हावं त्याच पद्धतीने व्हावा. मराठी अभिभाषेला आपण जो दर्जा दिला त्याबद्दलही मनापासून आपलं सरकारचं अभिनंदन करतो. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की इथं बसलेल्या प्रत्येक सदस्याचा मुलगा मराठी शिकणाऱ्या शाळेमध्ये, मी असं म्हणणार नाही की कॉन्व्हेंटमध्ये घालावं, पण तिथं मराठी विषय सक्तीचा शिकवला पाहिजे जेणेकरून आपल्या मुलांना मराठीमध्ये बोलण्याची संधी मिळेल. कोकणाचा विचार केला तर लघु पाटबंधाऱ्याची गरज आहे. आम्हाला मोठमोठ्या धरणाची अजिबात गरज नाही, पण लघु पाटबंधाऱ्याचे गेल्या 3 वर्षात एकही मोठं धरण आज मंजूर झालेलं नाही. त्यामुळे ह्याची मागणी आमची कोकणासाठी महत्वाची आणि कृषी शिक्षणामध्ये कृषीमध्ये आपल्या शालेय शिक्षणामध्ये कृषी शिक्षण कंपल्सरी करणं गरजेचं आहे. कृषी शिक्षक नेमणं गरजेचं आहे आणि कृषी शिक्षणामुळे मुलांना देखील चांगल्या पद्धतीची आवड निर्माण होत असते. अध्यक्ष महोदय, बोलताना या महायुती शासनाचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि सर्व मंत्रिमंडळाचं मनापासून अभिनंदन करतो की अनेक शासनाच्या चांगल्या योजना या अर्थसंकल्पामध्ये समाविष्ट केलेल्या आहेत. निश्चितपणे याचा उपयोग पुढच्या काळात रोजगार निर्मितीसाठी होईल. आपण बोलण्याची संधी दिल्याबद्दल धन्यवाद. सन्माननीय सदस्य रोहित पवार. अध्यक्ष महोदय, अर्थसंकल्पावर बोलण्यासाठी या ठिकाणी मी उभा आहे. आज बलिदान दिन
छत्रपती संभाजीराजे व सर्व महामानवांच्या कार्यासमोर मी नतमस्तक होतो, त्यांच्या त्यागासमोर नतमस्तक होतो. अध्यक्ष महोदय, फायनान्स मिनिस्टर साहेबांचं भाषण ऐकत असताना त्यांच्या भाषणामध्ये अमृत कालाबद्दल अनेक वेळा बोलण्यात आलं. अध्यक्ष महोदय, मला असं वाटतं की आजची परिस्थिती बघता पुढच्या 25 वर्षानंतर आपल्याला आपला महाराष्ट्र कसा पाहिजे यानंतर याबद्दलची चर्चा नक्कीच त्या ठिकाणी व्हावी. पण तुम्ही योजना आजच्या बजेटमध्ये बोलत असताना जो 2047चे स्वप्न दाखवत असताल आणि आज आपण काहीच करणार नसेल तर कसं चालेल? कारण का त्यांच्या भाषणामध्ये आज महाराष्ट्राला आपण कशी दिशा देणार आहोत याचा उल्लेख कमी दिसला आणि 2047 साठी आपण कुठल्या कुठल्या योजना आणणार आहोत याच्याबद्दलची चर्चा जास्त वाटली. आणि ती चर्चा करत असताना ते आपण कसं अचीव करणार आहोत, त्याच्यासाठी आपण काय करणार आहोत, कशा पद्धतीने निधी देणार आहोत याबद्दलची चर्चा दुर्दैवाने नव्हती. त्यामुळे वर्तमानाचा अंधार लपवण्यासाठी भविष्याची सोनेरी स्वप्न दाखवण्याचा प्रयत्न सरकारच्या माध्यमातून या बजेटमध्ये झाला असं आपल्याला म्हणावं लागेल. अध्यक्ष महोदय, या बजेटकडे महाराष्ट्रातले सामान्य लोक लक्ष देऊन होते. शेतकरी, युवा, महिला, असंघटित कामगार, छोटे उद्योग, नवीन MIDC बाबतचे कुठले धोरणं त्या ठिकाणी येत आहेत का, विद्यार्थी, हे सर्वच लोक या बजेटकडे अपेक्षा ठेवून होते. पण अध्यक्ष महोदय, जेव्हा बजेट सादर करण्यात आलं, जशी नैराश्य या विधिमंडळामध्ये या अधिवेशनामध्ये असणाऱ्या प्रत्येक आमदाराची झाली, काही लोक बोलून दाखवतात, काही बोलू शकत नाहीत, तशीच कुठेतरी भावना या महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या सर्वसामान्य लोकांची अध्यक्ष महोदय झाली. इलेक्शनच्या काळामध्ये आम्ही सर्वजण प्रचारामध्ये होतो. इलेक्शन चालू असताना आम्ही भाषण करत होतो. आज जे सत्तेत आहेत त्यांचे सर्व नेते त्या ठिकाणी भाषण करत होते. सर्वांचे जाहीरनामे आपण बघितलेले आहेत आणि त्या जाहीरनाम्यामध्ये जर उल्लेख आपण बघितला तर आम्ही सत्तेत आल्यानंतर आम्ही काय करणार असं कुठेतरी सांगण्याचा प्रयत्न सर्व पक्ष तिथं करत होते. आज जे लोक सत्तेत आहेत त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये आपण जर बघितलं, आम्ही शेतकऱ्याला कर्जमाफी देऊ, लाडक्या बहिणीसाठी जी योजना आम्ही आणली त्याच्यामध्ये आता 1500 रुपये देतो, आम्ही 2100 रुपये देऊ असं त्यांनी सांगितलं होतं. आमच्या बेरोजगार युवांसाठी बेरोजगार भत्ता चालू करू. तिथं आमचे जे शेतकरी आहेत, शेतकऱ्यांसाठी भावांतर योजना आम्ही आणू असं भाषणामध्ये अनेक वेळा अनेक मोठे नेते तिथं बोलून गेले. अध्यक्ष महोदय, ज्या योजना इलेक्शनच्या काळामध्ये सरकारकडनं आणल्या होत्या, घाई गडबडीने आणल्या होत्या, लाडक्या बहीण योजनेच्या बाबतीत तर अध्यक्ष महोदय कागद कमी पडले तरी सुद्धा ऍडव्हान्स मध्ये काही महिलांना त्या ठिकाणी पैसे दिले गेले. का? कारण पुढे इलेक्शन होतं. पण ठीक आहे, पैसे आले, योजना आणल्या, लोकांपर्यंत त्या काळामध्ये पोहोचल्या, लोकांच्या अपेक्षा वाढल्या आणि मग अध्यक्ष महोदय अपेक्षा वाढल्यानंतर त्या योजनेकडे आणि सगळ्या गोष्टीकडे बघितल्यानंतर असं कुठेतरी म्हणावं लागेल की लोकांना असं वाटलं की बरंच काय येत्या काळामध्ये जर सरकार हेच सरकार परत आलं तर आपल्याला मिळतील अशी अपेक्षा अध्यक्ष महोदय सामान्य लोकांची तिथं होती. त्यामुळे लोकांनी निवडून दिलं, अभिनंदन करतो. मोठ्या संख्येने सर्व आमदार तिथं निवडून आले. पण आजची परिस्थिती शेतकऱ्याची बघितली नाही तर वर्षभर आपण शेतकऱ्याची परिस्थिती बघितली तर अध्यक्ष महोदय अतिशय हलाखीची परिस्थिती आहे. फक्त सोयाबीनचं अध्यक्ष महोदय इथं मी उदाहरण देतो. सत्तेत असणारे अनेक मोठे नेते शेतकऱ्याला सांगत होते, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला 6000 रुपये देतो आमचं सरकार आलं तर. ठीक आहे, 6000 मध्ये कसा तरी आपला खर्च निघेल असं शेतकऱ्याला वाटलं. सोयाबीन शेतकऱ्यांनी निवडून दिलं, मतदान केलं, कपाशीच्या शेतकऱ्यांनी दिलं, तुरीच्या दिलं, कांद्याचं दिलं, सगळ्यांनी त्या ठिकाणी निवडून दिलं. पण अध्यक्ष महोदय फक्त वर्षभरात जर आपण बघितलं तर 6000 अपेक्षा ज्या शेतकऱ्याची होती त्या शेतकऱ्याला त्याच्या शेतामध्ये कष्टाने पिकवलेलं सोयाबीन हे किती रुपयाला विकावं लागलं तर 3800 रुपयाला अध्यक्ष महोदय. आणि सरकार कितीला विकत घेते तर 4800ला. आणि आज भाषणामध्ये बोलत असताना
अनेक लोक म्हणतायत की सोयाबीन विकत घेतलं. अध्यक्ष महोदय, 50 लाख टन सोयाबीन उत्पादन होतं, त्यातलं 11 लाख टन तुम्ही घेतलं, ते सुद्धा 4800 रुपये तिथं घेतलं आणि बाकी शेतकऱ्याला 3800 विकायला लागलं. 6000 आणि 3800 फरक बघितला तर अध्यक्ष महोदय 12,000 कोटीचं नुकसान एका वर्षामध्ये फक्त सोयाबीन या पिकामध्ये अध्यक्ष महोदय झालं. तसंच कांद्याच्या बाबतीत 5000 कोटीचं, कपाशीच्या बाबतीत अध्यक्ष महोदय तिथं 9000 कोटीचं नुकसान झालं. आता जेव्हा नुकसान अध्यक्ष महोदय शेतकऱ्याचं होतं तेव्हा पैसा कुठून आणणार, कोणाकडनं मागणार? त्याचे नातेवाईक बघितले ते सुद्धा शेतकरी, त्यांच्याकडे पैसा नाही, बँका पैसा देत नाही. मग असं नुकसान झालं तर त्याची अपेक्षा असते की सरकारकडनं कुठेतरी मदत होईल. भावांतर योजना जेव्हा सांगितली गेली शेतकऱ्याला वाचलं, अरे वा चांगली योजना, आपल्याला पैसे मिळतील. पण अध्यक्ष महोदय या बजेटमध्ये भावांतर योजनेबद्दल कुठेही काही बोललं गेलं नाही. पक्षांतर बद्दल अनेक वेळा बोललं गेलं, पण भावांतर योजना जी तुम्ही बोलला होता त्याच्यासाठी जर 25,000 कोटी तुम्ही दिले असते, जो शेतकरी ज्या ज्या पिकामध्ये अडचणी तिथं जर मदत केली असती तर अध्यक्ष महोदय मी तुम्हाला सांगतो शेतकरी खऱ्या अर्थाने सुखी झाला असता. आणि आज शेतकरी अडचणीत असल्यामुळे शेतकऱ्याची मागणी आहे की आम्हाला मदत करा, आम्हाला कर्जमाफी द्या. आणि कर्जमाफी हा शब्द तिथे असणाऱ्या नेत्यांनी त्या काळामध्ये दिला होता. आणि मग आज तुमच्या हातामध्ये सगळी सत्ता असताना, केंद्रात तुमचं राज्य असताना, सत्ता असताना, राज्यात तुमची सत्ता असताना सुद्धा तुम्हाला जर देता येत नसेल तर अध्यक्ष महोदय याला आपण काय म्हणणार? सामान्य लोक म्हणतात आम्हाला फसवलं. अध्यक्ष महोदय म्हणून मी म्हणतो, विनंती करतो की अजितदादा जेव्हा उत्तर देतील भावांतर योजनेबद्दल त्यांना बोलावं लागेल, कर्जमाफीमध्ये अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी बोलावं लागेल. तसंच शेतकरी सन्मान निधीमध्ये तुम्हीच ती योजना आणली, चांगली गोष्ट आहे. काही दिवसांपूर्वी ऑनलाईन आपले मुख्यमंत्री साहेब होते, तिथं पंतप्रधान साहेब होते, त्याच्यावर काहीतरी चर्चा चालू होती. बिहारमध्ये तो कार्यक्रम होता आणि या बाजूला आपल्या राज्याचे मुख्यमंत्री, ते पद अतिशय महत्वाचे आहे, त्यांनी दिलेला शब्द पूर्णच करावा लागतो कारण तो महाराष्ट्र शब्द असतो. त्या ऑनलाईन वर त्यांनी सांगितलं की आम्ही सुद्धा 3000 रुपये तिथं शेतकरी सन्मान निधीमध्ये वाढ देणार आहोत. अध्यक्ष महोदय, पण बजेटमध्ये याच्याबद्दलची चर्चा कुठंच तिथं दिसली नाही. म्हणून जेव्हा उत्तर फायनान्स मिनिस्टर साहेब तिथं देतील तेव्हा नक्कीच त्या बाबतीतली चर्चा करावी. कारण का मंत्री महोदयांकडे बघितल्यानंतर अध्यक्ष महोदय प्रत्येक मंत्री रोज कुठलं तरी नवीन जॅकेट घालतात, पण आमच्या शेतकऱ्याचा फाटका सदरा बघायला कोणाला वेळ नाही अध्यक्ष महोदय. त्या अनुषंगाने अध्यक्ष महोदय खऱ्या अर्थाने शेतकऱ्याला काय पाहिजे हे जाणून घेण्याची अध्यक्ष महोदय तिथं जरूरत आहे. लाडक्या बहिणींबद्दल बोललो, अपेक्षा अध्यक्ष महोदय, कारण का उत्पादनाला जर भाव नसेल, नोकऱ्या नसतील, हातात पैसा नसेल, खर्च जर घराचा वाढला असेल, शेताचा खर्च वाढला, छोटा मोठा व्यवसाय करतो त्याचा खर्च वाढला असेल तर लोकांकडे अध्यक्ष महोदय या महाराष्ट्रामधल्या 80 ते 90% लोकांकडे पैसा नाही. म्हणून 1500 रुपये जेव्हा लाडक्या बहिणीला मिळाले त्यात ती आनंदी झाली. पण दुर्दैव असं की 15 रुपयामध्ये सुद्धा ती आनंदी होती, कारण का अध्यक्ष महोदय बाकी कुठंच काय मिळेना. आणि त्यात तिची अपेक्षा की 2100 रुपये तिथं मिळावेत. तुम्ही तिथं जाहीरनाम्यामध्ये बोलला होता, भाषणामध्ये बोलला होता, मोठ्या कार्यक्रमामध्ये बोलला होता. अजितदादांना विनंती करतो, आमच्या लाडक्या बहिणींच्या वतीने हा गुलाबी शर्ट घालून मी विनंती करतो की आमच्या लाडक्या बहिणींना तिथं 2100 रुपये महिन्याला अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी दिलं पाहिजे. युवकांनी अध्यक्ष महोदय काय चूक केली? प्रचाराला युवकांचा वापर झाला, प्रचारासाठी बिचारांना पळवलं. तुम्ही सांगितलं होतं वर्षाला आम्ही 25 लाख नोकऱ्या तिथे देऊ, पण आता कुठेतरी भाषणामध्ये बोलत असताना म्हणलं की 5 वर्षात 50 लाख नोकऱ्या देऊ, म्हणजे वर्षाला 10 लाख. मग परत तुम्ही युवांना तिथं फसवलं. त्याच्याच बरोबर अध्यक्ष महोदय, जी स्पर्धा परीक्षा युवक होते जे तुमच्या बरोबर राहिले, या सरकार बरोबर तिथं राहिले, त्यांना सांगण्यात आलं की 2 लाख आम्ही भरती तिथं करू. अध्यक्ष महोदय, त्यांच्या अपेक्षा वाढल्या. मी विनंती करतो, सामान्य लोकांना सर्व्हिसेस द्यायच्या असेल, सेवा द्यायची असेल तर आपल्याला भरती ही करावी लागेल. आणि भरती करायची असेल तर कंबाईन एक्झाम असू द्या, राज्य सेवा असू द्या, त्याच्यात जागा वाढ करा आणि एकदाची 2 लाखाची भरती तिथं करून टाका. कुणी काय बोलणार नाही आणि हा विषय कायमचा तिथं संपेल. आणि जे अभ्यास करतात, एकदा 2 लाखाची भरती तिथं झाली तर कदाचित सेकंड ऑप्शन बघण्याचा प्रयत्न, नाही तर विचार करण्याचा प्रयत्न आमचे अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी शेतकरी करतील, तिथं युवा करतील. अध्यक्ष महोदय, आजचा युवा ड्रग्ज मध्ये अडकलेला आहे. आज ड्रग्ज ठिकठिकाणी त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय मिळतात आणि याच्यासाठी सरकारकडनं कुठेही काही केलं जात नाही. अहो, गरिबाची पोरं आहेत, कोण याच्यावर कंट्रोल करणार? एखाद्या श्रीमंताचा माजी मंत्र्याचा मुलगा थोडासा नाराज होतो काय? नाराज झाल्यानंतर 37 लाख 40 लाखाचं तिथं जेट घेतो काय, प्रायव्हेट प्लेन घेतो काय? नाराजगी कुठं व्यक्त करायला जाणार होते महाशय? बँकॉकला. आणि तिथं मंत्र्यांनी एक फोन केला दिल्लीला आणि एक केला मुंबईला, ते अख्खं विमान जे हवेत होतं ते पोचलं सुद्धा नाही. डायरेक्ट कुठं आलं तर ते येऊन बसलं पुण्याला. हे मोठ्या नेत्यांच्या बाबतीत अध्यक्ष महोदय होतंय, पण हे सामान्य लोकांनी काय करायचं?
ज्यांच्यावर अन्याय होतो, ज्यांना कुठे संधी दिली जात नाही, त्यांची अशी आजची अध्यक्ष महोदय परिस्थिती नाही. अध्यक्ष महोदय बोलत असताना एफडीआय बद्दल सगळेच बोलले, आम्ही सुद्धा बोलतो. महाविकास आघाडी सरकार असताना आम्ही बोललो की करोनाचा काळ असताना सुद्धा गेल्या 3 वर्षामध्ये जेवढा एफडीआय नाही आणला तो आम्ही आमच्या काळामध्ये आणला. पण अध्यक्ष महोदय एफडीआय मुळे अडचण काय होते, एफडीआय काय हे समजणं सामान्य लोकांना फार अडचणीचं ठरतं. अध्यक्ष महोदय एफडीआय महाराष्ट्रात येतो कारण महाराष्ट्रामध्ये बहुतांश मोठ्या कंपनीचे ऑफिसेस आहेत. बजाजचं ऑफिस आहे, L&Tचं ऑफिस आहे, सगळेच ऑफिसेस आहेत. पण अध्यक्ष महोदय एफडीआय येतो समजा 1000 कोटीचा, आणि समजा उदाहरण द्यायचं झालं तर अल्ट्राटेक सिमेंटचं ऑफिस आहे आपल्या मुंबईमध्ये, म्हणजे तिथं जर एफडीआय 1000 कोटीचा अल्ट्राटेक मध्ये अध्यक्ष महोदय आला, पण तो पैसा 1000 कोटी का महाराष्ट्रामध्ये इन्व्हेस्ट केला जात नाही. अध्यक्ष महोदय तो कुठं जातो तर तो रायपूरला गेला. बजाज हिंदुस्तान लिमिटेडचं ऑफिस इथं पलीकडे नरिमन पॉइंटला आहे. त्याच्यात जो एफडीआय आला अध्यक्ष महोदय कुठं गेला तो उत्तर प्रदेशमध्ये गेला. तर मला असं वाटतं की आम्ही सुद्धा आणि त्यांनी सुद्धा एफडीआय बद्दल बोललं नाही पाहिजे. अध्यक्ष महोदय एक यादी दाखवतो, या सगळ्या कंपनीचे ऑफिसेस आपल्या मुंबईमध्ये, पुण्यामध्ये. अध्यक्ष महोदय बोलू द्या, 3 मिनिटात संपवतो. हे सगळ्यांचे ऑफिसेस मुंबईमध्ये, पण हे जर आपण तिथं IEM बघितला म्हणजे प्लांट कुठं टाकणार आहात त्याची यादी बघितलं तर गुजरात, बिहार, सिल्वासा, चेन्नई, तमिळनाडू अशी काही नावं अध्यक्ष महोदय त्याच्यामध्ये येतात. त्यामुळे एफडीआय हे काय खरं पिक्चर आपल्याला दाखवत नाही, खऱ्याच गोष्टी दाखवत नाहीत. आपल्याला IEM म्हणजे तुम्ही फॅक्टरी कुठं टाकणार आहात ते कुठेतरी सांगा, असं अध्यक्ष महोदय बोललं पाहिजे. अनेक वेळा आम्ही काय म्हणतो गुजरातची तुलना करतो. अध्यक्ष महोदय करणार ना गुजरातची तुलना. आपला जो महाराष्ट्र आहे तो नेहमी फर्स्ट येणारं राज्य होतं अध्यक्ष महोदय. पण एकदा फर्स्ट येणारं राज्य अनेक वर्षांपासून जे तेव्हा 2 नंबरला जातं तेव्हा थोडंसं टेन्शन येतं आपल्याला. 3 नंबरला जातं तर टेन्शन वाढत जातं अध्यक्ष महोदय. कारण का जर इन्व्हेस्टमेंट सगळी दुसऱ्या राज्यामध्ये समजा गुजरात आणि इतर राज्यामध्ये जात असेल तर इथला युवा जो आता 10वी ते 12वी ते नाही तर कॉलेजमध्ये त्याला नोकरी कोण देणार असा प्रश्न अध्यक्ष महोदय आम्हाला सगळ्यांना पडतो. त्यामुळे मी तुम्हाला विनंती एवढंच करतो की गुजरातच्या विरोधात आम्ही नाही, गुजरातीच्या विरोधात नाही, आम्ही मराठी माणसं आहोत. महाराष्ट्राच्या बाजूने सगळ्याच गव्हर्नमेंटनी तिथं अध्यक्ष महोदय काम केलं पाहिजे. तुलना केली 2014 पर्यंत, 14 नंतर 14 पर्यंत सगळ्याच बाबतीत एक नंबर होतो. असंही असेल की केंद्रात आपले नेते होते, राज्यात आपले नेते होते आणि तिथं थोडीशी मदत होत होती. आणि नंतरच्या काळामध्ये केंद्रात कदाचित आपले नेते कमी असतील, राज्यात सत्ता ही एका पक्षाची एका विचाराची बीजेपीची असली तरी मराठी माणसांची होती. पण कुठून तरी केंद्राकडनं आपल्याला सपोर्ट कमी मिळतोय असं अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी आपल्याला बोलावं लागेल. आणि त्या बाबतीत जर आपण प्रधानमंत्री साहेबांची सल्लागार समिती आहे त्याचा रिपोर्ट बघितला, त्या रिपोर्टपणे अध्यक्ष महोदय झालं रिपोर्टमध्ये स्पष्टपणे कुठेतरी सांगितलंय महाराष्ट्र मागे चालला. अध्यक्ष महोदय याच्यामध्ये लक्ष देण्याची जरूरत आहे. अध्यक्ष महोदय सीएम साहेब बोलत असताना सांगितलं की जी नंबर प्लेट गुजराती कंपनी जी गुजरातमध्ये 160 रुपये लावते, आपल्याकडे 550 रुपये लावते अध्यक्ष महोदय, त्याचा पुरावा द्या. अध्यक्ष महोदय या नंबर प्लेटचा पुरावा इथं आहे. त्यामुळे मी फक्त त्यांना विनंती करतो की फायनान्स मिनिस्टरनी भाषणामध्ये सांगावं की गुजरातला जो रेट नंबर प्लेटला लागतो तोच अध्यक्ष महोदय आम्हाला लागावा. शेवटचा अध्यक्ष महोदय महत्वाचा विषय, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची 300वी जयंती आहे आणि या 300व्या जयंती निमित्त आम्हा सगळ्यांना असं वाटतं या विधिमंडळामध्ये असणाऱ्या प्रत्येक आमदाराला, महाराष्ट्राच्या प्रत्येक व्यक्तीला असं वाटतं की ही जयंती दिमाख्यात मोठ्या प्रमाणात या महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष महोदय साजरी केली पाहिजे. चोंडी हे त्यांचं मूळ गाव, तिथं त्यांचा जन्म झाला, पवित्र ठिकाण. अध्यक्ष महोदय तिथं सुद्धा 50 ते 60 कोटीची इन्व्हेस्टमेंट व्हावी प्रस्ताव अध्यक्ष महोदय आम्ही तिथं दिलेला आहे. पण दुर्दैव असं की मंत्री महोदयाच्या भाषणामध्ये जयंतीबद्दल काय तुम्ही करणार आहात याच्याबद्दल अध्यक्ष महोदय कुठेही काही सांगितलं गेलं नाही. त्या बाबतीत थोडंसं सांगण्यात यावं. अध्यक्ष महोदय त्याच्याच बरोबर जाता जाता फक्त एक विनंती इथं करतो अध्यक्ष महोदय की माझ्या मतदारसंघासाठी पाण्यासाठी बऱ्याच योजना आम्ही प्रस्तावित केलेल्या आहेत. नदी जोड प्रकल्पाच्या बाबतीत जे पाणी समुद्राकडे वाहून जातं वाया जातं ते वळवण्यासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकारचा एक सर्वे झालेला आहे. त्यासाठी बऱ्यापैकी पाठपुरावा आम्ही केलेला आहे. एका लेवलला तो आलेला आहे. त्यामुळे आपण निधी देत असताना या योजनेचा सुद्धा समाविष्ट त्याच्यामध्ये करावा. डिंबे माणिकदेव जो बोगदा अध्यक्ष महोदय झाले त्याला मंजुरी आहे, तोही बोगदा त्या ठिकाणी करण्यात यावा. तिथल्या लोकांवर अन्याय होऊ नये पण आमच्या लोकांना पाणी मिळावं. सीना नदीवरचे जे कोल्हापुरी बंधारे मंजुरी आहे, सर्वे झालेला निधी फक्त पडायचा आहे. आणि आमच्या आवटेवाडीचा त्या ठिकाणी जो बंधारा आहे जो प्रलंबित आहे त्याच्याकडे सुद्धा अध्यक्ष महोदय कुठे लक्ष देण्याची जरूरत आहे. आणि स्मारकाच्या बाबतीत जाता जाता फक्त अध्यक्ष महोदय मी एवढंच सांगतो की आपले जे स्मारक आता आपण बांधत आहोत
ते पूर्ण करण्यासाठी सुद्धा लक्ष द्यावेत. नवीन स्मारक येत असेल तर स्वागतच केलं पाहिजे, पण मालवणला जी घटना घडली ती परत घडू नये याची दक्षता एक घ्यावी. त्याच्याच बरोबर अध्यक्ष महोदय, हे बजेटमध्ये जे नवीन महामंडळ जाहीर झालेत, अध्यक्ष महोदय गेल्या वेळेस निधी दिला पण खर्चला गेला नाही. तसंच मी माझा एवढंच म्हणणं आहे की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या नावाने जी योजना धनगर समाजाच्या मुला मुलींसाठी आहे त्यासाठी निधी 21 कोटी दिला पण तो खर्चला नाही. म्हणजे सगळी महामंडळ फक्त तिथं नावासाठी आहेत, खर्च केला जात नाही. सारथी, बार्टी, महाज्योती याच्यासाठी तुझा निधी देण्याची जरूरत आहे अध्यक्ष महोदय. माझं एवढंच म्हणणं आहे, निधी द्या, तो खर्च करा, पण शेवटच्या घटकापर्यंत निधी कसा जाईल यासाठी अध्यक्ष महोदय या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून, उत्तराच्या माध्यमातून इथं सांगण्यात यावं अशी विनंती अध्यक्ष महोदय इथं करतो. बरेच विषय, बरेच मुद्दे आहेत, पण वेळ कमी असल्यामुळे आणि बरेच लोकांना बोलण्याचं असल्यामुळे मी इथं बोलत नाही, पण तुम्ही बोलण्याची संधी दिली त्यासाठी मी मनापासून आपले आभार व्यक्त करतो. अर्धा तास चर्चा. श्री देवराव भोंगळे. सन्माननीय धन्यवाद अध्यक्ष महोदय. 2 मिनिट. एक अत्यंत सन्माननीय सदस्य देवराव भोंगळे आणि सन्माननीय ज्येष्ठ सदस्य सुधीर मुनगंटीवार यांचे दोन्ही प्रश्न हे जवळजवळ सेम आहे. मंत्री महोदय एकत्र उत्तर देणार आहे भाऊ? हा, अध्यक्ष महोदय, उत्तर मी एकत्र द्यायला तयार आहे, पण त्यांना विस्तृतपणे मांडणी करायला हरकत नाही आणि स्पेसिफिक प्रश्नांची पण उत्तर देता येतील. अत्यंत महत्वाच्या विषयावर मी या ठिकाणी अर्धा तास चर्चा उपस्थित केली. खरं तर चंद्रपूर जिल्हा हा महाराष्ट्रासह देशातील सर्वात प्रदूषित जिल्हा आहे. या जिल्ह्याची दुसरी ओळख म्हणजे हा जिल्हा एक औद्योगिक जिल्हा म्हणून सुद्धा ओळख आहे. निश्चितच उद्योगाचं राज्याच्या विकासामध्ये मोठे योगदान आहे आणि म्हणून उद्योगाचं स्वागत सुद्धा करतो. पण हे उद्योग येताना, उद्योग आल्यानंतर जे दुष्परिणाम आहे या दुष्परिणामावर सुद्धा सरकारने वेळीच उपाययोजना करणे गरजेचं आहे. आमच्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कोळसा खाणी आहे. आशिया खंडातलं सर्वात मोठं वीज निर्मिती केंद्र आहे. जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी सिमेंट कारखाने आहे. जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी कोळसा धुणाऱ्या कोल वाशेरीज आहे. जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी स्पॉन्ज आयरनचे कारखाने आहेत आणि या सर्व कारखान्यामुळे जिल्ह्याच्या विकासामध्ये मोठे योगदान आहे. पण यासोबतच या सर्व कारखान्यामुळे होणाऱ्या प्रदूषणामुळे जिल्ह्यातील जनतेच्या आरोग्यावर सुद्धा विपरीत परिणाम होत आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की आमच्या जिल्ह्यामध्ये हे जे सारे उद्योग आहे, हे सारे उद्योग प्रदूषण निर्माण करणारे उद्योग आहे आणि साधारणतः या सर्व उद्योगाच्या माध्यमातून 4 प्रकारचं प्रदूषण हे आमच्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये होते. पहिलं असते वायू प्रदूषण, दुसरं आहे जल प्रदूषण, तिसरं आहे मृदा प्रदूषण आणि चौथं आहे ध्वनी प्रदूषण. या प्रदूषणाच्या माध्यमातून आमच्या जिल्ह्यातील जनतेचं आरोग्य मात्र धोक्यात आलेलं आहे. या ठिकाणी कोळसा खाणी असतील, या ठिकाणी वीज औष्णिक केंद्र असेल, कोल वाशेरीज आहे, सिमेंट उद्योग आहे, या सर्वांमुळे मोठ्या प्रमाणामध्ये वायू प्रदूषण होते आणि या वायू प्रदूषणामध्ये मात्र आमच्या जिल्ह्यातील जनतेमध्ये अनेक आजार, नवीन आजार त्या ठिकाणी निर्माण होत आहे. 2006-07 मध्ये एक सर्वेक्षण झालं होतं, त्यानंतर आरोग्य विभागाचं कोणतं सर्वेक्षण झालं नाही आणि या सर्वेक्षणामध्ये जिल्हा परिषदच्या आरोग्य विभागाने सांगितलं आम्हाला की आमच्या जिल्ह्यातील 51% जनतेला विविध आजारांनी ग्रासला आहे आणि एवढी मोठी भयावहता या प्रदूषणामुळे आमच्या जिल्ह्यामध्ये पुढे जात आहे. वायू प्रदूषणामुळे त्या ठिकाणी सभोवतालची शेती आहे ती शेती पूर्ण खराब होत आहे. आज मोठ्या प्रमाणामध्ये वायू प्रदूषण झाल्यामुळे जनतेच्या आरोग्यात विपरीत परिणाम होतच आहे. अनेक नवीन आजार ज्यामध्ये लोकांमध्ये जडत आहे, ज्यामध्ये दमा असेल, त्या ठिकाणी ब्रोंकायटिस असेल, पोटाचे आजार आहे, त्वचेचे आजार आहे, श्वसनाचे आजार आहे. या अनेक आजारामुळे येणारी जी नवीन पिढी आहे ही सुद्धा आजारी होत आहे. जेव्हा आपण बघतो की नवीन मुलगा जन्माला येतो, जर त्या आईच्या शरीरामध्ये अशा प्रकारचे वायुकण जर गेले तर निश्चितच येणारं बाळ सुद्धा हे त्या ठिकाणी निरोगी जन्माला येत नाही आणि म्हणून आमच्याकडे अशा अनेक पिढ्या भविष्यामध्ये एक मोठ्या धोक्याला सामोर जात आहे. आणि म्हणून या ठिकाणी वायू प्रदूषणाच्या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो की आमचे सुधीरभाऊ नेहमी सांगतात की जर आमच्या जिल्ह्यामध्ये एखादा गोरा माणूस आम्ही आणून ठेवला तर दुसऱ्या दिवशी तो ओबामा जिल्ह्याशिवाय राहणार नाही, एवढी मोठी प्रदूषणाची दाहकता आमच्या जिल्ह्यामध्ये आहे. आणि या वायू प्रदूषणामुळे जनतेच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत आहे. यासोबतच त्या ठिकाणी जी आमची शेती आहे ती मात्र धोक्यात आली आहे.
जेव्हा आम्ही उद्योग करतो, आम्ही जमिनी अधिग्रहित करतो, त्या जमिनीचा आम्ही मोबदला देतो, पण त्या उद्योगाच्या परिघातल्या ते 5-10 किलोमीटरच्या ज्या शेत्या आहेत त्या मात्र त्या ठिकाणी बाधित होतात. आणि आपल्याला माहित आहे की ज्या धुळीचे कण शेतामध्ये जातात, त्या पानावर पडतात, तर त्या पानाची फोटोसिंथेसिस नावाची जी प्रक्रिया आहे त्याला आम्ही प्रकाश संश्लेषण म्हणतो, ही पूर्णपणे मंदावते आणि त्या ठिकाणी जे आमचं उत्पन्न असते, कुठे कापूस असेल, सोयाबीन असेल, तूर असेल, धान असेल, हे सर्व शेती पिकं मात्र त्या ठिकाणी नष्ट होण्याच्या मार्गावर येत आहे. आणि म्हणून जेव्हा आम्ही त्या ठिकाणी मोबदला मागतो, शेतकरी काबाड कष्ट करतो, 1 एकर शेती नांगरायसाठी 13.5 किलोमीटर शेतामध्ये आडवा उभा चालतो, काळ्या मातीत सोनं उगवतो, एखाद्याचे 1000 दाणे करतो, पण जेव्हा पीक त्याच्या हातामध्ये यायची वेळ येते तेव्हा मात्र या प्रदूषणाच्या माध्यमातून शेती पूर्णपणे खराब होते आणि त्या शेतकऱ्याला मात्र हातामध्ये काही मिळत नाही. जेव्हा आम्ही नुकसान भरपाई मागतो तर या कंपन्या नुकसान भरपाई सुद्धा देत नाही. म्हणजे माझ्या मतदारसंघामध्ये अनेक कंपन्या आहेत की ज्या ठिकाणी 2017 पासून शेतीचं नुकसान झालंय मान्य केलं, त्या ठिकाणी अंबुजा नावाची सिमेंट कंपनी आहे, ते मान्य करतात की नुकसान झालं, पण 2017 पासून जो शेतकरी शेतामध्ये राबतो त्या शेतकऱ्याला पानं पुसण्याचं काम या कारखान्याच्या माध्यमातून होत असते. आणि म्हणून त्या ठिकाणी वायू प्रदूषणाच्या माध्यमातून आमच्या शेतीची जमिनीची जी पत आहे ती पत खालवत आहे. जमिनीमध्ये जेव्हा कार्बन डायऑक्साईड पडतो, नायट्रेट पडते, त्या ठिकाणी जमिनीची उत्पादन क्षमता कमी होते आणि जेव्हा उत्पादन क्षमता कमी होते तेव्हा मात्र शेतकऱ्याला काही मिळत नाही. यासोबतच आमच्या भागामध्ये त्या ठिकाणी मृदा प्रदूषण ही सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे की जेव्हा शेतामध्ये डस्ट पडतो, धुळीचे कण पडतात, तर या कणामध्ये विषारू जीवाणू असतात. जेव्हा काही सिमेंटचे पार्टिकल पडतात, कोळशाचे पार्टिकल पडतात, लोहखनिजाचे पार्टिकल पडतात, तर या माध्यमातून आमची जी मृदा असते ती मृदा सुद्धा त्या ठिकाणी खराब होत आहे. आणि मृदा खराब झाल्यामुळे आमच्या शेतकरी पीक घेऊ शकत नाही आणि शेतकरी आपले कंपनी जमिनी कमी घेतात, पण उर्वरित जमिनी आहे त्या जमिनी मात्र पूर्णपणे त्या ठिकाणी खराब होते आणि शेतकरी मात्र त्या ठिकाणी पीक घेऊ शकत नाही. यासोबतच दुसरा मुद्दा म्हणजे जलप्रदूषणाचा मोठा मुद्दा आहे. खरं तर चंद्रपूर जिल्ह्याला वर्धा नदीचं वरदान आहे, पण ही नदी सुद्धा पूर्णपणे प्रदूषित झाली. साधारणतः आमच्या जिल्ह्यामध्ये माजरी पासून तर राजुरापर्यंत हा 100 किलोमीटरचा जो रिव्हर स्ट्रेच आहे तो पूर्णपणे खराब झाला, कारण की या ठिकाणी कंपनीचं वेस्ट पाणी, ज्याला आम्ही कंपनीने ETP म्हणजे इफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट हा इंडस्ट्रीला आवश्यक असतो, पण बऱ्याचशा इंडस्ट्री हा प्लांट न उभारल्यामुळे आमची पूर्ण वर्धा नदी ही प्रदूषित झाली आहे. आणि त्या ठिकाणचे जे सरफेस वॉटर आहे ते सरफेस वॉटर प्रदूषित झाल्यामुळे त्या ठिकाणी आमचे जे जलप्रदूषण आहे हे सुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आम्हाला सामना करावा लागत आहे. ते पाणी आम्ही पितो आणि ते पाणी पिल्यामुळे नवीन आजार हे आमच्या जिल्ह्यातील लोकांना होत आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी जलप्रदूषण सुद्धा एक मोठा मुद्दा आहे. आमच्या जिल्ह्यामध्ये 21,665 आम्ही जलनमुने तपासणी केले होते. यापैकी आमच्या जिल्ह्यामध्ये 1836 महसूल गावे आहे, 598 ठिकाणी पाणी पिण्यास अयोग्य म्हणून त्या ठिकाणी आपला रिपोर्ट आहे. आणि म्हणून पिण्याचं पाण्यात सुद्धा एक नवीन संकट हे आमच्या जिल्ह्यासमोर येत आहे. आणि जेव्हा आम्ही दूषित पाणी पितो तर निश्चितच या दूषित पाण्यामुळे अनेक आजार हे आमच्या लोकांना होत आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी आमची वर्धा नदी जे आमचं वरदान होतं त्या वर्धा नदीला सुद्धा पूर्ण प्रदूषित करण्याचं काम त्या ठिकाणी उद्योगाच्या माध्यमातून झालं. आणि नदीजवळचे जे सारे गावं होते त्या ठिकाणची सारी भूजल पातळी ही पूर्णपणे पोल्युटेड झाली आहे. त्यामुळे आम्हाला शुद्ध पिण्याच्या पाण्यात सुद्धा एक नवीन प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाला आहे. यामधलं चौथं प्रदूषण असते त्याला आम्ही ध्वनी प्रदूषण म्हणतो. ध्वनी प्रदूषण सुद्धा हे मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या जिल्ह्यामध्ये आहे. उद्योग आल्यामुळे त्या ठिकाणी वाहतूक वाढली, त्या ठिकाणी जे मोठे कंपनी त्यांचा आवाज येतो आणि आपल्याला माहित आहे की साधारणतः 45 ते 55 डेसिबल पर्यंतचा आवाज हा आपल्याला माणसासाठी योग्य असतो, परंतु आमच्याकडे 70 डेसिबल, 80 डेसिबल, 100 डेसिबलच्या वर सुद्धा ध्वनी प्रदूषण हे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे. आणि या ध्वनी प्रदूषणामुळे सुद्धा आमच्या आमचे आरोग्य हे धोक्यात येत आहे. नवीन आजार, चिडचिडपणा येणं, त्या ठिकाणी चक्कर येणं, BP असे अनेक आजार, यासोबत टिनिटस नावाचा ज्याला आपण म्हणतो की सतत कानामध्ये सुनसुन करणे हा एक नवीन आजार सुद्धा ध्वनी प्रदूषणाच्या माध्यमातून आमच्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात येतात. या ठिकाणी ट्रान्सपोर्ट खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. ट्रान्सपोर्ट असल्यामुळे त्या ठिकाणी रस्त्याची सुद्धा आमची क्षमता, आमचे रस्ते फार खराब होत चाललेले आहेत. आमचे रस्ते कमी क्षमतेचे असते आणि ओव्हरलोडची जेव्हा वाहतूक होते, कोळशाची वाहतूक होते, सिमेंटची वाहतूक होते, तर या वाहतुकीमुळे आमच्या जिल्ह्यामध्ये रस्ते सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये खराब होत चालले. अध्यक्ष महोदय, माझ्या
माझ्या राजुरा मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी कोळसाखानी आहे. या कोळसाखानीमध्ये बल्लारपूर एरिया नावाची जी आमची कोळसा WCLची माइन्स आहे, याच्यामध्ये गौरी डीप आहे, सास्ती ओपन कास्ट आहे, दोपटाळा ओपन कास्ट आहे, गौरी पोनी एक्सपान्शन आहे आणि पवनी 2 माइन्स आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये गौरी पोनी एक्सपान्शन मध्ये 10,000 हेक्टर जमीन हे त्या ठिकाणी वेकोली संपादित करणार आहे. परंतु बंधू अध्यक्ष महोदय, मी आपल्याला सांगू इच्छितो की वेकोली जमिनी हस्तांतरित करते, पण जमिनी हस्तांतरित केल्यानंतर त्या गावामध्ये मात्र अनेक समस्या निर्माण होते. माझ्या मतदारसंघामध्ये सास्ती नावाचं गाव आहे. या सास्ती गावाला लागून सास्ती ओपन कास्ट आहे. त्या गावापासून 50 मीटर दूरवर ही सास्ती ओपन कास्ट नावाची माइन्स आहे आणि या माइन्सचा संपूर्ण त्रास या सास्ती गावाला होत आहे. मोठ्या प्रमाणात ब्लास्टिंग होते. ब्लास्टिंग मध्ये घरांना तळे जात आहे. जे आमचे वॉटर सोर्सेस आहे, वॉटर टेबल खाली चालला. आमच्या भागामध्ये जमिनीमध्ये पाणीच नाही. आम्ही 400 फूट जरी बोर मारला तरी आम्हाला पाणी मिळत नाही आणि चुकीनं जर पाणी मिळालं ते पाणी सुद्धा पिण्यास योग्य राहत नाही. पण वेकोलीच्या चुकीच्या धोरणामुळे गावाचं पुनर्वसन होत नाही. आमच्या सास्ती हे गाव आहे ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रदूषण आहे. लोक त्या ठिकाणी श्वास घेताना धूळ त्यांना अक्षरशः नाकातून घ्यावं लागते. पण अजूनही सास्ती गावाचं पुनर्वसन करण्यासाठी मात्र WCLनी पुढाकार घेतला नाही. अनेक त्या ठिकाणी नदीचे प्रवाह बदलवण्याचं काम केलं आणि वेकोली जेव्हा प्रवाह बदलवते, ओव्हरबर्डन टाकते, तर त्या ठिकाणी एक आर्टिफिशियल पूर सुद्धा परिस्थिती निर्माण होते. आणि दरवर्षी वेकोलीच्या चुकीमुळे आमच्या भागातल्या ज्या नदीचं डायव्हर्शन केलं, या डायव्हर्शनमुळे त्या ठिकाणी अनेक ठिकाणी पावसाळ्यामध्ये पाणी येते आणि मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं पीक त्या ठिकाणी पाण्यामध्ये नष्ट होते. असं चारही बाजूने विविध उद्योगाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आमच्या मतदारसंघातील जनतेवर त्या ठिकाणी मोठा त्रास या कंपन्याच्या माध्यमातून होत आहे. कोलगाव नावाचं गाव आहे, जे गाव नेहमी थोडा जरी पाऊस आला एक त्याचं बेटामध्ये रूपांतर होते. त्या गावातला माणूस पावसामध्ये जोपर्यंत पाणी उतरत नाही 8-8 दिवस हा स्वतःच्या घरून दुसऱ्या गावाला जाऊ शकत नाही. अशी परिस्थिती वेकोलीच्या माध्यमातून निर्माण झाली आहे. माझ्या मतदारसंघामध्ये सिमेंट कंपन्या मोठ्या प्रमाणामध्ये, अंबुजा सिमेंट कंपनी जे उपरवाईला आहे, त्या कंपनीमुळे उपरवाई, भेंडवी, मंगी, कुकुडसा, थुटरा या गावातील जे शेतकरी आहे ते त्रस्त झाले. मोठ्या प्रमाणामध्ये धुळीमुळे शेतीचं नुकसान होत आहे. लोक त्यांना वारंवार मागणी करतात. परंतु मी आपल्याला सांगतो, किसन मुसरे नावाची व्यक्ती आहे, एक उदाहरण आपल्याला सांगतो की त्या व्यक्तीला 2017 पासून अंबुजा कंपनीने अजूनही पिकाची नुकसान भरपाई दिली नाही. असे अनेक उदाहरणं आहे. पण मी या ठिकाणी सभागृहामध्ये उदाहरणार्थ नाव सांगितलं. एक गडचांदूर आमचं एक शहर आहे, ज्या शहराची लोकसंख्या 50,000 आहे. त्या शहराला लागून माणिकगड नावाचा सिमेंट उद्योग आहे. तो सिमेंट उद्योग अगदी गावामध्ये आहे आणि त्या सिमेंट उद्योगाच्या धुळीचा त्रास हा पूर्ण गडचांदूर वासियांना भोगावा लागत आहे. आणि अनेकदा गडचांदूर वासीय जनतेने अनेकदा मोर्चे काढले, परंतु त्या ठिकाणी प्रदूषण मात्र अजूनही त्या ठिकाणी कमी केलं नाही. अल्ट्राटेक नावाची सिमेंट कंपनी जी आवाडपूरला आहे, त्या आवाडपूर भागामध्ये आवाडपूर असेल, त्या ठिकाणी नोकारी असेल, पालगाव, बाखर्डी, तळोदी या भागामधील संपूर्ण शेती खराब झाली. आणि त्या ठिकाणी आवाडपूरच्या बाजूला 2 किलोमीटरवर पालगाव नावाचं गाव आहे. त्या पालगाववरून त्यांची माइन्स नोकारी लागून आहे. पण अजूनही त्या गावाला जायसाठी साधा रस्ता सुद्धा अल्ट्राटेक प्रशासनाने बनवून दिला नाही. म्हणजे एकीकडे आमच्या जमिनी घ्यायच्या, आमच्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी जमिनीपासून वंचित ठेवायचं आणि जी काही शेती असते ती सुद्धा शेती प्रदूषणामुळे पूर्णपणे खराब करण्याचं काम या ठिकाणी कंपनी व्यवस्थापनाच्या माध्यमातून सुरू आहे. आमच्या भागामध्ये दालमिया सिमेंट कंपनी नावाची कंपनी आहे, ज्या ठिकाणी नारंडा आणि त्या ठिकाणी पिपरी या दोन्ही गावातील शेतकऱ्यांना माननीय सदस्य, आपण प्रश्न जर विचारला तर बरोबर. काय म्हणतात भाषण करण्यापेक्षा प्रश्न विचारा. मी प्रश्नच मांडत आहोत साहेब. आधी मी तुम्हाला त्या प्रदूषणाची धाकता सांगत आहोत. शेवटी गाडीमध्ये आम्ही PUC काढतो, पण मनुष्याचं शरीर मात्र प्रदूषणामुळे खराब होत आहे. यासाठी आम्हाला उपाययोजना करायची आहे. आणि म्हणून या सर्व धाकतेमुळे आमच्या भागामध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झालाय, आमच्या भागामध्ये शेतीचा प्रश्न निर्माण झालाय, आमच्या भागामध्ये त्या ठिकाणी साऊंड पोल्युशनच्या माध्यमातून अनेक आजार होत आहे, त्या ठिकाणी आमचं मृदा प्रदूषण होत आहे. आणि या साऱ्या प्रदूषणाबद्दल निर्माण करणारे ह्या सारे जे उद्योग आहे, या उद्योगांनी मात्र अजूनपर्यंत कोणतेही पावलं उचलले नाही. माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की माझ्या भागात जे उद्योग प्रदूषण करत आहे आणि या प्रदूषणाची धाकता मी आपल्या समोर मांडले, तर या कंपन्यांनी आमच्या शेतकऱ्यांना चांगलं वातावरण निर्माण करून दिलं पाहिजे. प्रदूषणापासून आमच्या शेतीला मुक्ती करण्यासाठी ते काय उपाययोजना करणार आहे, जलप्रदूषण रोखण्यासाठी कंपनी काय उपाययोजना करणार आहे, मृदा प्रदूषण रोखण्यासाठी कंपनी काय उपाययोजना करणार आहे आणि ध्वनी प्रदूषण थांबवण्यासाठी कंपनी काय उपाययोजना करणार आहे. आणि जो काय आतापर्यंत आमच्या शेतकऱ्याला नुकसान झालं आहे ती नुकसान भरपाई हे शेतकरी या कंपन्या कधीपर्यंत देणार आहे, हे स्पेसिफिक प्रश्न मी आपल्या माध्यमातून सरकारसमोर सादर करतो.
सन्माननीय सदस्य भाऊ हा एकत्रित घ्यायचं भाऊ. महाराष्ट्र विधानसभा दिवसभराच्या कामकाजाची कार्यक्रम पत्रिका आमच्याकडे आहे आणि कार्यक्रम पत्रिकेनुसार आपण आज कार्यक्रम घेतोय. सदस्य नवीन आहेत त्यामुळे त्यांना बोलायला पाहिजे, त्यामुळे अर्थसंकल्पावरती भरपूर वेळ आपण बोलायला द्या. सभागृह आपण 1-1, 2-2 वाजेपर्यंत चालवलेलं आहे, त्यामुळे सगळ्यांची तयारी आहे, आमची काही हरकत नाही. फक्त अर्धा तास चर्चा जी आहे 94 अन्वये ती पण आज कामकाज तुम्ही घेणार आहात, कारण अनेक सदस्य बसलेत. आज आमच्याकडे नवनिर्वाचित सदस्य अरुण खान यांची आहे, अर्धा तास चालू अर्धा चालू आहे. पण आता असं आहे की यांना मंत्री नाही म्हणून होणार नाही. असं आहे की दिवसभर म्हणजे 11 वाजल्यापासून माणूस बसलाय, मंत्र्यांची पण जबाबदारी आहे ना. सन्माननीय सदस्यांनी जो मुद्दा मांडला तो गंभीर आहे की अर्धा तास चर्चा जेव्हा लागते आणि स्वतः सदस्य महोदय बसले आहे, मग एवढा तर शिष्टाचार असला पाहिजे की संबंधित मंत्री येणार नसेल, तब्येत खराब झाली आहे किंवा अजून महत्वाचं काम आहे तर सन्माननीय सदस्यांना माहिती तर दिली पाहिजे. एवढी तर शिष्टाचार ठेवले पाहिजे ना की सन्माननीय सदस्य जर अर्धा ताससाठी बसले आहे तर त्यांना माहिती आहे. आम्ही तर 1 वाजेपर्यंत बसायला तयार आहोत, रात्री 2 वाजेपर्यंत बसायला तयार आहोत, पण तेवढा शिष्टाचार ठेवला पाहिजे. उदय सामंत. अध्यक्ष महाराज, आपण अर्धा तास चर्चा याचं एकत्रित करायला सांगितलं आहे. उत्तर एकत्रित देणार आहे ना पंकजाताई? नाही, निरोप पाठव. ठीक आहे, चिठ्ठी पाठवून दे. असेल तर त्यांना इच्छा असेल तर मी उत्तर देतो, अगर त्यांना काय पाहिजे असेल तर. जेटीचा विषय आहे, नगर विकास आणि बंदरे असतील तर नाही आहे. तुम्ही जेटी बोललात. अध्यक्ष महाराज, चंद्रपूर येथील महाउष्णिक विद्युत केंद्र प्रकल्पातून निघणाऱ्या धुळीमुळे होणारं प्रदूषण व डब्ल्यूसीएलच्या प्रदूषणाच्या संदर्भात अध्यक्ष महाराज मी तारांकित प्रश्न विचारला होता. कामकाज त्या दिवशी झालं नाही आणि म्हणून अर्धा तास चर्चा या निमित्ताने मी टाकली आहे. सन्माननीय मंत्री महोदय तशाही सक्रिय आहे, अतिशय उत्तम अनुभवी मंत्री आहे, त्यामुळे स्पेसिफिक उत्तर यामध्ये अपेक्षित आहे. माझ्या अगोदर सन्माननीय सदस्य देवरावजींनी विस्तृत माहिती आपल्याला दिली, त्यामुळे विस्तृत माहितीवर मी जाणार नाही. पण साधारणतः भारतीय संस्कृतीमध्ये जगा आणि जगू द्या. पण या प्रदूषणामध्ये